अध्यक्ष महोदय, मी आता जे मंत्री महोदयांचा उत्तर पाहिलं त्याच्यामध्ये लिहिलं आहे की हा प्रस्ताव शासनाच्या विचारधान आहे, म्हणून माझा हा प्रश्न आहे की शासन प्रस्ताव मंजुरी ह्या स्कीमला देणार का, ह्याच्यामध्ये काय चेंजेस करणार का, आणि जर असं असेल तर त्याचा टाइमलाईन काय आहे आणि कधीपर्यंत ही स्कीम परत सुरू करण्यात येईल? धन्यवाद. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी नमिता मुंदडे त्यांनी विचारलेला प्रश्न अतिशय हा महत्त्वाचा आहे. महिलांच्या दृष्टीने विशेष करून ग्रामीण भागातील महिला आहेत, आमच्या 11 ते 19 वयोगटातील शाळकरी मुली आहेत, यांच्या संदर्भातला हा प्रश्न आहे. आपल्याला कल्पना असेल, आपण उमेदच्या माध्यमातून आपण 2018 मध्ये हा निर्णय झालेला होता आणि 11 ते 19 वयोगटातील मुली आणि बचत गटातील महिला यांना सॅनिटरी नॅपकिन हा अतिशय अल्पदरात कमी किमतीत मिळावा आणि तो सहज उपलब्ध व्हावा यासाठी एक योजना तत्कालीन मंत्री माननीय पंकजाताई मुंडे यांनी त्या सरकारच्या काळामध्ये ही योजना आलेली होती. आणि त्यावेळेला या योजनेचं मध्ये जवळपास 19 लक्ष मुली, शाळकरी मुली, विद्यार्थिनी आमच्या आणि 29 लाख बचत गटाच्या महिला यांनी या योजनेचा लाभ त्यावेळेला घेतला होता. आणि 5 रुपयामध्ये त्यावेळेला आपण शाळकरी मुलींना एक ॲप दिलेलं होतं, कार्ड दिलेलं होतं, त्या माध्यमातून त्या खरेदी करायच्या. एका पॅडची किंमत 8 पॅडचं एक ते बॉक्स असायचा आणि त्याच्यामध्ये 5 रुपये किंमत त्याची होती. आणि बचत गटाच्या महिलांसाठी आपण त्याला काहीतरी 24 रुपये अशी किंमत त्या ठिकाणी लावलेली होती. म्हणजे अतिशय बाहेर मार्केटला 38 रुपये किंमत असताना त्यामध्ये 12-14 रुपयाची बचतही व्हायची आणि मुलींना आपण 5 रुपयामध्ये हे एक पॅड त्या ठिकाणी देत होतो आणि चांगला प्रतिसाद या योजनेला त्या ठिकाणी लाभलेला होता. खरं आहे, आता पुन्हा ही योजना म्हणजे तिची मुदत 22 पर्यंतच होती, ती आता संपलेली आहे. राज्यामध्ये कुठेही योजना सुरू नाही आहे आणि म्हणून नव्याने ही योजना आणावी या संदर्भामध्ये खरं म्हणजे मग जनजागृती झाली पाहिजे. या संदर्भामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात मुलींमध्ये, ग्रामीण भागातल्या, नंतर अडचणी निर्माण होतात, आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात आणि म्हणून हे अतिशय आवश्यक अशी बाब आहे आणि म्हणून अतिशय कमी किमतीमध्ये आणि म्हणून सरकार या बाबतीमध्ये सकारात्मक आहे, विचार करत आहे. आम्ही यावेळेला कालच आपण बघितलं असेल, आपलं ज्यावेळेला बजेट मांडलं गेलं, सांगितलं गेलं, त्याच्यामध्ये 100 कोटी रुपये आपण या योजनेसाठी आपण त्याच्यावर तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे. आणि एक 8-15 दिवसामध्येच सगळं अंतिम स्वरूप प्रारूप आम्ही तयार करून ही योजना राज्यामध्ये पुन्हा सुरू करतो. आणि आमचा विचार आहे की विद्यार्थिनीसाठी तर 1 रुपयामध्ये, 5 रुपये नको, 1 रुपयामध्ये, आणि महिला बचत गटांना मग काय किंमत लावता येईल, काय नाही कमी करता येईल, त्या संदर्भामध्ये कमीत कमी किमतीमध्ये हे पॅड पुरवण्याच्या दृष्टीने सरकार अतिशय सकारात्मक विचार करत आहे. उत्तर सकारात्मक दिले त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देते. परंतु सन्माननीय मंत्री महोदय, ज्यावेळी ही अस्मिता योजना केली होती तेव्हा आम्ही महिला आमदारांनी मिळून याच्यावरती खूप अभ्यास करून पंकजाताईंनी आम्ही सर्वांनी मिळून सर्व महिला एकत्र येऊन या योजनेचा शुभारंभ केला होता. खरं तर ही दुर्दैवाने योजना का बंद केली हे मला कळलं नाही. पहिलं त्याचं कारण मला पाहिजे की योजना बंद करण्यामागचं कारण काय, एक प्रश्न. कारण मला माहिती आहे की ह्याच्यामध्ये 2-3 गोष्टीचा उद्देश होता. एक तर महिलांची हेल्थ, हायजीन, मोठ्या प्रमाणात सर्वायकल कॅन्सर होतं त्यासाठी उपाययोजना म्हणून हे बघितलं होतं. गरीब कुटुंबामधल्या जे मुलगी असतील किंवा महिला असतील त्यांना कमी किमतीमध्ये म्हणजे 5 रुपयामध्ये 8 नॅपकिन त्या ठिकाणी देण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला होता. आणि त्याचबरोबर महिलांना उद्योजक पण करता आलं पाहिजे आणि त्यांच्या आपण बचत गट निर्माण करतो आणि सातत्याने बोलतो की त्यांना काहीतरी काम दिलं गेलं पाहिजे. आज मार्केटमध्ये गेलं तर स्टे फ्री असेल किंवा विस्पर असेल त्याची जी किंमत आहे त्याच्यावरती बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यापेक्षा महिला बचत गटांच्या माध्यमातून हे तयार केलेला रोजगार, त्यांना एक निर्मिती, त्याचबरोबर ती वापरत पण यावी अशी आपली अपेक्षा होती. मला पाहिजे की हा आपण योजना बंद का केली आणि जी तुम्ही नव्याने प्रस्थापित योजना करताय त्याच्यामध्ये जुन्या आणि नव्या योजनेमधला काही फरक तुम्ही काय फाइंड आउट केलाय की याच्यामुळे या योजनेमध्ये तुम्हाला असं वाटलं की बदलाव केला गेला पाहिजे. कारण आम्ही त्यावेळी अभ्यास करून बनवली होती. तुम्हाला आता काय त्याच्यामध्ये बदल जाणवले किंवा काय तुम्हाला गोष्टी जाणवल्या त्या मला या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नाच्या माध्यमातून पाहिजे. आणि तुम्ही अपेक्षित उत्तर दिलं की लवकर सुरू करणार आहे, शाळकरी मुलींना 1 रुपयामध्ये. आता खरं ग्रामीण विकासचा प्रश्न असल्यामुळे ग्रामीण प्रभागाबद्दल बोलावं लागतं, पण शहरी भागामध्ये सुद्धा हा खूप मोठा प्रश्न आहे. त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती राहील की हा प्रश्न शहरी भागात सुद्धा यावा. सार्वजनिक शौचालय अध्यक्ष महोदय आपल्याकडे खूप असतात, तिथे खूप अवस्था खराब आहे. तुम्हाला आता इथे मांडण्याची जागा नाही, पण तुम्हाला माहिती आहे मॅक्झिमम
मॅक्झिमम शौचालयामध्ये मशीन नसतं, वेल्डिंग मशीन नसतं, डिस्पोजल मशीन नसतं. त्यामुळे माझी एक विनंती राहील की हा प्रश्न फक्त ग्रामीण पुरता मर्यादित तरी असला तरी शहरी भागामध्ये आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये झोपडपट्टीमध्ये शौचालय, त्या ठिकाणी ह्या मशीनचा वापर करून नॅपकिन उपलब्ध करून द्यावे आणि त्याचे डिस्पोजेबल करण्याची सुद्धा व्यवस्थापन करावी. कारण शौचालय सातत्याने तुम्हाला माहिती आहे अध्यक्ष महोदय विविध कारणामुळे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, वर्षाताईंनी प्रश्न होते अतिशय महत्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे की या संदर्भामध्ये शहरी भागातल्या मुलींना, आमच्या शाळकरी मुलींना सुद्धा हे उपलब्ध करून देण्यात यावे, साठी नॅपकिन उपलब्ध करून देण्यात यावे. अतिशय महत्त्वाचा त्याचाही विचार आपण माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय याच्याशी बसून आपण तोही त्या ठिकाणी निश्चित करू. परंतु या योजनेच्या बाबतीमध्ये मी आपल्याला सांगेल की सहज हे कसे उपलब्ध करून देता येईल, कारण याच्यामधला महत्वाचा विषय हा ते सहज उपलब्ध करून देता आला पाहिजे. अन्यथा मग ते किचकट पद्धत जर आपणवली तर ग्रामीण भागातील महिलांना ती जमत नाही, मुलींना थोडीशी अडचण येते आणि म्हणून सहजासहजी ते लगेच कसे उपलब्ध होतील, त्या संदर्भामध्ये बायोमेट्रिक पद्धत आपल्याला अवलंबता येईल का, काय आपल्याला सोयीचा अधिक काय करता येईल त्या संदर्भामध्ये आम्ही त्याचा विचार करतो आहोत. आणि त्यापेक्षा अधिक की हा किंमत त्याची काय असेल, पूर्वी 5 रुपये किंमत होती, आता किती ठेवायची, आम्ही अजून कमी करण्याच्या विचारामध्ये त्या ठिकाणी आहोत. आणि म्हणून मग शाळकरी मुली असतील, बचत गटाच्या आमच्या भगिनी असतील, महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही या संदर्भामध्ये अतिशय गांभीर्याने विचार करतो. पण या पुढे जाऊन मी असं सांगेल की या संदर्भामध्ये आपण सगळ्या भगिनी या ठिकाणी आहेत, महिला प्रतिनिधी या ठिकाणी आहेत, आपली काही मतं असतील तर आपण ती त्या ठिकाणी सांगायचं. आपल्या काही कल्पना असतील या संदर्भातल्या की सगळी प्रक्रिया सुलभ कशी होईल, या संदर्भामध्ये उपलब्धता सुलभ कशी होईल, त्या संदर्भामध्ये जर आपण एकदा बैठक जरी केली आपण सगळे मिळून, आमचे सेक्रेटरी आहेत, आपण आहात, ते या दिवसातच करू. आपण एक 2-3-4 दिवसामध्ये किंवा पुढच्या आठवड्यामध्ये या संदर्भामध्ये एक बैठक करून आपल्या मनामध्ये काय कल्पना आहेत, आपल्याला काही सुचवायचं आहे का, अधिक सुकर ही प्रक्रिया कशी करता येईल, या संदर्भात निश्चित आपण सकारात्मक विचार करू आणि सगळं ठरवून मग पुढच्या आठवड्यामध्ये 15 दिवसात आपण त्याचं टेंडर करूया. त्याच्यावर आता आपण कालच्याच बजेटमध्ये प्रोव्हिजन केलेली 100 कोटी रुपयाची, आम्ही 250-300 कोटी रुपयापर्यंत हा सगळा प्रोजेक्ट तयार केलेला आहे, प्लॅन तयार केलेला आहे आणि मला वाटतं यातून एक चांगला निर्णय आपण त्या ठिकाणी करू. भारतीताई. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाचा प्रश्न या ठिकाणी लागलेला आहे. खरं तर हा खूप साईडलाईन केलेला विषय आहे. 50% महिलांची संख्या आपण बघितली आणि मेन्स्ट्रुअल हायजीन हा विषय, आपल्या देशामध्ये 60 करोड महिला आहेत आणि त्यापैकी 35.5 करोड महिलांना मासिक पाळी येते. आणि याचं मेन्स्ट्रुअल हायजीन नीट ठेवण्यासाठी आपल्याला सॅनिटरी पॅड का आपण देऊ इच्छितो, तर आपण तिला सर्व्हिकल कॅन्सर होऊ नये किंवा कुठलेही रोग होऊ नयेत म्हणून ह्या पद्धतीचा आपण काम करायचा विचार करतो. ही अतिशय चांगली योजना त्यावेळेला आणली होती. आता ती बंद झाली, ती का झाली याबद्दल मंत्री महोदय बोलतायत. पण माझा बेसिक प्रश्न असा आहे की आधी मोदीजींनी तर ही जेनरिक मेडिकल स्टोअर मध्ये 1 रुपयाला एक ऑलरेडी सॅनिटरी पॅडची व्यवस्था केलेली आहे गिरीश भाऊ. आता प्रश्न असा आहे की 5 रुपयामध्ये 8 पॅड देत आहात तुम्ही, त्या मुलींकडे 5 रुपये सुद्धा नसतात. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की 5 रुपयामध्ये 8 हा विषय न करता तुम्ही ते शाळेतल्या ज्या जिल्हा परिषदच्या मुली आहेत, आजकाल CSR फंड असतो, अनेक गोष्टी असतात, तुम्ही जर त्यांना फ्री ऑफ कॉस्ट दिलीत तर मला वाटतं ना 1 रुपयात देणार म्हणून. त्यांनी सांगितलं 1 रुपयात देणार, आपण रिपीट करतोय मी तुम्हाला. फक्त त्यांचाच विषय नाहीये अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हा सगळ्याच महिलांचा विषय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील. त्यामुळे माझा प्रश्न असा आहे की अन्न व नागरी पुरवठा मंत्र्यांना सुद्धा सोबत घेऊन रेशनच्या दुकानावरती तुम्ही सॅनिटरी पॅड उपलब्ध करून देणार का. आणि दुसरी गोष्ट, हे फ्री ऑफ कॉस्ट देण्यासाठी आपण जे पॅड निवडतो म्हणजे आणले पॅड, बनवले आणि दिले असं नसतं. पॅडची पण एक क्वालिटी असते आणि पॅड कुठल्या पद्धतीचे आहेत, किती तासासाठी उपयोगाचे असतात याचा सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे. आपल्या इथे 23% मुली ड्रॉपआउट होतात अध्यक्ष महोदय. प्रश्न संपायचं 10 मिनिटं झाली. माझा प्रश्न त्यांना एवढाच आहे की आपण अन्न व नागरी पुरवठा मंत्र्यांना सोबत घेऊन जी मीटिंग लावणार आहेत त्याच्यामध्ये सॅनिटरी पॅड हे रेशनच्या दुकानातनं वितरित करण्यासंदर्भात निर्णय घेणार का. आणि दुसरा विषय आहे की चांगल्या क्वालिटीचे पॅड बनवण्यासाठी बचत गटांना प्रशिक्षण देऊन त्या पद्धतीने फ्री ऑफ कॉस्ट देणार का. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ताईंनी दिलेल्या सूचनेचा सकारात्मक आपण विचार करू. ठीक आहे. मुश्रीफ साहेब. अध्यक्ष महोदय, महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये इथं एक महिला माजी नाही आता सध्या असलेल्या उपजिल्हाधिकारी आहेत, त्यांनी मला आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा यांना एक चांगलं प्रेझेंटेशन दाखवलं होतं, ज्याचा उल्लेख सन्मान्य सदस्य लवेकर ताईंनी केला. की ती अशी होती की
विशेषतः महिलांचे या मासिक पाळीबद्दलचे गरीब समाजामध्ये याची जनजागृती न झाल्यामुळे सगळे रोग हे बरेचसेच यामुळे होतात. आणि अनेक महिलांना म्हणजे आदिवासी महिला असतील, गरीब असतील, यांना कशा पद्धतीनं ते वापरावं आणि कशा पद्धतीनं ते हे करावं याची माहिती नसल्यामुळं फार मोठे गंभीर आजार यामुळे उद्भवतात. आणि म्हणून आम्ही ज्याचा उल्लेख त्यांनी केला, आपण अन्न नागरी पुरवठा मंत्र्यांच्यावर बैठक घेतली आणि धान्य दुकानामधून मोफत आपण 500 कोटी रुपये खर्च करून अशा महिलांना आपण सॅनिटरी पॅड देण्याचा निर्णय घेतलेला होता. तो पुन्हा एकदा आपण तो घ्याल का? मला वाटतं सन्मान्य सदस्य मुश्रीफ साहेब प्रश्नोत्तरानंतर. मोफत निर्णय घेण्यात मला की कुठे मागच्या आपल्या इतिहासामध्ये असा निर्णय कुठे दिसला नाही की मोफत घ्यावा, 500 कोटी रुपये खर्च करावे असा कुठलाही निर्णय आपण घेतल्याचं मला इथे आता कोणी अधिकाऱ्यांनी सांगितलं नाही, मलाही दिसत नाही सगळ्या याच्यामध्ये. पण निश्चित या संदर्भामध्ये मी सांगितलं की सकारात्मक निर्णय करू, कारण आपण हा प्रश्न अतिशय महत्वाचा आहे. पुढे इतर रोगराई झाल्यावर मग त्याच्यामधून अनेक प्रश्न निर्माण झाल्यावर त्याच्यावर हजारो कोटी रुपये आपण पुढे दवाखान्याच्या माध्यमातून खर्च करतो, मेडिकलच्या माध्यमातून खर्च करतो. पण तो ग्रामीण भागातल्या महिला आहेत, आमच्या भगिनी आहेत, आमच्या मुली आहेत, आदिवासी भागातल्या विशेष करून दुर्गम भागातल्या आहेत, यांच्यामध्ये खरं या संदर्भामध्ये जनजागृती झाली पाहिजे आणि आरोग्याच्या दृष्टीने काळजी घेण्याच्या दृष्टीने त्यांच्यामध्ये ही जागृती होऊन हे पॅड न वापरल्यामुळे किंवा मग अनेक वेगवेगळे प्रकार त्या ठिकाणी केले जातात, त्यातून सर्व्हिकल कॅन्सर वगैरे सारखे अनेक प्रकार त्या ठिकाणी होत असतात. ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये 200-500 कोटी रुपये गेले तरी चालतील. पण या संदर्भात आमच्या भगिनी आहेत, आमच्या 11 ते 19 वयोगटातील मुली आहेत आमच्या, त्यांना या ठिकाणी या सगळ्या आजारापासून वाचवायचं असेल तर आपल्याला अतिशय हा निर्णय घेणं आवश्यक आहे. त्या संदर्भामध्ये निश्चित आपण सकारात्मक निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आलेले आहेत, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, त्यांच्याशी चर्चा करून आपण करू. खोडकेताई. अध्यक्ष महोदय, 1 मिनिट ताई. फायनान्सला पाठवलेली होती राजेश कुमार यांच्याशी चर्चा करा, नक्की त्याला माहिती आहे योजना. ठीक आहे ताई बोला. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला या ठिकाणी विनंती करायची आहे की ही सॅनिटरी पॅड देणारी जी की योजना होती ही त्या काळात चालू केली, म्हणजे जवळपास 22 पर्यंत चालू होती. गेले 3 महिन्यापासून ही बंद आहे. आणि यामध्ये खऱ्या अर्थानं म्हणजे ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागात, कारण शहरी भागामध्ये ग्रामीण भागातल्या मुली शिकायला येतात आणि त्यांना सुद्धा ही अडचण जाते. आणि आज आरोग्याचे एवढे प्रश्न निर्माण झाले आहे की कॅन्सरसारखे आरोग्याचे म्हणजे कॅन्सरसारखे प्रमाण खूप वाढलेलं आहे. आणि कशामुळे होतं ह्याचं सुद्धा निदान या ठिकाणी महिलांमध्ये जे प्रमाण वाढलं हे याच्यामुळे वाढलेलं आहे. मुळे आरोग्याच्या दृष्टीने होणं, कालचं बजेट झालेलं आहे, आपण या ठिकाणी सांगितलं की त्याच्यामध्ये आम्ही किंमत कमी करणार आहे, कसं द्यायचं याचं आमचं नियोजन आहे. पण 3 महिने होऊन गेलं, अजून काही त्याच्यामध्ये झालं नाही. तुम्ही म्हटलं 1 आठवड्याच्या आत आम्ही या ठिकाणी निविदा काढणार आहे. मला या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून या ठिकाणी मंत्री महोदयांना विनंती माहिती मागायची आहे की 1 महिन्याच्या आत ही आपण योजना चालू करणार का? अध्यक्ष महोदय, निश्चित 1 महिन्याच्या आतच जवळपास अंतिम टप्प्यामध्ये सगळी आता आपण ही योजना आणलेली आहे. पण आता फक्त आपल्याला याची व्याप्ती किती वाढवायची, म्हणजे आता जसं सांगितलं की आपण रेशन दुकानावर द्या, कोणी सांगितलं की फुकट द्या, कोणी म्हणजे या संदर्भामध्ये चर्चा करून या पुढच्या आठवड्यामध्ये आपण एक 5-7 दिवसामध्ये सगळ्यांची बैठक करून चर्चा करून या संदर्भामध्ये आपण निर्णय करू आणि महिनाभराच्या आतमध्ये या संदर्भातलं टेंडर आपण काढून 1 ते 1.5 महिन्यामध्ये आपण पुरवठा करायला या संदर्भामध्ये सुरुवात करू. चला, मला वाटतं सगळी उत्तरं मिळाले. टोपे साहेब. अध्यक्ष महोदय, सन्मान्य मंत्री महोदय, आपण वैद्यकीय शिक्षण मंत्री सुद्धा आहात आणि हाही प्रश्नाचं आपण उत्तर या ठिकाणी देत आहेत. मला अध्यक्ष महोदय, मला सगळ्या महिला भगिनींनी आणि सगळ्यांनी जे सांगितलं की सर्वायकल कॅन्सर हा खऱ्या अर्थाने मिनिस्ट्रियल हायजीन न ठेवल्यामुळे होऊ शकतो आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय सर्वायकल कॅन्सरसाठी आपण जर का विकसित देशांमध्ये जर बघितलं, अमेरिका आणि युरोपियन खंडामध्ये सगळीकडे प्युबर्टी एजच्या अगोदर अध्यक्ष महोदय मुलींना त्या ठिकाणी एक वॅक्सिन दिलं जातं की ज्यामुळे पूर्ण लाईफलॉंग पिरियडमध्ये कधी सर्वायकल कॅन्सर होऊ शकत नाही. आणि अध्यक्ष महोदय हा एक अत्यंत मॅन्डेटरी विषय झालेला आहे विकसित देशामध्ये. आपल्या राज्यामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय हेल्थ हा सगळ्यात महत्वाचा विषय. त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं जरी थोडंसं ते महाग वगैरे असेल तरी त्याला काही सबसिडाइज प्राइस मध्ये आपल्याला करता येईल का किंवा शासन 50% सबसिडी देईल का, अशा सगळ्या कारणांनी अध्यक्ष महोदय या बाबतीतली एक योजना माननीय मंत्री महोदय आणतील का? सन्मान्य सदस्य राजेशजी टोपे यांनी जी सूचना केली आहे अतिशय योग्य सूचना आहे. या संदर्भामध्ये निश्चित माहिती घेऊ. आता तुम्ही तुमच्याकडे माहिती असेल जास्त आपण त्या ठिकाणी घेऊ, बसू आपण आणि त्या ठिकाणी सकारात्मक निर्णय या बाबतीमध्ये घेऊ. शेवटचा प्रश्न यामिनी जाधव.
ऍक्च्युली सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीला मी या विषयावर आवाज उठवला होता, पत्रव्यवहार केला होता आणि इथे कन्फ्युजन हे झालेलं आहे की पेपरात ही बातमी छापून आली होती, ग्रामीण ठिकाणच्या 50 लाख महिलांना 1 रुपयामध्ये 10 सॅनिटरी नॅपकिन दिले जातील. नेमकं कन्फ्युजन आहे की 5 रुपयात 8 की 1 रुपयात 10 ते होणं क्लिअर गरजेचं. आणि दुसरी गोष्ट, सन्माननीय सदस्यांनी ज्या लसीबद्दल सांगितलं ती लस दिलीच गेली पाहिजे, पण त्याला एक पिरियड म्हणजे वयाचं लिमिट आहे आणि त्या वयाच्या लिमिट नंतर होणाऱ्या महिलांच्या साठी आणि ते ग्रामीण ठिकाणी नव्हे तर शहरी ठिकाणी सुद्धा बिलो पॉवर्टी लेवलच्या महिला अतिशय मोठ्या प्रमाणात आहेत. आणि रेशनिंगवर जे मी मागणी केलेली आहे, तर जर रेशनिंगवर झालं तर त्याची सुसूत्रता जास्त येण्याची संभाव्यता ती किती दिवसात होईल? कारण गेल्या सरकारमध्ये झालं, पेपरामध्ये डिक्लेअर झालं, मीडियामध्ये आपण दिलं, मग ते होणार कधी हा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य यामिनीताईंनी विचारलेला प्रश्न हा खरं त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये कन्फ्युजन काहीच नाही. हा 5 रुपयामध्ये आपण पूर्वी द्यायचो, म्हणजे ज्या वेळेला आपण योजना सुरू केली 18 मध्ये ते 22 पर्यंत 5 रुपये किंमत त्यावेळेला होती. आता मी म्हटलं की या ठिकाणी आता आपण जी योजना आणतो आहोत त्याच्यामध्ये आम्ही 1 रुपयामध्ये देण्याचा आमचा विचार आहे. म्हणजे पूर्वी 5 रुपये होते, आता आम्ही 1 रुपयामध्ये त्या ठिकाणी देणार आहोत, हा त्या संदर्भातला विचार आहे. आणि ताईंनी जर सांगितलं की लसीकरणाच्या बाबतीमध्ये सन्मान्य सदस्यांनी त्या बाबतीत उल्लेख केला जात आहे, निश्चित या बाबतीमध्ये आपण सकारात्मक निर्णय करू. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 56,948. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 56,948. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे की प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत केलेल्या कामांची कंत्राटदारांकडून वस्तू व सेवा कराची रक्कम कपात न केल्याबद्दल सन 2020 आणि 2021 या आर्थिक वर्षातील 29 जिल्ह्यातील कामांची बिले जीएसटी कपात न करता दिली गेल्यामुळे कॅगने याच्याबद्दल कार्यकारी अभियंता यांच्यावर गंभीर ताशेरे ओढले. अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे की त्यांनी अतिरिक्त दिलेली बिले संबंधितांकडून वसूल करण्याची शिफारस केली आहे असं उत्तरात म्हटलंय आणि हे पण म्हटलंय की हे अंशतः खरं आहे. आता अंशतः खरं आहे म्हणजे खरं आहे ते किती प्रमाणात खरं आहे? आणि सदरील अतिरिक्त अदा केलेली जीएसटीची रक्कम अध्यक्ष महोदय 28,63,00,000 कंत्राटदाराकडून वसूल करण्यात आली आहे का? प्रश्न क्रमांक 2 असा आहे की वस्तू व सेवा कर अधिनियम दिनांक 1 जुलै 2017 च्या व वित्त विभागाच्या 2017-18च्या मार्गदर्शक सूचनांची अंमलबजावणी न केल्यामुळे या प्रकरणी संबंधित कार्यकारी अभियंत्यांवर कोणती कारवाई करणार? उत्तर क्रमांक 3 मध्ये असं म्हटलंय की आम्ही असे निर्देश दिले आहेत. कॅगच्या सन 20 आणि 21च्या अहवालामध्ये 34 पैकी 29 जिल्ह्यामध्ये हे निर्देश दिले गेले होते. उरलेल्या 5 जिल्ह्यामध्ये साधारणपणाने पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, सांगली आणि सातारा या 5 जिल्ह्यांच्या विभागामधून माहितीच उपलब्ध करून दिली नसल्याचं कॅगने म्हटलंय. हे खरं आहे का? आणि कॅगला कामांची माहिती उपलब्ध करून न दिल्याप्रकरणी संबंधित यंत्रणांवर सन्माननीय मंत्री महोदयांनी कोणती कारवाई केली याची माहिती या सभागृहाला देतील का? सन्माननीय अध्यक्ष महोदय, ज्या संदर्भाने आपण विचारलं 5 जिल्ह्यांवर काय कारवाई करणार, याच्यामध्ये खरं आहे की त्या ठिकाणी जवळपास या संदर्भामध्ये 5 जिल्ह्यांनी म्हणजे 34 जिल्ह्यांपैकी 29 जिल्ह्यामध्ये PMJSY, CMJSYच्या कामांची तपासणी एजंटने केलेली होती आणि त्यामध्ये 1243 कामांची तपासणी या संदर्भात संपूर्ण त्यांनी केली आणि यामध्ये काही त्रुटी आढळून आल्या. त्रुटी अशा आढळून आल्यात की जी 161 कामं प्रधानमंत्री ग्रामीण सडक योजनेची होती, 1082 कामं ही मुख्यमंत्री सडक योजनेच्या माध्यमातून होती आणि यात ही बिलं देताना काही पैसे जास्त 28-29 कोटी रुपये जास्त दिले गेले असं तक्रारीमध्ये म्हणणं होतं आणि हे एजंटच्या पॅराग्राफमध्ये त्या ठिकाणी आलं आणि खरं आहे. कारण त्यावेळेला काय झालं, या राज्यामध्ये 1 जुलै 2017ला एक जीएसटीची अंमलबजावणीला सुरुवात झाली आणि या जीएसटीची अंमलबजावणी सुरू झाली त्याच्या आधी काही कामाचे टेंडर झालेले होते, काही कामाच्या वर्क ऑर्डर झालेल्या होत्या, काही कामं सुरू झालेले होते आणि त्यानंतर 17 नंतर 1 जुलै 17 नंतर किंवा आता हे जे पेमेंट आहेत किंवा हे जे सगळे एस्टिमेट आहेत
हे कोणत्या रेटने घ्यायचे. मग आता पूर्वी जीएसटीच्या आधी या संदर्भामध्ये व्हॅट होता, एक्साईज होतं, त्याच्यामध्ये व्हॅल्यू रिटेन्शन होतं, व्हॅट रिटेन्शन होतं, असं मिळून 13.46% हे सगळे टॅक्स वसूल केले जात होते. पण व्हॅट आल्या आपला जीएसटी आल्यानंतर हे जवळपास 12% झाले. म्हणजे यातला फरक जो होता तो 1.46 1.46 हा इतका त्या ठिकाणी होता. आणि मग ही कामाची वर्क ऑर्डर झाले की कामं झाले, मग यामध्ये कन्फ्युजन असं झालं की आता काही ठिकाणी असं त्यावेळेला तात्काळ सुद्धा दिली होती की कामं थांबवा, पण या जिल्ह्यामध्ये काही कामं थांबली नाहीत. मग त्यांनी ती कामं करून टाकली, मग त्याची बिलही काढली गेली आणि नंतर मग त्याच्यामधला हा जो डिफरन्स राहिला 1.46चा हा कमी करावा ठेकेदारांकडून असं झालं, पण ठेकेदारांनी ती बिलं पूर्ण घेतली आणि म्हणून त्यांच्याकडे ही येणं बाकी दिसते आहे. त्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी कारवाई सुरू आहे. 5 जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी चौकशी झालेली नव्हती म्हणून 5 जिल्हे बाकी होते. त्या संदर्भामध्ये चौकशी त्या ठिकाणी सुरू आहे. मला असं वाटतं की 28 कोटी रुपये जवळपास ठेकेदारांकडे त्या बाबतीमधले येणे आहेत आणि म्हणून आम्ही असं या संदर्भामध्ये म्हटलं होतं की वसुलीबाबत प्रकरण न्याय म्हणजे कसं काय परिस्थितीमध्ये काय परिस्थिती निर्माण झाली, आधी कामं झाली होती का, आधी टेंडर झालं होतं, नंतर वर्क ऑर्डर कधी झाली आणि या संदर्भामध्ये खरंच चूक कोणाची आहे हे बघून त्यांच्याकडून ही वसूल केली जाईल. म्हणून प्रकरण निहाय याची सगळी माहिती घेण्याचं काम आम्ही सुरू केलेलं आहे आणि निश्चित यातून जी वसुली निघेल ती आपण ठेकेदाराकडून वसूल करू. थोरात साहेब. अध्यक्ष महोदय, पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या संदर्भातला हा प्रश्न आहे. थोडासा वेगळा प्रश्न आहे, परंतु त्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये मी अवगत करून देतोय आपल्याला का काय परिस्थिती आहे आणि त्यावर आपण काय कारवाई त्वरित करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, यामध्ये मला दिसते कसं, माझं उदाहरण म्हणून सांगतो तालुक्याचं की माझ्या चिंचोली गुरव नांदोल असा एक रस्ता मंजूर आहे, गुंजाळवाडी राजापूर चिकणी रस्ता मंजूर आहे, तिरंगा चौफुली नगरपालिका असा रस्ता मंजूर आहे, दरेवाडी, परंतु हे दरेवाडी कवठे मालका हे रस्ते मंजूर आहेत. याला प्रशासकीय मान्यता देऊन 2 महिने झाले, तांत्रिक मान्यता बाकी आहे. हे संगमेर तालुक्यातले हे रस्ते आहेत. हे आपल्या पंतप्रधान सडक योजनेतलेच, ग्राम सडक योजनेतले हेच रस्ते 2 महिन्यापूर्वी याला प्रशासकीय मान्यता झालेली आहे. अद्याप त्याला तांत्रिक मान्यता नाही. याला त्वरित तांत्रिक मान्यता दिली तर टेंडर निघतील, पावसाळ्याच्या अगोदर रस्ते पूर्ण होऊ शकतील. तर याबाबत त्वरित कारवाई आपण करणार का, एवढा साधा प्रश्न माझा आहे. प्रधानमंत्री सडक योजनेच्या बाबतीमध्ये निश्चित आपल्याला कोटा ठरवून दिलेला आहे. त्यातले कुठली गावं आहेत, कुठली त्यातली रस्ते आहेत, हे सगळं आपलं सगळा प्लॅन आपला तयार आहे. मला वाटतं आपण म्हणतात की त्याला मंजुरी झालेली आहे, फक्त तांत्रिक मंजुरीची आहे. निश्चित आपण सांगितलं मला, आपण चिठ्ठी लिहून पाठवा, वाटल्यास आपण त्या संदर्भामध्ये आजच्या निर्णय घेऊ. नारायणराव. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत गेल्या 2-2.5 वर्षापासून टप्पा 1 आणि टप्पा 2 मधले काही कामाचे वर्क ऑर्डर झाले, काही टेंडर घेऊन ठेवले आणि काही संबंधित ठेकेदारांनी काम अपूर्ण ठेवले. त्या संबंधित ठेकेदार कारवाई करणार का आणि त्याला टेंडर न भरून देण्यासाठी कारवाई करणार का? पहिला प्रश्न असा आहे की संबंधित ठेकेदारावर कारवाई करणार का? गेली 2.5 वर्ष झाली त्यांनी काम घेऊन ठेवलं पण अद्याप ते काम करीत नाही, त्यांच्यावर कारवाई करणार का? नंबर 1. दुसरा प्रश्न असा आहे, त्या संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकणार का? अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे हा प्रश्न जीएसटीच्या बाबतीत 28 कोटी रुपये वसुलीच्या बाबतीमधला या ठिकाणी आहे आणि सन्मान्य सदस्य वेगळा प्रश्न. पण निश्चित आपण आपली जो माहिती घेतली जाईल, आपण म्हणता 2-2 आणि आपण म्हणतात 2-2 वर्षापासून. पण मला असं वाटतं की या संदर्भामध्ये टाइम बाउंड कार्यक्रम आहे, याच्यावर मॉनिटरिंग कसं. अच्छा, ठीक आहे. तुमची सगळ्याची तुमच्या काळातल्या सगळ्या कामाची चौकशी आम्ही या ठिकाणी करू आणि कामं लवकरात लवकर कशी होतील आणि जे ठेकेदार यांनी काम केलं नाही त्याची चौकशी करू. जे मंत्री त्या काळात होते, ज्यांनी कामं दिले होते 2.5 वर्षामध्ये, ठीक आहे. नेमकं रेकॉर्डवर काय घ्यायचं? मुख्यमंत्री सडक योजना पहिला टप्पा हा त्यांच्याच काळातला आहे, आमच्या काळातला नाही.
त्याची चौकशी एक करू. असे जर 2.5-3 वर्षापासून कामं जर प्रलंबित असतील, कारण हा टाइम बाउंड कार्यक्रम आहे, हा PM-JSY म्हणजे वरतून सगळं मॉनिटरिंग आहे, सगळं ऑनलाईन सगळी त्याची सगळी तपासणी असते. त्यामुळे मला असं वाटतं की असं कुठे असेल तर निश्चित माझ्याकडे स्पेसिफिक तक्रार करावी, आपण लगेच त्याची चौकशी करू. अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये जीएसटीच्या रकमेचं समायोजन करण्याबाबत त्या ठिकाणी कारवाई करा असं सांगितलंय. अध्यक्ष महोदय, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई त्या ठिकाणी करण्यात आली नाही. ज्याला जबाबदार त्यांना त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, माझा या निमित्तानं दुसरा प्रश्न असा आहे की ही मोठी कामं आहेत, PM-JSY CM मोठी कामं आहेत, परंतु राज्यामध्ये अनेक कामं अशी होती स्थानिक विकास निधी होतात, त्यांच्या जीएसटीच्या बाबतीमध्ये काय होतं? कारण बऱ्याच वेळा असं होतं अध्यक्ष महोदय की जीएसटी कपात करून त्या ठिकाणी त्या कामाला एस्टिमेटला मंजुरी दिली जाते, परंतु अध्यक्ष महोदय तो जीएसटी प्रत्यक्ष त्या ठिकाणी जमा केला जातो का नाही काही कुणाला कळत नाही. आज एवढ्या मोठ्या रकमेत जर असं घडत असेल तर हा महाराष्ट्रातल्या सर्व ग्रामीण भागातल्या सर्व कामावर हा अन्याय होते. म्हणून जीएसटीच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय आपण काय विशिष्ट अशी रचना काय करणार आहात का? अध्यक्ष महोदय, अगदी वेगळा प्रश्न आहे. PM-JSY आणि CM-JSYच्या बाबतीमध्ये स्पेसिफिक हा प्रश्न आहे की जे दोन्ही कामं रस्त्याची माझ्याकडे माझ्या खात्यामध्ये या ठिकाणी येत आहेत. हा सर्वात मोठा प्रश्न म्हणजे PWDचा आहे की ज्याच्या माध्यमातून रस्त्यांची मोठी कामं, हजारो कोटींची कामं त्या ठिकाणी सुरू असतात. निश्चित त्या संदर्भामध्ये सन्माननीय मंत्री महोदय यांच्याशी आपण बोलू आणि तसं काही असेल तर त्या संदर्भामध्ये उलगडा झाला पाहिजे. अन्यथा या एवढ्याच कामांची आपण चौकशी करायची, यांनाच विचार की त्या काळामध्ये जीएसटी सुरू झाल्यावर यातली तफावतीचं काय, कोणी किती भरलेत, वॅट किती पूर्वीचा त्यातला जो 1.46% जो फरक होता त्याच्या बाबतीत काय झालं. खरं म्हणजे हा एक चौकशीचाच भाग आहे, तपासाचा भाग आहे. आपण उपस्थित केलेला प्रश्न अतिशय महत्वाचा आहे, पण या बाबतीतही आपण निश्चित सन्माननीय मंत्री महोदयांना, संबंधित त्या अधिकाऱ्यांना त्यांच्याकडे विचारणा करून या बाबतीमध्ये माहिती घेऊ. नाना. अध्यक्ष महाराज, आता सन्मानित सदस्य नारायणराव कुचे यांनी प्रश्न विचारला होता की जे कॉन्ट्रॅक्टर 5-5 वर्ष काम घेऊन ठेवतात आणि करत नाही, या स्कोपमध्ये नसलं तर धोरणात्मक निर्णय म्हणून आपल्याला तो निर्णय घेता येतो. मी धोरणात्मक प्रश्न विचारतो की अशा कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करणार आहात का? दुसरा प्रश्न असा आहे की एकाच कॉन्ट्रॅक्टरने किती कामं घ्यायची एका तालुक्यात, एका जिल्ह्यात, याचंही काही धोरण स्वीकारलं पाहिजे. नाही तर कामं घेऊन ठेवतात. आता कामं कसे घेतात हे संबंधित लोकांना आणि अधिकाऱ्यांना माहिती आहे. त्यामुळे अधिकचं कामं घेऊन ठेवायचे करायचे नाही 2-2, 5-5 वर्ष. आणि ते लोक ज्या गावाचा रस्ता पूर्ण व्हायला पाहिजे ते 1-2 वर्षात तो होत नाही. त्यामुळे हाही धोरणात्मक निर्णय घेतला पाहिजे. घेणार आहात का की आपल्याला एका कॉन्ट्रॅक्टरला किती कमीत कमी 2-3 कामं आपण द्यावेत, अधिक कामं देऊ नये, हा एक प्रश्न. आणि याचं मुख्य अभियंता जे आहेत ते पुण्याला बसतात, मराठवाड्याचे अन्य काही भागाचे. मला वाटतं जिल्ह्याच्या प्रांतामध्ये 2च मुख्य अभियंता असावेत, एक पुण्याला आणि एक नागपूरला. त्यामुळे याला मंजुरीचा उशीर लागतो आणि त्याच्यावर कारवाई होत नाही. त्यामुळे प्रत्येक विभागात एक मुख्य अभियंत्याचं कार्यालय आपण सुरू करणार का, हा दुसरा प्रश्न. सन्मान्य सदस्य नानांनी विचारलेला प्रश्न या संदर्भामध्ये खरं आता पुण्याला याचं ऑफिस आहे आणि त्या संदर्भामध्ये याची कामाची व्याप्ती खूप मोठी आहे. कारण प्रधानमंत्री सडक योजनेतून आणि मुख्यमंत्री 10,000 आपण पुन्हा किलोमीटरला या ठिकाणी परवानगी आपल्या दुसऱ्या-तिसऱ्या टप्प्यामध्ये दिलेली आहे. आणि इथे मनुष्यबळ अपूर्ण पडतंय ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून कामाची क्वालिटी मेंटेन व्हावी, ते लवकर व्हावेत या दृष्टीने आम्ही विचार करतोय. आणि आम्ही अजून या संदर्भामध्ये सी कसे वाढवता येतील किंवा खालचा स्टाफ कसा वाढवता येतील, 1 ते 2 कसे करता येतील, 2 ते 3 कसे करता येतील या संदर्भामध्ये विचार करतोय. तो लवकरच निर्णय या ठिकाणी होईल. मला वाटतं या महिन्यामध्ये त्याची सुरुवात या ठिकाणी होईल. आपण या ठिकाणी ब्लॅकलिस्टच्या बाबतीत विचारतो. मला असं वाटतं या बाबतीमध्ये सगळे नियम आहेत. ब्लॅकलिस्ट कुणाला करायचं, कुणाला नाही करायचं, कोण किती प्रलंबित कामं करतायत त्या संदर्भामध्ये सगळे नियम PWDच्या नियमानेच आपण त्या ठिकाणी चाललेलो असतो. आणि अनेक लोक ब्लॅकलिस्टही होत असतात, हे आपण बघितलेलं आहे. तशी कोणी स्पेसिफिक तक्रार असेल ना आता आपण ती या ठिकाणी करावी. आपण त्यांच्यावरही कामं करू. आणि
एका ठेकेदाराला किती कामं द्यायची, खरा हा प्रश्न सगळीकडचाच आहे. माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा एखाद दोन ठेकेदार एवढे कामं घेतात आणि मग या कामावर पैसे नाही, ते पडू दे 2-3 वर्ष, ते पडू दे याच्यावर, या हेडवर नाही, 03 मध्ये नाही, 04 मध्ये पैसे येत नाही, हे चाललेलं आपलं वर्षानुवर्षे. आणि अनेक कामं असेच रस्त्यामध्ये खडी पडलेली आहे, ट्रॅफिकला अडथळा निर्माण होतोय, ऍक्सिडेंट होत आहेत, हे सगळे तक्रारी सार्वजनिक म्हणजे सार्वत्रिक आहेत महाराष्ट्रभरातून. आणि म्हणून पण या बाबतीमध्ये हे सगळं बिडिंगवर असतं. बीड कॅपॅसिटी त्याची किती आहे, काय, त्याच्यावर त्याला कामं मिळत असतात. त्याला आपल्याला त्याच्यावर बंधन घालता येते, या संदर्भातले नियम आहेत, त्यामुळे त्या आपल्याला ते करता येत नाही. पण आपण जो जीएसटीच्या संदर्भातला प्रश्न विचारला आधी, तर त्या संदर्भामध्ये तुम्ही जो विचारला की बाबा इतर कामांच्या बाबतीमध्ये का हा प्रश्न का निर्माण झाला, तर हा ठराविक त्यावेळेचा फक्त 2017च्या वेळेचाच हा प्रश्न या ठिकाणी आहे. आता आपण ज्यावेळेला बिल देतो त्यावेळेला जीएसटीची अदायगी पाहून घेतो आपण, जीएसटी भरलेली आहे की नाही, आणि त्यावेळेलाच आपण बिल देतो आणि तरी कापून घेतो. त्यामुळे हा प्रश्न मी सांगायला पण तपासून बघू, तर हा प्रश्न आपण ज्यावेळेला बिल देतो, पेमेंट करतो, त्यावेळेला जीएसटी भरलेली आहे की नाही ते तपासून घेतो आणि मगच बिल देतो. त्यामुळे हा प्रश्न आता पुढे येत नाही. थोरात साहेब. अध्यक्ष महोदय, अनेशा एक संधी आहे पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या संदर्भात चर्चा होऊन, आणि सन्माननीय मंत्री महोदयांचा अभ्यास इतका आहे की ते काही या संदर्भात विचारलं तर उत्तर देण्याची तयारी त्यांची सकारात्मक असते. त्यांचं कौतुकच केलं पाहिजे यासाठी. अध्यक्ष महोदय, ही योजना सुरू झाली, व्याप्ती खूप मोठी आहे या योजनेची, परंतु ही योजना सुरू झाल्यानंतर ज्या पद्धती चालती ती कंत्राटी, याच्यावर अधिकारी हे सर्व आपण कंत्राटी पद्धतीनं घेतलेले आहेत. याचा स्वतःचा स्टाफ असा नाही. 2007 साली ही भरती केल्यानंतर 2012ला एकदा त्यांना आपण काही पगारवाढ दिली होती. त्यानंतर अद्याप कोणतीही पगारवाढ ह्या कंत्राटी कामगारांना, एवढा मोठा खर्च आपण करत असताना जे लोक काम करतायत तिथे, त्यांना अधिकारी असतील, कर्मचारी असतील, हे जे काम करतायत यांचंही समाधान कुठेतरी असलं पाहिजे ना. म्हणून यांच्या पगारवाढीच्या संदर्भात आपण लवकर निर्णय घेणार आहात का, हे एवढाच माझा प्रश्न आहे. सन्मान्य बाळासाहेब थोरात, आपण जो विचारला प्रश्न हाही आमच्या विचाराधीन आहे. खरं आपण याच्यामध्ये कंत्राटीच लोक अधिक घेतलेले आहेत, रिटायर इंजिनियर पण याच्यामध्ये आहेत, काही आपले सेवानिवृत्त झालेले आहेत, काही म्हणजे बाहेरचे सुद्धा आपण लोक या ठिकाणी घेतो. आणि खरं आहे आपल्याकडे मनुष्यबळ विभागामध्ये पीडब्ल्यूडी मध्ये हे कमी आहे. आम्ही पीडब्ल्यू कडूनच लोक या ठिकाणी येतो, आमची काही वेगळी त्याच्यामध्ये काही भरती करत नाही किंवा आमच्याकडे काही वेगळी मॅनपॉवरच्या संदर्भामध्ये नाही आहे ग्रामविकास खात्याकडे. पण या संदर्भात निश्चित त्यांच्या पगारवाढीच्या बाबतीमध्ये आमच्याकडे हा प्रश्न प्रलंबित आहे आणि आपण सकारात्मक निर्णय लवकरच्या संदर्भात करू. विरोधी पक्षनेते. सन्मान्य मंत्री महोदय, ज्यावेळेस सुरुवातीला पंतप्रधान ग्राम सडक योजना आली त्यावेळेसचे रस्ते तुम्ही आठवा, इतके क्वालिटीचे आणि इतके दर्जेदार होते, म्हणजे अक्षरशः नंबर 1च्या क्वालिटीचे होते. मात्र आता पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या रस्त्यांची क्वालिटी त्या प्रकारे राहिलेली नाही. ह्याच्या पाठीमागचं कारण काय, आणि तशीच क्वालिटी देण्याकरता आपण काही निर्णय, पहिली क्वालिटी होती तशी क्वालिटी देण्याकरता काही आपण निर्णय घेणार का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य दादांनी विचारलेला प्रश्न हा अतिशय महत्वाचा आहे. पूर्वी या संदर्भामध्ये खूप बारकाईने बघितलं जायचं, खूप मॉनिटरिंग त्याच्यावर होतं. आता रस्ते वाढलेत, लांबी वाढली आणि मनुष्यबळ कमी आहे, हे खरं आहे. कारण मनुष्यबळाचाच विषय झाला की मनुष्यबळ इतकं कमी, आम्ही कंत्राटी पद्धतीने लोक घेतो, त्यांना सगळीकडे बघणं, निगराणी राखणं काही शक्य नसतं. पण तो आता परवाच म्हणजे गेल्या 15 दिवसापूर्वीच आम्ही ज्या वेळेला या संदर्भामध्ये सुरू होती चर्चा, माननीय मुख्यमंत्री महोदय होते आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी. पण देवेंद्रजी त्या ठिकाणी सांगितलं आता आपण एक रस्ते करतो, 2-4-5 वर्षामध्ये पुन्हा खड्डे पडतात, पुन्हा मग त्याच्यावर आपल्याला रस्ते करावे लागतात. तर त्या संदर्भामध्ये आपण हे रस्ते करताना सिमेंटचे काय करू नये किंवा त्याच्यावर व्हाईट टॉप जे आपण म्हणतो की ते अनेक वर्ष म्हणजे मग 15-20 वर्ष त्यावर खड्डाच पडणार नाही, अशा पद्धतीने का करू नये. आणि म्हणून आता आपण नवीन पद्धत त्या ठिकाणी अडॉप्ट करतो. दादा, सिमेंटचे रस्ते आपले डांबरी रस्ते न करता व्हाईट टॉपिंगचे सिमेंटचे रस्ते, म्हणजे वरचा छोटा थर येईल तो त्या ठिकाणी कॉन्क्रीटचा येईल, त्या ठिकाणी सिमेंटचा येईल. आणि अतिशय म्हणजे या संदर्भामध्ये तपासणी केलेली आहे. हे रस्ते टिकाऊ असतात, दर्जेदार असतात. आणि मला वाटतं डांबराच्या ऐवजी ही जर सिस्टीम आपण अडॉप्ट केली तर मला वाटतं पुढचे 10-15-20 वर्ष तिथे खड्डा पडणार नाही, अशी सगळी सिस्टीम आहे. आणि म्हणून आता येणाऱ्या या आजपासून आपण ही सिस्टीम अडॉप्ट केलेली आहे की या ठिकाणी व्हाईट टॉपिंगचे रस्ते त्या ठिकाणी राज्यभर या योजनेतून आपण तयार करायचे आहे. ठीक आहे. प्रशांत बांबूजी. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आता बऱ्याच सगळा उहापोह झालाय. खरं म्हणजे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत.
बीड कॅपॅसिटी दिलेली आहे, चेक कसं करायचं ते दिलेलं आहे. ह्या गोष्टीमध्ये जीएसटी असा हा जो प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, 28 कोटी रुपयाचा जीएसटी ही साधी बाब नाही आहे, जाणून बुजून केल्याची ही बाब आहे. माझे 2 स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांनी आहेत. ह्या सगळ्या गोष्टींच्या चेकिंग करण्याकरता आपली व्हिजिलन्स कमिटी असते, म्हणजे व्हिजिलन्स ऑफिस असतं अध्यक्ष महोदय. आणि माझ्या माहितीप्रमाणे मी कोणत्याही पक्षाचं किंवा हे सांगत नाही, परंतु जाणून बुजून व्हिजिलन्स मध्ये लोकच ठेवत नाही चेकिंग करता, आणि म्हणून सर्रास स्पेसिफिकेशन मध्ये आणि प्रत्येक गोष्टीमध्ये प्रचंड करप्शन आहे. माझा सवाल आपल्याला असा आहे, प्रत्येक एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जसे असतात तसे प्रत्येक ठिकाणी विजिलन्स अँड मॉनिटरिंग कमिटी करता एक एक्झिक्युटिव्ह इंजिनियर स्पेशली त्याकरता आपण ठेवणार का? आणि सगळ्यात महत्वाचं अध्यक्ष महोदय, विजिलन्सचे ट्रान्सफर ह्या रेग्युलर कामाकरता ज्या एक्झिक्युशन करता असतात तिकडे नाही झाले पाहिजे. विजिलन्स करता तुम्ही जी काही यंत्रणा द्याल त्याची बदली इकडे व्हायला नाही पाहिजे आणि इकडची बदली तिकडे व्हायला नाही पाहिजे. म्हणजेच काय, आपल्याला विजिलन्स स्ट्रॉंग करावा लागेल. आपण अरबो रुपये खर्चू लागलो याच्यामध्ये, आणि आपण जसं म्हणताना मंत्री महोदय की यंत्रणा नाही आहेत, आपल्याकडे अधिकारी कर्मचारी नाही आहेत, तर माझं तुम्हाला थोडंसं सबमिशन असं आहे, पीएमसी आपण करतोय, प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट, म्हणजे आपले अधिकारी कर्मचारी त्यांच्यापेक्षा हुशार असूनही पीएमसी आपण याच्याकरता देतो की आम्हाला वेळ नाहीये, परंतु त्यांना कोणतीही अकाउंटेबिलिटी नसल्यामुळे बिंदास आपले अधिकारी महोदय त्याचा गैरफायदा घेतात. म्हणून पीएमसी न ठेवता विजिलन्स अँड मॉनिटरिंग कमिटी ही सक्षम आपण करणार का? किती दिवसात करणार? आणि याचा आम्हाला पुढच्या अधिवेशन पर्यंत सगळं पटलावर ठेवून पूर्ण माहिती तुम्ही देणार का? अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे हा विषय विजिलन्स त्याच्यावर मॉनिटरिंग खरं आहे, आपण त्या ठिकाणी करतोय, पण मनुष्यबळ आता आपण म्हणतो की पुन्हा पीएमसी रद्द करून आपले अधिकारी, आपल्याकडे मनुष्यबळ मुळात इतकं कमी आहे, आणि म्हणून आपल्याला कुठेही बघा, आपण वॉटर सप्लाय मध्ये घ्या, इरिगेशन, आपल्याला पीएमसी नेमावी लागते, ही वस्तुस्थिती आहे. कारण आपल्याकडे कुठेही अनेक विभागामध्ये, बहुतेक सगळ्या विभागामध्ये आपल्याकडे आपण पीएमसी त्या ठिकाणी नेमत असतो, ही वस्तुस्थिती आहे. पण तो क्वालिटीच्या बाबतीमध्ये आपलं त्या ठिकाणी म्हणणं आहे. आणि आपण जे जीएसटीच्या बाबतीत म्हटलं की त्याची चौकशी होणार का, हा विषय फक्त ज्यावेळेला जीएसटी सुरू झाली त्यावेळेच त्या ठिकाणी आहे. म्हणून त्यावेळेला थोडी अनियमितता झाली किंवा थोडी गडबड झाली, पण ते तपासण्याची गरज आहे आणि आपण ते तपासतो आहोत. आपण सगळे प्रकरण आहे सगळे तपासतो आहोत की यामध्ये गडबड नक्की काय झाली. 1.46% हे टेक्निकल का काढून घेण्यात आले नाही, कोणाच्या चुकीमुळे झाले, त्याच्यामध्ये थोडीशी टेक्निकल प्रॉब्लेमही आहेत की हे आधीच्या वर्कआउट झालेल्या कामांचे घ्यायचे का नाही घ्यायचे, कामं झाले बिल देताना घ्यायचे का नाही घ्यायचे, हा एक थोडा विषय प्रलंबित आहे. पण निश्चित या संदर्भामध्ये आपण प्रकरण निहाय चौकशी करतो आहोत. या संदर्भामध्ये विजिलन्सच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करतो आहोत. सगळे स्पेशल टीम त्याची चौकशी करते आहे आणि लवकरच या संदर्भामध्ये निर्णय या ठिकाणी आपण घेणार आहोत. पण तो आपण विजिलन्सच्या बाबतीमध्ये जो विषय केलेला आहे हे पीडब्ल्यूसी संलग्नित आहेत, कारण याची काही वेगळी यंत्रणा आमच्याकडे नाही आहे. कारण त्याच्यामध्ये हा छोटासा पार्ट आहे आमचा, पण पीडब्ल्यूसीच्या माध्यमातून शेकडो कोटी हजारो कोटीचे कामं या ठिकाणी रस्त्याचे सुरू असतात आणि सगळा स्टाफ आम्ही त्यांचाच वापरतो आणि म्हणून विजिलन्सही त्यांचंच आहे. पण निश्चित या संदर्भामध्ये कुठेही काही तक्रार असेल काही असेल आणि म्हणून सगळं या होऊ नये. नाही, आपली अशी काही वेगळी विजिलन्स आपल्याला करता येत नाही किंवा अशी वेगळी रिक्रुटमेंट आपल्याला करता येत नाही ग्रामविकासची की आपण वेगळी विजिलन्स करावी. निश्चित आपण म्हणतात ते आपण तपासून घेऊ, तसं करता येत असेल तर आपण ते शेवटी आपल्याला कंत्राटीच घ्यावे लागतील, ते आपल्याला कंत्राटीच घ्यावे लागतील असं नाही. आपण सगळा पीडब्ल्यूडीचा स्टाफ घेतलेला आहे त्यामध्ये, आपल्याकडे काय आपला स्वतःचा मॅनपॉवर नाही. ठीक आहे, तरी आपण जी सूचना केलेली आहे निश्चित त्या संदर्भात अतिशय गांभीर्याने आपण या विषयाचा विचार करू. पण निश्चित आहे की एक रस्त्याची क्वालिटी चांगली असली पाहिजे. एवढे हजारो कोटी रुपये खर्च करून आपण रस्ते करतो आहोत प्रधानमंत्री सडक योजनेतून, ग्राम सडक योजनेतून, मुख्यमंत्र्यांच्या, तर हे चांगले झाले पाहिजे, दर्जेदार झाले पाहिजे. या संदर्भामध्ये कुठेही कोणाच्या मनामध्ये दुमत नाही. त्यात जे काही करता येण्यासारखं असेल ते आपण करू. आशिष जयस्वाल. अध्यक्ष महोदय, मी सभागृहाच्या एक बाब लक्षात आणून देतो की जेव्हा मुख्यमंत्री सडक योजना टप्पा 1 झाला होता तेव्हा देखील मी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिलं होतं. नंतर 14 मार्चला 2020ला अजितदादांच्या कार्यालयामध्ये बैठक झाली हसन मुश्रीफ साहेबांच्या सोबत, तेव्हा देखील मुख्यमंत्री सडक योजनेच्या रस्त्यामध्ये काय सुधारणा करावी असं मी सांगितलं. त्याची मिटिंग घेतली, मी त्या मिटिंग कमिटीमध्ये होतो. त्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि ग्रामविकास मंत्री तिघांना मी सर्व 23 स्पेसिफिकेशन कशा पद्धतीने मुख्यमंत्री सडक योजना करायला पाहिजे त्याचं दिलं.
मी आभारी आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचा की त्यांनी टप्पा 3 मध्ये सिमेंट रस्ता करण्याचं मान्य केलं, कारण की त्यांना देखील मी हा प्रेझेंटेशन दिलं होतं. तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं की आम्ही सिमेंट रस्ते करू. परंतु आज R&D मध्ये आपले रस्ते मंजूर आहे, आज आपले कोर नेटवर्क मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रस्ते मंजूर आहे टप्पा 2चे. आणि हे जे रस्ते आहे तुम्ही जुन्या स्पेसिफिकेशन करत आहे, याला सिमेंटीकरण करणार नाही, कारण की आता टप्पा 3 आपण सिमेंट कॉन्क्रीटने करणार आहोत. आणि याच्यामध्ये IRCSP 72 ऐवजी IRCSP 37 ही टेक्नॉलॉजी वापरा. आणि सर्वात मेजर अडचण अध्यक्ष महोदय की डिफेक्ट लायबिलिटी पिरियड. आज पूर्ण महाराष्ट्राच्या 288 विधानसभेच्या सदस्याला विचारलं अध्यक्ष महोदय, तर 5 वर्षे DLP यांच्या एक्झिस्टिंग PMJSY मुख्यमंत्री सडक योजना 1 आणि 2 मध्ये. परंतु आज महाराष्ट्रामध्ये 1 वर्षामध्ये हे सर्व रस्ते उधळून गेले. आणि कुठलाही अभियंता त्या इंजिनियर त्या कॉन्ट्रॅक्टरला 5 वर्ष DLP मध्ये रस्ते खराब झाल्यानंतर अग्रीमेंट मध्ये तरतूद असताना देखील ते रस्ते खड्डे दुरुस्त होत नाही. त्याचं मूळ कारण का अध्यक्ष महोदय की मुख्यमंत्री सडक योजनेचा टप्पा 1 आणि 2 याचे जे स्पेसिफिकेशन आहे ते जे रस्ते करण्यात आले ते 15 टनची कॅपॅसिटी ग्राह्य धरून करण्यात आलेले आहे कार्पेट सिल्कोटचे. प्रश्नावर येतो अध्यक्ष महोदय. आणि मी वारंवार सांगत होतो की 15 टनच्या ऐवजी त्या एकदा तो रस्ता झाल्यानंतर त्याच्या ट्रॅफिक एवढं वाढते आणि गाड्या आता 14 चक्के 16 चक्के 18 चक्के झालेले आहेत. ती कोणी तिथे चौकीदार उभं राहून ते रस्ते गाड्या थांबत नाही, त्यामुळे ते रस्ते उधळतात. आणि कॉन्ट्रॅक्टर काय म्हणतो याच्यावर हेवी लोडेड गाडी चालली म्हणून आम्ही याची जबाबदारी आम्ही घेत नाही, तो देखील करण्यास नकार देतो. मग काय होतं अध्यक्ष महोदय की DLP मध्ये असल्यामुळे नवीन कामे घेता येत नाही, दुसरंही काम करता येत नाही योजनेतून, आणि तो कॉन्ट्रॅक्ट करत नाही, त्याच्या सर्व शिव्या आमदाराला खावे लागतात अध्यक्ष महोदय. ही वस्तुस्थिती आहे, हे सभागृहाच्या सर्व सदस्यांना मान्य असेल. आणि म्हणून माझी विनंती आहे की टप्पा 2 मध्ये देखील. आणि दुर्दैव असं अध्यक्ष महोदय की यांनी तिघांनी माझ्या पत्रावर रिमार्क केल्यानंतर डिपार्टमेंटला फाईल पाठवली. मी सातत्याने बांधकाम भवनला जाऊन आलो आणि त्यास तुमच्या सचिवांनी मुख्य अभियंता पडून अहवाल मागितला. 6 महिने झाले मुख्यमंत्री अभियंत्यांनी त्यांना अहवाल दिला नाही आणि तो फाईल तशीच पेंडिंग आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे टप्पा 2चे रस्ते हे देखील दीर्घकाळ टिकणारे उत्तम प्रतीचे असावे. आणि डिफेक्ट लायबिलिटी 5 वर्ष आहे, तर 5 वर्षामध्ये खड्डा पडला तर 24 तासात त्या कॉन्ट्रॅक्टरने 2 किंवा 7 दिवसात तो दुरुस्त करायला पाहिजे, कारण की तो रस्ता खड्डा तात्काळ दुरुस्त न झाल्यास पूर्ण रस्ता खराब होतो. हे सर्व जे काही सुधारणा आपण प्रस्तावित केलेल्या त्या आपण विचारात घेणार का आणि टप्पा 2 मध्ये हा निर्णय लागू करणार का, हा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी खरं आहे, त्यांचं म्हणणं खरं आहे आणि त्यांचा सतत पाठपुरावा असतो. त्यांचा या रस्त्यांच्या बाबतीत मध्ये मोठा अभ्यास आहे. खूप म्हणजे नेहमी सूचना ते आम्हाला या ठिकाणी करत असतात. त्यांची तळमळी आहे, कारण रस्त्यांना नेहमी खड्डे पडतात. आता त्यांनी जो विषय सांगितला लोडच्या बाबतीमध्ये, जिथे 10 टनची कॅपॅसिटीच्या रस्ते तिथे 15 टनचे ट्रक जातात, 15ची कॅपॅसिटी 20, म्हणजे त्या संदर्भामध्ये आपण बघितलं असेल की लोड बेडिंग कॅपॅसिटीपेक्षा जास्त जर भरलेले ट्रक तिथून वाहत असतील तर हा रस्ता लवकर फुट. आता सध्या रेती वाहणं, खडी वाहणं कामं इतके वेगाने सुरू आहे राज्यामध्ये. आमच्याकडे सध्या जिकडे बघा तिकडे कामं सुरू आहेत बाळासाहेब. त्यामुळे खरं आहे. आणि मग अशा वेळेला जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते अनियमितताही करतात आणि मग त्यांच्यावरही अंकुश आता RTOच्या माध्यमातून ठेवला जातोय. पण या संदर्भामध्ये आशिषजींनी जी सांगितल्या त्या सूचना अतिशय महत्वाच्या आहेत. ही जी सगळी सिमेंट टॉपची जी कल्पना आली त्यांचाही मोठा आग्रह माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे, उपमुख्यमंत्री महोदयांकडे, देवेंद्रजींकडे त्यांचा मोठ्या प्रमाणात होता. हे खरं आहे आणि म्हणूनच आम्ही हा निर्णय त्यांच्या म्हणण्यावरच त्याचे मोठा म्हणजे त्यामध्ये सहभाग आहे हे मान्य करावं लागेल. आणि पुढच्या ज्या आपल्या सूचना असतील त्या निश्चित अतिशय महत्वाच्या आहेत. त्या संदर्भात पुन्हा आपण DCM साहेबांकडे बसू आणि एक चांगला निर्णय यातून घेऊ. ठीक आहे, ठीक आहे. प्रश्न क्रमांक 57,667. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 57,667 याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, रत्नागिरी जिल्ह्यातील गोरगरीब जनतेकरता शासकीय रुग्णालयाची निर्मिती झाली आणि आरोग्य हा विषय माणसा दृष्टीने अत्यंत महत्वाचा विषय, प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत असलेला हा प्रश्न या ठिकाणी लागलेला आहे. आपल्याला माहिती आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये जे शासकीय रुग्णालय आहे त्या रुग्णालयामध्ये अनेक पदं रिक्त आहेत, अनेक सुविधांचा अभाव त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळे अनेक रुग्ण हे मृत्युमुखी पडलेले आहेत. त्याला जबाबदार त्या संबंधित ते तात्काळ अधिकारी आहेत असं माझं मत या ठिकाणी आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं
तर 2006 पासून त्या ठिकाणी 17 वर्ष झाली. मंजूर पदे आहेत 15, भरलेली पदं फक्त 2, 13 पदं रिक्त आहेत. उपजिल्हा रुग्णालय आहे, मंजूर पदे 30, भरण्यात आलेली पदं 20, 10 पदं रिक्त आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये 3 ग्रामीण रुग्णालय आहेत मंत्री महोदय. राजापूरमध्ये 5 आहेत मंजूर, 3 भरली, 2 रिक्त आहेत. लांजा तालुक्यामध्ये 5 पदं आहेत, 4 भरली, 1 रिक्त पद आहे. रायपाटणमध्ये 5 पदं मंजूर आहेत, 3 भरली, 2 रिक्त आहेत. त्या संपूर्ण हॉस्पिटलमध्ये डॉक्टर, नर्सेस, टेक्निशियन, एक्सरे, ब्लड, शिपाई, वॉर्डबॉय अनेक पदं रिक्त आहेत. आणि म्हणून या अनुषंगाने माझा आपल्याला मंत्री महोदयांना प्रश्न आहे की रिक्त पदे ताबडतोब भरणार का? दुसरा प्रश्न असा आहे, रिक्त पदे भरेपर्यंत तात्पुरती कंत्राटी पद्धतीने आम्हाला त्यांनी पदं भरणार का? आणि तिसरा महत्वाचा प्रश्न असा आहे की 2006 सालापासून अनेक पदं रिक्त राहिलेली आहेत. 17 वर्ष या गोष्टीला झाली आणि या संपूर्ण कालावधीमध्ये त्या ठिकाणी शेकडो रुग्ण मृत्युमुखी पडलेले आहेत. 17 वर्षामध्ये पदं का भरली नाहीत? त्याला जबाबदार त्यावेळेचे अधिकारी आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. त्या अधिकाऱ्यांवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा व त्या निलंबित व्हावा अशाची मागणी आपल्याकडे या सभागृहामध्ये मी करत आहे. दुसरा प्रश्न असा महत्वाचा आहे, लांजा रुग्णालयाच्या इमारतीकरता 15 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत, टेंडर झालेले आहेत, परंतु त्याकरता हुडको वित्तीय संस्थेकडून त्याला स्थगिती आल्यामुळे टेंडर होऊन सुद्धा काम चालू होत नाही. मग ते काम कधी चालू होणार हा माझा महत्वाचा प्रश्न आहे. आणि शेवटचा प्रश्न अत्यंत महत्वाचा अध्यक्ष महोदय, कोकणामध्ये जाण्या येण्याकरता मुंबई गोवा महामार्ग हा राष्ट्रीय महामार्ग आहे. त्या रस्त्यावरती अनेक मोठ्या प्रमाणावरती वाहनांची वर्दळ असते, अपघाताचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती आहे, अनेक मंडळी मृत्युमुखी पडलेले आहेत आणि अपघातानंतर त्यांना जी योग्य ती सुविधा द्यायला पाहिजे, मदत व्हायला ती मदत केली जात नाही कारण मोठं हॉस्पिटल नसल्यामुळे. आणि म्हणून त्या ठिकाणी झालेल्या मृत्युमुखी पडलेल्या माणसाला, जखमी माणसाला आपल्याला कोल्हापूरला किंवा मुंबईला न्यावं लागतं, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून याकरता त्या मुंबई गोवा महामार्गावरती सुपर स्पेशल हॉस्पिटल व्हावं अशा त्याची मागणी मी अनेक वर्षे करत आहे. मी स्वतः पुढाकार घेऊन त्या संपूर्ण हमरस्त्यावरती बांधकाम विभागाची जी 5 एकर जागा होती ती 5 एकर जागा आरोग्य विभागाच्या नावावरती करून देण्यामध्ये आपलं यश आलेलं आहे. म्हणून त्या अनुषंगाने माझी विनंती आहे की ह्या संपूर्ण मुंबई गोवा महामार्गावरती सुपर स्पेशल हॉस्पिटलचा प्रस्ताव शासनाकडे आलेला आहे, त्याला निधी उपलब्ध करणार का, मंजूर करणार का, हा महत्वाचा प्रश्न आपल्याला आहे. धन्यवाद. मान्य सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला, ग्रामीण रुग्णालय लांजा जिल्हा रत्नागिरी येथील सुविधाबाबत रत्नागिरीपासून 38 किलोमीटर अंतरावरती हे आहे. ह्या ठिकाणी पदाची संख्या 38 पैकी 21 पदं भरलेली आहेत, 7 पदं रिक्त आहेत. आणि वैद्यकीय अधीक्षक वर्ग 1 हे जे पद आहे, खरं तर खेदाची बाब आहे की 2006 पासून आतापर्यंत इतकं महत्वाचं पद रिक्त आहे अधीक्षक. आणि मग हे पद MPSC मार्फत भरलं जातं. ठीक आहे, सदरील पदाच्या 62 उमेदवारांची शिफारस शासनाकडे केलेली आहे, पण अधीक्षक सारखं पद ज्याला ते पूर्ण हॉस्पिटल मेंटेन केलं जातं, त्याच्या आधिपत्याखाली चालवलं जातं, आज जवळपास 17 वर्ष हे पद रिक्त आहे. याचं खरं तर गांभीर्यानं दखल घ्यायची गरज आहे. म्हणून तो आपण मुद्दा उपस्थित केला की हे पद 17 वर्ष ज्यांनी रिक्त ठेवलं त्याची कारण काय. म्हणून जो कोणी अधिकारी असेल तर आपल्या प्रश्नाच्या बाबतीत ह्या अधिकाऱ्याची आपण खात्यामार्फत चौकशी करू, त्यांच्याकडं अहवाल मागून घेऊ आणि त्याच्यावरती उचित कारवाई करू. राहिला दुसरा विषय, बाकीचे जे पद आहेत की मेडिकल ऑफिसर 3 पदापैकी 2 भरलेले आहेत, दंत विभागाचे काही पदं भरलेले आहेत. आणि आता जे 75,000 लोकांची भरती आहे त्याच्यामध्ये आपल्या वारंवार त्याचा मी रिव्ह्यू घेतोय आणि ती पदं आता प्रत्येक टप्प्यामध्ये भरणं चालू आहे. त्याच्यामुळं तोही मार्ग आपला सुकर होईल. आणि जो आपल्याकडे निधी 15 कोटी मंजूर झालेला आहे त्याच्या स्थगिती पूर्वी होत्या त्या उठवलेल्या आहेत, ते काम अतिशय चांगल्या पद्धतीने आता सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळं तीही अडचण येणार नाही. आणि जो तिसरा मुद्दा आपण उपस्थित केला की हे वाटूळ तालुका राजापूर येथील सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची मागणी आपण केलेली आहे. त्या ठिकाणी मुंबई गोवा ह्या हायवेवरती ते येतं, जागा ताब्यात मध्ये आलेली आहे. मग ह्या जागेचा चांगला उपयोग करण्यासाठी आपण त्या ठिकाणी तुमच्याबरोबर मीटिंग लावून
ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह आपण त्या चला. ठिकाणी आपण त्या आंबेडकर ठिकाणी जी. तयार करण्याचा सकारात्मक निर्णय घेऊ. एक एक घेऊया एक एक घेऊया. अध्यक्ष महोदय सन्मान्य राजन साळवी यांनी आरोग्य विभागाच्या बाबतीमधला जो प्रश्न विचारलाय त्याच अनुषंगाने आपल्या माध्यमातून मी आरोग्य मंत्र्यांकडे एक 2 प्रश्न विचारू इच्छितोय. आरोग्य विभागाच्या एकूण कामकाजामध्ये सर्वसामान्य गरीब माणसंही शासकीय रुग्णालयांमध्ये जातात. आता शासकीय रुग्णालयांमध्ये डॉक्टर्स पाहिजेत, सगळ्या सुविधा पाहिजेत आणि त्या वेळेवरती मिळायला पाहिजेत ही अपेक्षा आपल्या सगळ्यांचीच आहे. बरेच दिवसांमध्ये एक गोष्ट स्पेसिफिक प्रश्न विचारा, बऱ्याच सदस्यांना विचारायचं आहे. बऱ्याच हॉस्पिटल्समध्ये किंवा एकूण शासकीय हॉस्पिटलमध्ये HLA नावाची जी काही कंपनी आहे ती सगळ्या लॅबचे सगळे टेस्ट करते. आता HLA नावाच्या लॅबच्या टेस्ट करणाऱ्या कंपनीकडून 1 दिवसानंतर 2 दिवसानंतर 4 दिवसानंतर सगळे लॅबचे रिपोर्ट येतात. एखाद्या पेशंटला जर का उपचार करायचे असतील तर तात्काळ त्याचे रोग निदानासाठी सगळ्यात महत्वाचे आहेत ते लॅब टेस्ट. दुर्दैवानं त्या वेळेवर होत नसल्यामुळं अनेक लोकांची अनेक रुग्णांची हाल होते. माझी विनंती आहे की या HLAचं काम रद्द करून तात्काळ तिथल्या तिथं सुविधा देण्यासाठी आपण काही प्रयत्न कराल काय? प्रश्न क्रमांक 1. आणि प्रश्न क्रमांक 2 की जो अत्यंत महत्वाचा आहे, सगळ्यात महत्वाचा प्रश्न एवढाच आहे की आत्ताच्या काळामध्ये अशी परिस्थिती आहे की एकूण सगळ्या ज्या खासगी लॅब आहेत त्या खासगी लॅबची तपासणी नेमकं करते कोण, त्याला परवानगी देते कोण, त्याच्यावरती मॉनिटरिंग कोणाचं आहे, त्याच्यावरती विशेष अशा पद्धतीचं एखादं स्क्वॉड आहे काय की ज्याच्यामध्ये चुकीचा जर लॅबचा रिपोर्ट असेल तर त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. अशासाठी कोणतीही आस्थापना आरोग्य विभागाकडे नाही. हा एक अत्यंत गंभीर विषय आहे. ठीक आहे. त्यासाठी स्वतंत्र आस्थापना नेमण्याबद्दल आपण निर्णय घ्याल काय? ठीक आहे, स्कोपच्या बाहेर आहे. आपण नाही तरी सुद्धा HLLच्या बाबतीत जो मुद्दा मान्य सदस्यांनी उपस्थित केला त्याबद्दलची त्यांच्याकडून आपण माहिती घेऊन टाकू आणि जर तसा 3-3, 4-4 दिवस असेल त्यांना आदेशित करता येईल की हा रिपोर्ट आपल्याला 24 तासाच्या आत मिळाला पाहिजे आणि जर त्यांनी ते ऍक्सेप्ट केलं तर ते पुढे आपण चालू ठेवू, अदरवाईज त्यांच्यावरती आपण कारवाई करू. दुसरा मुद्दा, ज्या खासगी पॅथॉलॉजी लॅब ज्या आहेत त्या बाबतीत आपले CHO, CS असतील, DHO असतील यांच्या अध्यक्षतेखाली त्या कमिट्या कार्यरत आहेत आणि त्या व्यवस्थित प्रत्येक पॅथॉलॉजी ह्या चेक करतात आणि त्यांच्या निर्देशानुसार त्यांच्या मानांकनाप्रमाणे त्यांना त्या सर्टिफिकेशन करतात. ठीक. सन्मान्य अध्यक्ष महोदय, हा विषय याची व्याप्ती जरी हा विषय जरी लांजापुरती मर्यादित जरी असला तर राज्यामध्ये शासनाने एवढ्या मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा रत्नागिरी निर्माण कुठे, सोलापूर करण्यासाठी कुठे, काय लावलंय तुम्ही? निधी खर्च म्हणजे ग्रामीण रुग्णालय, प्रायमरी हेल्थ सेंटर्स, सब सेंटर्स एवढ्या मोठ्या प्रमाणावर शासनाने या सुविधा उपलब्ध करून दिल्या असताना आपण पाहतोय की वर्षानुवर्ष, अध्यक्ष महोदय, वर्षानुवर्ष या सुविधा केवळ डॉक्टर्स, पॅरामेडिकल स्टाफ याच्या उपलब्धते न झाल्यामुळे हॉस्पिटल सुरू नाहीत, कार्यान्वित झालेले नाहीत आणि दुसरीकडे प्रायव्हेट हॉस्पिटल जोरात चालतायत. मुद्दा एवढाच आहे की शासकीय योजना डिपार्टमेंटच्या उदासीनतेमुळे या जागा भरल्या जात नाहीयेत आणि खरं म्हणजे या डिपार्टमेंटच्या भरतीला कुठल्याही प्रमाणे निर्बंध नव्हते. मधल्याही काळात आजही या डिपार्टमेंटच्या डॉक्टर्सच्या रिक्रुटमेंटवर कुठेही शासनाने थांबवायची भूमिका घेत. कोविडच्या काळात तर आपण सरसकट ओपनच केली होती, पण एरवी सुद्धा शासनाने प्रायमरी हेल्थ सेंटर्स, दवाखाने, सब सेंटर्स या सगळ्या ग्रामीण रुग्णालय सगळ्या करता जी काही मनुष्यबळ आवश्यक आहे ती भरण्याचा कुठलाही निर्बंध नाही. असं असताना एका कालबद्ध पिरियड मध्ये ही सगळी रिक्रुटमेंट राज्यामध्ये आपण सगळ्या सुविधा निर्माण झालेल्या आहेत पण कार्यान्वित न होणं म्हणजे नसल्यासारखंच आहे ते. आणि त्यामुळे या बाबतीमध्ये डिपार्टमेंट एका विशिष्ट कालावधीमध्ये रिक्त पद या सगळ्या प्रायमरी हेल्थ सेंटर्स, ग्रामीण रुग्णालय, सिव्हिल हॉस्पिटल जेवढे आहेत ते भरण्याच्या बाबतीमध्ये शासन निर्णय केव्हा घेणार हा माझा प्रश्न आहे. खरं तर ही जी रिक्त पदं आहेत जवळपास 22 ते 25% दरम्यान रिक्त पदं आहेत आणि त्या CS DHOला त्यांच्या आधिपत्याखाली त्या जिल्ह्याला ही पदं भरण्यासाठी आपण आदेशित केलेलं आहे. त्या रिक्रुटमेंट कंटिन्युअस चालू आहेत आणि आता हे जे 75,000 पदं आहेत त्याच्यात वैद्यकीय मधली 99% पदं भरली जातील. ते कंटिन्युअसली वीकली मी ते मॉनिटर करतोय. त्याच्यामुळे येत्या महिन्यात 2 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी 99% पदं ही भरलेली दिसतील आणि जे काय PSC वगैरे आस्थापना नाही, वैद्यकीय अधिकारी नाहीत म्हणून जे बंद आहेत ते तुम्हाला चालू झालेलं दिसेल. शेखर निकम. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये स्टाफची तर कमतरताच आहे. माझ्या मतदारसंघातील देवरुख सारख्या तालुक्याच्या ठिकाणी देखील
ग्रामीण रुग्णालय आहे ते उपजिल्हा रुग्णालयामध्ये कन्वर्ट करणं खूप गरजेचं आहे. तिथं स्टाफ आणि इतर गोष्टींची पूर्तता देखील होणं गरजेचं आहे. तर ते आपण करणार का? दुसरी गोष्ट, मुंबई गोवा हायवे आपण माहिती आहे 17 वर्ष झाली आम्ही खूप दुःखात आहोत. तो काय दुरुस्त कधी होईल, पुरा होईल त्याची काळजी आहेच. पण त्यामुळे इतके प्रचंड अपघात होतात. खातं वेगळं आहे, तुम्ही या नाही खात्याशी नाही निगडीत त्याच्यामुळे अपघात होतात. ते अपघात होतात ते ट्रॉमा केअर सेंटर आहे संगमेश्वर आणि कामत्याला. त्या ट्रॉमा केअर सेंटरमध्ये अॅनेस्थेसिया नाही, इतर लोक नाहीत. काही छोटा ऍक्सिडेंट झाला तर तिथं सरळ सांगतात पुण्यात न्या, कोल्हापूरला न्या. तर तिथली सुविधा चांगल्या पद्धतीने कधी करणार? ठीक आहे. आपल्या सूचनेप्रमाणे माननीय आमदार साहेब आपली एक मीटिंग लावू आणि आपल्या ज्या त्या हॉस्पिटलमधल्या ज्या काय लॅकुनाज असतील त्या मीटिंग मध्ये घेऊन आपण त्या ठिकाणी डायरेक्ट आदेशित ठीक करू. आहे. आदित्य टिटकरे. अध्यक्ष महोदय, यामध्ये ट्रॉमा केअर सेंटरचा उल्लेख झाला. खरं तर रायगडला नियमानुसार लागून प्रत्येक रत्नागिरी 50 किलोमीटरला एक ट्रॉमा केअर सेंटर हे हवंय. रायगड जिल्ह्यामध्ये पनवेलच्या पुढे 50 किलोमीटर नंतर माणगावची एक जागा आम्ही ट्रॉमा केअर सेंटरसाठी प्रस्तावित केलेली आहे. जागा आरोग्य विभागाकडे त्या ठिकाणी हस्तांतरित झालेली आहे. तर ते ट्रॉमा केअर सेंटरसाठी मंजुरी ही त्या ठिकाणी आरोग्य विभागाने द्यावी. आणि दुसरा स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी असा आहे की गेल्या वर्षीच्या जिल्हा नियोजनच्या माध्यमातून आरोग्य विभागाच्या माध्यमातून उपजिल्हा रुग्णालयामध्ये डायलिसिस सेंटर मंजूर करण्यात आले, संबंध राज्यामध्ये मंजूर करण्यात आले. पण अद्यापही ते डायलिसिस मशीन्स या उपलब्ध झालेल्या नाही आहेत. कारण विभागाने असा निर्णय घेतलाय की हॅफकिन कडूनच त्या संस्थेकडूनच त्या एक मार्फत विकत घ्यायच्या. आणि वर्ष होऊन सुद्धा त्या डायलिसिस मशीन्स त्या उपलब्ध झालेल्या नाहीयेत. तर माझी एवढीच विनंती राहील की लवकरात लवकर त्या डायलिसिस मशीन्स या उपजिल्हा रुग्णालयांमध्ये उपलब्ध करून द्याव्यात. ते दिल्या जातील काय? आणि पुढच्या वर्षीच्या निकषामध्ये अशा सेंट्रलाइज पद्धतीची अट आपण शिथिल करणार का? आता तो त्या संदर्भातला जो प्रश्न आहे माननीय सदस्याबरोबर आपण याची मीटिंग लावू, तुमचे सगळे लिखित प्रश्न घेऊ, मीटिंग मध्ये त्याचं उत्तर देऊन आपण सकारात्मक निर्णय घेऊ. बोला बोला. अध्यक्ष महोदय, माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, नाशिक थोडक्यात विचारा, 50 सेकंद राहिले. चला. नाशिक येथे 100 खाटांचं महिला रुग्णालय चालू आहे. 50 खाटा बांधून पूर्ण झालेल्या आहे. 2013चं टेंडर असल्या कारणाने आणि काही नियम बदलल्यामुळे आता अधिकचा निधी लागतोय. त्याचा प्रस्ताव शासनाकडे आलेला आहे. दुसरा विषय, नाशिकच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आपण नव्याने 105 खाटा बांधत आहोत. त्याच्याही साठी निधी कमी पडत आहेत. दोन्ही प्रस्ताव शासनाकडे आलेले आहे. माझा आरोग्यमंत्री महोदयांना कडे मागणी आहे की सदर दोन्ही ह्याच्या तातडीने प्रशासकीय मान्यता करून आपण पुरवणी बजेटमध्ये त्यांना मान्यता द्याल का? जर प्रस्ताव तसा आला असेल तर त्याला तातडीने आपण मान्यता देऊ. चला, राम शिंदे लवकर. महोदय, राम सातपुते. होय, होऊ दे ना. अध्यक्ष महोदय, राम सातपुते. माननीय मंत्री महोदयांना त्या ठिकाणी त्यांनी येतील खाली. ग्रामीण रुग्णालयाला भेटी दिल्या मंत्री झाल्यानंतर. तर प्रामुख्यानं त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये स्वच्छतेचा मोठा प्रश्न प्रश्न आहे. उत्तराचा तास 1 मिनिटाकरता वाढवण्यात येत आहे. लवकर संपवा. अध्यक्ष महोदय, माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न असा आहे की त्या ठिकाणी हे जे डॉक्टर लोक आहेत ते अल्टरनेटिव्हली येतात, तर त्यांच्या त्या ठिकाणी प्रेझेंटीच्या विषयामधलं काही स्ट्रिक्ट धोरण सरकार करणार का? आणि सगळे डॉक्टर पूर्ण वेळ ग्रामीण रुग्णालयामध्ये उपस्थित राहिले पाहिजेत या विषयातलं आपण काही strict धोरण करणार का? दुसरा विषय, या ठिकाणी आम्ही जे प्रस्ताव दिलेले प्राथमिक आरोग्य केंद्राचं ग्रामीण रुग्णालय करण्याचे, उत्तर नाही त्याच्यावरती मिळणार. आपण किती दिवसामध्ये कारवाई करणार? मंत्री महोदय 1 मिनिट. मंत्री महोदय 1 मिनिट. देशमुख साहेब आपण पण विचारून घ्या, संयुक्तिक उत्तर द्या. अध्यक्ष महोदय, माझा सन्माननीय आरोग्यमंत्र्यांना प्रश्न आहे की ज्या ठिकाणी राज्यामध्ये नवीन पीएससीच्या इमारती झाल्या, नवीन पीएससी मंजूर झाल्या आणि इमारती तयार झाल्या, त्या ठिकाणी पदाची निर्मिती करणं लवकरात लवकर गरजेचे आहे. तेव्हा त्या पीएससी चालू होतील. इमारती तयार आहेत पण उत्तर होईल तोपर्यंत प्रश्न उत्तराचा तास वाढतो. बोला. खरं तर ह्या प्रश्नाचं उत्तर ऑलरेडी दिलेलं आहे मी. 75,000 पदामध्ये त्याच्यात समावेशन केलेलं आहे. मान्य सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला की डॉक्टर अवेलेबल नसतात, त्या ठिकाणी आपण संपूर्ण राज्यामध्ये पीएससी आणि सर्व जिल्हा रुग्णालयाला बायोमेट्रिक हजेरी कंपल्सरी केलेली आहे आणि ते आपण वरिष्ठ स्तरावरनं मॉनिटर करतोय. त्याच्यामुळे तो प्रश्नच उपलब्ध होत नाही. प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. सुनील प्रभूजी बोला. अतिशय
अतिशय महत्वाचा असा विषय आहे. सुनील प्रभूंचा होते. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाचा विषय असा आहे की माझ्या दिंडोशी विधानसभा मतदारसंघाअंतर्गत मुंबई शहरामध्ये न्यू दिंडोशी म्हाडा कॉलनी जी आहे, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाला लागून ही वसाहत आहे आणि जवळजवळ या ठिकाणी 500 कुटुंब राहतात. अध्यक्ष महोदय, मागील 2 दिवसापासून या ठिकाणी मुक्तपणे बिबट्याचा प्रसार त्या ठिकाणी सुरू आहे आणि बिबट्या इतक्या मुक्त वातावरण वावरतो की अध्यक्ष महोदय, आज लोकमत मध्ये ऑनलाईन मध्ये या ठिकाणी टेरेसवरती बिबट्या मुक्तपणे टेरेसवर फिरतोय अशा पद्धतीचे फोटो देखील या ठिकाणी आज उपलब्ध आहेत. अध्यक्ष महोदय, वनमंत्री आज सभागृहात नाहीत. सतत 7-8 महिन्यांनी अशा पद्धतीचं भीतीचं वातावरण बिबट्या या ठिकाणी फिरू लागला की या लोकांमध्ये निर्माण होतं. अध्यक्ष महोदय, शासनाने याची नोंद घेऊन तात्काळ आजच्या आज यावरती कारवाई करावी अशी मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो. ठीक. आदित्य ठाकरे. माझे 2 स्थगन आहेत, महत्वाचे आहेत आपल्या शहरासाठी. मुंबई म्हणून आपण पण मुंबईचेच आहात. पहिला स्थगन अध्यक्ष महाराज, काल माझ्या समोर एक बातमी आली की किशोर कुमार बाग के वेस्ट वॉर्ड मध्ये आहे. तिथे बीएमसीनी आत्ताच एक नोटीस लावलेली आहे की तुम्ही त्या बागेत बीएमसीच्या पब्लिक गार्डन मध्ये योगा करू शकत नाही, तुम्ही म्युझिक वाजवू शकत नाही, तुम्ही एक्सरसाइज करू शकत नाही, तुम्ही ग्रुप फिटनेस करू शकत नाही, खेळू शकत नाही, बॅडमिंटन असेल, फुटबॉल असेल. अध्यक्ष महाराज, आपण एकत्र कुपरेज गार्डनचं उद्घाटन केलेलं. आपला हेतू हाच असतो की ह्या बागेंमध्ये, ह्या पब्लिक स्पेसेसमध्ये मुंबईकरांना मोकळा श्वास मिळावा आणि जे काही त्यांचं असेल, मग खेळायचं असेल, योगा असेल, आपण जगात वर्ल्ड इंटरनॅशनल योगा डे देशामुळे आपलं झालं आणि आपल्या शहरातच आपण योगा बंद करतोय. अध्यक्ष महाराज, आपण ह्याची दखल घ्या आणि तशा सूचना द्या. मला वाटतं आज म्युन्सिपल कमिशनर आपल्या शहरात नाही आहेत अशी मी एका ट्विटवरनं बातमी वाचली, तरी देखील आपण ते घ्या. दुसरं स्थगन अध्यक्ष महाराज महत्वाचं आहे, परत आपण मुंबईकरांसाठीच आहे. मुंबईमध्ये AQI हे खराब होत चाललेलं आहे, एअर क्वालिटी इंडेक्स. हवामान भयंकर खराब होत चाललेलं आहे. सिलिंग वरनं जर बघितलं तर तिकडची कोस्टलाईन देखील दिसत नाहीये. अध्यक्ष महाराज, उद्या बरोबर 1 वर्ष होतील मुंबई क्लायमेट ऍक्शन प्लॅनला. केंद्र सरकारचं नॅशनल क्लीन एअर पॉलिसी आहे. कदाचित हे सरकार बिल्डर्सना, कॉन्ट्रॅक्टर्सना थोडं फेवर करू इच्छित आहे, पण अध्यक्ष महाराज, आपण आता तर पर्यावरण मंत्री फुल टाइम नाही आहेत, पण आपण सरकारला दखल घेऊन ह्याच्यावर कारवाई करणं. शासनाने मांडलेल्या माहितीची नोंद घेऊन उचित उपाययोजना करावी. सन्मान्य विरोधी पक्षनेते. अध्यक्ष महोदय, माझा एक पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे. मी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी पॉइंट ऑफ प्रोसिजर उपस्थित केलेला होता अध्यक्ष महोदय, आणि त्यामध्ये ताबडतोब आपण पण तत्परता दाखवली, बैठक घेतली. बैठकीमध्ये काही मुद्द्यांवर आपली चर्चा देखील झाली. त्यानुसार आपल्या सचिवालयाने कारवाई देखील करतायत. याबद्दल सभागृहाच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. परंतु अध्यक्ष महोदय, अधिवेशनाच्या काळात जेवढे दिवस कामकाज चालणार आहे त्याच्या 18 बैठका होणार आहे आणि त्यापैकी आज 8वी बैठक आहे. अध्यक्ष महोदय, आपण कामकाज सल्लागार समितीमध्ये झालेली चर्चा सभागृहामध्ये साधारण उपस्थित करत नाही, ती एक पद्धत आहे. आपण तिथं निर्णय घेतला होता की लक्षवेधीची संख्या ही मर्यादित राहील, परंतु तसं होताना अध्यक्ष महोदय दिसत नाही. आजच्या 8व्या बैठकीत दाखवलेल्या लक्षवेधी धरून जर 8 बैठकांमध्ये 52 लक्षवेधी सूचनांवर चर्चा त्या ठिकाणी केली गेली. ठीक आहे, ते दोन्ही बाजूच्या सन्मान्य सदस्यांचे महत्वाचे प्रश्न असतात, परंतु अध्यक्ष महोदय, विधानसभेचं कामकाज हे नियमानुसार चालतं आणि नियमकर्त्यांनी वेगवेगळ्या संसदीय आयुधाचा जाणीवपूर्वक वेगवेगळे नियम केलेले आहेत. सभागृहात समोरचं इतर अत्यंत महत्वाचं कामकाज प्रभावित होणार नाही यासाठी महाराष्ट्र विधानसभा नियम 105 आपण बघितला तर लक्षवेधी सूचनांच्यासाठी स्पष्ट तरतूद आहे की एकाच बैठकीत 3 पेक्षा अधिक बाबी उपस्थित करण्यात येणार नाही. अशा बाबी उपस्थित करण्यासाठी 30 मिनिटापेक्षा अधिकचा वेळ उपलब्ध होणार नाही. अध्यक्ष महोदय, चालू अधिवेशनाचा दुसरा आठवडा आहे, शेवटचा दिवस आहे आज दुसऱ्या आठवड्यातला. विरोधी पक्षाचा हक्काचा नियम 293 अन्वये प्रस्तावावर अद्यापपर्यंत चर्चा त्या ठिकाणी होऊ शकलेली नाहीये. सध्या सुरू असलेलं अधिवेशन अध्यक्ष महोदय हे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि या अधिवेशनात आपल्या अर्थसंकल्पावर आणि त्यामध्ये
मागण्यांवर विस्ताराने चर्चा होणं आवश्यक असतं. अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे सोमवारपासून अर्थसंकल्पीय कामकाज सुरू होणार आहे आणि तेव्हा देखील या महत्वाच्या कामकाजावर लक्षवेधी सारख्या आयुधाचा परिणाम होणार नाही याची काळजी कृपया आपण घेतली पाहिजे अशी माझी विनंती मी या पॉइंट ऑफ प्रोसिजरच्या द्वारे त्या ठिकाणी व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, हे जरी खरं असलं तरी आम्ही ज्यावेळेस सत्ताधारी पक्षात असायचो त्यावेळेस वेळ पडली तर सत्ताधारी पक्षाचा आठवड्यातला एक दिवस जो 293 असतो तो कधी कधी आम्ही लॅप्स करायचो. तुम्ही तुमच्या सचिवालयाला विचारा आणि रेकॉर्ड तपासा. आणि विरोधी पक्षाला मात्र आम्हाला 3च देता येतात. त्याच्यामध्ये 3 कुठले कुठले विषय घ्यायचे ते आम्ही ठरवले. आमचं तर ते कामकाज आज तुम्ही मला सांगितलं की आज आपण तो घेऊया, परंतु अध्यक्ष महोदय तसं अन्याय विरोधी पक्षावर होता कामा नये. विरोधी पक्षाचा जो आठवड्याचा अधिकार आहे, हक्क आहे, तो हक्क त्यांना तुम्ही दिला पाहिजे. बाकीचं तर कामकाज उरकून घेण्याचं हे बिल काढून देणं ते आम्ही मदत करतोय. बाकीच्या सगळ्या गोष्टीच्या मध्ये कुठेही फार काही अडमुठेपणाची भूमिका घेत नाही. अशा प्रकारचं आमचं कामकाजामध्ये सहभाग आहे. त्याकरता आपण ही गोष्ट गांभीर्याने घेतली पाहिजे अशी माझी ही पॉइंट ऑफ प्रोसिजर द्वारे विनंती आहे. अध्यक्ष महोदय, अजून एक अध्यक्ष महोदय, आपण एक बाब गंभीर मी आपल्या मार्फत सभागृहाच्या पण लक्षात आणून देतो. अध्यक्ष महोदय, कालच मला सांगली जिल्ह्यातल्या काही सहकारी मित्रांचे फोन आलेले होते आणि सांगली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना ही तर फार खत विक्रेत्यांच्याकडून रासायनिक खतं खरेदी करायची असेल तर त्या शेतकऱ्याला पहिल्यांदा त्याची जात कोणती, तो कोणत्या जातीचा आहे हे सांगावं लागतं. अध्यक्ष महोदय, तशी नोंद पॉश मशीन मध्ये केली जाते. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना जात नसते. आम्ही अनेक जण शेतकरी हीच आमची जात आहे आणि तिथं मात्र तुमच्या माझ्या पोटाला जात नसते ही आजपर्यंतची परंपरा आहे. तर खरेदी खत करताना जात सांगण्याची गरज काय हे सरकारने म्हणजे खरेदी खत घेत असताना खताची खरेदी करत असताना हे सरकारने स्पष्ट केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज सांगलीतल्या शेतकऱ्यांच्या मध्ये प्रचंड असंतोष आहे. रासायनिक खतं खरेदी करताना तिथल्या शेतकऱ्यांना पॉस मशीनवर आपली जात सांगावी, नोंदवावी लागते. क्षेत्रीय अधिकाऱ्यांकडनं मी माहिती घेतली तर त्यांनी असं सांगितलं, तुमच्या सरकारच्या काळात गेल्या काही दिवसापासून ई पॉस मशीनवर सॉफ्टवेअर यंत्रणेच्या मध्ये अपडेट झालेले आहेत. त्यात ई पॉस जातीचा रकाना नव्याने टाकला आहे. जातीचा रकाना भरल्याशिवाय खत खरेदीची प्रक्रिया पुढे जात नाही आणि शेतकऱ्यांना खरेदीसाठी दुकानात गेल्यावर नाव विचारलं जातं, मोबाईल क्रमांक विचारला जातो, आधार क्रमांक विचारला जातो, कुठल्या पोत्यांची किती संख्या आहे ते विचारलं जातं, परंतु त्याचबरोबर जात पण सांगावी लागते. अध्यक्ष महोदय, जातीचं लेबल कृपा करून पुरोगामी विचारांच्या महाराष्ट्रामध्ये चिटकवण्याचा प्रयत्न हा सरकारने करता कामा नये. शेतकऱ्यांच्या प्रमाणे आमच्याही सगळ्यांच्या भावना सदस्यांच्या त्याच आहेत. माझी विनंती आहे की एटीएस प्रकरणी जशी कनिष्ठ कर्मचाऱ्यांवर कारवाई केली आणि बळीचे बकरे या ठिकाणी कोणी ठरू नये, तर कोण ह्याच्यामधला मुद्दामून अशी गडबड करतोय त्याचा पण शोध सरकारने घ्यावा आणि त्याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे. आणि एक मेसेज द्या ना राज्याला सरकारच्या तर्फे की अशा प्रकारे राज्यातल्या कुठल्याही शेतकऱ्याला खत खरेदी करताना त्याची जात सांगावी लागणार नाही, असं एक आदेश काढा. ठीक, उत्तर स्पष्टीकरण देतात महोदय, सन्मान्य विरोधी पक्ष नेत्यांनी विखे पाटील साहेब त्यांना त्याच मुद्द्यावर बोलायचं. महोदय, याच मुद्द्यावर मला आणखी आपल्याला एक माहिती द्यायची आहे की हा जो सॉफ्टवेअर मध्ये बदल करण्यात आलेला आहे तो फक्त सांगली जिल्ह्यात करता येणं शक्य नाही. हा आदेश राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे आणि त्या सर्व मशीन मध्ये तो बदल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये ती जात विचारल्याशिवाय तो सॉफ्टवेअर पुढे जात नाही आणि शेतकऱ्याला ती पावती मिळत नाही, त्यामुळे खतं विकत घेता येत नाही. आणि पुढे माहिती अशी मिळालेली आहे की हा आदेश केंद्र सरकारच्या आदेशावरून हा सॉफ्टवेअर मध्ये बदल करण्यात आलेला आहे.
हे जर खरं असेल अध्यक्ष महोदय, तर मंत्री महोदयांनी आम्हाला सभागृहाला अवगत केलं पाहिजे की हा आदेश कुठल्या स्तरावर दिला गेला, या सॉफ्टवेअर मध्ये बदल कधी केला गेला, कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये हा आदेश लागू झालेला आहे आणि आदेश देण्याचं कारण काय. त्या आपल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आपण जातपात संपवायचा प्रयत्न करतोय, आपण त्याला प्रोत्साहन देताय की काय, हा प्रश्न याचं उत्तर मंत्री महोदयांनी ताबडतोब दिलं पाहिजे. मंत्री महोदय, कारण आता एका टीव्ही चॅनलनी ही बातमी दाखवली, माझ्या विभागाचं काम नसलं तरी बाब गंभीर आहे, गैरसमज पसरू नये, अशा पद्धतीने अफवा पसरवण्याचं काम होऊ नये, चूक असेल तर त्या चुकीचं उदात्तीकरण होऊ नये, त्या चुकीच्या ऐकून घ्या, मी बोललो म्हणून सांगतोय, तेच सांगतोय, तेच मागवलं, म्हणजे माझं खातं नाही पण मागवलं यासाठी की तुमच्या सारख्यांना कारण नसताना संधी मिळू नये, आणि चूक झाली असेल तर चूक दुरुस्त ताबडतोब केली पाहिजे. त्या चुकीचं म्हणजे राईचा पर्वत नाही तर राईच्या फोटोचा पर्वत करण्याचा सवयी या 21व्या शतकात लागल्या आहे. अध्यक्ष महाराज, मनोज आहुजा, कृषी सचिव, भारत सरकार. अध्यक्ष महाराज, ताबडतोब टीव्ही चॅनलनी या संदर्भात जात नाही तर खत नाही. खरं तर अध्यक्ष महाराज, अशी कोणतीही निर्णय कोणत्याही सरकारने केलेला नाही. राज्य सरकारला सुद्धा ताबडतोब सचिव डावगे साहेबांना जेव्हा ही गोष्ट लक्षात आणून दिली, आता आपण केंद्र सरकारला या संदर्भात राज्य सरकारकडून ही लेखी माहिती देण्यात आली आहे की ही जी चूक झाली, कारण इथं जातीचा प्रश्नच उद्भवत नाही, खत काही अनुसूचित जातींना विशेष दरात, अनुसूचित जमातीला विशेष दरात असं कुठेही नाही. शेतकरी म्हणून आपण जे खत देतो 1900 काही रुपये युरियामध्ये अनुदान आहे, पण त्याच्यामध्ये 222 रुपयात देतो. 1900 एक्झॅक्ट आकडा माझ्याकडे मी घेऊन ठेवला. आपण अनुदान 1900च्या वरती देतो, 222 रुपयाला खताचं पोतं देतो. आता ही ई पास या मशीन मध्ये नोंदणी करताना साधारणतः आधार नंबर, त्यामध्ये मोबाईल नंबर, पोत्याची संख्या ही द्यावी लागत होती. आता यामध्ये ही जात का विचारण्यात आली हे आपल्या राज्य सरकारकडून केंद्राला पाठवण्यात आली आणि चूक निश्चितपणे केंद्र सरकारकडून दुरुस्त केल्या जाणार आहे. महाराष्ट्राच्या जनतेने नोंद घ्यावी एवढी माहिती. ठीक आहे. भास्करराव जाधव. सन्माननीय अध्यक्ष महोदय, एक मिनिट बोला बोला. अध्यक्ष महोदय, त्यांनी अलाव करू दे ना, मला सांगून काय फायदा. त्यांनी अलाव करू दे ना, मला सांगून काय फायदा. त्यांनी अलाव केलं पाहिजे ना. मी चला लवकर बोलून घ्या की, बोलून घ्या. ओ त्यांचा होते देतो. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी जो देतो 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 नाना देतो तुम्हाला. अध्यक्ष महोदय, मी मला एक खटकणारी गोष्ट जी आहे ती मी फक्त आपल्या निदर्शन आणून देतो. मी सुरुवातीलाच नम्रपणे सांगतो ती गोष्ट आपल्याशी संबंधित आहे. मी जर चुकलो असेल तर कोणालाही मी शब्द मागे घ्या किंवा रेकॉर्डवरनं काढून टाका असं मी सांगण्याचा वेळ आणणार नाही. मी स्वतःच मागे घेईन, मी स्वतः दिलगिरी व्यक्त करेन. प्रश्न छोटा आहे, प्रश्न एवढाच आहे अध्यक्ष महोदय. इतके वर्ष मी जेव्हा बघतो तेव्हा सर्वसाधारणपणे अध्यक्ष महोदय चेअरवर बसायला येतात त्यावेळेला अध्यक्ष महोदय यापूर्वी सुद्धा आपल्या उजव्या हातानं आणि चेअरच्या डाव्या हातानं या इथं बसण्याची प्रथा आणि नियम आहे. माझं जरा ऐकून घ्या. वरच्या सभागृहामध्ये वेगळा नियम आहे. वरच्या सभागृहामध्ये चेअरच्या डाव्या बाजूनं आणि चेअरपर्सनच्या उजव्या हातानं येऊन बसण्याची प्रथा आहे. मला असं वाटतं की कळत नकळतपणे जरी आपल्याकडून हे होत असेल, कारण खालच्या सभागृहाचं कार्पेट वेगळं आहे, वरच्या सभागृहाचं कार्पेट वेगळं आहे. काही नियम लिखित आहेत, काही नियम अलिखित आहेत. सदस्यांनी कसं वागावं तसंच अध्यक्ष महोदयांना देखील काही नियम आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की मी हे आपल्याला आपल्या चेंबरमध्ये येऊन सांगण्याकरता 3 वेळा तरी आलो होतो, परंतु आपण मीटिंगमध्ये होतात, आपली माझी चर्चा झाली नाही. आज आपण एकदम चांगल्या मूडमध्ये दिसताय, माझ्यावर जरा नेहमीच असतो कमी रागात दिसताय. म्हणून अध्यक्ष महोदय, आपण पूर्वीच्या नियमाप्रमाणे प्रथेप्रमाणे या चेअरच्या या बाजूने यावं, कारण आपले चोपदार ज्यावेळेला राजदंड घेऊन येतात आणि माननीय अध्यक्ष महोदय असं बोलतात त्यावेळेला त्या बाजूने येण्याची प्रथा आहे. वरच्या सभागृहामध्ये विधान परिषदेमध्ये चेअरच्या त्या बाजूने येण्याची प्रथा आहे. खरं तर हे आपल्या सचिवांनी आपल्या लक्षात आणून द्यायला होतं, पण मला बरेच दिवस हे खटकत होतं म्हणून मी आपल्या लक्षात आणून दिलं. माझी चूक असेल तर मी माघार घेतो, नसेल तर आपण दुरुस्त करा. सन्माननीय सदस्य भास्कर जाधव साहेबांनी माझा मूड बघून अत्यंत उचितरित्या
ही बाब माझ्या लक्षात आणून दिली त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. आणि त्यानंतर त्यांना एवढंच सांगू इच्छितो की कुठच्या बाजूनी बसावं हे नियमात नाहीये, परंतु प्रथेप्रमाणे असेल ते आपण त्याची संपूर्ण माहिती घेऊन जर का कुठे चूक झाली असेल तर ती सुधारण्यात येईल. चला सुधीर भाऊ. पण या निर्णयासोबत आपण एक सूचना निर्देश देण्याची आवश्यकता आहे. साधारणतः आपल्या परंपरेनुसार अध्यक्षांच्या संदर्भामध्ये काही भाष्य करायचं असेल तर भास्कर जाधव म्हणाले मी 3दा आलो भेट झाली नाही, पण अजून 4थ्यांदा जायला हवं असं भाष्य सभागृहात करू नये हे सुद्धा संकेत आहे. अध्यक्षांच्या बाबतीमध्ये आपण या संदर्भात व्यक्तिगत भेटायला पाहिजे, हे संकेताची पातळी. आशिषजी बोला. ऑर्डर अध्यक्ष महोदय, एका गंभीर विषयाकडे आपल्या मार्फत मी सभागृहाचं आणि सरकारचं लक्ष वेधतो. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, नाना 4 तिकडचे झाले, हा पहिल्यांदा इकडे झालाय. 4 तिकडचे झाले, हा पहिल्यांदा इकडे दिलाय त्यांनी. अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर विषय. अध्यक्ष महोदय, वांद्रे विलेज CTS नंबर 609, 710, 711, 712A, 712B, 712C, 848, 858. अध्यक्ष महोदय, 8755.30 स्क्वेअर मीटरची जागा आर्च बिशप ऑफ बॉम्बे म्हणजे मुंबई यांच्या मालकीची आहे. माझ्या मतदारसंघात आहे अध्यक्ष महोदय. तिथे बिल्डिंग उभी आहे, एका विशिष्ट ख्रिश्चन कॅथलिक समाजाची बिल्डिंग उभी आहे, आउट हाऊस उभं आहे. ती चॅरिटेबल ट्रस्टच्या नावावर आहे. त्या चॅरिटेबल ट्रस्टने चॅरिटेबल ऑफिसला परवानगी विकण्याची मागितलीही नाहीये. पण अध्यक्ष महोदय, तरी 14 फेब्रुवारी 2023ला ऍडव्होकेट JP त्रिपाठी नावाच्या एका गृहस्थाने ती जागा विकल्याच्या परवानगी बाबतच्या बद्दलची पेपरमध्ये नोटीस दिली. अध्यक्ष महोदय, एका समाजाची जागा आहे, त्यांना विकायची नाही, ती चॅरिटेबल ट्रस्ट आहे. चॅरिटेबल ट्रस्टने चॅरिटी कमिशनरला परवानगी मागितलेली नाही, तरी परस्पर विक्रीच्या बाबतीत नोटीस निघते. आणि म्हणून त्याला पब्लिकली नोटीसला उत्तर आर्च बिशप डायस एका मुख्य पदावर बसलेल्या एका प्रमुख व्यक्तींनी टाइम्स ऑफ इंडियाला त्याचं पत्र उलट लिहिलं की याच्या मागे फ्रॉड आहे, आम्हाला विकायचीच नाहीये. मग अध्यक्ष महोदय, अशी कुठली टोळी काम करते का की जे चॅरिटेबल ट्रस्टच्या विशिष्ट समाजाच्या जागांवर परवानगी विना विकण्याच्या बाबतीमधल्या सगळ्या प्रक्रिया आणि त्याच्या नोटीस दिल्या जात आहेत. आणि याच्यातनं मोठा गंभीर विषय उभा होऊ शकतो अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे आपण निर्देश द्यावे सरकारला की या बाबतीत गांभीर्याने लक्ष घालून. सन्मान्य सदस्य आशिष शेलारजींनी जी माहिती सभागृहासमोर ठेवलेली आहे ती अत्यंत गंभीर स्वरूपाची दिसून येत आहे. शासनाने त्वरित याची माहिती घेऊन उचित उपाययोजना करावी. होय अध्यक्ष महाराज. नाना. अध्यक्ष महाराज, सगळ्यांचाच महत्वाचा आहे. अध्यक्ष महाराज, मी पॉइंट ऑफ ऑर्डरवर उभा होतो मगाशी, पण आपण पॉइंट ऑफ ऑर्डरचा तर मी काही तुम्हाला प्रोसिजर सांगितलं पाहिजे असं मला वाटत नाही. पण अध्यक्ष महाराज, विद्वान मंत्री सुधीर मुनगंटीवारजी मगाशी जे खत खरेदी करत असताना जे काही जातीचा उल्लेख केला जातो आणि त्याचं राईचा पर्वत आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या बद्दलचं त्यांनी त्या पद्धतीचं वक्तव्य केलं. अध्यक्ष महाराज, त्यांनी मान्य पण केलं की केंद्र सरकारने त्या पद्धतीची व्यवस्था निर्माण केलेली आहे, त्याच्यात आम्ही सुधार करू. अध्यक्ष महाराज, मला एक कळत नाही, त्यांचा शेतीशी संबंध आहे की मला माहित नाही, पण ते आदरणीय ज्येष्ठ मंत्री विखे पाटील उभे झाले होते, ते आले, त्यांनी माहिती दिली. अध्यक्ष महाराज, राईचा पर्वत करण्याची काय भूमिका मांडायचं तुम्ही त्यावेळेस संधी द्यायला पाहिजे होती. मंत्री अगर ते राईचा पर्वत इथं सभागृहामध्ये एखाद्या जातीचा उल्लेख केला जात असेल अध्यक्ष महाराज, खत घेण्यासाठी शेतकऱ्याची जात विचारली जात असेल अध्यक्ष महाराज, तर याच्या वेळेस काय केलं पाहिजे. आणि मंत्री आपल्याला त्या ठिकाणी राईचा पर्वत करता म्हणून सांगता. अहो, तुम्हाला वाटलं पाहिजे शेतकऱ्याची जात विचारता, तुम्ही तुम्हाला कळलं पाहिजे. ठीक आहे, शेतकऱ्याची जात विचारताय आणि शेतकऱ्याची जात होत नाही अध्यक्ष महाराज, आणि मंत्री त्या ठिकाणी रेकॉर्ड आणतात अध्यक्ष महाराज. केंद्र सरकारने अध्यक्ष महाराज आदेश काढलेत अध्यक्ष महाराज. काय हरकतीचा मुद्दा आहे तुमच्या सरकारने? असं नाही चालणार नाना. आपण नाही नाही पर्वत करता तुम्ही. खाली बसा, खाली बसा. नाना पटोले साहेब, आपण खाली बसा, खाली बसा, खाली बसा. असं नाही चालणार. आपण दोघेही सभागृहातले ज्येष्ठ सदस्य आहात, आपल्याकडनं अपेक्षित नाही, आपल्याकडनं अपेक्षित नाही. आपण खाली बसा, आपण खाली बसा, आपण खाली बसा. नाही, खाली बसा.
खाली बसा. नाही, एक मिनिट मी उभा आहे. आता तरी खाली बसा. मी उभा आहे. असं कसं करता? मी उभा आहे तर खाली बसा. आता मंत्री महोदय ठीक आहे, मी संधी देतो. मी आपल्याला संधी देतो. खाली बसा. मी आपल्याला संधी देतो. खाली बसा. हे बघा, सर्वप्रथम सन्मान्य नाना पटोले, आपण पॉइंट ऑफ ऑर्डर म्हणून इकडे उभा राहिलात. मी आपल्याला संधी दिली. आपण मांडलेला मुद्दा हा पॉइंट ऑफ ऑर्डर मध्ये बसत नाही. ऐका, त्यांनी दिलेल्या स्पष्टीकरणावरती जर का आपल्याला हरकत घ्यायची होती तर तुम्ही हरकतीचा मुद्दा मांडायला पाहिजे होता, नंबर 1. आणि नंबर 2, त्यांनी उत्तर दिलं नव्हतं. सभागृहात जी माहिती मांडली ती त्या विषयात स्पष्टीकरण दिलं. आता स्पष्टीकरणावरती हरकत घेऊन सभागृहाचा वेळ घालवणं ह्याचा अर्थ नाही. आणि 1 मिनिट पुढे सांगतो आपल्याला. 1 मिनिट, माझ्याकडे संसदीय सभ्याचार आणि शिष्टाचार आचारसंहितेचं या सभागृहातल्या परंपरानुसार बनवलेलं हे पुस्तक आहे. त्यात राईचा पर्वत हे असंसदीय असं कुठेच लिहिलेलं नाहीये. त्यामुळे मला वाटतं आता आपण हा विषय वाढवू नये आणि पुढे जाऊया. चला आता पास झालं पुढे. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, बसा. नाही, आता बसा. विरोधी पक्ष नेत्यांनी देखील हा विषय या ठिकाणी मांडला होता. हे खत घेताना जातीचा उल्लेख केला जातो, तर ते डीबीटी पोर्टल जे आहे केंद्र सरकारचं आहे आणि त्यामध्ये आपल्या सभागृहाच्या भावना ज्या आहेत त्या लक्षात घेऊन, शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन या ठिकाणी आपण केंद्राला तसं कळवतोय की ही जी काही नवीन त्या डीबीटी पोर्टलवर आपण ते जातीचं हे केलेलं आहे ते वगळावं, अशा प्रकारचं आम्ही केंद्राला कळवतोय. सुधीर भाऊ, याच्यामध्ये नानाचं आपण समजू शकतो, कारण काल शेतकऱ्यांच्या बद्दल जे आपण निर्णय घेतलेला आहे, जो शेतकऱ्यांच्या बाबतीत सकारात्मक निर्णय घेतलाय, त्यामुळे काय झालंय, तुम्ही ते भोपळे आणले होते, तुमचा भ्रमाचा भोपळा फुटला काल. आता त्यामुळे आता तुमच्याकडे काही राहिलं नाही. त्यामुळे सुधीर भाऊ जरा समजून घ्या. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, नाही मान्य केला ना, त्यामुळे बरं, धन्यवाद. चला, आपल्याला लक्षवेधी घ्यायचं. रोहित पवार शेवटचं 2. नाही, अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून आपण लक्षवेधी नंतर परत घेऊ पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. आता शेवटची पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन, त्यानंतर विरोधी पक्ष नेते. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन साठी उभा आहे. या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेब सुद्धा आहेत. अध्यक्ष महोदय, पोलीस उपनिरीक्षक पदाची इंटरव्ह्यू आता चालू आहेत आणि अध्यक्ष महोदय, त्या इंटरव्ह्यू मध्ये अचानकपणे नॉन क्रिमी लेअर प्रमाणपत्र हे 19-20 त्या ठिकाणी मागितलं जातं. अध्यक्ष महोदय, कृषी सेवा परीक्षा त्या संदर्भात सुद्धा हाच विषय आहे. मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी विनंती करतो, हे ग्रामीण भागातली मुलं मुली आहेत आणि त्यांना 19-20चं जर सर्टिफिकेट मागितलं जात असेल आणि 19-20ला सगळे जे कार्यालय होते शासनाचे ते बंद होते कोविडच्या काळामध्ये आणि आजच्या इंटरव्ह्यूला त्यावेळेसचं सर्टिफिकेट का मागितलं जात आहे, तर आदरणीय मुख्यमंत्री साहेब आपण याच्यामध्ये लक्ष घाला. अनेक मुला मुलींना त्या ठिकाणी बाहेर ठेवलं जातंय, इंटरव्ह्यू मध्ये तिथं आत घेतलं जात नाही, त्यांच्या भवितव्याचा विषय आहे. त्यामुळे नॉन क्रिमी लेअरचं जे सर्टिफिकेट ते आत्ताच एक्सेप्ट केलं जावं, 19-20चं नाही, जेव्हा कोविडचा काळ होता, अशी विनंती या ठिकाणी. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाचा विषय, याच्यावर निर्णय आणि रुलिंग होणं महत्वाचं आहे. तर मी विनंती करतो की मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी मुलं अक्षरशः दिवसाला 100-200 फोन प्रत्येक आमदारांना त्या ठिकाणी करत आहेत. या मुलांच्या वतीने ही विनंती केली गेली, आपण रुलिंग या निर्णय या बाबतीतला या ठिकाणी देण्यात यावं अशी विनंती करतो. शासनाने सदर बाबीची नोंद घ्यावी आणि उचित कारवाई करावी. महोदय, विरोधी पक्ष नेते. मुख्यमंत्री महोदय, आपण सभागृहात एक गोष्ट मला आपल्या पण लक्षात आणून द्यायची अध्यक्षांच्या मार्फत. सिडकोनी लॉटरी प्रक्रिया खासगी कंपनी मार्फत राबवल्याचा निर्णय घेतलेला आहे. सर्वसामान्यांना परवडणारी घरं बांधण्यासाठी आपण मागच्या काळामध्ये सिडकोची निर्मिती केली आणि मुंबई सारख्या महानगरात आपल्या हक्काचं घर असावं अशी सर्वसामान्य नागरिकांची भावना आहे.
आता झालं काय मुख्यमंत्री महोदय, थॉट10 डिझाईन प्रायव्हेट लिमिटेड आणि हायलियस मीडियम बाजार प्रायव्हेट लिमिटेड या 2 खाजगी कंपन्यांना मार्केटिंगचा ठेका दिलेला आहे. 5 वर्षात 68,000 घरांचं विक्री सिडकोचं नियोजन आहे. 5 वर्षात सदर कंपनीला मार्केटिंग करण्याचा ठेका मिळालेला आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक फ्लॅटच्या जाहिरातीचा करता विक्रीपोटी 1 लाख रुपये असे 5 वर्षात 699 कोटी रुपये त्या कंपनीला मुख्यमंत्री महोदय मिळणार आहे. वास्तविक ते सिडको पण करू शकलं असतं आणि कमिशन पोटी 699 असलं तरी सिडकोनी त्यांच्याकडनं सुरक्षा ठेव म्हणून फक्त 6 कोटी 9 लाख रुपये त्यांना मिळणार आहेत. एकंदरीत सिडकोची विश्वासार्हता कमी होऊन यामध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार झाल्याची स्थानिकांची भावना आहे. त्याच्यावर सदरचे प्रकरणाचे ताबडतोब आपण स्वतः लक्ष घालावं. ही महत्वाची गंभीर चर्चा खरं तर सभागृहामध्ये करायची होती, परंतु आपण जर ह्याच्यात निर्णय दिला आणि वस्तुस्थिती तपासून बघितली आणि त्याच्यामध्ये लोकांचं काय भलं होणार आहे ते जर केलं तर ते जास्त चांगलं होईल, अशा प्रकारची माझी त्याच्यामध्ये मागणी आहे. आणि अध्यक्ष महोदय, आता दुसरा एक मुद्दा मुख्यमंत्री महोदय, तुम्ही काहीतरी लिखाण करत होता. झालं काय, तुम्हालाही बहुतेक तरुण मुलींचं शिष्टमंडळ भेटलं असेल. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या मध्ये संयुक्त परीक्षा गट ब 2020 आयोजित करण्यात आलेली होती. त्यासाठी सविस्तर जाहिरात काढली, बरोबर आहे. या जाहिरातीत कोणत्या वर्षाचं नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र आवश्यक आहे हे स्पष्टपणे नमूद नसल्यानं कोविडच्या काळात सुरू असलेले अनेक विद्यार्थ्यांनी ते मांडलं, परंतु ते शिंदे साहेबांनी ऐकलं नव्हतं. शिंदे साहेब त्यांच्या कामात होते. हा मुद्दा तातडीचा आहे, तो त्यांनी मनावर घेतला तर सुटू शकतो आणि अनेक मुलांचं भलं होऊ शकतं. माझी एवढीच विनंती आहे मुख्यमंत्री महोदय, युपीएससीच्या परीक्षेच्या वेळेस नवीन वर्षाचं नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र स्वीकारलं जातं, तर आयोगाला तांत्रिक बाबी तपासून या वर्षीचं नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र मुलाखतीच्या वेळेस सेवेत हजर होण्यासाठी ग्राह्य धरता येईल का, याबाबत आपण सकारात्मक विचार करा. आणि त्या मुलांचं जे काही नुकसान होऊ पाहतंय यामध्ये राज्य सरकारने हस्तक्षेप केला. जसं मागे तुम्ही एमपीएससीला सांगितलं होतं पाठीमागच्या 2025च्या पर्यंतचा निर्णय, तसा हा पण आपण निर्णय घेण्याची नितांत गरज आहे. तर तोही निर्णय आपण या बाबतीमध्ये घ्यावा अशी माझी आपल्याला विनंती. अस्लम शेख. मड मच्छीमार सर्वोदय सहकारी सोसायटी मड मच्छीमारांची जागा आहे. सर्वे नंबर 5, 1, 5, 7 आणि 5, 14 लक्षवेधी नंतर देतो. ही जागा त्यांची मालकाची जागा. त्यांना ULC ची नोटीस देण्यात आली होती. ते नोटिसाच्या विरोधात ते कोर्टात गेले आणि कोर्टाने निकाल त्यांच्या बाजूला दिलेला आहे. आणि त्यानंतर ते अर्ज शासनाकडे अजूनही पेंडिंग आहे. ऑर्डर दिल्यानंतर सुद्धा त्यांची जागा ULC रिलीज करत नाही. मुख्यमंत्री महोदय, हा सब्जेक्ट तुमच्याकडे ULCचा म्हणून तुम्हाला बोलतोय. ही मच्छीमारांची जागाचा अर्ज कोर्टाने यांच्या बाजूने निकाल दिलाय. त्यांची मालकीची जागा आहे. तुमच्याकडे ते अर्ज गेल्या 2 वर्षापासून पेंडिंग आहे. तर मच्छीमारांची जागा ताबडतोब रिलीज करण्यात यावी कोर्टाच्या आदेशानुसार. म्हणजे आपण मच्छीमारांसाठी सकाळी बोलता आणि संध्याकाळी आदेश काढता, तसंच या संदर्भात पण आपण आदेश काढा. ठीक आहे. उरलेले पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन महत्वाचे आहेत, मला कल्पना आहे. लक्षवेधी नंतर आपण घेऊ. लक्षवेधी नंतर आपण घेऊ. चला, लक्षवेधी सूचना सकाळच्या स्पेशल सिटिंग मधल्या 2 राहिल्यात, त्या आधी घेऊ आपण. किती नंबर आहे? सन्मान्य सदस्य महेश लांडगे. अध्यक्ष महोदय, स्पेशल सिटिंग मधली लक्षवेधी क्रमांक 5. लक्षवेधी क्रमांक 5 माननीय अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी अध्यक्ष महोदय, या मी तुम्हाला दोघांना प्रश्नाच्या उत्तरामध्येच मंत्री महोदयांनी आणि प्रशासनाने सांगितलेलं आहे की याच्यामध्ये बरेचसे प्रॉपर्टी कार्ड देणं बाकी आहे. अध्यक्ष महोदय, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरण आणि PMRD याच्यामध्ये विलिनीकरण झाल्यामुळं जवळजवळ 30,000 भूखंडांचे प्रॉपर्टी कार्ड देणं बाकी आहे. आणि हा प्रश्न आत्ताचा नाही आहे, मला आपल्याला सभागृहात सांगू इच्छितो की हा 40 वर्षापासूनचा हा प्रश्न आहे. 2018 मध्ये सेक्टर नंबर 2च्या मिळकतदारांना त्या संदर्भातला प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय झालता.
पण त्यानंतर ते पण थांबले गेलेलं आहे. अध्यक्ष महोदय, ही दिरंगाई झाल्यामुळं तसं प्राधिकरणामुळे 40 वर्षामध्ये प्राधिकरणामध्ये भूमिपुत्रांपासून तर तिथे राहायला आलेल्या नागरिकांवर वेगवेगळ्या माध्यमातून अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावं लागतं, अडचणी समोर येत आहेत. तर अध्यक्ष महोदय, या प्रॉपर्टी कार्ड जर आपण त्या भूधारकांना देणार असाल तर बोला. तर माझे काही प्रश्न या निमित्तानं सरकारला आहेत की सदर विषय प्राधिकरणाच्या स्थापनेपासून प्रलंबित आहेत का? पेट क्रमांक 2 2018 मध्ये प्रायोगिक तत्वावर प्रॉपर्टी कार्ड तयार केले होते, त्याचे वाटप का रखडले आहे आणि जर ते वाटप करणार असाल तर ते कधी करणार? त्याचबरोबर प्राधिकरणाच्या पेट क्रमांक 1 ते 42 सेक्टर मधले प्रॉपर्टी कार्ड तयार करण्याचे आदेश राज्य सरकार देणार आहे का आणि असेल तर कधी पर्यंत मिळकतदारांना प्रॉपर्टी कार्ड मिळतील? प्रश्न चौथा आहे की प्रॉपर्टी कार्ड वाटप जबाबदारी कोणाची राहील? महानगरपालिकेची राहील, पीएमआरडीची राहील का पीसीएमसीची राहील? ह्याचा एक खुलासा राज्य सरकारनं करावा, म्हणजे जेणेकरून प्रॉपर्टी कार्ड नक्की कोण वितरित करणार ही सुद्धा माहिती त्या प्रॉपर्टी धारकांपर्यंत पोहोचेल. माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य महेशदादा लांडगेंनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे तो पीएमआरडीए मधल्या ज्या भूखंडांचं या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महोदय प्रॉपर्टी कार्ड द्यायचे त्याच्या संदर्भातला आहे. यामध्ये सन्मान्य अध्यक्ष महोदय संपादित करण्यात आलेल्या जमिनीमध्ये वाणिज्य, निवासी, औद्योगिक व सार्वजनिक सुविधा अशा वेगवेगळ्या कॅटेगरीज मधल्या जवळपास 8300 भूखंडांचे लेआउट मंजूर करण्यात आलेले आहेत आणि त्यांचा सन्मान्य अध्यक्ष महोदय हा भाडेपट्ट्याचा कराराचा कालावधी 99 वर्षांचा आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जून 7 रोजी 7/6/2021 रोजीच्या अधिसूचनेनुसार पीएमआरडीए मध्ये या पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाचे या ठिकाणी त्यांना विलीन करण्यात आलं. सन्मान्य सदस्य म्हणतात त्याप्रमाणे काही ठिकाणी प्रायोगिक तत्वावर आपण प्रॉपर्टी कार्ड देण्याचं काम केलं, परंतु आता सन्मान्य अध्यक्ष महोदय पीएमआरडीए, महानगरपालिका आणि आमचे जमाबंदी आयुक्त या तिन्ही विभागांना जॉईंट अशा पद्धतीची मोहीम, कारण ह्या संदर्भामध्ये त्यांची मोजणी होणं हे गरजेचं आहे आणि आता मोजणीचे पैसे हे त्या महानगरपालिकेनं जमाबंदी खात्याकडे या ठिकाणी भरणं गरजेचं आहे. या बाबतीतली चर्चा ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर जमाबंदी अधिकाऱ्यांनी आमच्या केलेली आहे. तात्काळ जर महापालिकेनं त्या ठिकाणी पैसे भरले तर पैसे भरल्यानंतर वस्तुस्थिती खरी आहे की 8,500 या ठिकाणी आपल्याला 8,300 भूखंडांचे या ठिकाणी मोजणी करायची आहे, परंतु ती करताना आपण आपल्याकडचा स्टाफ सुद्धा जर कमी पडला तर आउटसोर्सिंग सुद्धा स्टाफ करून, परंतु तातडीनं लवकरात लवकर ही मोजणी प्रक्रिया पूर्ण करून त्या ठिकाणी त्याला प्रॉपर्टी कार्ड देण्याची कार्यवाही तिन्ही विभागांची संयुक्त मोहीम राबवून केली जाईल. चला लक्ष बोला. मंत्री महोदयांनी सांगितलं की लवकर तात्काळ त्याच्यावर कारवाई होईल, पण मंत्री महोदयांना सांगू इच्छितो की 45,000 मिळकती येत्या आणि जवळजवळ 1 लाख त्यामध्ये राहणारे नागरिक आहेत. तर मला असं वाटतं की आपण त्याचा एक टाइम बॉन्ड आम्हाला सांगितला की बाबा एवढ्या दिवसामध्ये आम्ही त्यांचे प्रॉपर्टी कार्ड देऊ, मग तुम्ही स्टाफ कुठला प्रशासनाचा इकडला तिकडला कुठला हे करणार ते जर तुम्ही सांगितलं क्लिअर की एवढ्या दिवसात आम्ही देऊ तर तेवढं आम्हाला पुढे सांगता येईल. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी सांगितलं आपल्याला की या संदर्भामध्ये जर जमाबंदी विभागाला आमच्या स्टाफ कमी पडत असेल तर आउटसोर्सिंग सुद्धा याच कामाकरता घेऊन जादा स्टाफ लावून आमचा प्रयत्न राहील की किमान 1 वर्षाच्या आत या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले जातील. चला नियमित बैठकीमधील लक्षवेधी क्रमांक 1 नाही, आपली लक्षवेधी आपण पुढे घेऊ कारण ते हस्तांतरण झालं डिपार्टमेंटमध्ये, तर आपण सोमवारी किंवा मंगळवारी घेऊ. चला लक्षवेधी क्रमांक 1. लक्षवेधी क्रमांक 1. उत्तर कोण देतो? छापल्याप्रमाणे मी देतो. ते काय देतात ना उत्तर. अध्यक्ष महोदय,
या लक्षवेधीला जे काही उत्तर दिलेलं आहे शासनाने ते अद्यापपर्यंत आम्हाला मिळालेलं नाही. अद्यापपर्यंत मिळालेलं नाही तरी सुद्धा आता प्रश्न आपण पुकारलेला आहे. या बाबतीमध्ये मी परशुराम आर्थिक विकास महामंडळ ब्राह्मण समाजासाठी स्थापन करण्याची जी काही मागणी आहे या ठिकाणी मी सांगितलेलं आहे की त्यांना सुशिक्षित तरुणांना शासकीय नोकऱ्याची संधी कमी झालेली आहे आणि आता त्यांना व्यवसायाकडं वळल्याशिवाय काही पर्याय नाही. ग्रामीण भागातले खेडेगावातले जे ब्राह्मण समाजाचे कुटुंब आहेत त्या कुटुंबातील तरुणांना शैक्षणिक व व्यवसायासाठी अर्थसहाय्य मिळवण्यासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याच्या बाबतीमध्ये शासनाने ताबडतोब निर्णय घ्यावा आणि याची घोषणा याच अधिवेशनामध्ये करावी अशी माझी आपल्याला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आत्ताच सन्माननीय सदस्य साहेबांनी जो विषय मांडला आहे तो म्हणजे माननीय मुख्यमंत्री, पण त्याच्यात मी याच्याकरता उत्तर देतोय की आत्ताच आमच्या ओबीसीच्या वतीने अमृत ही योजना जाहीर केली होती आणि त्याचं आम्ही पुण्यामध्ये आता कार्यालयाचं पण उद्घाटन झालं. त्याच्यासाठी MD म्हणून एक जोशी म्हणून आहेत त्यांची अपॉइंटमेंट केली. त्या अमृतमध्ये सर्व ओपन कॅटेगरीतल्या लोकांना ह्या ज्या तुम्ही सगळ्या ज्या हे मागितल्या शैक्षणिक आणि या त्याच्या माध्यमातून आपण त्यांना सगळ्यांना त्या सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. फक्त त्याच्यामध्ये अजून आर्थिक जो कर्ज हा विषय आहे तो त्याच्यामध्ये नाही आहे, पण आम्ही पुढच्या काळामध्ये तो इन्क्लूड करून त्याच्यात आणि जर गरज पडली तर हे जे आपण परशुराम आर्थिक विकास महामंडळ आहे तसंही स्थापन करण्याची आपण व्यवस्था करू. बोला. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन साठी मी अध्यक्ष महोदय इथं बोलत आहे. अत्यंत महत्वाचा विषय आमच्या जिल्ह्यातील हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील टोकाई सहकारी साखर कारखाना. लक्षवेधी थोडं संपू द्या. लक्षवेधी संपू द्या. तुम्हाला काय विचारायचं? हा, एक शेवटचा प्रश्न मला विचारायचा आहे लक्षवेधीवर. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयाने या ठिकाणी सकारात्मक उत्तर दिलं आहे, परंतु महाराष्ट्रातल्या या ब्राह्मण समाजाने गेल्या अनेक वर्षापासून परशुराम आर्थिक विकास महामंडळ करावं म्हणून अनेक ठिकाणी आंदोलनं केलेली आहेत. सध्या जे भिक्षुकी करणारे ब्राह्मण आहेत त्यांची आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती अतिशय हालाकीची झालेली आहे. त्यामुळं शासनाने आता कालच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी अनेक समाजासाठी आर्थिक महामंडळाची घोषणा केलेली आहे. मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची की आपणही याची घोषणा करून त्याच्यासाठी आर्थिक तरतूद करावी. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो विचारलेला प्रश्न आहे त्याच्यामध्ये मी अगोदरच सांगितलं की आत्ताच आम्ही अमृत या नावाने योजना सुरू केली आहे, ज्यामध्ये सर्व ओपन कॅटेगरीच्या लोकांना त्याच्यामध्ये संधी मिळणार आहे. आणि जो आपण म्हटलं की जे भिक्षुक मंडळी त्यांच्यासाठी हे महामंडळ लवकरात लवकर त्याचा जर त्याच्या माध्यमातून आम्हाला वाटलं की अमृतच्या माध्यमातून जर अडचण येत असतील तर लवकरात लवकर त्याचं महामंडळ जाहीर करण्यात येईल. लक्षवेधी झाल्यानंतर अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या ब्राह्मण म्हणजे गरीब ब्राह्मण समाजाची व्यथा या ठिकाणी मांडून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याकरता परशुराम आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्याची मागणी केली गेली. आम्ही डोळ्यांनी पाहतो अक्षरशः त्या लोकांची जी काही भिक्षुक आहेत किंवा मंदिराची पुजारी आहे अतिशय कठीण त्यांची परिस्थिती आहे. मंत्री महोदय सांगतात की ओपन कॅटेगरी मधल्या या सर्व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना अमृत योजनेमध्ये त्या ठिकाणी समाविष्ट केल्या जाईल, परंतु स्पेसिफिक काल ज्याप्रमाणे सगळ्या समाजाला त्या ठिकाणी न्याय देऊन त्यांची महामंडळ स्थापन केली गेली, या ब्राह्मण समाजाकरता स्पेसिफिक अमृतमध्ये न घेता आपण ते महामंडळ आर्थिक स्थापन त्यांना आर्थिक काहीतून बाहेर आणणार का, हा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मी ऑलरेडी अगोदरच सांगितलं की यात लवकरात लवकर महामंडळ स्थापन करायचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. महोदय, मी अत्यंत महत्वाच्या विषयासाठी आज इथं उभा आहे. मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन देतोय. माझ्या मतदारसंघातील हिंगोली जिल्ह्यातील टोकाई सहकारी साखर कारखाना तालुका वसमत
येथील शेतकऱ्यांचे 22 कोटी रुपये हे आज थकीत आहेत. त्यांचं बिल सुद्धा त्या शेतकऱ्यांचं दिलेलं नाही. मी आज एवढं तुम्हाला विनंती करतोय की मागच्या 2 तासापासून मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन साठी उभा आहे. टोकाई सहकारी साखर कारखान्याचा ऊस दिलेला असून 1 जानेवारी ते 28 फेब्रुवारी पर्यंत कारखान्याचे ऊस उत्पादक शेतकरी यांच्या ऊसाचे पैसे अद्याप दिलेले नाहीत व कारखान्याने खुल्या बाजारामध्ये बगॅस मोलॅसिस विक्री केलेले आहे. मराठवाड्यामध्ये एक उज्ज्वल परंपरा आहे. आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये जयप्रकाश दांडेगावकर कारखाना चालवतात, नांदेडमध्ये अशोकराव चव्हाण साहेब कारखाना चालवतात. पण असं कधीही ऐकलं नव्हतं साहेब की आज सहकाराच्या माध्यमातून 19 ते 22 कोटी रुपये आमच्या विभागातील शेतकऱ्यांचे त्या कारखान्याचे अध्यक्ष त्यांनी आज प्रशासनानं दिलेले. त्यांनी आयुक्ताला पत्र दिले की आम्ही हे पैसे देऊ शकत नाहीत. मी सहकार मंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदय इथं आहेत. मी तुम्हाला विनंती करतो, ज्या शेतकऱ्यानं घाम गाळून कष्ट करून ऊस पिकवलाय आणि त्या कारखान्याला घातलाय ती शेतकऱ्याचं पाप आहे का? आज बघत असाल तुम्ही की या कारखान्याच्या अध्यक्षाला पत्र दिले अध्यक्ष महोदय की आम्ही त्याचे 22 कोटी रुपये देऊ शकत नाहीत. हे शेतकरी तिथं आत्महत्या करतील. अध्यक्ष महोदय, यांना न्याय देण्याचं काम आपल्या मार्फत मी सरकारला विनंती करतो की या शेतकऱ्यांना तिथं न्याय दिला पाहिजे. त्यांचे पैसे त्या शेतकऱ्यांचे उपलब्ध करून दिले पाहिजे. अध्यक्ष महोदय, आता सन्माननीय सदस्यांनी जो विषय मांडला तो तपासून जर तसं असेल तर ताबडतोब त्या कारखान्यावर कारवाई केली जाईल. लक्षवेधी क्रमांक 2 श्री रवींद्र चव्हाण यांनी विनंती केल्यामुळे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. लक्षवेधी क्रमांक 3 अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3 छापल्याप्रमाणे मंत्री महोदय आता सभागृहात नाही, त्यांनी काही वेळासाठी पुढे ढकलण्याची विनंती केलेली आहे. जर ते आली तर पुन्हा आपण लक्षवेधी क्रमांक 2 घेऊ. लक्षवेधी क्रमांक 3 अध्यक्ष महोदय, सदरील लक्षवेधी ही अतिशय महत्वाची आहे आणि म्हणून सभागृहामध्ये हा विषय घेण्यात आलेला आहे. मला मंत्री महोदयांकडून अपेक्षा आहे की या विषयामध्ये जरा गांभीर्याने पाहिलं पाहिजे. हा निर्णय सहकार विभागाशी निगडीत आहे आणि शेतकऱ्यांची रक्कम एकतर जी कर्जमाफी झाली त्याचा विषय आहे आणि त्याची अंमलबजावणी विभागाकडे वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा सहकार विभागाच्या अधिकाऱ्यांची असलेली उदासीनता लक्षात घेता हा विषय मार्गी लागत नाहीये. हा त्यातल्या दोन्ही प्रश्नाशी निगडीत आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मला मंत्री महोदयांना सांगायचं की कोंडलवाडी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी जो आहे त्यांनी एक कर्ज दिलं होतं शेतकऱ्यांच्या जमिनी तारण ठेवून 1984 मध्ये जे कर्ज दिलं होतं उपसा जलसिंचन योजनेकरता ती साधारण 569 लोकांना कर्ज दिलं होतं. 2 योजना होत्या, दोन्ही मिळून 569 लोकांना कर्ज दिलं होतं. योजना काही कारणास्तव कार्यान्वित होऊ शकली नाही आणि न झाल्यामुळे आज शेतकऱ्यांची अवस्था अशी आहे की त्याच्यावर व्याज वाढू लागलेलं आहे. त्याचबरोबर नवीन कर्ज शेतकऱ्यांना मिळू शकत नाही. कोणत्याही नवीन योजनेचा लाभ शेतकरी घेऊ शकत नाही. त्यांना या सोसायटीमध्ये मतदानाचा अधिकारी राहिलेला नाहीये. अशा स्वरूपाची परिस्थिती आहे आणि हे कर्ज 2,05,28,000 कर्ज होतं. आज तगायत म्हणजे साधारण 84 पासून 1984 पासून ते आतापर्यंत हिशोब जर काढला तर साधारण आजच्या दिवशी व्याज झालंय 8,82,000 रुपये. 8,82,44,000 म्हणजे एकूण 10,87,072,000 ही आजची रक्कम झालेली आहे. अध्यक्ष महोदय, मला एवढं सांगायचं, हा निर्णय शासनाने नाही घेतला तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी अशा प्रकारची विकट परिस्थिती झालेली आहे. काही लोकांनी पोलीस स्टेशनने अर्ज दिलेले आहेत, कलेक्टरकडे अर्ज दिलेले आहेत आणि त्यात म्हटलेले की हा निर्णय त्यांचा असं आहे ना, योजनेला लाभ मिळाला, 7/12वर कर्ज आहे आणि त्यांची जमीन त्याच्या गहाण ठेवण्यात आलेली आहे आणि सभागृहामध्ये आश्वासन दिल्यानंतर सुद्धा सदरील कर्ज माफ करण्याच्या बाबतीमध्ये शासन दुर्दैवाने निर्णय घेत नाहीये आणि व्याज एवढं वाढत चाललेलं आहे की नंतर कालांतराने भरणं शक्य, आजही भरणं शक्य नाही. 8 कोटी व्याज म्हणजे मूळ रक्कम 2 कोटीची, व्याज 8 कोटीचं 10 कोटीवर गेलेलं आहे आणि काही निर्णय सरकार घेतच नाहीये. मुद्दा माझा एवढंच आहे की या बाबतीमध्ये सकारात्मक भूमिका घेणे आवश्यक आहे आणि म्हणून मंत्री महोदय या बाबतीमध्ये तातडीने निर्णय घेण्यासंदर्भात काय भूमिका मांडतील? अध्यक्ष महोदय,
सन्माननीय सदस्यांनी आता जो नांदेड जिल्ह्याचा विषय मांडला, कुंडलवाडीच्या ज्या संस्थेचा सेवा सहकारी संस्थेच्या कर्ज शेतकऱ्यांच्या कर्जाच्या वधी त्याच्यामध्ये जो 2,05,00,000 रुपये दोन्ही योजनांना मिळून कर्ज दिलं होतं आणि त्या ती योजना सुरूच झाली नाही. ती योजना सुरू झाली नाही आणि त्यामुळे जर सुरू झाली असते तर एखाद्या वेळेस शेतकऱ्यांना त्याचा लाभही झाला असता आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्या कर्ज जे घेतलं होतं त्याचं पेमेंटही झालं असतं. पण जो 569 जे सगळे सदस्य होते सभासद त्यांची ती 2,05,00,000ची अमाऊंट होती. आताच सन्माननीय सदस्यांनी सांगितलं तसं आजपर्यंत थोडं म्हणजे मे बी काही आकडा माझ्याकडे 9 कोटी माझ्याकडे जे काल आकडा मागवला तुमचा प्रश्न आल्यावर तो 9,53,00,000 रुपये. त्याच्यामध्ये 2,05,00,000 बाकीचा व्याजाची रक्कम आहे आणि याच्यात नांदेड जिल्हा सहकारी बँक याचा व्याजाचा विषय आहे. तर माझी याच्यामध्ये एकच म्हणजे आपल्याला हे की जसं आम्ही भूविकास बँकेचा मागे निर्णय घेतला होता तशा पद्धतीचा आपल्याला याच्यामध्ये बँकेने तिकडे व्याज माफ केलं असेल तर सरकार तर याच्यामध्ये एकदा वित्त विभागाशी चर्चा करून याच्यामध्ये नक्कीच आम्ही लवकरात लवकर निर्णय देऊ. कारण की मलाही कळते ज्या शेतकऱ्यांनी ज्यांना उपयोगच नाही झाला तर त्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर आज बोजा चढलेला आहे, तो बोजा मोकळा केला पाहिजे. तर या वित्त विभागाची आणि नियोजन या दोन्ही विभागाशी चर्चा करून लवकरच आपण याच्यामध्ये शेतकऱ्यांची ज्या जमिनीवर जो बोजा आहे तो आपण काढण्याकरता प्रयत्न करू. ज्याच्यामध्ये एकच आहे की जो व्याज आहे तो नांदेड डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेचा आहे तर तो त्यांना तो पार्टली तो शेअर करावा लागेल आणि समजा जो कर्जाचा पार्ट आहे तो म्हणजे सरकारचा आहे तर या दोघांना मिळून तो एकदा या सगळ्यांची एक वित्त विभागाबरोबर मीटिंग घेऊन त्याच्यामध्ये कारण की जसं 2014 मध्ये तुम्ही म्हटला होता की प्रश्न विचारला होता आणि त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की याच्यात निर्णय घेतात. ठीक आहे, आता त्याच्यानंतर परत तो या 7-8 वर्षात कुठे आला नाही. आपण प्रश्न विचारला, नक्कीच याच्यामध्ये लक्ष घालून वित्त विभागाशी चर्चा करून आम्ही याच्यामध्ये आणि नियोजन विभागाशी चर्चा करून बँकेला त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करावं लागेल. कारण की शेवटी जे व्याज आहे ते बँक माफ करावं लागेल. अध्यक्ष महोदय, हा विषय जो आहे या सभागृहामध्ये 2014 पासून म्हणजे आश्वासन दिले 2014 मध्ये 2023 मध्ये आपण आहोत. 9 वर्ष या सभागृहात दिलेल्या आश्वासनाची पूर्तता होत नाही. अध्यक्ष महोदय, मला एवढं सांगायचंय, आता आपण बँकेचा उल्लेख केला. अध्यक्ष महोदय, बँकेने एकदा नाही 2दा ठराव दिलेत. जिल्हा मध्यवर्ती बँकेने 20/7/2013 एक ठराव दिला की आम्ही व्याज सोडायला तयार आहोत, तुम्ही मुद्दल माफ करायची तरतूद करा आणि बँकेला 2 कोटी रुपये देऊन टाका. वरचं व्याज जे काही झालं असेल आजपर्यंत बँक सोडायला तयार आहे. पण बँकेला त्यांनी निर्देश द्यावा सोडा. तुम्ही जर आत्ताचा ठराव जो आहे तो 29/3/22 म्हणजे आता 22 म्हणजे गेल्या वर्षी केलेला ठराव आहे. म्हणजे दोन्ही ठराव आहे, 13चा एक ठराव आहे, 22चा एक ठराव आहे. दोन्ही ठराव बँकेचे स्पष्ट ठराव आहेत की याच्यामध्ये आम्ही व्याज सोडायला तयार आहोत, तुम्ही मुद्दल सोडून द्या. मुद्दल सोडून द्या, तुम्ही तरतूद करा, तेवढं 2 कोटी रुपये तरतूद करावी लागेल. ती तरतूद करून ती राईट ऑफ करून बँकेला पैसे द्यावे लागतात. हा एक विषय झाला. आणि बँक व्याज सोडायला ते म्हणतात आम्ही सोडायला तयार आहोत, पण शासनाने आम्हाला सांगितलं पाहिजे यासाठी की उद्या बँकेत चौकशी लावतील तुम्ही की तुम्ही कशाला पैसे सोडले न विचारता आम्हाला. त्यामुळे बँकेला तुम्ही कळवलं पाहिजे की तुमचा ठराव आम्हाला प्राप्त आहे, तशी कारवाई करण्याला आम्हाला हरकत नाही. हा त्याचा दुसरा मुद्दा आहे. अध्यक्ष, तिसरा मुद्दा जो महत्वाचा याच्यामधला असा आहे की याच्यामध्ये या सभागृहात चर्चा झालेली आहे. म्हणजे 2013 मध्ये अध्यक्ष महोदय, मला मुद्दाम नमूद केलं पाहिजे सभागृहाची, तुमचं मला संरक्षण याच्यामध्ये पाहिजे आहे की 2013 मध्ये 2000 ही जी चर्चा झालेली आहे या सभागृहामध्ये ही चर्चा रेकॉर्डवर आहे. आणि आश्वासन जे दिलेलं आहे तारांकित प्रश्न क्रमांक 3629 वर 22/12/14 हे आश्वासन दिले सभागृहामध्ये आणि चंद्रकांत पाटलांनी उत्तर त्याला दिलेलं आहे. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, म्हणजे नवीन चर्चा करायची गरज नाही आहे. तुमचं वित्त आणि नियोजन विरोध याला मला आश्चर्य असं वाटतं अध्यक्ष महोदय की या सभागृहामध्ये निर्णय होतो, आश्वासनाची पूर्तता करून निर्णय घेण्यासंदर्भात बैठक कुठे होते? उपसभापती झिरवळ साहेब उपस्थित आहे, मी तिथे होतो. आपल्या आश्वासन समितीचे अध्यक्ष कैलास गोरंट्याल त्या ठिकाणी उपस्थित. ही आश्वासनाची पूर्तता का होत नाही
आणि सरप्राइझिंगली अध्यक्ष महोदय विषय असा आहे की मंत्री महोदयांच्या सहीने विभाग प्रस्ताव पाठवतो डिपार्टमेंटला विधिमंडळाला की सदरील आश्वासन वगळण्यात यावं. अध्यक्ष महोदय सभागृहामध्ये मंत्री महोदय उत्तर चंद्रकांत पाटलांचं उत्तर आहे. त्यांनी हे म्हटलेलं आहे त्यांच्या ह्याच्यामध्ये की कर्जाचे मुद्दल सरकार देईल व संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकेने त्यांचं व्याज माफ करावं व शेतकऱ्यांना कर्ज मुक्त करावं अशी ही आम्ही बँकेवर प्रस्ताव मागवत आहे. म्हणजे हा ऍश्युरन्स हाऊस मध्ये आहे. मला आपल्याकडून उत्तर हवं अध्यक्ष महोदय. या सभागृहामध्ये जी उत्तर दिली जातात त्याला अधिकाऱ्यांनी केला तोंडाला पानं पुसायची आणि पाठवायचं की आम्हाला सदरील प्रस्ताव वगळण्यात यावा म्हणून. अध्यक्ष महोदय हा विषय फक्त माझ्यापुरती मर्यादित नाही आहे. या सभागृहातल्या प्रत्येक सदस्यांचा जो हक्काचा प्रश्न आहे या सभागृहात विचारलेल्या प्रश्नाला आश्वासन जर मंत्र्यांनी दिलं असेल तर हे आश्वासन वगळण्याचा अधिकार विभागाला कोणी दिलेला आहे. मला तुम्हाला विनंती करायची की चंद्रकांत पाटलांचं हे उत्तर आहे. प्रस्ताव 2013 आला 22 आला आणि त्याप्रमाणे व्याज बँक सोडायला तयार आहे. तुम्ही मुद्दल कर्ज जे आहे ते तुम्ही माफ करावं. म्हणजे माफ म्हणजे ती तरतूद तुम्ही करावी तुमच्या बजेटमध्ये किंवा तरतूद करून ते पैसे त्यांना द्यावेत आणि बँक व्याज सोड जे काही व्याज असेल आजपर्यंत बँक सोडायला तयार आहे. या तिन्ही गोष्टी तुम्ही करण्यास तयार आहात. कारण सभागृहातलं आश्वासन तुम्ही पाळलं पाहिजे. मंत्री म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्याकडून अपेक्षा आहे की अशा प्रकारचे अधिकारी जर वागत असतील ते बरोबर नाहीये. वित्त व नियोजन विरोध करायचा प्रश्न सभागृहात दिलेलं आश्वासन अर्थ आहे का या गोष्टीला. पण माझं म्हणणं एवढंच आहे या बाबतीमध्ये तिन्ही गोष्टी बाबतीत तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो माननीय चंद्रकांत दादांचा उल्लेख केला तसं नाहीये. ते हे पत्र हे माझ्याकडे पण पत्र आहे साहेब. बाळासाहेब पाटील साहेबांचं पत्र आहे माझ्याकडे पण आहे. हे पत्र आहे जे तुम्ही ज्याचा उल्लेख करतात ते सन्माननीय सदस्य बाळासाहेब पाटील त्यावेळेस होते आणि त्यांचं पत्र आहे. हे माझ्याकडे पण पत्र आहे. मी आपल्याला दाखवतो. हे आहे 22 डिसेंबर 2021 माझं. मी 3 नोव्हेंबर 2015चं पत्र माझ्या हातामध्ये आहे. विधिमंडळाचे उपसचिव राजेश तारवी यांचं पत्र आहे आणि ते पत्र लिहिले प्रधान सचिव सहकार पणन वस्त्र उद्योग विभागाला. आणि त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की कर्जाची मुद्दल सरकार देईल व व्याज संबंधित जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने माफ करावे व शेतकऱ्यांना कर्ज मुक्त करावे अशी योजना करण्यात येते असे आश्वासन मान्य सहकार मंत्री यांनी दिले होते. हे पत्र आहे. हे असं असताना मंत्री महोदय दिशाभूल करत स्वभाव बरोबर नाही अध्यक्ष महोदय. हे माझ्याकडे मी तुम्हाला कॉपी पाठवतो. मी तुम्हाला कॉपी पाठवतो अध्यक्ष महोदय. बरोबर नाही आहे. एक मिनिट. माननीय मंत्री महोदय, पत्र कुणाचं होतं काय होतं हा प्रश्न गेल्या 9-10 वर्षापासून प्रलंबित आहे. आपल्याला प्रश्न सोडवण्यामध्ये इंटरेस्ट आहे म्हणून तुम्हाला विनंती अशी राहील सभागृह मार्फत पुढच्या आठवड्यामध्ये तातडीने तुमचा बैठक लावावी आणि जो काही निर्णय होईल तो या सभागृहाच्या पटलावर आपण ठेवण्यात यावा. जर हे आश्वासन नसतं तर हे आश्वासन वगळण्या संदर्भामध्ये विभागाने पत्र का पाठवावं. जर हे आश्वासन नसतं तर विभागाने प्रश्न कोण होता. चव्हाण साहेब, आता विषयाचं गांभीर्य घेऊनच आपण त्यांना ते निर्देश दिले. महोदय 8 कोटी व्याज झाले. चव्हाण साहेब, आता आपण त्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊनच त्यांना निर्देश दिले. पुढच्या आठवड्यामध्ये ते बैठक गांभीर्याने घ्या, योग्य ते निर्णय घेतील. तुम्ही मराठवाड्यातले आहात, आमची अपेक्षा एवढीच आहे हा विषय जरा गांभीर्याने घ्या. अध्यक्ष महोदय, माझी सन्मान्य सदस्यांना ही विनंती आहे की तुम्ही जे जुनं पत्र या पत्रामध्ये पण तुम्ही उपस्थित होता, तुमच्याच उपस्थितीत ही बैठक झाली माननीय बाळासाहेब पाटील यांच्या उपस्थितीमध्ये. आणि त्यावेळेस पण असं आहे की ह्याच्या अगोदर वित्त विभागाने त्याला नकार दिला होता. मी आत्ताही तुम्हाला आश्वासन तेच दिलं की वित्त विभागाबरोबर ताबडतोब एक बैठक लावून याच्यामध्ये जर बँक जर व्याजाचा हे करायला असेल तर हा सरकारच्या ह्याच्यातून आपण जसं आम्ही भूविकास बँकेचा विषय केला होता तसं याच्यात करण्याचा प्रयत्न करू. निर्णयाला काही सँक्टिटी आहे की नाही. विभाग काही म्हणू द्या, वित्त विभाग असो नियोजन विभाग असो, सभागृहाने मंत्री महोदयाने जाहीर केलेली गोष्ट काय सँक्टिटी आहे की नाही. म्हणजे तुम्ही घेतलेले निर्णय वित्त विभाग ते रद्द करेल, ह्याला अर्थ काय त्या गोष्टीला. अध्यक्ष महोदय, सन्माननीय वरिष्ठ सदस्य अशोक चव्हाण साहेब आहेत. आपल्याकडे व्यवस्था आहे. सभागृहात आश्वासनानंतर आश्वासन समिती पण आहे. त्या समितीसमोर हे विषय येतात. खरं तर दादा कधीतरी याची चर्चा झाली पाहिजे की आश्वासन समितीत विषय येतात का, मार्गी लागतात का, अजून वेगळा विषय आहे. आणि अध्यक्ष महोदय त्याच्यासमोर हा विषय गेलेला असं दिसत नाही.
सभागृहासमोर आश्वासन दिल्यानंतर सन्माननीय मंत्री वारंवार म्हणतात की आम्ही बैठक घेतली, फाईल त्यावेळेला अर्थमंत्र्यांकडे गेली, फायनान्स डिपार्टमेंटकडे डिपार्टमेंटने त्याला नकारात्मक उत्तर दिलं, तरी त्यांचा प्रश्न योग्य आहे. तर अध्यक्ष महोदय त्याच्यावर मंत्री महोदय परत म्हणतायत की मी परत बैठक घेतो. मला त्यांच्या प्रश्नाची तळमळ कळते. मी असं म्हणत नाही की आश्वासन समितीपर्यंत वाट बघा, पण स्वतःच मंत्री ज्यावेळेला म्हणतात आणि आपण निर्देश देत आहे तेच त्यावेळेला संयुक्त उत्तर आलेलं आहे अध्यक्ष महोदय. तेच निर्देश दिलेले आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये मंत्री महोदय बैठक बोलवतील. बैठकीमध्ये पॉझिटिव्हली जे काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न करावा. विषय हा या बाजूचा आहे का त्या बाजूचा विषय नाही आहे. हा विषय गंभीर आहे. व्याज वाढत चाललेला आहे आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या होईपर्यंत आपण वाट पाहायची नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे. वित्त विभागाचं कामच आहे निगेटिव्ह लिहायचं. आम्ही अनेक वर्ष तुम्ही पाहता, आम्ही पाहतोय. आमचं म्हणणं एवढंच आहे, या विषयाला मार्गी लावा. आणि हे तुमच्या विधिमंडळाचं अध्यक्ष महोदय पत्र आहे, तुमच्या डिपार्टमेंट विधिमंडळाने दिलेलं पत्र आहे, याची पूर्तता व्हावी अशा दृष्टिकोनातून सकारात्मक निर्णय आपण घेणार का एवढंच मला सांगायचं. अध्यक्ष महोदय, मी सन्मान्य सदस्यांना सांगितलं की लवकरात लवकर त्याची बैठक लावून पुढच्या आठवड्यातच त्याच्यामध्ये आम्ही योग्य तो निर्णय करू. अध्यक्ष महोदय, आताची ही जी लक्षवेधी आहे ती महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी मांडलेली बोलू द्या. ती माझ्या मतदारसंघातील आहे. माझ्या मतदारसंघातील कोंडलवाडी विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था या संस्थेच्या सभासदांनी शेतकऱ्यांच्या त्यांच्या जमिनी तारण ठेवून 1984 मध्ये जिल्हा सहकारी बँकेकडून 2,05,00,000 जवळपास इतकी कर्ज त्या ठिकाणी घेतलेले होते. त्या ठिकाणी 2 योजनेअंतर्गत त्या ठिकाणी कुंडलवाडी शेळगाव चन्नापूर योजना सभासदांची संख्या ही 339 होती व पाटोदा माष्टी योजनेतील सभासदांची संख्या एकूण 230 होती. अध्यक्ष महोदय, यामध्ये आज या गोष्टीला जवळपास 25 ते 30 वर्ष आज होऊन गेलेले आहेत, तरी हा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सभासदांना त्या ठिकाणी न्याय मिळत नाहीये. अध्यक्ष महोदय, यामध्ये चव्हाण साहेबांनी उपस्थित केलेला आहे. मंत्री महोदयांनी माझी विनंती अशी आहे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी कर्जदार होत आहे त्या प्रश्नावर मंत्री महोदय साहेबांनी उत्तर दिलेलं आहे. माझी विनंती अशी आहे, कर्जदार शेतकऱ्यांना अजूनही अध्यक्ष महोदय कुठलं नवीन कर्ज मिळू शकत नाहीये. गुलाबराव, कर्जदार शेतकऱ्यांना कोणत्याही योजनेचा देखील त्या ठिकाणी लाभ घेता येत नाही. सोसायटीला कोणत्या योजनेअंतर्गत कुठलंही कार्य पुढच्या आठवड्यात करता येत निर्णय नाही. होण्याचं मंत्री महोदय आश्वासन दिलेलं आहे. काय गुलाबराव, काय मंत्री महोदय, काय अध्यक्ष महोदय, एक छोटं विधेयक होतं, एक मांडायचं होतं. नाही दादा, नाही दादा, हे विधेयक जर मी मांडलं नाही आज तर मुदत संपलेली आहे. दादा प्लीज, अरे ऐका ना, तुम्ही नंतर मांडायला संधी द्या मला, पण ऐकून तर घ्या मला. जर मी मांडलं नाही तर मुदत संपलेली आहे त्याची. कोणतं विधेयक आहे? हे आपले मास्पाचं ते आपले जे कामावर जे कर्मचारी असतात संप करतात त्याच्याकरता जे विधेयक आहे. विधेयक क्रमांक मास्पा काय ते काय मेस्मा दादा, त्याची मुदत संपली आहे, कालच मुदत संपली आहे. मेस्मा मुदत काल संपली म्हणून, नाही तर मांडायचं फक्त, बस. नाही मांडायचंय फक्त. माननीय अध्यक्ष महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 8 महाराष्ट्र अत्यावश्यक सेवा परीक्षण विधेयक 2023 मला मांडण्यास सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 8 महाराष्ट्र अत्यावश्यक सेवा परिरक्षण विधेयक 2023 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 8 महाराष्ट्र अत्यावश्यक सेवा परिरक्षण विधेयक 2023 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 8 महाराष्ट्र अत्यावश्यक सेवा परीक्षण विधेयक 2023 मांडतो. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 8 महाराष्ट्र अत्यावश्यक सेवा परिरक्षण विधेयक 2023 मांडण्यात आले. अध्यक्ष महोदय, याच लक्षवेधी मधला दुसरा भाग जो आहे, जाऊ द्या ना कारण अध्यक्ष महोदय, याच लक्षवेधी मधला दुसरा भाग जो आहे ही महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्त योजना 2019च्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय, कोंडलवाडी मधल्या बँक ऑफ बडोदाचे 4,60,00,000 रुपये हे बँकेला परत करावे लागले, कारण की विभागाने ज्या पद्धतीने त्याची जी काही रिकन्सिलिएशन आहे अकाउंटचं ते सहकार विभागाने न करून दिल्यामुळे हे पैसे 4,60,00,000 रुपये या कोंडलवाडी शाखेचे बँक ऑफ बडोदाचे परत करण्यात आलेले आहेत. त्या खातेदारांनी आधार पडताळणी केलेली आहे, संबंधित माहिती पोर्टलवर लोड केलेली आहे. फक्त पात्र रकमेचा ताळमेळ बसत नाहीये. या नावाखाली शासनाकडून 4,09,00,000 रुपयाचा निधी सप्टेंबर 20 मध्ये परत गेला. अध्यक्ष महोदय, मला एवढंच सांगायचंय विभागाला की एवढंच नव्हे तर जिल्ह्यामध्ये अन्य बँकांचा हिशोब जर काढला तर 1,580 शेतकऱ्यांचे 25 ते 30 कोटी रुपये हे कर्जमाफीचे मिळू शकले नाहीत. एक तर आपल्याला कल्पना आहे की कर्जमाफीची योजना जाहीर झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांचा फायदा व्हावा. शेतकऱ्यांचं व्याज आता ज्यांना माफी मिळाली नाही ते व्याज सुरू आहे, नवीन कर्ज मिळत नाहीये आणि याच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांमध्ये मोठा असंतोष निर्माण झालेला आहे. काही लोक तर कोर्टामध्ये गेलेली आहेत आणि विभागाचा एवढी उदासीनता अध्यक्ष महोदय की सहकार विभागाकडे जिल्हाधिकारी यांनी 2-3 वेळा प्रस्ताव पाठवले. जिल्हा उपनिबंधक कार्यालयाने सहकार आयुक्त व निबंधक यांना 2-3 वेळा पत्र लिहिली. अध्यक्ष महोदय, असं झालं असताना सुद्धा हे कर्जमाफीचे प्रकरण जे आहे जिल्ह्यामधले ते अजूनही मार्गी लागलेले नाहीत. फक्त डिपार्टमेंटचं डिपार्टमेंटने रिकन्सिलिएशन करून त्यांना कळवलं पाहिजे, रक्कम परत केली पाहिजे, शेतकऱ्यांचे पैसे परत दिले पाहिजेत. तर बँक ऑफ बडोदा आणि इतर बँकेचे मिळून जे काही पैसे नांदेड जिल्ह्यामध्ये देणं आहे या बाबतीमध्ये सहकार विभागाच्या माध्यमातून तातडी निर्णय होईल. कारण ही योजना लागू आहे, पोर्टलमध्ये लोड झालेला आहे, त्यांनी आधार जात पडताळणी सर्व आधार पडताळणी केलेले सगळं झालेलं आहे. फक्त डिपार्टमेंट स्तरावर रिकन्सिलिएशनचं काम हे सहकार सचिव आणि सहकार लेवल डेप्युटी सेक्रेटरी जे कोणी असतील त्यांच्या स्तरावर होणं अपेक्षित होतं. हे काम न झाल्यामुळे जिल्ह्याचे पैसे अडकलेले आहेत. माझी मागणी एवढीच आहे की विभागातल्या मंत्र्यांनी या बाबतीमध्ये निर्देश देऊन हे पैसे जिल्ह्याचे जे काही कर्जमाफीचे असतील हे तातडीने जिल्ह्याला उपलब्ध करून देतील का, हा स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जे सांगितलं, बँक ऑफ बरोडा शाखा कुंडलवाडी बँकेत एकूण 1,486 शेतकऱ्यांच्या 12 कोटी आणि 37 लाख एवढं अपलोड झालं होतं आणि त्याच्यामध्ये 1,202 पात्र खातेदारांना ऑलरेडी त्याच्यामध्ये कर्जाचे वाटप झालेले आहे आणि जे बॅलन्स तुम्ही म्हटले मिसमॅच झाले होते त्याचं पण अपलोडिंग कंप्लीट झालेलं आहे. या 31 मार्चच्या अगोदर त्यांना सगळ्यांना कर्ज वाटप होणार आहे. चल, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन काय आवडजी? अध्यक्ष महोदय, 2 पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. पुण्यामध्ये एक अघोरी घटना घडली. एका संपले 4 नंबर घेतो. एक मिनिट शेलार साहेब जरा बोलू द्या. बुमरे साहेब प्लीज साहेब, प्लीज साहेब, प्लीज. अध्यक्ष महोदय, चला अध्यक्ष महोदय, पुण्यामध्ये एक अतिशय अघोरी घटना घडली. एका विवाहित स्त्रीच्या घरच्यांनी तिच्या मासिक पाळीचं रक्त कापसाने टिपून बाटलीत घातलं आणि एका तांत्रिकाच्या हातावर त्याच्यावर तंत्रमंत्र विद्या करण्यासाठी दिलं. तर आता एवढी काल महामंडळ स्थापन झाली तर एक तंत्रमंत्र विद्या महामंडळ पण स्थापन करावं. तुमचं पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन हे भाऊ महत्वाचं आहे की पुरोगामी महाराष्ट्रामध्ये इन्फॉर्मेशन काय ते सांगा ना. महाराष्ट्रामध्ये शासनाला डायरेक्शन देऊ नका, तुम्ही फक्त पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. सर, महाराष्ट्रामध्ये एका बाईचं मासिक पाळीचं रक्त काढून ते विषयावर या. शासनाला डायरेक्शन नका देऊ, त्यांना सांगा बंद करा, याच्यावर कारवाई करा. आणि दुसरी गोष्ट,
की काल काल माननीय मंगल ओ मॅडम जरा थांबा हो. मंगल प्रभात लोढा यांनी जी माहिती विधानसभेमध्ये दिली कुठे चला ठीक आहे चला ठीक आहे अध्यक्ष महोदय चला लक्षवेधी अध्यक्ष क्रमांक महोदय 4 माझा एकच पॉइंट राहिलाय अध्यक्ष महोदय चला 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 विषय विषय हे सभागृहाच्या पटलावरून काढून त्यांचं वक्तव्य सभागृहाच्या पटलावरून काढून टाकण्यात आलेलं आहे. विषय संपला मॅडम बसा. लक्षवेधी क्रमांक 4. हा तेच आम्ही म्हणतो त्या महिलेला न्याय मिळावा. आता सन्माननीय मुनगंटीवार साहेब आहेत. मला एक सांगायचं आहे, मुनगंटीवार साहेब, पंढरपूर हे विरोधी पक्षनेते बोलतायत. महाराष्ट्रातील लाखो भाविकांचं प्रमुख तीर्थक्षेत्र विरोधी आहे. पक्षनेते बोलतायत. लाखो बसा भाविक तुम्ही. वर्षभर पंढरपूरच्या दर्शनाला येतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पंढरपूर जवळच तुळशी वृंदावन गार्डनची निर्मिती आपण पाठीमागे वन खात्याचे मंत्री असताना तुमचा आग्रह होता आणि राज्याचे त्यावेळेस तुम्ही अर्थमंत्री पण होता. या तुमच्या आग्रहाखातर तुलसी वृंदावन गार्डनसाठी काही पैसे तुम्ही त्याच्यामध्ये आर्थिक तरतूद करून दिले, कारण बजेट तुमच्या हातात होतं. जानेवारी 19 मध्ये अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी तुळशी वृंदावन गार्डनचं वनमंत्री यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. श्री विठ्ठलाच्या पूजेसाठी प्रामुख्याने वापरण्यात येणाऱ्या तुळशीची लागवड, त्यांचे सर्व वाण या ठिकाणी असून भाविकांना तुळशीचं सर्व वाण पाहण्यासाठी उपलब्ध असावेत हा त्याच्या पाठीमागचा तुमचा मुख्य उद्देश होता. तुळशी वृंदावन गार्डन मध्ये 7 संतांची मंदिरं देखील बांधली गेलेली, 7 संतांची. 2-3 दिवसापूर्वी तेथील श्री संत चोखमेळा यांचे संगमवरी मंदिर पडल्याची बाब निदर्शनास आली. यामधील श्री चोखमेळा यांची मूर्तीही फुटल्याची माहिती पुढे आलेली आहे. याबाबत स्थानिक नागरिक आणि माध्यमांनी प्रतिनिधी यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्याकडे चौकशी केली. मुनगंटीवार साहेब, त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं मंदिर वाऱ्याने पडलं. यावरून मंदिराच्या बांधकामाचा दर्जा निकृष्ट असल्याचं समोर येत आहे. एकंदरीत तुळशी वृंदावन गार्डनची उभारणी, त्यांच्या कामाची गुणवत्ता, मर्जीतील ठेकेदाराला देण्यात आलेली कामं, निकृष्ट दर्जाची मंदिराची बांधकामं, या सर्व गोष्टीवर सखोल चौकशी होऊन माझी एवढीच विनंती की दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी. कारण असं इतक्या कमी काळामध्ये मंदिरं पडायला लागली तर ते आपल्यालाही कमीपणाची बाब आहे, तर आपण ह्याच्यात लक्ष घालावं. गंभीरपणे अध्यक्ष महाराज गंभीरपणे लक्ष देण्यात आलं आहे. ही मोठी मंदिरं नाही, भगवान विठ्ठलाची तिथं 12 फुटाची मूर्ती आहे. भिंतीवर आपण एम्बॉसिंग करून प्रत्येक संतांची छोटे छोटे तिथं त्यांची अभंग असेल अशा पद्धतीने, आणि हे जे आर्टनी केलं आहे, हे कॉन्ट्रॅक्टरनी काम केलं नाही, हे काम जे आर्टनी केलं. पण एक ठिकाणी कुठेतरी डॅमेज झालं, त्याची ही चौकशी करण्याच्या सूचना दिलेल्या आहे की असंही काम होता कामा नये, थोडंसंही नुकसान होता कामा नये. जे आर्ट कडून हे काम करण्यात आलं. मी पॉइंट ऑफ प्रोसिजर वर आहे की काल चर्चा करताना माननीय मंगल प्रभात लोढा यांनी कुठल्याही समाजाच्या भावना त्यांना दुखवायच्या नव्हत्या, हे मला मान्य आहे. पण एक चुकीचा आकडा ऑन रेकॉर्ड आणला की 1 लाख लव्ह जिहादची प्रकरण आहेत. तसं नाहीये. माझ्याकडे ऑफिशियल रेकॉर्ड आहे की फक्त 3693 लव्ह जिहाद म्हणजे इंटरफेथ, त्याला ते लव्ह जिहाद म्हणतात, आम्ही त्याला इंटरफेथ म्हणतो, मॅरेजेस झालेत. एका मंत्री महोदयाने इतकी चुकीची माहिती देऊन समाजामध्ये दुफळी निर्माण करण्याचं काम करू नये. रेकॉर्ड चेक करून घ्यावं. काय हरकत नाही की या सभागृहामध्ये मंत्री महोदयांनी जे सांगितलंय, हा लव्ह जिहाद प्रकरणचा संबंध या सभागृहाचा कुठल्याही सन्मान्य सदस्यांची नाही आहे. त्यांनी कुठल्याही धर्माचाही उल्लेख केला नाही, कुठल्या संप्रदायाचा उल्लेख केला नाही. मग एखादा विषय आला की आपल्याला त्या समाजापुढे किंवा याच्याकडे काय पुळका उभा होतो हे वारंवार जर या सभागृहाचा निदर्शनात आणून देणार असेल, तो संबंध अध्यक्ष महाराज 1.25 लाख असेल की 3000 असेल, यांचा काय संबंध आहे अध्यक्ष महाराज? 1.25 लाख असेल की 3000 असेल, यांचा काय संबंध काय आहे? त्यांनी पहिलं ते सांगावा, त्यांचे संबंध काय आहे याच्यामध्ये काय संबंध आहे ते सांगावा.
हा लव जिहादचं उभे आहे ना बाबा. चला ठीक आहे. हा, हे काय आहे? हे कोणाची दलाली करतायत? हे कोणाची वकिली घेत आहेत? हे वकिली कोणाची घेत आहेत? हे कोणाची वकिली घेत आहेत? आणि ही वकिली कोणाची करतायत? ही वकिली कोणाची करतायत? हे कोणाची वकिली करतायत? हे लव जिहादची वकिली करतायत. वकिली करतायत लव. अध्यक्ष महोदय एक सेकंड शांत, थोडं शांत अध्यक्ष राहा. महोदय, सन्माननीय शांत राहा. सदस्य एक मिनिट शांत राहा. जितेंद्र आव्हाड साहेब यांनी पॉइंट ऑफ प्रोसिजरद्वारे हा प्रश्न उपस्थित केला, त्यांचा अधिकार आहे, त्याच्यावर आम्ही बोलू शकत नाही. अध्यक्ष महोदय, त्याच्यावर ते असे म्हणाले मला कोणावर आरोप करायचा नाही, कोणाच्या भावना किंवा शंका घ्यायच्या नाहीत, पण असं बोलून ते काय म्हणाले अध्यक्ष महोदय, ते अतिशय हुशारीने माननीय मंत्री महोदय मंगल प्रभात लोढाजी यांनी दिलेल्या आकड्यातून समाजामध्ये काही वेगळ्या भावना निर्माण होऊ शकतात, वेगळ्या माहिती होऊ शकतात आणि त्यातनं काही गडबडी होऊ शकतात, अशा पद्धतीचा अशा वेगळ्या भावना निर्माण होऊ शकतात. आणि अध्यक्ष महोदय, या पद्धतीने त्यांच्यावर हेतू आरोप त्यांना करायचा असेल मंत्र्यांवर तर त्यांना नोटीस दिली पाहिजे. अध्यक्ष महोदय, एवढं सिंपल आहे ना. मंत्री महोदय आहेत ते, अध्यक्ष महोदय, त्यांना तुम्ही नोटीस दिलेली. माझं म्हणणं संपलेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि लव जिहादच्या बाबतीमध्ये चर्चा करायची आहे ना, करू ना आव्हाड साहेब, करू ना आव्हाड साहेब. आम्ही घाबरत नाही अध्यक्ष महोदय. अहो, हिंदू मुलींना अन्याय अत्याचार करणाऱ्याला च्या विरोधात लव जिहाद आहे आणि ते आमचा आग्रह आहे. लव जिहादवर कायदा आलाच पाहिजे. आशिष शेलार साहेब, माझी सभागृहाला विनंती आहे, आजचा शेवटचा दिवस आहे, या संदर्भामध्ये कारण नसताना वादविवाद नको, आपण कामकाज सुरू करू. या संदर्भात माझी तुम्हाला विनंती आहे, मुख्यमंत्री पण महोदय आले. अहो गुलाबरावजी बसारा, तुम्ही गुलाबराव तुम्ही मंत्री आहात, बाकीचे आहेत ना, असं काय करताय? अहो थांबा, अरे बाबा. बोला. अध्यक्ष महोदय, मी ऑनलाईन. अध्यक्ष महोदय, साधारण 2 मिनिट. अध्यक्ष महोदय, ही पद्धत ना अध्यक्ष महोदय. मी पहिल्यांदा म्हटलं मंत्र्यांना नोटीस दिली पाहिजे, हा तर संकेत किंवा नियम पाळलाच नाही. आता सन्माननीय राष्ट्रवादीचे नेते उभे आहेत, त्याच्यानंतर ते मागे राहून उभे राहून बोलतात. अध्यक्ष महोदय, नेत्यालाही मानत नाही, तो त्यांचा विषय. अध्यक्ष महोदय, लव जिहादवर तुम्ही चर्चा घ्या. ते म्हणतात ना अध्यक्ष महोदय, 1,50,000, 3,000. अहो, माझ्या एका हिंदू महिलेवर पण अत्याचार झाला तर आम्ही बोलणार. अध्यक्ष महोदय, एकीचाही खून झाला आम्ही बोलणार. अध्यक्ष महोदय, या पद्धतीने हे प्रकरण दाबण्याचा जो प्रयत्न आहे त्या प्रकरणाला आमचा विरोध. अध्यक्ष महोदय, लव जिहाद मध्ये मंत्री महोदय कुठल्या धर्माचं नाव घेतलं का, कुठल्या पंथाचं नाव घेतलं का, कोणाबद्दल वाईट बोलले का? ते म्हणाले अशी माहिती आली आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात तो विषय झाला. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आमची भूमिका आहे, एकाही हिंदू महिलेवर भगिनीवर अन्याय अत्याचार खून झाला असेल आणि ते प्रेम प्रकरणातून फसवून झालं असेल, आम्ही लव जिहादवर बोलणार. आम्हाला कोणी थांबवू शकत नाही. मंत्री महोदयांचं उत्तर ऑन रेकॉर्ड आहे, ते कुठूनही गेलं नाही पाहिजे. अध्यक्ष महोदय, ठीक आहे, आता जरा संपला ना विषय. आता अरे विषय संपला ना. आता काय तुमचं महोदय, अध्यक्ष महोदय, मैं हाउस में मैं मांग करता हूं अध्यक्ष महोदय कि चुकी की इंफॉर्मेशन दिया लोधा जी ने, आदरणीय लोधा जी को माफी मांगने बोलिए. अध्यक्ष महोदय, इसको माफी मांगने बोलिए. इस तरह की गलत बातें लाकर हाउस के अंदर बात करना. अध्यक्ष महोदय, लव जिहाद नाम की कोई चीज नहीं है. ये लोग सिर्फ और सिर्फ धर्म के नाम पर लोगों को लाना चाहते हैं. बोला ना मंत्री बोलू द्या. अरे त्यांना बोलू द्या. सर्व शांत बसा. गुलाबरावजी, काय गुलाबरावजी बोला. गुलाबरावजी बोला. ओआर सारखं बाजूला. अध्यक्ष महोदय, काय? हा, जितेंद्र आव्हाडांना हे माहित नाही लव जिहादचे प्रकरण.
थोडं शांत बसा. लव जहाजचे शांतता प्रकरण राखा. पाहिजे ते चला माझ्या बरोबर. माझ्या गावात शांत राहा. दोन घडले माझ्या गावात. तुम्ही बोलू नका जास्त प्लीज. मुंबरात राहता म्हणून बोलू नका. त्यांची मतं पाहिजे म्हणून बोलू नका. अरे ज्याची मुलगी जाते ना त्याचा शांत बाप राहा ना हो. आत्महत्येशिवाय पर्याय नाहीये त्याला. आत्महत्येशिवाय पर्याय नाहीये. आत्महत्येशिवाय पर्याय नाहीये. दुबईला जाऊन मुली विकल्या जातात माहित नाही तुम्हाला. हे तुम्हाला मतांच्या लागून चालून करता. तुम्ही जर हे बोलत बोला ना असाल मग, तर पटकन निषेध आहे तुमचा. चल हा? चल. अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे अरे 2 मिनिटं. रेकॉर्ड वरून काही चुकीच्या गोष्टी येतं कामा नये. सन्माननीय सदस्य अबू आझमी साहेब म्हणाले मंत्री महोदयांनी माफी मागावी. कशासाठी माफी मागावी? एका हिंदू महिलेच्या न्याय हक्कासाठी भूमिका घेतली तर माफी मागावी काय? कशासाठी अध्यक्ष महोदय आता जो काही विषय निघाला, माझी आपल्याला विनंती आहे की सन्माननीय जितेंद्र आव्हाडजी असतील, सन्माननीय आशिष शेलारजी असतील, सन्माननीय मंत्री महोदय गुलाबराव पाटील साहेब असतील, सन्माननीय अबू आझमी साहेब असतील, त्यांनी जे काही वक्तव्य केलेले ते सगळं तपासा. जे अरे बाबा ऐका ना, जे योग्य असेल ते ठेवा, जे अयोग्य असेल ते काढा आणि पुढं आता मला आपल्या 293 ला चर्चा करायला मला परवानगी द्या. ऐका साहेब, शेलार साहेब, स्वतः राहुल नार्वेकर साहेब बनलेले होते. डॉक्टर कुठे साहेब तुमच्या मागे आहेत की 1 तास आपण लक्षवेधीला देऊ. 12 ते 1:15 वाजत आलाय. त्याच्यामुळे आता लक्षवेधी नंतर घ्या. आमचा हक्काचा या आठवड्याचा प्रस्ताव होत नाही साहेब. आम्ही तुमचा आणि आमचा एकत्र केलेला आहे. अजय दादा धनंजय मुंडेंची अत्यंत विनंती आहे की आपण मंगल प्रसाद लोढा त्यांचे 2 प्रश्न लोढा साहेब नाहीयेत, त्यांची उत्तर लोढा साहेब देणार आहेत. मुंडे साहेब तुम्ही देणार आहे? नाही लोढा साहेबांची लक्षवेधी ती. ठीक आहे सीएम साहेब आहेत ना, काय देणार? अरे असा धक्का कर. नाही हे देणार आहेत का मला नाही माहिती. अध्यक्ष महाराज लक्षवेधी मंगल प्रगत जोडाचं पर्यटन मंत्र्यांची आहे. पर्यटन मंत्र्यांची ज्योतिर्लिंगाच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महाराज ही आणि एवढंच नाही तर या महाराष्ट्रातल्या 5 लक्षवेधी क्रमांक 4 आहे. अध्यक्ष महाराज माननीय मंत्री महोदय इथे नाहीयेत. लेखी उत्तर जे आलंय ते लेखी उत्तरचं मी नंतर सांगणार आहे. पण ही श्री क्षेत्र वैद्यनाथ ज्योतिर्लिंग सहित महाराष्ट्रातील सर्व ज्योतिर्लिंग स्थळाचा विकास करण्याच्या विशेष कॉरिडॉर करण्याबाबतची अध्यक्ष महाराज लक्षवेधी आहे. मंत्री नाही आहेत पण माननीय मुख्यमंत्री इथे आहेत. माझी एवढीच विनंती आहे अध्यक्ष महाराज की याबाबत उत्तर देताना ही लक्षवेधी अध्यक्ष महाराज बीड जिल्ह्यातील परळी मतदारसंघात शिवशंकराच्या 12 ज्योतिर्लिंगाचे 5वे ज्योतिर्लिंग म्हणजे प्रभू वैद्यनाथ अनादी काळापासून अध्यक्ष महाराज विराजमान आहे. 1699 मध्ये राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी अध्यक्ष महाराज यादवकालीन मंदिराचा जो जीर्णोद्धार केला त्यात 12 ज्योतिर्लिंगाचा सुद्धा जीर्णोद्धार केला. अध्यक्ष महाराज याबाबत अध्यक्ष महाराज मग या बाबतीत माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याकडे बैठक लावावी एवढाच विषय आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य धनंजय मुंडे यांनी जी लक्षवेधी मांडलेली आहे आपल्या 4 क्रमांकाची 12 ज्योतिर्लिंगाच्या पैकी वैद्यनाथचं जे आपलं ज्योतिर्लिंग आहे त्या बाबतीमध्ये पर्यटन मंत्री नाही आहेत, परंतु लक्षवेधी अतिशय महत्वाची आहे आणि आपण त्याचं बजेटमध्ये देखील या सगळ्याच बाबी समाविष्ट केलेल्या आहेत. त्यामुळे आपण एक बैठक घेऊ आणि त्यामध्ये आपल्याला जे तिथे लक्षवेधीच्या माध्यमातून जे अपेक्षित आहे ते आपल्याला त्यामधून घोषणा. मला सर्व सन्माननीय सदस्यांना कळवण्यात अत्यंत आनंद होत आहे की आज आपल्या सभागृहाचे कामकाज पाहण्यासाठी उत्तर प्रदेशचे विधानसभेचे माननीय अध्यक्ष श्री सतीश महाना, हरियाणाचे विधानसभेचे अध्यक्ष माननीय श्री ज्ञानचंद गुप्ता व उच्चाधिकारी यांचे शिष्टमंडळ विशेष
अभ्यासगत कक्षामध्ये उपस्थित आहेत. आपण सर्वजण त्यांचा टाळ्याच्या गजरात हार्दिक स्वागत करूया. विरोधी पक्ष नेते. अध्यक्ष महोदय, मी 293 विरोधी पक्षाचा नियम 293 चर्चेचा जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावावर चर्चा करण्याच्या करता उभा आहे. अध्यक्ष महोदय, कुणी काही म्हटलं पुढच्या ढकल कधी होणार? माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा विनंती केल्यामुळे त्यांच्या लक्षवेधी पुढे ढकलण्यात आलेले आहे. चर्चा तर सुरू आहे. सोमवारी घ्या. म्हणजे बघा अध्यक्ष महोदय, कोणी काही म्हटलं तरी आपल्या राज्यामध्ये शेतकरी हाच जगाचा पोशिंदा आहे आणि तोच जर अडचणीत असेल तर राज्याचं आणि देशाचं अर्थचक्र फिरू शकत नाही. कल्याणकारी कोणत्याही राज्याची संकल्पना राबवत असताना प्रत्येक सरकारनी कृषी क्षेत्राला प्राधान्य देण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. नवीन सरकार सत्तेवर आलेलं आहे. मला आठवत आहे विरोधात असताना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, विरोधी पक्ष नेते होते आणि वीज तोडणी असेल, पीक विमा असेल, पीक कर्ज असेल, नैसर्गिक आपत्तीची मदत असेल, कृषी योजना असतील, अशा प्रत्येक बाबतीमध्ये टीकेची एकही संधी त्यावेळेसचे विरोधी पक्ष नेते आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस सोडायचे नाही. आज सत्तेत आल्यानंतर आपल्याकडनं शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये धडाधडीनं निर्णय होतील ही अपेक्षा आहे. त्याऐवजी कृषी खात्यामध्ये बदल्या, पदोन्नती आणि भरतीमध्ये कृषी खातं अडकलेलं आहे. अशा प्रकारची अध्यक्ष महोदय आजची परिस्थिती आहे. योजनांच्या अंमलबजावणीकडं सरकारचं आणि त्या विभागाचं दुर्लक्ष आहे. नव्याने काही योजना करण्यात सरकारची उदासीनता आहे आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय आज राज्यातला आपला शेतकरी हा संकटामध्ये सापडलेला आहे. नेहमीच आपण अनुभव घेतो कृषीचा पतपुरवठा. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये जेवढ्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका आहेत त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कृषीला पतपुरवठा केला जातो, परंतु काही जिल्ह्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांची अतिशय दयनीय अवस्था आहे. अध्यक्ष महोदय, तिथल्या शेतकऱ्यांचं तर काही म्हणजे त्यांचं नुकसान होतंय शेतकऱ्यांचं, त्यांचा कुठलाही दोष नाही. फक्त त्या भागातल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चालवणाऱ्यांनी त्यांचं नुकसान केलं आणि राष्ट्रीयकृत बँका आणि खासगी बँकांची जबाबदारी आहे. परंतु त्या बँका देखील जेवढ्या उत्साहाने छोट्या आणि मध्यम उद्योगांना पतपुरवठा करतात तेवढा उत्साह कृषी पतपुरवठा करण्यासाठी दाखवत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी फक्त पीक कर्जाकरता बोलत नाही. पीक कर्जाबरोबरच अध्यक्ष महोदय पशुसंवर्धन, कुक्कुटपालन, मत्स्य व्यवसाय हे देखील कृषीपूरक अशा प्रकारचे व्यवसाय, रेशीम उद्योग देखील त्याच्यातच मोडतो. शेतकऱ्यांना 4 पैसे मिळवून देणारा व्यवसाय, त्याकरता आपण पतपुरवठा करायला भरपूर वाव आहे. मात्र अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड देखील ज्याला केसीसी म्हणतो ते नाकारलं जातं. मी एकच आकडेवारी तुम्हाला देतो अध्यक्ष महोदय, कृषी क्षेत्रासाठी 22-23 या आर्थिक वर्षात राष्ट्रीयकृत आणि खासगी बँकांना 1,26,000 कोटी रुपयाचं कर्ज वाटण्याचं उद्दिष्ट दिलं होतं आणि त्यांनी साधारण 70 ते 72,000 कोटीचंच कर्ज वाटप केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, ही परिस्थिती बदलली पाहिजे. शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात बँकांनी कर्ज दिलं नाही तर मग नाईलाजाने हा शेतकरी, हा कष्टकार, हा बळीराजा सावकाराच्या दारामध्ये उभा राहतो आणि ती कर्जफेड त्याच्याकडनं होत नाही आणि मग आत्महत्येच्या पर्यंत शेतकरी मजल मारतो आणि ती मजल मारता कामा नये म्हणून सरकारने लक्ष दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मागच्या एका अधिवेशनामध्ये सिबिलचा निर्णय मी बोललो होतो. त्यावेळेस उपमुख्यमंत्री महोदय म्हणले होते की आम्ही त्याच्यात लक्ष घालू. नागपूरच्या अधिवेशनात शेतकऱ्यांना सिबिल बंधनकारक करू नये अशा प्रकारची मागणी अध्यक्ष महोदय आम्ही केली होती. उपमुख्यमंत्री महोदयांनी याबाबत निश्चितपणे प्रयत्न केला जाईल असं आम्हाला सांगितलं, परंतु आजपर्यंत याबाबतचा निर्णय झाला नाही
राज्य सरकारने प्रयत्न केले असतील पण निर्णय होत नसेल तर उपयोग काय? केवळ अध्यक्ष महोदय पत्रव्यवहार करून चालणार नाही. हे चित्र बदलायचं असेल तर राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री आज सभागृहात आहेत. माझं त्यांना आणि उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल आणि पीक कर्ज आणि सिव्हिल बाबत केंद्र सरकार, रिझर्व्ह बँक, SLBC या तिघांच्याकडे पाठपुरावा करावा लागेल तरच अध्यक्ष महोदय हे प्रश्न सुटतील. अध्यक्ष महोदय खरीपाचं पीक देखील कर्ज वेळेवर मिळत नाही. आपण पाऊस पडल्यानंतर वापसा आल्यावर खरीपाच्या पेरण्या करतो, परंतु अध्यक्ष महोदय त्या काळामध्ये शेतकऱ्याला बियाणं असेल, खतं असेल, मशागतीला जी काही मदत लागते ते असेल ते होत नाही. त्याचा पीक कर्ज तोपर्यंत मंजूर केलं जात नाही आणि मग तो वापसा उडाला तर शेतकरी एकदम हवालदिल होतो. त्याच्यामुळे एका बाजूला कर्ज मिळत नाही आणि दुसऱ्या बाजूला नैसर्गिक आपत्तीमुळे त्या शेतकऱ्याचं नुकसान होत आहे. पीक विमा कंपन्या मदतीचा हात देत नाही. आता कार अर्थसंकल्पामध्ये उपमुख्यमंत्र्यांनी सरकारच्या वतीनं सांगितलेलं की आम्ही 1 रुपयाचा आता शेतकऱ्यांचा पीक कर्जाला घेणार आहे. त्या संदर्भामध्ये अजून मी माहिती घेतोय. अर्थसंकल्पावर बोलत असताना मी त्याच्यावर बोलीन, परंतु केंद्र सरकारचा हिस्सा, राज्य सरकारचा हिस्सा आणि शेतकऱ्याचा हिस्सा याबद्दल स्पष्ट भूमिका सरकारच्या वतीनं पुढे आली पाहिजे. अध्यक्ष महोदय अलीकडे विमा कंपन्यांबाबत तक्रारी वाढलेल्या आहेत. आता शेतकऱ्यांना बदनाम करण्याचा कट देखील काही लोकांनी आखलेला आहे. काही प्रमाणात बोगस विमा काढला जात असेल त्यांच्या विरुद्ध जरूर कारवाई करावी, परंतु सरसकट शेतकऱ्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करण्याची आवश्यकता नाही. अशाही प्रकारची मागणी ह्या चर्चेच्या निमित्तानं 293च्या निमित्तानं मी करतो. अध्यक्ष महोदय इथं गुलाबराव पाटील बसलेले जळगावचे पालकमंत्री. एक उदाहरण सांगतो. हवामानावर आधारित फळ पीक विमा योजनेतील राज्यातील अनेक फळ बागायतदार शेतकऱ्यांनी भाग घेतला. फक्त जळगाव जिल्ह्यात केळी पिकासाठी पडताळणी, ज्याला जिओ टॅगिंग आपण म्हणतो, ते केलं गेलं. जळगाव जिल्ह्यात सुमारे 20,000 हेक्टर क्षेत्रासाठीचं विमा संरक्षण केळी लागवड केली नसताना शेतकऱ्यांना घेतलं असा एक अहवाल कृषी विभागाने सादर केला. तेवढं आपल्या शेतकऱ्यांनी घेतलेलंच नव्हतं. माझं म्हणणं एवढंच आहे अध्यक्ष महोदय की वरिष्ठ पातळीवरून अशा प्रकारची दखल घेतली गेली पाहिजे. चुकीचं होत असेल तर ते थांबवलं गेलं पाहिजे, पण केवळ विमा भरपाई द्यावी लागते, नफा कमी होतो म्हणून जर कंपन्या अशी काही शक्कल लढवणार असतील तर त्याची चौकशी पण ह्या सरकारने केली पाहिजे आणि शेतकऱ्याला ह्याच्यापासून कुठं न्याय देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अध्यक्ष महोदय पेपरला पण बातम्या आल्यात केळीच्या पीक विमा योजनेत वराती मागून घोडं वगैरे अशा प्रकारच्या बातम्या आल्यात, तर ती पण बाब गंभीरतेने सरकारने घ्यावी. अध्यक्ष महोदय ह्याच्याच बरोबर मला सरकारच्या एक गोष्ट लक्षात आणून द्यायची. बीड जिल्ह्यामध्ये बजाज अलियन्स जनरल इन्शुरन्स या कंपनीच्या तांत्रिक बिघाडामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात अतिरिक्त रक्कम जमा झाली. कंपनीच्या सांगण्यावरून शेतकऱ्यांची बँक खाती गोठवण्यात आली. अतिरिक्त रक्कम पुन्हा वसूल करण्याचा कंपनीला अधिकार आहे, पण 1 महिना होऊन गेला तरी शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यातून व्यवहार करता आले नाही. अध्यक्ष महोदय हा शेतकऱ्यांना एक प्रकारचा मनस्ताप आहे. त्याचा काय दोष आहे? त्याच्या अकाउंटला जर पैसे चुकून आले आणि त्याच्याकरता महिनाभर त्याचं अकाउंट जर तुम्ही थांबवलं, या सर्व गोष्टी होत असताना कृषी मंत्र्यांनी किंवा सरकारनी या गोष्टीकडे जातीनं लक्ष दिलं पाहिजे आणि ती जबाबदारी त्यांनी स्वीकारून शेतकऱ्यांना येत असणाऱ्या अडीअडचणी सोडवण्याच्या करता तत्परतेने निर्णय घेतला पाहिजे. अध्यक्ष महोदय आम्ही मुख्यमंत्र्यांना आणि सरकारला सतत सांगतोय. आज शेवटचा हे आठवड्यातला दिवस आहे, त्याच्यावर बरेचसे आमदार बाहेर गेलेले म्हणजे आपल्या मतदारसंघात गेलेले, परंतु एका बाजूला पीक कर्ज मिळत नाही, दुसऱ्या बाजूला पीक विम्याच्या कंपन्या मुजोरी करतायत आणि तिसऱ्या बाजूला मायबाप सरकार सुद्धा मदतीचा हात देत नाही. शेतकऱ्यांची अवस्था अशी झालेली आहे. मुख्यमंत्री महोदय सभागृहात बोलत असताना सांगतात आम्ही NDRF SDRFच्या पेक्षा जास्त पटीनं मदत दिली, 2 हेक्टर पेक्षा 3 हेक्टर केली. निर्णय झाले, ज्यावेळेस ते सांगतात त्यावेळेस निर्णय झालेलेच आहे. ते म्हणतात 10,000 12,000 कोटीपर्यंत रक्कम केली. पण मुख्यमंत्री महोदय काही भागामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना विचारा, तुमच्या विचाराच्या आमदारांना विचारा, सभागृहातल्या कुठल्याही आमदारांना विचारा, ज्यांच्या भागामध्ये शेतकरी शेती करतो,
मागील वर्षामध्ये जून ते ऑक्टोबर पर्यंत या काळात नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यात 66,30,635 हेक्टरवरची पिकं मातीमोल झाली. एकूण 93,09,758 बाधित शेतकऱ्यांचे 9,863 कोटीचं नुकसान झालं आणि सरकारनं 6,715 कोटी रुपयाची मदत ह्याच्यामध्ये केली. आज देखील हजारो शेतकऱ्यांच्या पर्यंत नुकसान भरपाई, अध्यक्ष महोदय तुम्ही पण औरंगाबादचं प्रतिनिधित्व करता, परंतु ती रक्कम मिळालेली नाही. 8-8 महिने शेतकऱ्यांना सरकारची मदत मिळत नाही. त्यांनी कसं उभं राहायचं ह्या प्रश्नाचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. ज्या भागामध्ये पैसे पोचले त्याबद्दल सरकारला आभार, धन्यवाद. पण जे पैसे पोचले नाही तिथं पैसे कसे तातडीनं पोचता येईल हा प्रयत्न केला पाहिजे. प्रोत्साहनपर रक्कम ही पण शेतकऱ्यांना मिळाली नाही. आमचं सरकार गेल्यानंतर एकनाथराव शिंदे साहेबांचं सरकार आलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा निर्णय घेतला. अध्यक्ष महोदय, माझ्या माहितीप्रमाणे अजून 5 लाख शेतकऱ्यांना हे 50,000 रुपये अनुदानाची प्रतीक्षा आहे. ते पण रक्कम माझ्या माहितीप्रमाणे मागं पुरवणी मागण्यामध्ये दाखवलेली होती. ती रक्कम पण शेतकऱ्यांना लवकर देण्यात यावी. धान उत्पादकांना बोनस हा जाहीर झाला, हेक्टरी 15,000 रुपये हिवाळी अधिवेशनामध्ये, परंतु अद्यापपर्यंत अध्यक्ष महोदय ते बोनसची रक्कम देखील मिळालेली नाही. धान उत्पादकांना आता दुसरा हंगाम सुरू झालेला आहे. ही मदत शेतकऱ्यांना कोणत्या तारखेपर्यंत पोहोचणार ह्याही बद्दलची माहिती सरकारने ह्या उत्तराच्या निमित्तानं दिली पाहिजे. अध्यक्ष महोदय, अजून एक गोष्ट आपल्याला लक्षात आणून द्यायची. जसं आज त्याला सुधीर मुनगंटीवार साहेबांनी आणि काही मान्यवरांनी उत्तर दिलं, स्वतः मुख्यमंत्र्यांनी पण त्याच्याबद्दल सांगितलं की आम्ही कळवतोय केंद्र सरकारला. अध्यक्ष महोदय, बोगस खत कंपनींना पाठीशी घालण्याचं काम सरकार करतंय असं माझं स्पष्ट मत आहे. शेतकरी बोगस खताच्या बाबतीत सातत्याने वेगवेगळ्या ठिकाणी तक्रारी करतायत. आम्ही देखील सभागृहात सरकारवर लक्ष वारंवार वेधतोय, पण बोगस कंपन्यांच्या विरोधात कारवाई होण्यासाठी म्हणावी अशा पद्धतीनं निर्णय होत नाहीये. हे फार गंभीर आहे अध्यक्ष महोदय. मी एकच उदाहरण देतो. जय किसान ॲग्रोटेक या बोगस कंपनी विरुद्ध कृषी आयुक्तालयाकडे तक्रारी आल्या, पण या कंपनी विरुद्ध सरकार अजूनपर्यंत कारवाई करायला तयार नाही. माझं म्हणणं अध्यक्ष महोदय, जय किसान ॲग्रोटेक कुणाची का कंपनी असू द्या, सत्ताधारी पक्षाशी संबंधित असू द्या, विरोधी पक्षाशी संबंधित असू द्या, कुठल्या राजकीय पक्षाशी संबंधित असू द्या, ती कंपनी जर शेतकऱ्याचं बळीराजाचं नुकसान करते, बोगस खत देते, 18-18-10 या मिश्र खताचा दर 22,500 रुपये प्रति मेट्रिक टन असताना जय किसान कंपनी डीलरला फक्त 10 ते 11,000 रुपये टनानी ती खत देत आहे आणि डीलर मात्र शेतकऱ्याला 22 ते 23,000 रुपयाला विकतायत. म्हणजे सरळ सरळ त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर घोटाळा आहे. शेतकऱ्यांचं दोन्ही बाजूनी मरण आहे. एक तर चढ्या दराने खताची किंमत द्यावी लागते आणि बोगस खतं घ्यावी लागतात. साधारण जानेवारी महिन्यात कृषी आयुक्तालयाने धाड टाकली, कागदपत्र तपासली, परंतु मंत्रालयाच्या दबावामुळे पुढची कुठली कार्यवाही झालेली नाहीये. अध्यक्ष महोदय, 20 प्रकारची वेगवेगळी खतं कंपनी मार्केटमध्ये विकते. यामधले बरेचसे प्रोडक्ट गुजरातमधून चोरीच्या मार्गाने आणले जाते आणि अध्यक्ष महोदय, त्यात केलं काय जातं, डीलर्सला आकर्षित करण्याच्या करता 25 टन खत खरेदी मिळवा आणि गोव्याची सिंगल टूर कंपनी मार्फत मोफत घ्या. जय किसान कोणत्याही 50 टन खरेदी खतावर बँकॉक पटाया सिंगल टूर कंपनी मार्फत मोफत, अशा प्रकारच्या अध्यक्ष महोदय ते जाहिराती देतात आणि त्याच्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांची फसवणूक होती. माझी सरकारला प्रश्न आहे, कृषी आयुक्तालयाने या कंपनीवर धाड टाकल्यानंतर पुढे कोणती कारवाई का केली नाही? कारवाई न करता या कंपनीला मोकळं सोडण्यामागं कृषी आयुक्तालयावर कोणाचा दबाव होता का? आणि कोट्यवधी रुपयाचा हा घोटाळा झाला तरी जय किसान कंपनी व्यतिरिक्त आणखीन काही कंपन्या, दलाल, इतर राज्यातील कंपन्या, वाहतूकदार, कृषी विभागातील काही भ्रष्ट अधिकारी, मंत्रालयातील वरिष्ठ यांचा सहभाग स्पष्टपणे त्याच्यात जाणवतो. या सर्वांच्या सहभागामुळे राजरोसपणे अशा प्रकारच्या कंपन्या आपला गोरखधंदा सुरूच ठेवतात. माझी
त्याच्यामध्ये सरकारकडनं अपेक्षा आहे की ह्या संदर्भातली गंभीर दखल घेऊन जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, काल अर्थसंकल्प सादर करत असताना बऱ्याच घोषणा झाल्या. होतंय काय अध्यक्ष महोदय, एकीकडे सरकारने शेतकऱ्याला वर्षाला 6,000 रुपये जाहीर केले, केंद्राचे 6,000, इथं 6,000. अध्यक्ष महोदय, मी तो हिशोब काढला, साधारण एका शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये 5 माणसं धरली तर 500 रुपये महिना, म्हणजे 5 माणसांना 3.5 रुपये रोज, अशा पद्धतीनं सरकार शेतकऱ्याच्या पाठीमागे देतं. आता 3.5 रुपये घेऊन काय तो शेतकरी करणारे, माणसी 3.5 रुपये घेऊन. अध्यक्ष महोदय, त्याच्यापेक्षा त्यांनी पिकवलेल्या धानाला, हरभऱ्याला, त्याच्या गव्हाला, त्याच्या मकेला, त्याच्या सोयाबीन, कापूस, आंबा, संत्रा, द्राक्ष, ही जी काही पिकं आहेत, भाजीपाला आहे, त्याला जर चांगल्या प्रकारचा दर दिला गेला तर अध्यक्ष महोदय, त्या खताच्या वाढलेल्या किमती, त्याला घ्यावे लागत असणारे कष्ट, ह्या सगळ्याला कुठेतरी न्याय दिल्यासारखं होईल. अध्यक्ष महोदय, गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी 10-26-26, 12-32-16, 19-19-19, 20-20-0, MOP, अशा प्रकारची खतांच्या किमती एवढ्या वाढलेल्या आहेत. मला या निमित्तानं सरकारला एक गोष्ट सांगावीशी वाटते की ज्या बाबतीत शेतकऱ्यांना दिलासा मिळाला पाहिजे तो मिळत नाही, तोपर्यंत शेतकऱ्यांच्या हातात काही उत्पन्न मिळत नाही. त्याच्यामुळे खतांच्या किमती आटोक्यात आणण्याच्या करता केंद्र सरकारकडे राज्य सरकारनी पाठपुरावा केला पाहिजे. खतांच्या किमती वाढल्या, बळीराजाचं आर्थिक गणित कोलमडलं, अशा प्रकारच्या बातम्या सातत्याने येतात. शेतीमालाला योग्य भाव द्या, ग्रामीण अर्थकारणावर परिणाम होतोय, असंही त्या ठिकाणी बोललं जातंय. खताच्या तुटवड्यामुळे दुबार शेती संकटात आलेली आहे, अशाही प्रकारच्या सतत बातम्या ऐकायला मिळतात. खतांच्या लिंकिंग मधून शेतकऱ्याची लुबाडणूक होतीये, त्याही गोष्टी थांबल्या पाहिजेत. मागच्या हंगामामध्ये अध्यक्ष महोदय, काही ठिकाणी काय झालं, मागणी नसलेल्या नॅनो युरिया, कंपोस्ट, मायक्रो न्यूट्रिएंट, वॉटर सोल्युबल खताचे मुख्य खतांसोबत लिंकिंग करण्यात आलं. ज्यांना मुख्य खतं पाहिजेत त्यांनी ही बाकीची खतं घेतली पाहिजे असं बंधन घालण्यात आलं. अध्यक्ष महोदय, त्या शेतकऱ्याला जे खत पाहिजे ते घेऊ द्या ना, परंतु हे खत पाहिजे असेल तर तुला हे घ्यावं लागेल, हे कारण नसताना त्याच्यावरती बळजबरी केली जाते. हा जो प्रकार सध्या महाराष्ट्रामध्ये काही भागात चालू आहे, त्याबाबत कृषी विभागाने कठोर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. लिंकिंगच्या विरोधामध्ये विक्रेते देखील आक्रमक झालेले आहेत, ह्याची पण नोंद त्या बाबतीमध्ये घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांची वीज माफी देण्याचा निर्णय, खरं तर मुख्यमंत्री महोदय, आपण आणि देवेंद्र फडणवीसांनी सरकार आणलं त्यावेळेस तुम्ही आम्हाला सांगितलं की आम्ही 12 तास वीज देणार आहोत, दिवसा वीज देणार आहोत. गुलाबरावजी, तुमच्याही वाचण्यात आलं असेल, मुनगंटीवार साहेब तुम्ही पण वाचला असेल. आता 12 तास वीज दिवसा देणार असं सांगितल्यानंतर आजपर्यंत जवळपास 10 महिने झाले सरकार येऊन, आम्हा शेतकऱ्यांना आपल्या महाराष्ट्रातल्या दिवसा वीज अशा प्रकारे मिळत नाही. विजेचे कनेक्शन तोडणं चालूच आहे. आम्ही त्यांना विचारतो किंवा उपमुख्यमंत्री ऊर्जा मंत्र्यांनी सांगितलं की कनेक्शन तोडायचे नाही, ते सांगतात की तशा प्रकारचे आदेश आमच्याकडे नाहीत. माझी विनंती आहे की एकीकडे निर्णय तुम्ही आम्हाला इथे एक देता आणि फील्डवर मात्र शेतकऱ्याचं, बळीराजाचं अतिशय ससे होलपट होतीये. त्याचा कुठेतरी विचार ऊर्जा मंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी केला पाहिजे. निर्णय घेण्याचे अधिकार त्यांच्याच हातात आहे. स्वतःची केलेली मागणी त्यांनी पूर्ण करावी. तुम्हाला आठवत असेल मुनगंटीवार साहेब, ज्यावेळेस तुम्ही विरोधी पक्षामध्ये होता त्यावेळेस इथं बसूनच विरोधी पक्ष नेता या नात्याने त्यांनी सांगितलेलं होतं वीज माफी द्या, विजेला माफी द्या. त्यांनी 2-3 राज्याला पण उदाहरण दिली होती. मला वाटतं पंजाबचं दिलं होतं, तेलंगणाचं दिलं होतं, मध्य प्रदेशचं दिलेलं होतं. आता आमचं म्हणणं आहे की बाबा आम्हाला तर त्यावेळेस आम्ही सरकारमध्ये असताना करता आलं नाही, आम्ही ते मान्य करतो. आता तुम्ही सरकारमध्ये आलेला आहे, आता मग ते कर्ज वीज माफी तुम्ही त्या ठिकाणी द्या निर्णय. शेतकऱ्यांच्या अंगावर हसून ओढण्यापूर्वी आपणच केलेल्या मागणीप्रमाणे राज्य सरकारने हा बोजा स्वीकारावा आणि संपूर्ण वीज माफी त्या ठिकाणी करून टाकावी. मात्र शेतकऱ्यांचं वीज तोडू नये
बिल माफीमध्ये मला अतिशय अभिनंदन करायचं. मध्य प्रदेश सरकारने 6,500 कोटी रुपये स्वतः देऊन शेतकऱ्यांची विजेची बिलं माफ केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये देखील रोज सावकारी पद्धतीने विजेची वसुली चालते. महाराष्ट्र सरकारने इतर सरकारने घेतलेल्या निर्णयाप्रमाणे जर निर्णय घेतला तर बळीराजा निश्चितपणे समाधानी होईल. महागाईमुळे देखील अध्यक्ष महोदय अक्षरशः शेतकरी पोळतोय. अध्यक्ष महोदय उत्पादन खर्च सातत्याने वाढतोय. कीटकनाशक, बियाणं, वाहतूक, मजुरीचे दर, शेती अवजाराचे दर, त्याच्यामध्ये ट्रॅक्टर, तणनाशकाच्या दराचा 35% वाढ झाली. एका बाजूला महागाईमुळे उत्पादन खर्च वाढतोय आणि दुसरीकडे उत्पादन खर्च एवढा दर आम्हा शेतकऱ्यांना मिळत नाहीये आपल्या महाराष्ट्राच्या. हे दिसतंय. द्राक्षाची पण तीच अवस्था, सगळ्याच पिकांची तीच अवस्था आहे. आणि तशा प्रकारच्या सातत्याने मीडिया, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया बातम्या त्या ठिकाणी देतोय. अध्यक्ष महोदय, याच्याबद्दल आम्ही संबंधितांना पत्रही देतो की बाबा ह्याच्यात लक्ष घाला, परंतु दुर्दैवाने त्याच्यातनं लक्ष घातलं जात नाही आणि त्या लोकांच्या समस्या सोडवल्या जात नाही. आणि त्याकरता माझी या चर्चेच्या निमित्तानं मागणी आहे की हे द्राक्ष बागायतदार शेतकरी किंवा संत्रा बागायतदार शेतकरी, केळी बागायतदार शेतकरी किंवा आमचा आंबा बागायतदार शेतकरी जे जे फळबागा पिकवतात, डाळिंब असेल, इतर पिकं असतील, त्या सगळ्यांना कुठं ना कुठं न्याय दिला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, यंदाच्या हंगामामध्ये हरभऱ्याची आवक राज्यामध्ये सुरू झालेली. केंद्र सरकारने हरभऱ्याची किमान आधारभूत किंमत 5,335 रुपये क्विंटलला फिक्स केलेली आहे. पण कुठेही हमी भावाप्रमाणे हरभरा विकत घेतला जात नाही. 28 तारखेचे काही कृषी उत्पन्न बाजार समितीचे दर माझ्याकडे आहेत अध्यक्ष महोदय. परभणीला 4,400 ते 4,500, जिंतूरला 4,500 ते 4,568, हिंगोलीला 4199 ते 4645, बसमतला 4460 ते 4665, सेनगावला 4250 ते 4500. अध्यक्ष महोदय, एकाही ठिकाणी केंद्राने जाहीर केलेला 5,335 चा भाव मिळाला नाही. सरकार हरभरा उत्पादकांना कोणता दिलासा देणार आणि केव्हा कधी देणार? हरभरा खरेदीसाठी जाहीर उत्पादकता अडचणीची ठरणार, अशा प्रकारच्या पण अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये बातम्या आलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, कांद्याचा तर सातत्याने आम्ही विरोधी पक्षांनी हा मुद्दा उचलून धरला आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही वेगवेगळ्या प्रकारची केंद्र सुरू केलेली आहेत. परंतु अध्यक्ष महोदय, देशामध्ये जो काही कांदा पिकतो त्याच्यातला एकटा 44% कांदा आपल्या महाराष्ट्रामध्ये पिकतो. त्याच्यामुळं त्या पटीमध्ये केंद्र असली पाहिजे. कारण केंद्र सुरू झाल्यावर तिथं एवढ्या मोठ्या रांगा लागतात की तिथं सगळ्या शेतकऱ्यांचा कांदा तिथं घेता येत नाही. अशा प्रकारे साधारण चित्र राज्यामध्ये पाहायला मिळतंय. त्याच्यावर कांदा उत्पादक शेतकरी खरोखरीच अडचणीत आहे. खरोखरीच हे सरकार शेतकऱ्यांचं हित जपणार असेल तर आता एकच सध्या पर्याय समोर आहे. सरकारने कांदा उत्पादकांना नुकसान भरपाई द्यावी. त्याच्या संदर्भामध्ये प्रति क्विंटलला कमीत कमी 500 रुपयाचं अनुदान सरकारने त्या ठिकाणी जाहीर करावं. त्याच्यामध्ये शेतकरी अडचणीत असताना सरकारने नाफेड मार्फत केवळ दिखाव्यापुरती खरेदी करू नये. या परिस्थितीला कांदा उत्पादक नाही तर शेतकरी जबाबदार आहेत, अशा पद्धतीनं काही गोष्टी सांगितल्या जातात. त्याला काही सत्य नाहीये. ही पण बाब अध्यक्ष महोदय लक्षामध्ये घेतली पाहिजे आणि या कांदा उत्पादक शेतकऱ्याला पण न्याय देण्याचं काम त्या बाबतीमध्ये केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, नाफेडची खरेदी केंद्र सुरू करावीत. आजच मला सकाळी काही शेतकरी भेटले आणि त्यांनी पण निवेदन दिली. माझ्याकडे नाशिक, लासलगाव, लातूर, औसा येथील शेतकऱ्यांची निवेदन आहेत. आजच्या तारखेचीच आहेत अध्यक्ष महोदय. कांदा खरेदी केंद्र सुरू झालेली नाहीत, सरकारला सांगून केंद्र सुरू करा अशी मागणी या शेतकऱ्यांची आहे. त्याच्यामध्ये नाफेडची खरेदी फार्मर प्रोड्युसर कंपन्यांमार्फत न करता बाजार समित्यांच्या मार्फत करण्याची मागणी आहे. सरकारची माहिती प्रत्यक्षातली स्थिती यात फरक आहे अध्यक्ष महोदय. केंद्र सुरू झाली असती तर शेतकऱ्यांची मागणी त्यांनी केली नसती. माझी हात जोडून सरकारला विनंती की केंद्र
वेगवेगळ्या भागामध्ये जिथं कांद्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर आलेलं आहे त्या ठिकाणी ताबडतोब सुरू करण्याच्या सूचना ह्या दिल्या जाव्यात. नुसत्या सूचना नाही, प्रत्यक्षात कांदा खरेदी सुरू झाली का ह्याची पण शहानिशा सरकारने करावी. गुजरात सरकारने कांदा आणि बटाटा उत्पादक शेतकऱ्यांना 300 कोटी रुपयाचं पॅकेज दिलंय. ठीक आहे, त्यांना जे योग्य वाटलं ते त्यांनी केलं, परंतु त्याच्यापेक्षा जास्त चांगलं पॅकेज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना ह्या राज्य सरकारने द्यावं. अध्यक्ष महोदय, आजही 6, 7, 8, 9, 10 असे 5-6 दिवस हवामान खात्याने पावसाचे, गारपिटीचे, अवकाळी पावसाचे वगैरे वादळाचे सांगितलेले होते. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये अजूनही किती पैसे देणार, काय देणार ह्याबद्दल सरकारने स्पष्ट भूमिका सांगितली नाही. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं अर्थसंकल्पामध्ये तुम्हाला ह्या गोष्टीचं उत्तर मिळेल, परंतु माझी मागणी आहे पंचनामे करण्याच्या सूचना सरकारच्या माध्यमातून दिल्याचे समजते, परंतु आणखीन काही दिवस अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने सांगितली. त्यामुळं स्टँडिंग ऑर्डर मुख्यमंत्र्यांनी द्यावी की या दिवसात कुठेही अवकाळी पाऊस पडला आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर आमच्या आदेशाची वाट न बघता त्या भागातल्या कलेक्टरांनी ताबडतोब पंचनामे सुरू करावेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत बाधित शेतकरी शेतीचं पडलेल्या घरांचं, पशुधनाचं तात्काळ पंचनामे करणं, पंचनामे वस्तुनिष्ठ झाले पाहिजेत याबाबत पण सरकारने सूचना दिल्या पाहिजेत. कारण कृषी विभागाचे शासनाकडे दिलेला अहवाल आणि प्रत्यक्ष नुकसानीची परिस्थिती याच्यामध्ये अध्यक्ष मध्ये खूप मोठी तफावत आहे. पंचनामे होत राहतील तोपर्यंत प्राथमिक नुकसानीच्या अंदाजावर सरकारने एनडीआरएफचे नवीन निकष बाजूला ठेवून भरीव मदत त्या ठिकाणी करावी आणि तातडीची मदत म्हणून पिकांना हेक्टरी 50,000 रुपये आणि फळबागांना हेक्टरी 1,00,000 रुपये, वीट आणि वीट भट्टी आणि गवत पावली व्यवसायधारकांना देखील मदत व्हावी. बाधित एकही व्यक्ती सरकारी मदतीपासून वंचित राहणार नाही याबद्दल पण सरकारने निर्णय घ्यावा अशा प्रकारची माझी सरकारला विनंती राहील. अध्यक्ष महोदय, मागे देखील आम्ही सांगितलं, काल पण मला वाटतं नाना पटोले का कुणी उदाहरण दिलं, सरकारच्या अनास्थेमुळं आता ही सगळी परिस्थिती निर्माण झाली. अध्यक्ष महोदय, पूर्वी साधारण रोज 3 शेतकरी आत्महत्या करायचे, आता ते रोज 8 शेतकरी आत्महत्या करतायत. आणि कारकीर्द कुणाची असू द्या, देवेंद्र फडणवीस साहेबांची असू द्या, उद्धवजींची असू द्या, आता एकनाथरावजींची असू द्या, कुणी मुख्यमंत्री असताना कुठल्याच मुख्यमंत्र्याला असं वाटणार नाही की माझ्या कारकिर्दीमध्ये शेतकऱ्यांनी, बळीराजांनी आत्महत्या करावी. परंतु त्या आत्महत्येपासून त्याला परावृत्त करण्याच्या करता अध्यक्ष महोदय 2014 ते 2019 या 5 वर्षाच्या देवेंद्रजींच्या काळामध्ये रेकॉर्डवर 5,061 आत्महत्या शेतकऱ्यांनी केल्या. 2019 ते 2021 उद्धवजी असताना 2.5 वर्षामध्ये 1,660 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. आणि आता शिंदे साहेबांनी 4 स्वीकारल्यापासून फक्त जानेवारी पर्यंत 7 महिन्यामध्ये 1,023 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, माझी एवढीच विनंती, मला तुलना करायची नाही. मुख्यमंत्री कुणीही असलं तरी कुठल्याच मुख्यमंत्र्यांना असं वाटणार नाही की आपल्या कारकिर्दीमध्ये आत्महत्या जास्त व्हाव्यात, पण ह्या शेतकऱ्याला आत्महत्येपासून परावृत्त करण्याच्या करता मला ही आकडेवारी खूप बोलकी आहे. पीक कर्ज नाही, विम्याची आणि सरकारची मदत नाही, प्रोत्साहनपर रक्कम नाही, अशा अनेक कारणामुळे राज्यातला शेतकरी आत्महत्या थांबायला तयार नाहीयेत. राज्यात दर 3 तासाला एक म्हणजेच दररोज 8 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. आणि मराठवाड्यात या 2 महिन्यात 62 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, एकट्या बीड जिल्ह्यामध्ये 22 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. अशा प्रकारची परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, मागे आम्ही सरकारमध्ये असताना मुनगंटीवार साहेब तुमची भाषणं वगैरे मी ऐकायचो, त्यावेळेस काही जण म्हणायचे आता या आत्महत्या झालेल्या आहेत, आता कुणावर गुन्हा दाखल करायचा, कुणी जबाबदारी स्वीकारायची, कुणावर 302चा गुन्हा दाखल करायचा. कुणावर 302चे गुन्हे दाखल करून प्रश्न सुटणार नाहीये. काय नक्की त्याच्या खोलामध्ये जाऊन आपण अनेकदा ह्याच्याबद्दलच्या चौकशा केल्या, कमिटी नेमली. मला वाटतं जाधव साहेबांची पण माझे कुलगुरू त्यांची एक कमिटी नेमलेली होती. त्याच्यातून काय काय आपल्याला
व्यावहारिक दृष्ट्या करणं गरजेचं आहे. ते करण्याच्या करता अध्यक्ष महोदय ह्या सरकारने तातडीनं पावलं उचलली पाहिजेत. अध्यक्ष महोदय, फलोत्पादन विकास योजनेकरता देखील सरकारने लक्ष दिलं पाहिजे. केंद्र सरकारने फलोत्पादन विकासासाठी 41 कोटी 93 लाख रुपयाची तरतूद केलेली होती. वर्षभरामध्ये त्यापैकी फक्त 16 कोटी 19 लाख रुपये खर्च झालेले आहेत. त्यामुळे 25 कोटी 73 लाख रुपयाचा निधी परत गेला. आता हा निधी खर्च करायचा असेल तर केंद्र सरकारची परवानगी घ्यावी लागेल. माझ्या माहितीप्रमाणे संदीपान मुंबरे साहेब, आपण हे खातं सांभाळलेलं आहे आणि हा निधी खर्च का झाला नाही? आज आपल्याला केंद्र निधी देऊन आपण तो खर्च करत नाही, हे एक प्रकारचं आपलं अपयश आहे. केंद्र सरकार देतंय, आपण आपल्या पदरामध्ये पाडून घ्यायला कमी पडतोय आणि हा निधी खर्च का झाला नाही याची जबाबदारी कुणावर आहे? याची किमान चौकशी सरकारने करावी. जो अधिकारी दोषी आहेत, अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदय, असे काही तुम्ही अधिकाऱ्यांच्यावर कारवाई केली पाहिजे की तुझी जबाबदारी होती, तुला उद्दिष्ट ठरवून दिलेलं होतं, तू कमी पडला. असं जर केलं तरच काहीतरी ह्याच्यातनं मार्ग निघेल. कृषीच्या निष्क्रियतेमुळे निधी परत जाण्याची परिस्थिती, ही परिस्थिती आपल्यावर येता कामा नये. पंतप्रधान कृषी सिंचन योजना ह्याही बद्दल निर्णय वेगवान, महाराष्ट्र गतिमान सारख्या जाहिराती करणाऱ्या सरकारकडनं वर्षभरामध्ये 1% देखील निधी खर्च झाला नाही. त्याबद्दल आढावा घ्या. मुख्यमंत्री महोदय, मी काल लेटेस्ट माहिती घेतली. त्या हिंगोली दुर्लक्षित जिल्हा, उस्मानाबाद दुर्लक्षित जिल्हा, ह्या जिल्ह्यांच्या मध्ये डीपीसीचा खर्च मुनगंटीवार साहेब 6%, 7%, 8%. ऍव्हरेज माझ्या माहितीप्रमाणे राज्याचा खर्च 35%, ऍव्हरेज 35% कालपर्यंत सरकारचेच आकडे. आणि राहिलेल्या जर 20 दिवसामध्ये आपण बाकीचा खर्च करायला लागलो तर कामं न होता बिलं काढली जातील. एवढा गोंधळ होईल की काही त्याला अर्थच नाही. जसं हे तसं सरकारचा अर्थसंकल्प पण गेल्या वर्षीचा 51-52% अध्यक्ष महोदय कालपर्यंतचा खर्च होता. त्याबद्दल पण अध्यक्ष महोदय लक्ष दिलं पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, मला मुख्यमंत्री महोदय एक गोष्ट लक्षात आणून द्यायची. आमच्या काळामध्ये आम्ही माहिती घेतली होती की जाहिरात देत असताना जाहिरात केंद्र सरकार करू, राज्य सरकार करू, जाहिरातीमध्ये फक्त पंतप्रधानांचा आणि त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा फोटो असला पाहिजे. मला दुसऱ्या कुणाचा फोटोच्या बद्दल नकार नाही, पण सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, आक्षेप नाही. कारण आपण जवळ बसायचो त्यावेळेस सरकारमध्ये उद्धव ठाकरे साहेबांचा फोटो असायचा आणि आमचं बाळासाहेबांचं नाव असायचं. त्यावेळेस असं सांगण्यात आलेलं होतं की सुप्रीम कोर्टाचे आदेश आहे, एक तर मुख्यमंत्र्यांचा किंवा पंतप्रधानांचाच फोटो असला पाहिजे. पण तुम्ही अशी काय शक्कल लढवलेली आहे, कुठला तरी काहीतरी एखाद्या कार्यक्रमाचा जोडीचा फोटो दाखवता. मग तेव्हा तुम्हाला सांगता आलं नाही का ह्या तिघांचा एकत्र कार्यक्रम? मला साहेब, मी फोटोला आपापलेला नाहीये, तो याच्यात गमतीचा भाग आहे. परंतु अध्यक्ष महोदय, आमची एवढीच विनंती आहे की जाहिरातबाजी करत असताना त्या जाहिरातीचा खऱ्या अर्थाने लोकांना पण उपयोग झाला पाहिजे. मी उदाहरण देतो. पंतप्रधान कृषी सिंचन योजने 2 सुरू करून जवळजवळ 1 वर्ष झालं. या योजनेसाठी राज्यातील कृषी विभागाने 1335 कोटी 57 लाख 5 अशा पद्धतीनं 5,65,000 हेक्टरसाठी प्राथमिक प्रकल्प अहवाल मंजुरी करता केंद्राकडे पाठवला. 83 कोटी 47 लाखाचा पहिला हप्ता वसुंधरा पाणलोट विकास यंत्रणेकडे वर्ग करण्यात आला. राज्यातील 1630 गावांच्यासाठी 144 प्रकल्पांना मंजुरी मिळाली. अध्यक्ष महोदय, एप्रिल 2022 ला याबाबत शासन निर्णय निघाला. त्यानंतर जलसंधारण विभागाने एजन्सी नेमण्याची जाहिरात दिली. नवीन सरकार आल्यानंतर तुम्ही या जाहिरातींना स्थगिती देऊन टाकली. केंद्र सरकारने 30 ऑक्टोबर पर्यंत सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्याची मुदत दिली होती, पण तुम्ही घातलेल्या स्थगितीमुळे घोळामुळे एकही सविस्तर प्रकल्प अहवाल तयार झाला नाही. आता शेवटी सविस्तर प्रकल्प अहवाल शिवाय आणि ग्रामसभेशिवाय मान्यतेशिवाय योजनेची कामे सुरू करण्याचे आदेश आयुक्तालयाकडून दिले गेलेले आहेत.
अध्यक्ष महोदय ह्याच्यामध्ये 1% देखील निधी खर्च झाला नाही. माझं काय म्हणणं आहे की केंद्राचे जेवढे पैसे, मी पण अर्थमंत्री असताना हा कटाक्षाने प्रयत्न करायचो, तुम्ही 5 वर्ष अर्थमंत्री होता, आपल्याकडे निधीची मर्यादित निधी असतो, त्यावेळेस अशा प्रकारे बाहेरचा जास्तीत जास्त हक्काचा आपला निधी, केंद्राचा म्हणजे आपल्या राज्याच्या हक्काचा निधी, तो मात्र खर्च केलाच गेला पाहिजे. दुष्काळ घालवण्यासाठी असलेल्या योजनांवर हा घोळ जर सरकार घालत असेल तर वर्षभरात हा निधी का खर्च केला नाही, याला कोण जबाबदार आहे, याचाही खुलासा आम्हाला चर्चेच्या माध्यमातून सरकारने दिला पाहिजे. का कृषी सिंचनचा अवघा 0.54% निधी खर्च, अवघा म्हणजे अर्धा टक्का पण नाही, ही अवस्था आहे. अध्यक्ष महोदय, बदल्यांच्या मध्ये सध्या गैरव्यवहार चाललेले असं ऐकायला मिळतं. विशेषतः वर्ग 1 वर्ग 2च्या अधिकाऱ्यांच्या बदल्यांच्या बाबत शासन मान्यता घ्यावी ही अट आपण समजू शकतो, परंतु कृषी मंत्री महोदयांनी वर्ग 3च्या कर्मचाऱ्यांच्या आंतरविभागीय बदल्यांबाबत शासन मान्यता घेण्याचे आदेश कृषी आयुक्तांना दिले, याचं कारण काय? माझं म्हणणं आहे की बदल्यांचं पण विकेंद्रित आयुक्तालयाला देऊ ना बदल्या, त्या पुन्हा मंत्रालयात कशाला आणता, त्याच्यामध्ये वेळ का लावता? आता कृषी मंत्री यांनी एक पत्र पाठवून कृषी विभागातील भरती पदोन्नती बदल्या यासाठी शासन मान्यता घ्यावी असे स्पष्ट आदेश दिलेले. अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये विलंब लागतो, ह्याच्यामध्ये पारदर्शकता राहत नाही. कृषी विभागाच्या वर्ग 3 मधील कर्मचाऱ्यांना आंतर संभागीय बदल्यांमध्ये मनमानी कारभार सुरू असल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनीच केलेला आहे. पदोन्नतीची फाईल, पद बदली ठिकाणामध्ये फेरफार झालेला आहे. अध्यक्ष महोदय, ह्या गोष्टी होता कामा नये. राज्यातील कृषी अधिकाऱ्यांना पदोन्नती देताना मूळ यादीतील पदांमध्ये फेरफार केले गेले. प्रशासनाने सुचवलेली पद आणि ठिकाण यात राजकीय हस्तक्षेपातून मोठ्या प्रमाणावर बदल होत गेले तर त्याचा परिणाम डिपार्टमेंटवर होतो. अशा पद्धतीनं अध्यक्ष महोदय परिस्थिती आहे, ती गोष्ट पण गांभीर्याने घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, आता शेतकऱ्याचं आई जेव घालेना आणि बाप थारा देईना अशी स्थिती झालेली आहे. त्याच्या संदर्भामध्ये मनरेगा महत्वाची योजना केंद्राची 13,000 कोटी रुपये मोठी घट त्याच्यामध्ये झालेली आहे. अर्थसंकल्पाच्या तुलनेत यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये 17.8% घट झालेली आहे. कृषी क्षेत्रातली सार्वजनिक खर्चात 4% पर्यंत घट झालेली आहे. हे आर्थिक सर्वेक्षण अहवाल तुम्ही दिला, त्याच्यातनच मी आकडे काढलेले. कृषी क्षेत्रातील सरासरी विकासाचा दर 2019-20 मध्ये 5.5% होता, त्यात घट होऊन 21-22 मध्ये तो 3%च्या वर आलेला आहे. 21-22 मध्ये केंद्रीय अर्थसंकल्पात कृषी क्षेत्राला 3.78% वाटा दिला होता, त्यानंतर 22-23 मध्ये तो 3.36 इतका कमी केला. या वर्षी अध्यक्ष महोदय तो 2.78% केला. अध्यक्ष महोदय, तुमचा माझा देश कृषी प्रधान देश आहे, आपलं महाराष्ट्र पण कृषी क्षेत्राबाबतीतच अग्रेसर राज्य आहे आणि अशा वेळेस कृषीच्या बाबतीमध्ये 2022-23 कृषी क्षेत्रातील भांडवली खर्चासाठी 1,33,000 कोटी रुपयाची तरतूद होती. यंदाच्या अर्थसंकल्पात 1,25,000 कोटीची तरतूद झाली. खरं तर दरवर्षी 10% खर्चाची वाढ दिली पाहिजे, परंतु तसं अध्यक्ष महोदय होत नाही आणि राज्याच्या शेतकऱ्यांच्यासाठी योजना असताना त्याप्रमाणे केंद्र सरकारच्या योजनांचा परिणाम कृषी क्षेत्रावर होत असतो. अध्यक्ष महोदय, ह्या बाबतीमध्ये देखील सरकारने लक्ष दिलं पाहिजे. मला एवढंच या निमित्तानं लक्षात आणून द्यायचंय की एका बाजूला राज्य सरकार शेती आणि क्षेत्राशी संबंधित योजनांची अंमलबजावणी करण्याच्या करता अपयशी ठरतंय आणि केंद्र योजनांच्या निधीत कपात करतंय. या सर्वाचा एकत्रित परिणाम राज्यातल्या शेतकऱ्यांच्यावर होणार आहे, ह्याची पण नोंद सरकारने घ्यावी. अध्यक्ष महोदय, हवामानाचा एक मोठा धोका महाराष्ट्राला आहे. माझी सरकारला विनंती आहे की हा विषय गांभीर्याने तुम्ही घेतला पाहिजे. त्याचप्रमाणे या संदर्भात दोन्ही सभागृहात एक संयुक्त समिती गठीत करावी आणि या समितीमध्ये या संदर्भातले बारकाईने छाननी होईल. काही विषय नव्याने समोर येतील, त्याबाबत उपाययोजना समिती सरकारला सुचवू शकेल. त्यामुळे सरकारने ही समिती नेमावी अशी माझी मागणी आहे. कारण जगामध्ये 100 राज्यांमध्ये महाराष्ट्राचाही समावेश, 14 राज्यांच्या हवामान बदलाचा धोका जो सांगितलेला आहे त्याच्यात आपल्याही राज्याचा उल्लेख आहे. क्लायमेट चेंज मधनं निर्माण होणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी शेतमजूर भरडले जात आहेत, ह्याची पण कृपा करून नोंद घ्यावी. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे या 7-8 दिवसामध्ये
कुठं अवकाळी पाऊस, कुठं गारपीट, कुठं वादळी वादळ, अशा प्रकारच्या घटना अध्यक्ष महोदय त्या बाबतीमध्ये घडतायत. आणि देशातल्या 100 राज्यांची म्हणजे जगातल्या 100 राज्यांची यादी प्रसिद्ध झाली, त्याच्यात महाराष्ट्राचा समावेश अध्यक्ष महोदय आहे. म्हणून ती गोष्ट मुख्यमंत्री महोदय आपण गांभीर्याने घेतली पाहिजे. ह्याच्याबद्दलचं ते बातमी. बदलत्या हवामानाचा पिकांना पण फटका बसतोय अध्यक्ष महोदय. त्याही संदर्भामध्ये शेतकऱ्याला कळत नाही की बाबा कसं आपण त्याच्यातनं बाहेर पडावं. कारण जानेवारी दरम्यान थंडी, धुकं, ढगाळ हवामान, कीड रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. अध्यक्ष महोदय, याही बाबतीमध्ये सरकारने उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. परंतु सरकारचं कृषी विभाग इथं कुठंतरी कमी पडतोय. अध्यक्ष महोदय, लंपी स्कीमचा अनुदानाचा देखील अजून शेतकऱ्यांना प्रतीक्षाच आहे. आपण जाहीर केलेलं होतं की आम्ही एवढी मदत त्या लंपी स्किन आजाराच्या करता जी जनावरं दगावली त्यांना देणार. परंतु अध्यक्ष महोदय, अजूनपर्यंत ते पैसे शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचलेले नाहीत. फळबागायतदारांच्यासाठी सवलतीच्या व्याजदराची योजना आपण सुरू करा. आपण इतर पिकांच्यासाठी 2% व्याजदरात कर्ज वाटप करतो. फळ पीक घेणाऱ्यांना देखील 14 ते 15% व्याज भरावं लागतं. माझी सरकारला विनंती आहे की इतर पिकावाल्यांना 0 आणि 2% मध्ये कर्ज पुरवठा मिळतो तसं फळबागावाल्यांना पण मिळाला पाहिजे. म्हणून सरकारने त्यामध्ये निर्णय घ्यावा. आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्षाच्या निमित्तानं सरकारने ठोस तरतुदी कराव्यात, ही एक माझी ह्या चर्चेच्या निमित्तानं मागणी आहे. अध्यक्ष महोदय, केंद्र आणि राज्याकडनं सोयाबीन आणि कापूस उत्पादकांची फसवणूक होतीये. त्या संदर्भामध्ये अनेकांनी मोर्चे काढलेत, अनेक पक्षांनी आंदोलनं केली. परंतु सोयाबीन आणि कापसाचा भाव स्थिर राहण्यासाठी धोरणात बदल करण्याची नितांत गरज आहे. सोया पेंड आणि कापूस सूत निर्यातीला प्रोत्साहन द्यावं लागणार आहे. जीएम सोयाबीन लागवडीस मंजुरी द्यावी लागणार आहे. सोयाबीनवरील जीएसटी रद्द करावं लागणार आहे. अशा प्रकारच्या ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत, त्या केंद्र सरकारकडनं ह्या राज्य सरकारने मंजूर करून आणल्या पाहिजेत. अशा प्रकारची पण माझी राज्य सरकारला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, कुठंतरी शेतकऱ्यांच्यावर पोलिसांच्या माध्यमातून लाठीचार्ज केलेलं ऐकायला मिळतं. शेतकऱ्यांच्यावर लाठ्या मारून तुम्हाला काय त्याच्यामध्ये मिळणार आहे? आत्मदानासारखी आंदोलनं करायची नाही अशा प्रकारे तुम्ही सांगता. तुमचं सांगणं ठीक आहे, परंतु मग शेतकऱ्याला व्यवस्थितपणे दर मिळवून द्या, शेतकऱ्याला हमी भाव द्या, एवढंच शेतकऱ्यांचं मागणं आहे. अध्यक्ष महोदय, अलीकडं या राज्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी जनावरांचा, हरणांचा, वाघांचा, कोकणामध्ये बाकडांचा, असा हत्तींचा, अशा प्रकारचा उपद्रव खूप वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे शेतकरी अक्षरशः हवालदिल झालेला आहे. परवा तर चंद्रपूरमध्ये असे लोक आहेत आणि तिथं वाघ लोकांच्या माग लागलाय, अशा प्रकारची परिस्थिती आहे. माझी त्या संदर्भामध्ये हिमाचल प्रदेश सारख्या काही राज्यांनी वानर आणि माकडांना उपद्रवी पशु जाहीर केलेलं आहे आणि त्यासाठी अनुदान पण दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये वन विभाग आणि सरकार यांनी थोडासा समन्वय केला पाहिजे अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, जलसंधारण मंडळामध्ये जो भ्रष्टाचार झालाय त्याही संदर्भात, ते तर आम्ही नाही म्हणत, कॅगनीच काढलाय. ह्या महामंडळाचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आलेला आहे. यामध्ये फार मोठं अर्थकारण दडलेलं आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये आपण सरकार म्हणून कुठल्याही अधिकाऱ्याला पाठीशी न घालता, जर कोणी अधिकारी दोषी असेल तर त्याबद्दल ताबडतोब चौकशी करून योग्य ती कारवाई केली पाहिजे आणि एक जरब अधिकारी वर्गामध्ये निर्माण केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, मधी तर एक मुख्यमंत्री महोदय, भाजप जिल्हाध्यक्षांनी शिफारस असेल तरच सहकारी संस्थांची नोंदणी, असं स्वतः सहकार मंत्र्यांनी सांगितलं. आता त्या सरकारमध्ये आपण पण आहात, म्हणजे भाजपच्याच अध्यक्षांनी शिफारस केली तरच एखादी सोसायटी किंवा सहकारी संस्था रजिस्टर होणार. विनय कोरेजी, आपण पण सहकारामध्ये आहेत, समोर बसणारे अनेक मान्यवर सहकारामध्ये काम करतात. अशा प्रकारे कधी पण कुठल्या सरकारच्या काळामध्ये झालेलं नव्हतं.
आजपर्यंत अनेक राजकीय पक्षाचे कार्यकर्ते पुढे येतात, त्यांच्यामध्ये धमक असेल, ताकद असेल, कर्तृत्व असेल तर ते सहकारी संस्था काढतात, त्यांची चालते. जे कमी पडतात त्यांच्या अडचणीमध्ये येतात. परंतु अहमदनगरच्याच एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना स्वतः सहकार मंत्र्यांनी तशा प्रकारचं स्टेटमेंट केलं. अध्यक्ष महोदय, हे पण आक्षेपार्ह आहे. अशा पद्धतीचं नाही स्टेटमेंट करता येणार कुणाला. सहकार क्षेत्रात कुणालाही प्रवेश असला पाहिजे. भले आता तुमच्या मुंबईमध्ये अनेक जण कुठल्या राजकीय पक्षाशी संबंधित नसतात, त्यांना गृहनिर्माण सोसायटी काढावी लागते. मग त्यांनी काय भाजपच्या जिल्हाध्यक्षांचं पत्र आणायचं का? तसं नाही झालं पाहिजे. राज्यात सहकारी संस्था स्थापन करा, तो प्रत्येकाचा अधिकार आहे. कायद्याच्या अनुषंगानेच ते केलं जाईल. कायद्याच्या बाहेर जाऊन एका पक्षासाठी तुम्ही कायदा राबवण्याचा प्रयत्न केला तर ते महाराष्ट्र कोणी खपून घेणार नाही. ह्याही पद्धतीची नोंद आपण घ्या. अध्यक्ष महोदय, दुसरं एक मला लक्षात आणून द्यायचंय, काही साखर कारखान्याशी संबंधित आहे. माझ्या एक वाचनात आलं, माझ्याकडे त्याची कॉपी आहे. राष्ट्रीय सहकारी विकास निगम नवी दिल्ली यांच्याकडून सहकारी साखर कारखान्यांना कर्ज प्रकरणाची टिप्पणी. एनसीडीसी. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदय, मला तुम्हाला सांगायचंय, साखर कारखान्यांनी तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये आर्थिक सुबत्ता आणण्याचं काम केलं. आता हे जे काही पत्र आलेलं आहे, ह्या पत्रामध्ये कारखाने कुठले कुठले आहेत बघा. 9 कारखान्यांना 1031 कोटी रुपये द्यायचे. ठीक आहे, तो तुमचा अधिकार आहे. पण देत असताना गणेश सहकारी साखर कारखाना विखे पाटलांशी संबंधित, पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील कारखाना विखे पाटलांशी संबंधित, शेतकरी सहकारी साखर कारखाना किल्लारी तो अभिमन्यू पवारांशी संबंधित, रामेश्वर सहकारी साखर कारखाना रावसाहेब दानवेंशी संबंधित, कर्मयोगी शंकरराव पाटील कारखाना हर्षवर्धन पाटील जे अलीकडे भाजपमध्ये गेले त्यांच्याशी संबंधित, शंकर सहकारी साखर कारखाना आमच्यातनच तिकडे गेलेले रणजित सिंह मोहिते पाटील त्यांच्याशी संबंधित, वैद्यनाथ कारखाना पंकजा मुंडेंशी संबंधित, भीमा सहकारी साखर कारखाना धनंजय महाडकांशी संबंधित आणि नीरा भीमा कारखाना हर्षवर्धन पाटलांशी संबंधित. म्हणजे जे पूर्वी काँग्रेसमध्ये होते, राष्ट्रवादीमध्ये होते, तोपर्यंत भास्करराव त्यांचे कारखाने तिकडे नव्हते. आता ते तिकडे गेले, भाजपत गेले की ते चांगले झाले. ते एकदम व्यवस्थित त्यांचं म्हणजे सगळं, म्हणजे आपण कसं गोमूत्र शिंपडल्यावर एखाद्याचं सगळं शुद्ध होतं, पवित्र होतं, तसला प्रकार आहे. आणि अध्यक्ष महोदय, असं जर एकतर्फी, मग मी स्वतः देवेंद्रजींना पण हे दाखवलं, कारण नाही म्हणलं तर एकनाथराव शिंदे साहेबांचा तसाच सहकारी साखर कारखान्याशी संबंध कमी येतो, पण विनय कोरे तुमचा येतो, तुम्हालाही माहिती आहे. किमान 9 कारखाने भाजपचे घेतले तर 3-4 कारखाने तरी विरोधी पक्षाशी संबंधित ते घेतले पाहिजेत ना. इतकं कसं एवढं एकतर्फी असतं का हो? नाही, त्यांना दिले, त्यांना पहिलंच दिले महाराज, तुम्हाला माहिती नाही. त्यांना 100 कोटी रुपये दिलेले होते. आणि त्याच्यानंतर म्हणजे ठीक आहे, त्यांनी तरी काय वैयक्तिक स्वतः करता घेतले का वारणा परिसरातल्या शेतकऱ्यांच्या करता घेतले, त्याच्याबद्दल माझं दुमत नाही. हेही कारखाने सगळ्याच लोकांचा ऊस जातो. पण एवढं एकतर्फी असं करून अध्यक्ष महोदय, तुम्ही तर तिथं असल्यावर एवढं सारखं लक्षात आणून देता, इथं हे चूक झालं, तिथं ते चूक झालं, म्हणजे तसं तुम्ही आता निर्देश द्या ना की बाबा इथं दुजाभाव. माझी एवढीच विनंती आहे, असा दुजाभाव करू नका. इतरही साखर कारखान्यांना कर्जाची आवश्यकता आहे, त्यांचे जे नियम आहेत त्या नियमाच्या अधीन राहून द्या. मी आउट ऑफ वे जाऊन द्या असं म्हणणार नाही. त्यांचेही अर्ज सरकारकडे आलेले आहेत, परंतु फक्त ते सत्ताधारी पक्षाशी नेत्यांशी संबंधित नाहीयेत म्हणून नाही. आता मला विचार करावा लागतो की बाबा त्या कारखान्यांना सांगावं का काय, तुम्ही तात्पुरतं शिंदे साहेबांच्याकडे जावा आणि त्यांच्या यादीतनं नंबर लावा, असं काही करावं लागतं का काय? शेवटी असं बरोबर नाही. नाही, तुमची यादी नाही अजून, साखर कारखानेवाले तुम्हाला मिळालेच नाहीये. त्याच्यातला गमतीचा भाग जाऊ दे. पण माझी एकनाथराव शिंदे साहेब तुम्हालाही विनंती आहे की खरोखरीच ग्रामीण भागाचा चेहरा मोहरा आर्थिक सुबत्ता आणण्याचं काम साखर कारखानदारी करते. काही गोष्टी चुकीच्या झाल्या असतील, मी त्याचं समर्थन करणार नाही, परंतु 100त 5-10% चुकीचं झालं म्हणून 90% भरडलं जावं असं त्याच्यामध्ये होता कामा नये.
अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये आपण त्या बाबतीमध्ये लक्ष घालावं अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आता मुख्यमंत्री आहेत. अध्यक्ष महोदय, नाशिक जिल्ह्यामध्ये देवळा तालुका आहे, माळवाडी गाव आहे. आपलेच मला वाटतं आहेर साहेब तिथलं प्रतिनिधित्व करतं, बरोबर ना माळवाडी? तर अध्यक्ष महोदय, तिथं काही शेतकऱ्यांनी त्यांचे वेगवेगळी पिकं घेत असताना त्यांनी 3-4 वर्षापासून शेती उत्पादनात मालाला फुटी कवडी पण दाम मिळत नाहीये. त्याच्यामध्ये भाजीपाला, ऊस, कडधान्य, नगदी पिकं, कांद्याचं पीक, माळवाडी, फुले माळवाडी गावासह देवळा तालुक्यातील कांदा या प्रमुख पिकावर शेतकरी आपला उदरनिर्वाह भविष्य बघतायत. त्यात शेतकरी कुटुंबाचं आरोग्य, शिक्षण, लग्न, मुख्य म्हणजे दैनंदिन जीवन जगण्याला लागणारा पैसाही शेती व्यवसायात उपलब्ध होत नाही. दैनंदिन गरजा आणि खाजगी सहकारी बँका कर्ज चुकती करण्यासाठी आज रोजी तर कुठलाही पर्याय उरलेला नसल्यानं माळवाडी येथील संपूर्ण शेतकरी एकत्रित येऊन संपूर्ण गाव विकण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. याकडे शासनाने शेतकऱ्यांच्या गरजा भागवण्यासाठी व कर्जमुक्त करण्यासाठी शेती उत्पादित मालाला भाव मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहावं. अन्यथा आम्हाला गाव विकायचे, ते सरकारने विकत घेण्याची मागणी शेतकरी प्रवीण बागुल, अमोल बागुल, राकेश सोनवणे या सगळ्या शेतकऱ्यांनी केलेली आहे. त्यांनी केंद्र सरकारला पत्र लिहिलंय, राज्य सरकारला पत्र लिहिलंय, सगळ्या शेतकऱ्यांनी त्याच्यावर सह्या केलेल्या आहेत. माळवाडी गाव विकणे बातम्या आलेल्या आहेत. माळवाडी गाव विकणे अशा प्रकारच्या बातम्या कोणीही सरकारमध्ये असलं तरी अशा प्रकारच्या बातम्या या शेतकरी संघटनेनी तहसीलदारांना पण जाऊन तशा प्रकारचं निवेदन दिलं. अशा या सगळ्या गोष्टी आहेत. जर आपलं सरकार असताना शेतकऱ्यांना स्वतःचं गाव विकण्याची वेळ जर येत असेल तर त्या सरकारने आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि जिथं कुठं चुकत असेल ते दुरुस्त केलं पाहिजे. त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना दिलासा दिला पाहिजे. त्या गावकऱ्यांना ह्या त्यांच्या मागणीपासून परावृत्त केलं पाहिजे. ती पण मागणी आजच्या या चर्चेच्या निमित्तानं मी 293च्या चर्चेच्या निमित्तानं करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, माझी शेवटी एवढीच मागणी आहे, एकाही शेतकऱ्याची आत्महत्या होणार नाही असं वचन सरकारमध्ये आल्यानंतर देणाऱ्या सरकारच्या काळात शेतकरी आत्महत्या तर वाढल्याच, परंतु कोणत्याही शेतकऱ्याला दुर्दैवाने दिलासा मिळाला नाही. कांद्यापासून भाजीपाल्यापर्यंत पिके रस्त्यावर फेकण्याची वेळ महाराष्ट्रातल्या कष्टकरी शेतकऱ्यावर येते, बळीराजावर येते. नैसर्गिक आपत्तीत NDRF पेक्षा जास्त नुकसान भरपाई दिल्याचं सरकार नेहमी सांगतंय, परंतु प्रत्यक्षात जाहीर केलेली मदत अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचलेली नाहीये. पीक कर्ज असेल, पीक विमा असेल, प्रत्येक बाबतीमध्ये शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडण्याची परिस्थिती आहे. हे सरकार सुरुवातीला सत्कारात मग्न होतं, नंतर न्यायालयातून त्यांना वेळ मिळत नाही. त्यामुळे केंद्राच्या किंवा राज्याच्या योजनांची अंमलबजावणी होते किंवा नाही याकडे देखील सरकारने फार गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. शेतकऱ्यांचं सरकार अशा आपण नेहमी सांगता, मात्र शेतकरी आंदोलनाची दखल घेऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी शेतकऱ्यांना मदत व्हायच्या ऐवजी शेतकऱ्यांवर पोलिसांच्याकडे लाठीचार्ज करणाऱ्या या सरकारची संवेदना ही पूर्णपणे बोथट झालेली आहे असं अध्यक्ष महोदय दिसतंय. अजूनही वेळ गेलेली नाहीये. शेतकरी सरकारकडे आशा लावून बघतोय, त्यांना मदत करण्याची भूमिका सरकारने घ्यावी अशा प्रकारची विनंती मी करतोय. अध्यक्ष महोदय, राज्याचे प्रमुख हे सभागृहात आहेत, त्याच्यामुळं मला त्याबद्दल काही बोलायचं नाही, पण ही आम्ही जी काही चर्चा आणलेली आहे ही बहुतेक शेती, सहकार आणि पशुसंवर्धन वगैरे अशा संबंधित डिपार्टमेंटची आहे. त्याच्यामुळं जर यदाकदाचित मुख्यमंत्री महोदय आता त्यांच्या पुढच्या कामाच्या करता बाहेर गेले तर संबंधित मंत्र्यांना इथं आपण निमंत्रित करा, कारण आता मुख्यमंत्री महोदय आपण सोडले तर एकही मंत्री सभागृहामध्ये नाहीये. वास्तविक असं बरोबर नाही. कृषी मंत्र्यांनी थांबलं पाहिजे, सहकार मंत्र्यांनी थांबलं पाहिजे, कारण आमचे जे विषय होते 293 त्यात सहकार होता, कृषी होतं आणि पशुसंवर्धन, दुग्ध विकास, मत्स्य व्यवसाय.
नाही नाही तसं नाही आता एकनाथराव शिंदे साहेब सरकार म्हणून लोकाभिमुख निर्णय घ्यावेच लागतात, त्याबद्दल दुमत असायचं कारण नाही, परंतु ह्या सभागृहाचं पण पावित्र्य राखलं पाहिजे, गांभीर्य राखलं पाहिजे, त्यांनी इथं हजर असलं पाहिजे, त्यांना तुम्ही तुमच्या भाषेमध्ये सांगितलं पाहिजे. त्या प्रकारे झाल्याशिवाय खऱ्या अर्थाने कुठं शिस्त येणार नाही, नाहीतर कुणीच काही तिथं हजर राहायला तयार नाही. आणि म्हणून हे जे काही 293 अन्वये मी वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न निर्माण केले, मुद्दे काढलेले आहेत आणि काही भूमिका मांडलेली आहे, त्या संदर्भामध्ये सरकारने महाराष्ट्रातल्या शेतकरी वर्गाला योग्य पद्धतीचा न्याय देऊन आत्महत्येपासून परावृत्त करावं, त्याच्या शेतीमालाला अतिशय चांगल्या प्रकारचा दर कसा मिळेल आणि तो समाधानी कसा होईल याबद्दल त्यांनी तातडीनं पावलं उचलावीत. आणि मी जे जे काही मुद्दे उपस्थित केलेत त्याला सरकारने उत्तर द्यावं हीच माझी विनंती. धन्यवाद. डॉक्टर संजय कुटे. अध्यक्ष महोदय, माननीय विरोधी पक्षनेते अजितदादा पवार यांनी मविस नियम 293 प्रस्ताव मांडलेला आहे आणि सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव सुद्धा मविस 293 अन्वये मागच्या वेळेस मी मांडला आणि मी ऑनलेग होतो आणि विषय दोन्ही शेतीशी आणि शेतकऱ्यांशी निगडीत असल्यामुळे दोन्ही प्रस्तावावर चर्चा एकत्रित होणे अपेक्षित आहे आणि त्याप्रमाणे दोन्ही याच्यामध्ये एकच विषय आहेत आणि त्यामुळे दोन्ही प्रस्ताव बोलण्याचा मी प्रयत्न करणार. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माननीय विरोधी पक्षनेत्यांनी शेती आणि शेतकऱ्यांसंबंधित काही सहकार, काही मत्स्य संवर्धन या सगळ्या विषयांना घेऊन हा प्रस्ताव आणला आणि आमचा जो प्रस्ताव आहे तोही शेतकऱ्यांच्या विषयी आणि सिंचन आणि शेतकऱ्यांचा शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म काय विचार करावा आणि काय सरकार करते याबद्दल आमचा प्रस्ताव. अध्यक्ष म्हणून दादा गेलेत, बहुतेक भूक लागली असेल, पण तो अजित दादांचा आज मूळच नव्हता. आज जे अजित दादा ज्या पद्धतीनं बॉडी लँग्वेज आणि ज्या पद्धतीनं मुद्दे मांडायचे, अग्रेसिव्हली मांडायचे, ते आज ते मूडच नव्हता अजित दादांचा भाषण करण्याचा. त्याचं कारण अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय की माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जो महाराष्ट्राचा अर्थसंकल्प काल मांडला विधानसभेमध्ये अध्यक्ष महोदय, त्यानंतर अध्यक्ष महोदय काही विषय आपल्याजवळ आहेत की नाहीत, हाच विसर जो आहे तो आता विरोधी पक्षाला पडायला लागलेला अध्यक्ष महोदय. कारण काल ज्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय शेतकरी आणि शेती या विषयाला केंद्रबिंदू मानून ज्या पद्धतीनं महाराष्ट्र शासनानं कालचा बजेट पेश केला अध्यक्ष महोदय, त्या बजेटमध्ये शेतकरी वर्ग आज आनंदित आहे अध्यक्ष महोदय. आपण सोशल मीडिया पाहतो, आपण मीडिया पाहतो, आपण वर्तमानपत्र पाहतो, एक सर्वस्पर्शी आणि शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म काय शेतकऱ्यांसाठी उपाययोजना आपण करायच्या या पद्धतीनं शेतकऱ्यांना मदत करण्याचा मोठा प्रयत्न कालच्या बजेटमधून झाला अध्यक्ष महोदय. आणि आमचे दादा आज म्हणजे मुद्दे तर मांडलेत त्यांनी आणि संवेदनशीलतेने मांडले. काही मुद्दे आवश्यक होते, काही मुद्द्यांचा परामर्श घेतल्यानंतर त्याची गंभीर दखल घेतली पाहिजे, याही प्रकारचे मुद्दे त्यांनी मांडलेत अध्यक्ष महोदय. आणि मुद्दे मांडत असताना अध्यक्ष महोदय कालच्या अर्थसंकल्पानंतर त्यांच्या समोरही प्रश्नचिन्ह झालं आणि माझ्याही समोरही प्रश्नचिन्ह झालं. कारण हे जे मुद्दे मांडले अध्यक्ष महोदय दोन्ही 293 मध्ये, त्यातल्या बरेचसे मुद्दे हे कालच्या अर्थसंकल्पात ऍड्रेस करण्यात आले. त्याचे उत्तर म्हणजे आज उत्तर काय द्यायचं, उत्तर ऑलरेडी कालच्या अर्थसंकल्पात आलं. तरी पण अध्यक्ष महोदय दादांनी काही मुद्दे मांडण्याचा प्रयत्न केला, पण ते वास्तविकतेला त्यांना माहीत असताना सुद्धा, वास्तविकता माहीत असताना सुद्धा वर्तमानपत्रांच्या कात्रणांवर त्यांनी मुद्दे मांडले. प्रत्येक मुद्दा त्यांनी वर्तमानपत्राचं कात्रण दाखवलं आणि अगोदर तेच सांगतोय मी, कात्रण दाखवून त्याच्यावर मुद्दे मांडले. कारण मुद्दे आता
आहेत. शेतकऱ्यांसाठी काही सॉल्वेल झालं का? तर नाही. अजून काही करण्याची आवश्यकता आहे का? तर आहे. परंतु जे मुद्दे मांडले अध्यक्ष महोदय, ते 2.5 वर्षाच्या कार्यकाळातले जे मुद्दे होते, जे तुम्ही करू शकले नाहीत, तेच 2.5 वर्षातले मुद्दे आज भाषणामध्ये अजितदादांनी मांडले. अध्यक्ष महोदय, जर 5 वर्षानंतर 2.5 वर्ष जर तुम्ही महाविकास आघाडीनं गमावले नसते, तर निश्चितपणे कालच्या अर्थसंकल्पात जे मुद्दे किंवा ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांबद्दल मदतीच्या घोषणा झाल्या, त्या 2.5 वर्षामध्ये जे आज तुम्ही मुद्दे मांडले, ते मुद्दे सुद्धा बऱ्या प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये त्या 2.5 वर्षात सोडवण्याची ताकद ही आमच्यात होती. आणि आज तुम्ही अपेक्षा मांडताय. अपेक्षा करणे अयोग्य नाहीच. आज अपेक्षा कोणाकडून आहे? माननीय एकनाथराव शिंदे आणि माननीय देवेंद्रजीकडून, की हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. 2.5 वर्षात काय केलं? 2.5 वर्षात कोणता मुद्दा तुम्ही केला की जो पूर्ण सोडवला? अध्यक्ष महोदय, कोणताच मुद्दा सोडवला नाही. अध्यक्ष महोदय, अतिवृष्टीचा मुद्दा अध्यक्ष महोदय आज अतिशय संवेदनशील. एक बघा की शेतकरी हा विषय संवेदनशील आहे आणि तो संवेदनशीलतेनेच हाताळायला पाहिजे. पण होतं काय की आपापल्या राजकारणाच्या सोयीसाठी आपण शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं खेळवत राहतो की तो निराशेच्या गर्तेमध्ये कसा जाईल. आपले भाषण काय असतात, आपण आंदोलन कसे करतो, आपण काय विषय मांडतो, काहीही विषय मांडायचे असले की आपला केंद्रबिंदू शेतकरी ठेवून तो निराशेच्या गर्तेत जाईल. याच प्रकारचं वर्तन आणि वागणूक कमी जास्त प्रमाणात आपली असते लोकप्रतिनिधींची. कधीतरी संवेदनशीलतेने विचार करून तो निराशेच्या गर्तेत जाणार नाही, तो आत्महत्या करण्यास प्रवृत्त होणार नाही. यासाठी सुद्धा आपल्या भाषणांमध्ये खरे बोलण्याची ताकद आहे का? आपल्यामध्ये खरी बोलण्याची ताकद आहे? या महाराष्ट्रामधल्या ज्या संघटना असतील, शेतकरी संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे गाढे अभ्यासक असतील, अध्यक्ष महोदय, कोणत्याही याच्यामध्ये जर कमी जास्त प्रमाणात पाहिलं तर सत्य बोलण्याची ताकद ही आपल्यामध्ये नाही. आणि आपण म्हणून त्यांना खेळत राहतो आणि तो बिचारा आपला निराशेच्या गर्तेत जातो आणि शेवटी आत्महत्येस प्रवृत्त होतो. कोणाला आवडणारा विषय नाही की आत्महत्या करावा म्हणून. परंतु कधीतरी आपण संवेदनशीलतेनं खरं बोलण्याची ताकद आपल्यात आहे का, ते इकडे विचार करावा लागेल. नाही बोलत आपण खरं, काही खरं बोलण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला माहिती आहे नाना भाऊ काय त्याचे प्रश्न तयार होतात. आणि म्हणून कधीतरी जी वास्तविकता, एक मी सुरुवातीला अध्यक्ष महोदय सांगतो, आमचे कापूस उत्पादक आमचा भाग आहे विदर्भाचा, आमचा सोयाबीन उत्पादक भाग आहे. अध्यक्ष महोदय, कापसाचे दर आणि सोयाबीनचे दर हे वाढले पाहिजेत, त्यांना जास्त भाव मिळत, सगळ्यांची अपेक्षा आहे. आपली अपेक्षा, सभागृहाची अपेक्षा आहे, शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, आपण सोयीस्कर का विसरतो की एमएसपी जो आहे कापसाचा तो 6,300 आहे. कापसाचा एमएसपी हमी भाव 6,300 आहे. आपण मागचं वर्ष जर सोडलं अध्यक्ष महोदय तर 2019 असेल, 20 असेल, आपण कापसाची खरेदी केली फेडरेशन मार्फत, पणन मार्फत, पुन्हा आपण सीसीआय मार्फत. का केली खरेदी आपण? का केली? कारण एमएसपीच्या खाली कापसाचा भाव जात होता म्हणून आपण खरेदी केली. शासनाने इंटरव्हेन केलं आणि कापसाचे भाव जास्त मिळायला पाहिजे, त्या एमएसपीच्या वर मिळायला पाहिजे म्हणून आपण इंटरव्हेन केली, खरेदी केली. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा कापूस, जर तुम्हाला आठवत असेल तर 2020 मध्ये कोरोना असताना आपल्या महाराष्ट्र शासनाने मोठ्या प्रमाणात कापूस खरेदी केला. पण अध्यक्ष महोदय, मागचं वर्ष जे आहे, कारण आपण शेवटी शेतकऱ्यांना कधी आपण खरं बोलत नाही, कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ज्या पद्धतीने सगळ्या मालांचे भाव अपडाऊन होतात, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये, मार्केटमध्ये, कापूस असेल, फळबाग असेल, सोयाबीन असेल, तृणधान्य असेल, कडधान्य असेल, ज्याप्रमाणे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भावांची चढ उतार होते, त्याचे परिणाम प्रत्येक देशामध्ये शेतकऱ्यांवर होत असतात. पण आपण खरं बोलणार नाही. मागच्या वर्षीची काय होतं अध्यक्ष महोदय, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सेंट जो आहे तोही वधारलेला होता कापसाचा. अध्यक्ष महोदय, कापूस कमी झाला, अमेरिकेत असेल, बाकीच्या देशांमध्ये असेल,
त्यामुळे कापसाचा शॉर्टेज पूर्ण जगभर होता आणि त्यामुळे कापसाचे भाव शेतकऱ्यांना एक समाधानकारक 12,000, 14,000, 10,000 कापसाचे भाव शेतकऱ्यांना मिळाले. शेतकरी आनंदी झाला, सुखावला. अपेक्षा निश्चितपणे आहे याच भावामध्ये कापूस गेला पाहिजे, याच भावामध्ये आपल्याला मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांची अपेक्षा आपली असते. 2 पैसे शिल्लक शेतकऱ्यांना मिळाले तर सर्वांना आनंद असतो. पण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चढ उतार होत राहतात. मागच्या वर्षी जी अपेक्षा होती त्यापेक्षा जास्त भाव मिळाले. या वर्षी अध्यक्ष महोदय आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपण सगळ्यांना माहिती आहे, एक शेतकरी नेता नसेल की त्याला हे अर्थकारण समजत नाही, आंतरराष्ट्रीय बाजारातील चढ उतार भाव समजत नाही असा एक नसेल. पण खरं बोलणार नाही, माहिती आहे तरी खरं बोलणार नाही. आज अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांनी अपेक्षा ठेवू नये का, तर ठेवायलाच पाहिजे. अपेक्षा ग्राह्य नाही का, तर आहेच. परंतु अध्यक्ष महोदय यावर्षी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भाव कमी झाले तरी पण एमएसपीच्या खाली कापूस आला नाही. 8,000 रुपये, 7,500, 8,000, 8,500 भाव चाललेला आहे. परंतु त्या खाली आला नाही. कारण जेव्हा शासन इंटरव्हेन केव्हा करेल, जेव्हा एमएसपीच्या खाली येईल. परंतु तरी अध्यक्ष महोदय भाव जरी आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये बाजारामध्ये कमी जरी असले अध्यक्ष महोदय, तर माझ्या कापूस उत्पादकांनी, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आपण काही मदत करू शकतो का? कारण आपण सगळ्या पिकांना करू. धान उत्पादकांना आता अजितदादांनी म्हटले काय मदत केली, तर आपण हेक्टरी मध्ये काल अर्थसंकल्प जाहीर केली, त्याची तरतूदही झाली. निश्चितपणे नाना आता तुमचाही पाठपुरावा होताच. निश्चितपणे लवकरात लवकर ते मदत कशी मिळेल ते आपण पाठपुरावा करणारच आहोत. पण कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा मागच्या वर्षी भाव मिळाला, यावर्षी तेवढा भाव नाही अपेक्षा शेतकऱ्यांची आहे. म्हणून यामध्ये आपल्याला काय उपाय शोधता येईल का, की शेतकऱ्यांना कमीत कमी 10,000 कापसाचा, 6-7 रुपये सोयाबीनचा भाव आपल्याला देता येईल का? त्यासाठी आपल्याला काय करता येईल? आयात निर्यात धोरणचा आपल्याला काही करता येईल का? कारण आज आयातही करायचं म्हटलं तर बाहेर स्वस्त आहे, आज निर्यातही करायचं म्हटलं तर बाहेर स्वस्त आहे, निर्यात होत नाही. आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आपल्या वेगळ्या पद्धतीची मदत करता येईल का, याचाही विचार शासनानं करावा अशी माझी शासनाला विनंती आहे अध्यक्ष. आणि म्हणून म्हणतो अध्यक्ष महोदय की आत्महत्या मी 18 वर्ष झाले मला सभागृहातून, 19 वर्ष चालू आहे. एकही वर्ष असं नाही की आपण आत्महत्या विषयावर शेतकरी विषयावर बोलत नाही. तेच मुद्दे असतात, तेच खताचे मुद्दे, तेच बियाण्यांचे मुद्दे. परंतु कधीही आपण तोच हमी भावाचा मुद्दा, तोच सिंचनाचा मुद्दा, तोच जलसंधारणाचा मुद्दा. अध्यक्ष महोदय कधीतरी राज्यकर्ते म्हणून किंवा विरोधी पक्ष म्हणून आपण सगळ्यांनी संवेदनशीलतेने की कायमस्वरूपी आपल्या शेतकऱ्यासाठी काय करता येईल, कायमस्वरूपी शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, त्याला काय आवश्यकता आहे याचा कधीतरी आपण गांभीर्याने विचार करणार आहे अध्यक्ष महोदय, कधीच करणार नाही. अध्यक्ष महोदय शेतकरी खऱ्या अर्थानं सुखी तेव्हाच होईल आपण 4-5 विषय जे आहेत शेतकऱ्यांशी संबंधित अध्यक्ष महोदय. आता कालच्या अर्थसंकल्प त्याला स्पर्श झाला, त्याच्यावर घोषणाही झाला अध्यक्ष महोदय. मागच्या तुम्हाला आठवत असेल अध्यक्ष महोदय, तर देवेंद्रजी फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री त्याही वेळेस त्यातल्या बऱ्याचशा योजना आपण चालू केल्या, त्या 2.5 वर्षात कीड बसली अध्यक्ष महोदय. माझं मी कोणावर टीका करत नाही, पण जी वास्तविकता आहे त्या मांडतो. खरं बोलण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करावा अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय काय पाहिजे हो शेतकऱ्यांना? एकतर शेतकऱ्यांना सिंचन पाहिजे, पाणी पाहिजे शाश्वत. जर शेतकऱ्यांना पाणी जर मिळालं अध्यक्ष महोदय, कारण आत्महत्या करणारा नाना भाऊ शेतकरी कोण आहे? कोरडवाहू शेतकरी. जो 4 एकर, 5 एकर, 6 एकर, 3 एकर वाला शेतकरी आहे, जो कोरडवाहू शेतकरी आहे, तो आत्महत्याग्रस्त शेतकरी अध्यक्ष महोदय. आणि म्हणून त्याला सिंचनासाठी 4 एकर 5 एकर वाला शेतकरी जरी असला, पण सिंचन जर शाश्वत असलं, 24 तास जर सिंचन त्याला पाणी उपलब्ध असलं, तर तो आत्महत्या करणार नाही अध्यक्ष महोदय. कारण त्याला उत्पन्न त्या पद्धतीचं होईल. आज कोरडवाहू वरच्या पाण्यावर त्याला अवलंबून राहावं लागतं, त्याला कर्ज घ्यावं लागतं, ते कर्ज फेडला जात नाही, विवंचनेमध्ये आत्महत्या करावी लागते. दुसरी व्यवस्था काय पाहिजे अध्यक्ष महोदय? जो विजेचा प्रश्न दादांनी म्हटला, वीज हा शेतकऱ्यांचा अतिशय महत्वाचा विषय. वीज त्याला पुरेशा प्रमाणात मुबलक दिवसा असली पाहिजे. परंतु कधी गांभीर्याने आपण विचार करणार अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय वीज जर असली तर निश्चितपणे तो चांगल्या प्रकारे आपला शेती व्यवसाय करू शकतो. आज दादांनी सांगितलं की वीज माफीचं केव्हा करणार, बाकीच्या स्टेटमध्ये केलं. अहो तुम्ही नितीनजी राऊत यांनी, माननीय नितीनजी राऊत यांनी तर वीज माफीची घोषणा करून टाकली होती, पण नाही करू शकले. परंतु आज माननीय एकनाथरावजी आणि माननीय देवेंद्रजीचं सरकार जे आहे त्यांनी निर्णय घेतला अध्यक्ष, कायमस्वरूपी काही तो विचार करावा लागेल. त्याच त्या विचार आपण दरवर्षी वीज भेटत नाही, वीज तोडलं, हे तोडलं, काय कितपर्यंत करणार आहे? आणि म्हणून सोलर
फीडरचा निर्णय घेतला अध्यक्ष महोदय, सोलर फीडरचा. आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना दिवसा आणि 24 तास सुद्धा वीज मिळाली पाहिजे म्हणून जे फीडर आहेत 33 केवीचे जे शेतकऱ्यांचे कनेक्शन आहे ते पूर्णच्या पूर्णच फीडर सोलरवर रिव्हर्स ब्रिडनी ते सोलर एनर्जी तयार करायची आणि त्याला शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याचा महत्वाकांक्षी कार्यक्रम हा आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि त्यासाठी अध्यक्ष टेंडरिंग बरेच ठिकाणी कामही झालेलं आहे, टेंडरिंग झालेलं आहे. आजच्या आमच्याही मतदारसंघात 25 तारखेला टेंडर आहे, प्रत्येक ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून हा एक विषय पाहिजे अध्यक्ष महोदय. तिसरा विषय जर शेतकऱ्यांना पाहिजे असेल अध्यक्ष महोदय, बी बियाणे आणि खतं हे मुबलक प्रमाणात आणि जरा स्वस्त मिळाले पाहिजे. आपण खतांच्या याच्यामध्ये 50% सबसिडी देतोच आहे, पण तो अजूनही मार्ग काढला गेला पाहिजे. त्यांना उत्पादन खर्च कमी कसा होईल. मग नैसर्गिक शेतीचा आपण प्रयोग करतोय, नैसर्गिक शेतीवर आपण पुढे जातोय की नैसर्गिक शेतीमध्ये झिरो बजेटची बी संकल्पना आहे, नैसर्गिक शेतीची संकल्पना आहे. आणि त्यामध्ये ते की 3 वर्षापर्यंत शेतकऱ्यांना नैसर्गिक शेती उत्पादन मिळणार नाही. परंतु अध्यक्ष महोदय 25% पहिल्या वर्षी नैसर्गिक शेती, 75% रासायनिक, पुढच्या वर्षी 50% नैसर्गिक, 50% रासायनिक, तिसऱ्या वर्षी 75% नैसर्गिक, 25% रासायनिक आणि चौथ्या वर्षी पूर्णतः नैसर्गिक गेलं तर शेतकऱ्याला नैसर्गिक शेती परवडणारी अध्यक्ष. आणि म्हणून अध्यक्ष महोदय हे करत असताना सगळ्यात पहिले आपण विसरतो की त्यांचं मूल्यवर्धित साखळी. हा शेतकरी माल पिकवतो आणि व्यापारी माल विकत घेतात अध्यक्ष महोदय, त्याच्यावर प्रक्रिया उद्योग, त्याचं मूल्यवर्धन, त्याचा एक्सपोर्ट पर्यंत शेतकऱ्यांना त्या साखळीमध्ये जर गुंतण्यात आलं अध्यक्ष महोदय तर निश्चितपणे शेतकऱ्यांचा उत्कर्ष होईल अध्यक्ष महोदय. आणि म्हणून चाप आणि त्याचप्रमाणे आज कालच्या अर्थसहाय्य माननीय देवेंद्रजींनी घोषणा केली अध्यक्ष महोदय, नागपूरमध्ये कृषी विकास संशोधन केंद्र 250 कोटी रुपये की ज्यामध्ये कृषीबद्दल काय करता येईल, काय विकास करता येईल, शेतकऱ्यांना काय चांगल्या प्रकारचं दर्जेदार आपल्याला बियाणे देता येईल याचा विचार करण्यासाठी 250 कोटीचं विकास केंद्र हे नागपूरसाठी. अरे तुम्ही अर्थसंकल्प तुमच्या नागपूरमध्ये आहे ना. आणि अध्यक्ष महोदय मूल्यवर्धित साखळी जोपर्यंत व्हॅल्यू ऍडेड होणार नाही, शेतकऱ्यांच्या मालावर व्हॅल्यू ऍडेड शेतकऱ्यांना करता येणार नाही तोपर्यंत शेतकरी समृद्ध होणार नाही. आणि आपण जेव्हा इस्रायल जातो, पुन्हा आपण हॉलंड फिरतो, रशिया फिरतो, अध्यक्ष कशासाठी अभ्यास दौरे करतो आपण शेतकरी, आपण आमदार म्हणून अभ्यास दौरे काय करतो आपण तिथं, कशासाठी जातो अध्यक्ष महोदय. जे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी 2006-07 मध्ये माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी 2006-07 मध्ये बाबा कायदे आणले होते. आपणच केलं महाराष्ट्रातली सुरुवात. कॉन्ट्रॅक्ट शेती हे सगळे जे केंद्र शासनाने कायदे जे आपण मोठे आंदोलन करून केले ना, आपण नंतर बॅकफुटवर गेलो. आपण महाराष्ट्रातले राष्ट्रवादी असेल आपण सगळेजण, कारण एक भूमिका घेतली, सुरू झाले सगळे. परंतु हे कायदे आपल्या महाराष्ट्रामध्ये 2006 साली माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी आणले होते आणि अतिशय चांगलं त्यावेळेस काम केलं होतं. आपण इस्रायलमध्ये जातो कशासाठी, कॉन्ट्रॅक्ट शेती आहे तिथं अध्यक्ष महोदय. 2-2 हजार एकरचे 5-5 हजारचे फार्म आहेत आणि त्यामुळे यांत्रिकीकरण, त्यातला पैसा वाचतो, खर्च वाचतो आणि मोठ्या प्रमाणात शेती. आणि सगळे कुटुंब वेगवेगळे शिकलेले मुलं त्या कुटुंबातले ते एकत्रितपणे वेगवेगळे डिपार्टमेंट सांभाळतात, अशा पद्धतीने पुढे जातात. आणि आपला 4 आणि 5 एकरवाला करोडो शेतकरी, त्याला ना कर्ज एक वेळेस घेतलं, पाणी व्यवस्थित आलं नाही, वरच्या पाण्यावर आहे, सेकंड टाईपला बिचारा त्याला कर्ज मिळत नाही, सावकाराच्या दारात उभं राहावं लागतं, तिथेही त्रास होतो, पुढे विवंचनेत जातो, मुलीचे लग्न असतात, आत्महत्येस प्रवृत्त होतो. अध्यक्ष महोदय ते कायदे चांगले होते, परंतु जेव्हा केंद्र सरकारनेच ते कायदे आणले जे पवार साहेबांनी आणले होते, नंतर काय झालं काय माहिती. काँग्रेसने धूम ठोकली, कायद्याला विरोध केला, सुरुवातीला नव्हता विरोध केला आणि नंतर राष्ट्रवादीला समजले की आता सगळेच विरोध करायला लागले, विरोधी पक्षात आपणही विरोध करा, आपणच आणलेल्या कायद्यांना. अध्यक्ष महोदय कधीतरी गंभीरतेने विचार, आपण कॉन्ट्रॅक्ट करत नाही का शेती, कॉन्ट्रॅक्ट शेती आपण करत नाही का महाराष्ट्रात. आजही आपण बरेचसे शेतकरी असे आहेत की ते भाडे तत्वावर देतात. म्हणजे आपल्याकडे ग्रामीण भागात आहे किंवा 10,000 रुपये ठोक्यानं, 20,000 रुपये ठोक्यानं आपण देतो की नाही. आपण बस मी चालू असताना तुम्ही बसलेच चाललो नाही का. आणि अध्यक्ष महोदय आजही ग्रामीण भागामध्ये जो छोटा शेतकरी आहे, जे शेती होत नाही, आपण भाड्याने देतो की नाही, ठोक्यानं देतो की नाही शेती, आज तेच कायदे होते. पण नाही आपण गंभीरतेने कधी विचार करणार, आपण राजकारणासाठी सोयीची भूमिका घेणार. आणि म्हणून अध्यक्ष महोदय या शेतकऱ्यांबद्दल असा विचार करत असा अध्यक्ष महोदय, कालच्या अर्थसंकल्पामध्ये
या शेतकऱ्यांना सुखावणारा आणि भविष्य उज्ज्वल करणारा कालचा शेतकरी केंद्रबिंदू ठेवून केलेला अर्थसंकल्प अध्यक्ष महोदय आज टीका झाली अध्यक्ष महोदय. अजितदादांनी ही टीका करावं मला आश्चर्य वाटलं. आणि भास्करराव तुमचं तर ते ऐकतच नाही दादा. तुम्ही किती ओरडून सांगत होते दादांना साखर कारखान्यावर, तुमचं ऐकतच नाही. नाही तुम्ही नाही जे ऐकणार आहेत त्यांच्या सोबत राहत नाही तुम्ही, असा प्रश्न आहे. बरोबर अध्यक्ष महोदय. नाही अध्यक्ष महोदय अजितदादांनी अध्यक्ष महोदय काय टीका करू अध्यक्ष महोदय. आज तर बॉडी लँग्वेज अजितदादांनी फार वेगळीच होती. कारण निराशेच्या गर्तेत गेलेला विरोधी पक्ष नेते म्हणून त्यांची भूमिका आज होती. कारण कारचा अर्थसंकल्प मांडल्यानंतर ज्या पद्धतीनं सगळे वर्ग आणि विशेषतः शेतकरी यांच्यासाठी जेव्हा योजना आणि जेव्हा तरतूद करण्यात आली, योजनाच नाही तरतूद करण्यात आली, तेव्हापासून हवाच गेलेली आहे. अध्यक्ष महोदय काय टीका करावी की 6,000 रुपये केंद्र शासनाचे मिळतात आणि 6,000 रुपये राज्य शासन आता देणार. तो काय दिवसाचा हिशोब काढला. अरे 12,000 रुपये वर्षाचे 2 शासन मिळून देते आहे. तुम्ही काय दिलं? फुटी कवडी तरी दिली का तुम्ही? अतिवृष्टीचे ते चक्रीवादळ आलं भास्करराव तुमच्याकडे कोकणामध्ये 8 महिने पैसे नाही दिले तुम्ही. आम्ही आल्यानंतर पैसे दिले. आम्ही आल्यानंतर आमचं शासनानंतर पैसे दिले. काय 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 सांगता? आता पैसे दिले अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय काय काय घोषणा केली तेव्हा तुम्ही 2019 मध्ये 25,000 अध्यक्ष महोदय 25,000 रुपये एकरी, 50,000 रुपये एकरी, 50,000 रुपये फळबागांना 1 लाख प्रत्येक बांधावर जाऊन घोषणा केल्या. एवढं शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे. आमचं तुमचं आणि लगेच तुमचं शासन आलं आणि त्यावेळेस बांधावर जाऊन घोषणा केल्या इतका पैसा मिळाला पाहिजे. काय दिलं 2.5 वर्षामध्ये? काय दिलं 2.5 वर्षामध्ये? मागच्या वर्षी अध्यक्ष मध्ये 6,000 कोटी रुपये तुम्ही दिले शेतकऱ्यांना. आम्ही या 6 महिन्यामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसान भरपाई पोटी 12,000 कोटी रुपये दिले. संवेदनशीलतेने दिले अध्यक्ष महोदय. तो त्यांचा हक्क आहे अध्यक्ष महोदय. तो त्यांना देतोय आम्ही. आता आपण एवढी घाई करतो, एवढा धीर नाहीये की आता अतिवृष्टी काल परवा झाली, अजूनही आता 2-3 दिवस अतिवृष्टीची किंवा जे बर्फ वगैरे जे पडेल त्याची आता हे मिळालेली वॉर्निंग आलेली आहे. पण लगेच काल अतिवृष्टी आजच पैसे द्या, लवकर द्या, अतिवृष्टी झाली पैसे का नाही दिले? अरे बाबा आता पंचनामे करायला काहीतरी होतील तिथपर्यंत गेलेले आहे. शासकीय यंत्रणा पंचनामे करते आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की अतिवृष्टीची 1 मिनिट थांबा 5 दाम अध्यक्ष महोदय मला पूर्ण विश्वास आहे की अतिवृष्टीचे पैसे मुख्यमंत्री साहेबांनी डिक्लेअर केले 31 मार्च पर्यंत. मागचे राहिलेले सततचा पावसा कधी विचार केला हो शेतकऱ्यांचा? मागच्या काळामध्ये कधी केला विचार तुम्ही की सततचा अतिवृष्टीचा आपण प्रमाण ठरलेला पाऊस किती पडला पाहिजे काय झालं पाहिजे, पण सतत जो पाऊस पडतो रोज कमी जरी पडला तरी शेतीचं नुकसान होतं, शेतकरी खड्ड्यात जातो, त्याचा कधी विचार केला? या शासनाने केला. आणि म्हणून सततच्या पावसासाठी सुद्धा पैसे दिले. आणि तर जे राहिलेले आहेत माझी शासनाला विनंती राहणार आहे कारण संवेदनशील शासन आहे. आपणही सगळेजण संवेदनशील आहोत. 31 मार्च पर्यंत अतिवृष्टीचे पैसे आणि सततच्या पावसाचे राहिलेले पैसे हे निश्चितपणे शेतकऱ्याला द्यावे ही माझी मागणी राहील अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय 2-4 विषय मांडणार आहेत सोपल्यात. अध्यक्ष महोदय पीक विम्याचा एक काल चांगला निर्णय घेतला अध्यक्ष महोदय की पीक विम्यावर खूप रणकंदन चालायचं. आता त्याच्यावर मी खूप खोलात जाणार नाही की तुमच्या काळामध्ये कंपन्यांना किती 1,000 कोटीचा फायदा झाला. त्यामध्ये हे सरकार आल्यानंतर पहिला निर्णय काय केला असेल नानाभाऊ? 80-110 केला. म्हणजे आता तुम्हाला 20% नफा भेटू शकणार नाही कंपनीला आणि 10% त्यांना नुकसान होणार 110% पर्यंत त्याच्यावर गेलं शासन पर्यंत. आणि जर त्याच्या आतमध्ये शेतकऱ्यांना दिले गेले तर शासनाच्या तिजोरीत तो पैसा जमा. आणि त्याही पुढे जाऊन निर्णय घेतला की माझा फळबागवाले शेतकऱ्यामध्ये हे इतके पैसे भरावे लागतात, मग त्याचे मॅच करा, 50% भरा, 5,000, 10,000 हे भरावं लागत असते. कोरोवर शेतकऱ्याला सगळे केले, 1 रुपया ठेवला आणि तो पूर्ण भार महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांचा घेतला. तो त्यांचा हक्क होता, तो भार महाराष्ट्र शासनाने उचलला अध्यक्ष. हे मोठा क्रांतिकारी निर्णय अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय सगळ्यात महत्वाचं अध्यक्ष महोदय की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना शेतकऱ्यांची कर्जमाफी योजना आमच्या काळामध्ये आली, देवेंद्रजीने आणली अध्यक्ष महोदय, त्यावेळेस डिक्लेअर केलं होतं की जोपर्यंत शेवटचा पात्र शेतकरी त्याला लाभ मिळणार नाही तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही.
हे आम्ही शब्द दिले होते, आम्ही घोषणाही केली होती, आम्ही त्या पद्धतीने कामकाज चालू. मध्येच तुम्ही येऊन बसले 2.5 वर्ष. मध्येच तुम्ही येऊन बसले 2.5 वर्ष. आणि जे पात्र होते तेही शेतकऱ्यांनी तुम्ही योजना बंद करून टाकली की नाही. ते मागची योजना संपली, आता महात्मा ज्योतिबा फुले योजना, नवीन योजना. त्यामुळे ते शेतकरी जे तेव्हा वंचित राहिले होते, तोही निर्णय काल झाला अध्यक्ष महोदय, की छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजनेमधले जे पात्र शेतकरी आहेत, जे वंचित राहिलेले आहेत, त्यांनाही त्यांचा लाभ देण्याचा निर्णय काल झाला. हा महत्वाचा निर्णय अध्यक्ष महोदय झाला. अध्यक्ष महोदय, हे करत असताना अध्यक्ष महोदय शेवटचे एक विषय घेणार आणि संपवणार आहे. एपीएमसी बद्दल निर्णय घेतला. शेतकऱ्यांना एपीएमसी मध्ये तुम्ही काय एपीएमसी बंद करणार आहे. आम्ही तर घेरतोय की तिथं शेतकऱ्यांना बसण्याची व्यवस्था, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या नावानं शेतकरी भवन, त्यांना जेवणाची व्यवस्था, ही माझ्या शेतकरी बांधवांचा निर्णय घेतला. त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचा आणि विशेषतः अर्थमंत्र्यांचं अभिनंदन करणार आहे. अध्यक्ष महोदय, काय केलं आता फक्त मी शेवटच्या मुद्द्यावर जातोय. अध्यक्ष महोदय, आता तुम्ही अध्यक्ष महोदय काय लॉंग टर्म साठी कधी विचार केला तुम्ही? 2.5 वर्षात काय केला? मी तुम्हाला एक साधं उदाहरण देऊन सुरुवात केली. अध्यक्ष मध्ये माझ्या मतदारसंघामध्ये आर कचेरी आहे, आलेवाडी आहे, चोंडी आहे, इस्लामपूर आहे, जिगाव आहे, 5 प्रकल्प आहेत. काय केलं? माझी आलेवाडीची फाईल, अध्यक्ष महोदय हा गंभीर विषय. अध्यक्ष महोदय, माझी आलेवाडीची फाईल, माझी चोंडीची फाईल, ह्या कुठं होत्या? सुप्रमासाठी माहित आहे? जेव्हा 19 मध्ये आमचं शासन गेलं, ह्या 2 फाईली सुप्रमासाठी सुनील बाबू मुख्यमंत्री कार्यालयामध्ये 1.5 वर्ष खिचपत पडलेलं होतं. 1.5 वर्ष. या तुमच्या 2.5 वर्षात, या 2.5 वर्षात मागच्या, मी जेव्हा माननीय जयंत पाटलांकडे जायचो की पैसा आहे, बळीराजामधला पैसा आहे, केंद्र शासनाचा पैसा, फक्त परवानगी सुप्रभात देऊन वापरण्याची परवानगी पाहिजे. 1.5 वर्ष जयंत पाटील साहेबांकडे गेलो, काय उत्तर मिळायचं मला? मुख्यमंत्र्यांकडे फाईल आहे, त्यांना विचारावं लागतं, पण ते काही करण्याच्या मनस्थितीत नाहीत. मी ऑन द रेकॉर्ड सांगतोय, ऑन द रेकॉर्ड, आणि इन्स्ट्रक्शन आहेत की बीजेपीच्या आमदारांच्या फाईल काढायच्या नाही. ह्या इन्स्ट्रक्शन आहेत आणि मी ऑन रेकॉर्ड सांगतोय, ऑन रेकॉर्ड सांगतोय. माझ्या 2 फाईल 1.5 वर्ष सुप्रमासाठी, निधी असताना खर्चाची परवानगी 1.5 वर्ष दिली नाही. हे दुःख आहे अध्यक्ष महोदय. कधीतरी सर्वांगीण महाराष्ट्राचा विचार करणार की आपापल्या मतदारसंघाचा, आपापल्या रिजनचा, आपापल्या पक्षाचा, आपला कुठं आमदार आहे, एवढाच विचार करणार? कसे वागलेत तुम्ही 2.5 वर्ष? काय केलं तुम्ही? अजून सांगतो तुम्हाला, आज नावासहित सांगतो. पीडब्ल्यूडी मिनिस्टर आपले मागचे 2.5 वर्षातले माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, ऑन रेकॉर्डच सांगतोय, ऑन रेकॉर्डच सांगतोय, त्यांच्याकडे 5 वेळेस गेलो असतील मी माझ्या कामासाठी की साहेब ठीक आहे, सत्तारूढ पक्ष आहे तुम्ही, 50 कोटीला आम्हाला 5 कोटी तर द्या, 5 कोटी तर द्या. ऑन रेकॉर्ड सांगतोय मी. आणि म्हटलं 50 कोटी देता काही प्रॉब्लेम नाही, म्हटलं सत्तेमध्ये आहे ठीक आहे, 5-10 कोटी तर आम्हाला द्या. काय उत्तर होतो याच कारण कधी शोधलं? आम्ही संताप नाही व्यक्त केला कधी. आम्ही तुमच्यासारखे तमाशे नाही, तुमच्या सॉरी, आय एम सॉरी, व्हेरी सॉरी. ते एका मागे घेतला मी शब्द, 1 मिनिटात मागितला तो. ओघाओघानं भास्करराव एखाद्या वेळेस निघतो शब्द मागे घेतला, पण एक बघा संताप व्यक्त नाही केला. काय सांगितलं होतं मला त्यांनी? संजय म्हणे माझी खूप इच्छा आहे द्यायची, कारण माझे खूप मानणार आहे का संबंध आपले सगळेच एक दुसऱ्याचे आहेत. मला काय बोललेत ते? संजय म्हणे तू आता किती म्हटलं तरी देता येणार नाही. म्हटलं का नाही देता? काही तर द्या. तुम्ही 50-70 10 तर द्या, 5 तर द्या. उद्धव म्हणजे मी आज रेकॉर्डवर सांगतो महाराष्ट्राला, माननीय त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांची ऑर्डर आहे म्हणे बीजेपीच्या आमदारांना 1 रुपया द्यायचा नाही. हे ऑन रेकॉर्ड सांगतो. आणि एक सांगतोय, इथं बोललेलं मी सत्यच बोलतोय आणि म्हणून मी कोणा टीका नाही, पण ही भावना या महाराष्ट्रामध्ये राज्यकर्ते जर ठेवत असतील तर आज तुमच्यावर आहे, काल आमच्यावर होती, अशी कोणावर पाडी येऊ नये. भास्करराव, तुम्हालाही न्याय भेटला पाहिजे, आम्हालाही भेटला पाहिजे. कमी जास्त प्रमाणात होईल. शेवटी महाराष्ट्र एकत्रितपणे आहे, सगळे लोकप्रतिनिधी एक असतात, प्रत्येक भागामध्ये महाराष्ट्राच्या आपण काम करतो, सगळे पक्ष काम करतात. ही भावना ठेवणे योग्य नाही आणि माझी विनंती राहणार आहे, हे शासन तसं करणारच नाही, पण थोडी जरी भावना निर्माण झाली तर निश्चितपणे त्याच्यावर त्यांनी विचार करा. अध्यक्ष महोदय, आणि तुम्ही जेव्हा स्थगिती म्हणता ना 2.5 वर्षामध्ये अध्यक्ष महोदय हे सांगितली परिस्थिती. दुसरी,
जेव्हा 19 मध्ये शासन गेलं ना त्यावेळेचे हिशोब देऊ. सगळ्या स्थगिती नाही, कॅन्सल केल्या आमच्या ऑर्डर सगळ्या कॅन्सल. तरी पण तुमच्यासोबत अन्याय होऊ नये या मताचा मी आहे. तुमच्यासोबत अन्याय होऊ नये या विचाराचा मताचा मी आहे, या महाराष्ट्राचा एक सर्वसामान्य नागरिक म्हणून. पण तो अध्यक्ष ही भावना महाराष्ट्रात वाढीस का गेली 19 पासून? 19 पासूनच वाढीस गेली ही. त्यापूर्वी मी पाहिलेले 3 टर्म नानाभाऊ तो खूप सिनियर आहेत, भास्करराव खूप सिनियर, असं वातावरण नव्हतं महाराष्ट्रात 19 पर्यंत. सगळ्यांनी अनुभव घेतलेले आहेत. 19 पासून का बिघडल्याचं आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त केलं पाहिजे. त्याच्यातून सगळ्यांना सगळं समजतं, महाराष्ट्राची जनतेलाही सगळं. आणि शेवटचा विषय अध्यक्ष म्हणजे सिंचनाचा. लॉंग टर्म केव्हा करणार आपण विषय? तेच ते विषय अध्यक्ष महोदय. सिंचनामध्ये आता मागच्या काळात मी काळात 2.5 वर्षात तुम्ही एकच उदाहरण दिलं. कशासाठी फाईल अडवली? अहो मागच्या वर्षी तुम्ही आता एक बघा, 32 महिन्याच्या कार्यकाळामध्ये अध्यक्ष महोदय जर आपण बघितलं अध्यक्ष महोदय तर 14 जलसिंचनच्या यांना प्रशासकीय मान्यता सुप्रमा दिली. 14, फक्त 14 2.5 वर्षामध्ये. आणि हे शासनानं 6 महिन्यामध्ये 23 जलसिंचनाच्या प्रकल्प प्रशासन 23 आता अजून वाढल्या. हे आमचं जुनं रेकॉर्ड आहे. 44 गतिमान सरकार आहे. आणि अध्यक्ष महोदय जोपर्यंत सिंचनाच्या हे बघा मराठवाड्यातला खानदेश मधला जो सिंचनाचा प्रकल्प आहे किंवा बाकीचा आपला हा विषय जो कोकणात पाणी जातं तो का नाही अडवायचं? का मराठवाडा सुजलाम करायचा नाही? का खानदेश सुजलाम करायचा नाही? मराठवाड्यामध्ये म्हणून आम्ही तो प्रकल्प चालू केला. तोही खीड वसुली 2.5 वर्षात पुढेच गेला नाही. नदीजवळ प्रकल्प होता अध्यक्ष महोदय विदर्भाचा 80,000 कोटी पूर्ण विदर्भाला सुजलाम करत 2.5 वर्ष कागदे हल्ला नाही. आज निर्णय घेण्यात आला आणि मला शाश्वती आहे. जे तुम्ही म्हणताय ना पैसा कुठून निधी कुठून येईल, काय होईल, कसं होईल, या 24च्या पूर्वी हे प्रकल्प ऑन ग्राउंड चालू झालेले असतील असा माझा विश्वास आहे भास्करराव. आणि 100% होतील. अध्यक्ष महोदय जेव्हा हे सुजलाम महाराष्ट्र होईल, म्हणजे पाटील साहेब आता आलेत ऑन रेकॉर्ड आहे, काही विषय नाही. आणि अध्यक्ष महोदय जोपर्यंत सिंचनाची पुरेशी सुविधा या महाराष्ट्रात होत नाही, आता ते माहित आहे पाटील साहेबांनी 50 एवढे प्रस्ताव पाठवलं, आमचं बोलणे झालं जाऊ द्या, त्या विषयामध्ये जात नाही. परंतु अध्यक्ष महोदय की जोपर्यंत सिंचन अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री निर्णय घेतले अध्यक्ष महोदय की हे प्रकल्प मराठवाड्याचा प्रकल्प असेल, विदर्भाचा नदीजोड प्रकल्प असेल, आमच्या खानदेश आणि विदर्भ आणि मध्य प्रदेशाचा संयुक्त मेगा रिचार्जचा 20,000 कोटीचा प्रकल्प असे अध्यक्ष महोदय, हे जोपर्यंत आपण ऑन ग्राउंड जात नाही, पुढे जात नाही, तो शेतकरी सुखावेल कधी? आणि म्हणून माझा अध्यक्ष महोदय शेवटी एवढंच सांगणार अध्यक्ष महोदय, शेतकरी हा अतिशय संवेदनशील विषय आहे. पण या संवेदनशील विषयावर जर आपण खरं बोलायला नाही लागलो अध्यक्ष महोदय तर आपल्यामुळे तो निराशेच्या गर्तेत जातोय, आपल्या भाषणामुळे जातोय, आपल्या वागणुकीमुळे जातोय. आणि म्हणून त्याला निराशेच्या गर्तेतून काढण्यासाठी अध्यक्ष महोदय कमीत कमी थोडं तरी सत्य बोलण्याची ताकद प्रत्येकाने ठेवा अध्यक्ष महोदय. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य नानाभाऊ पटोले. भाऊ बोला. भास्करराव. अध्यक्ष महोदय, संजय कुटे साहेबांनी ऑन रेकॉर्ड सांगितलं की मी काय सांगितलं की भारतीय जनता पक्षाच्या कुणाचंही काम करू नका. नाही असे म्हणतात. तपासून घेऊ. आणि असेल रेकॉर्ड मध्ये तसं कधी मी म्हटलेलं नाही. आणि अनेक विरोधी पक्षातल्या सदस्यांची मी कामं केलेली आहेत. त्यामुळं मुख्यमंत्री आता तसं काय ठीक आहे. जे तुम्ही सत्य बोलले तेवढं सांगितलं, बाकी काहीच नाही. तुम्ही खूप सत्यवचनी आहे. ठीक आहे. तेवढंच मी सांगितलं. तपासून घेऊ. तुमच्याबद्दल काही बोललो नाही. मंत्र्यांनी तपासून घेऊ आणि काढून टाकू. तपासून घेऊ आणि मग त्यातून वगळून टाकू. नानाभाऊ बोला. अध्यक्ष महाराज, एका महत्वपूर्ण विषयावर या ठिकाणी चर्चा चाललेली आहे. अध्यक्ष महाराज, राज्याच्या अन्नदात्याच्या आत्महत्या आपल्याला कशा थांबवता येईल आणि त्यासाठी करायच्या उपाययोजना. अध्यक्ष महाराज, मला या ठिकाणी राजकारणात जायचं नाही अध्यक्ष महाराज, पण एक गोष्ट अध्यक्ष महाराज मी सांगतोय की
कृषी मंत्री नाही, दुग्ध मत्स्य विकास मंत्री नाही, सिंचन मंत्री नाही. अध्यक्ष महाराज, सरकार किती संवेदनशील आहे त्याचं दर्शन या निमित्ताने या ठिकाणी होते ते तुमच्या निदर्शनास मी आणून देतो. आदेश त्याचं काय येतं, मंत्री पण नाही त्यांच्याजवळ, यांच्याजवळ मंत्री पण नोंद नाही. घ्या, नोंद घ्या, मंत्री मोदयांना बोलवा. तर अध्यक्ष महाराज, हे सरकार किती संवेदनशील आहे याचं दर्शन महाराष्ट्राच्या जनतेला व्हावं म्हणून हा मुद्दा मी या ठिकाणी प्रामुख्याने या ठिकाणी सुरुवातीला मांडला. अध्यक्ष महाराज, कालच्या जे काही अर्थसंकल्प या ठिकाणी जाहीर करण्यात आलं त्याचं पाठ हे स्वतःची पाठ स्वतः ठोकवत आहेत. अशा पद्धतीचं दर्शन माध्यमाच्या माध्यमातून आणि स्वतःच्या बोलण्यातून ते व्यक्त करतात आहेत. ज्या पीक विम्याचा उल्लेख आपण केलात, ज्या पीक विम्याचे पैसे आपण सगळे आता शेतकऱ्यांचा जो हिस्सा होता तो तुम्ही भरणार, म्हणजे राज्याच्या तिजोरीतून भरणार आणि 1 रुपया फक्त शेतकऱ्यांनी भरावा अशा पद्धतीचं धोरण आपण केलं. आम्ही अनेकदा सांगितलं की पीक विमा जे प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे ते मित्रांसाठी आहे, ते शेतकऱ्यांसाठी नाही आहे, मित्रांसाठी आहे. हे तुम्हालाही माहित आहे. आणि मित्रांसाठी तुम्ही राज्यातल्या तिजोरीतले 6,500 कोटी शेतकऱ्याच्या नावानं मित्रांना देणार असाल आणि आपली पाठ आपण ठोकत असाल ते कसं चालेल? तुम्ही एकदा त्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेचं धोरण बदलावं ना. नैसर्गिक आपत्तीमध्ये जेव्हा शेतकरी अडचणीत येतो आणि अडचणीत आलेला शेतकरी त्याला आम्ही कशी मदत करू शकतो ते शेतकऱ्यांपेक्षा मित्राला मदत करायचं धोरण आपण आणत असाल आणि स्वतःचीच पाठ स्वतः ठोकत असाल तर मग महाराष्ट्रासारख्या कृषी प्रधान राज्यामध्ये या पद्धतीनं हे चालत असेल अध्यक्ष महाराज आणि उघड्या डोळ्यांनी महाराष्ट्र बघताय हे काही बरोबर नाही. अध्यक्ष महाराज, मी आता मुद्द्यावर येतो. अध्यक्ष महाराज, मी कारण की पंचनामा आपण सोमवारपासून करू या अर्थसंकल्पाचा, त्याच्यामुळे मी जो विषय या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे आणि तोच विषय सत्ता पक्षांनी पण मांडलेला आहे. फक्त त्यांनी 2.5 वर्षाचा विषय मांडलेला आहे 2014 ते 2019 आणि हा कालावधी का नाही घेतला म्हणजे 2014 ते 2019 फक्त राज्यामध्ये आलबेल झालं आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या त्या काळात थांबल्यात असं म्हणायचं सत्ता पक्षाला म्हणायचं असेल. मी तुम्हाला सांगत आहे आपण राजकारणाचा विषय नाही आहे. बोलू द्या. 2014 ते 19 बसून बोलू हा नका. काळ म्हणून तर राजीनामा दिला, म्हणूनच तर मी राजीनामा दिला, म्हणूनच शेतकरी विरोधी धोरण बीजेपी घेते आहे, केंद्रातलं सरकार घेते आहे. थांब ना, कशाला गडबड करते तू कुठंच नाही, इकडे नाही तिकडे नाही, थांब शांत राहा. तर अध्यक्ष महाराज, बसून बोलू नका. मी आपल्याला सांगतो की ज्या पद्धतीची जी परिस्थिती आज राज्यामध्ये निर्माण झालेली आहे, आपण पाहिलात कापूसाचा विषय, ते कापसाचे शेतकरी आहेत त्यांच्या मतदारसंघातलं मला परवा काही शेतकरी मिळाले. एक गाव असं आहे त्या संजय कुटे साहेबांच्या मतदारसंघात, त्या गावात पोरी कोणीच त्या शेतकऱ्याला देत नाही कारण की शेतकऱ्याला पोरीच द्यायच्या नाही अशा पद्धतीचा निर्णय झाला त्यांच्या मतदारसंघात एका गावाचा. ते आता जेवायला गेले, त्यांना भूक लागली. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांच्या पोरांना आता पोरीच दिलं जात नाही, त्यांचे लग्न होत नाही आणि आपला राज्य कृषी प्रधान राज्य आहे. या राज्यामध्ये कालच्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही आता शेतकऱ्याला भरपूर दिलं असं काही सांगितलं गेलं, ते आता पुढच्या काळात आपल्याला दिसेल. अध्यक्ष महाराज, मी तुम्हाला सांगतो की त्याला पंचनाम्यावर येऊच, पण पुढच्या मी सांगतो मुद्दा म्हणून गेल्या वर्षी आपली तरतूद कृषी विभागाला किती होती आणि या वर्षाला किती तरतूद आहे एवढं आपण पाहिलं अध्यक्ष महाराज तर यांचा भोपळा फुटेल. या वर्षाला तरतूद कमी केली गेली अध्यक्ष महाराज आणि तरी शेतकऱ्यांसाठी आम्ही अर्थसंकल्प मांडला अशा पद्धतीचा उल्लेख करत असतील आणि पुन्हा शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळत असतील तर हे बरोबर नाही अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, आज खताच्या किमती वाढवल्या त्या अध्यक्ष महाराज, त्याच्यावरचं आम्हाला वाटत होतं की खताच्या किमती करायसाठी राज्य सरकार काहीतरी धोरण आणलं कारण की केंद्र सरकारला सांगायचं यांची हिंमत नाही अध्यक्ष महाराज, त्यांच्यासोबत ते बोलू शकत नाही, बोलले तर उद्या दुसऱ्या दिवशी नोकरी जाते यांची. अध्यक्ष महाराज, डिझेलचे रेट वाढतात आहेत. आज शेतीमध्ये आपण बैलाच्या शेती करतच नाही, आता सगळी शेती करतो आपण ट्रॅक्टरने करतो, आधुनिक तंत्रज्ञानाने करतो अध्यक्ष महाराज.
आणि त्याच्यावरचा जीएसटी आपण पाहिलात, आज ट्रॅक्टर असेल, ट्रॅक्टरवर लागणारी सामग्री असेल, याच्यावरचा जीएसटी इम्पोर्टेड गाडीपेक्षा जास्त आहे. म्हणजे शेतकरी श्रीमंत आहे म्हणून शेतकरी आत्महत्या करताय असं यांचं म्हणणं आहे. अध्यक्ष महाराज, रोज शेतकऱ्याला लुटायचं, शेतकऱ्याच्या खिशातून 100 रुपये काढायचे आणि 2 रुपये द्यायचे आणि सांगायचं का मी 6,000 रुपये, केंद्र 6,000 रुपये देत आहे. वर्षातून समजा 12,000 राज्य सरकार आणि केंद्र सरकार देत असेल तर यांना हिशोब लावून द्या ना म्हणा एकदा, की आम्ही शेतकऱ्यांच्या खिशातून रोज किती पैसे काढतो. रोज इलेक्ट्रिकचे रेट वाढवत आहेत अध्यक्ष महाराज. शेतकऱ्यांना इलेक्ट्रिक देत नाही हे लोक. 8 तासचं नाव सांगतात, 8 तास पण कंटिन्यू विद्युत मिळत नाही राज्यामध्ये. हे समोरच्या बसलेल्या एकतरी आमदारांनी सांगावं की त्यांच्या तरी मतदारसंघात भेटत असेल तर त्यांनी उभं राहून सांगा की त्यांच्या मतदारसंघाचे लोक सांगतील त्यांना मग भेटते की नाही भेटत. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांना अनियमित विद्युत, सातत्यानं निसर्गाची होणारे अनियमित निसर्ग आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकावर येणारी नापिकी, रोग आणि रोगामध्ये सुद्धा अध्यक्ष महाराज मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला या ज्या औषधी आपण घेतो त्या येतात गुजरातमधून, त्याही गुजरातमधून येतात अध्यक्ष महाराज. आणि त्या गुजरातमधून येणाऱ्या औषधीला सातत्यानं तक्रारी केल्या, मग कृषी मंत्र्याकडे झाल्यात, प्रधान सचिव कृषी मंत्र्याकडे झाल्यात, कमिशनरकडे सचिवाकडे झाल्यात, कमिशनरकडे केल्यात. शेतकरी स्वतः तक्रारी करतात पण त्यालाही पाठीशी घालण्याचं काम केलं जातं कारण की गुजरातमधून त्या औषधी येतात. आणि औषध मारून सुद्धा अध्यक्ष महाराज त्याच्यावर असर पडत नाही आणि असर पडत नाही आणि मग शेतकऱ्यांचं होतं नव्हतं त्या शेतामध्ये टाकलं असतं आणि सगळं पीक ती रोग खाते आणि त्याच्यामध्ये शेतकरी उद्ध्वस्त होतो आणि पर्यायानं तो आत्महत्याकडे जातो. काय उपाययोजना करणार काय? उत्तरामध्ये हे सांगतील काय की आम्ही या वर्षाच्या हंगामामध्ये नकली खतं तेही गुजरातमधून येतात अध्यक्ष महाराज, नकली औषधं तेही गुजरातमधून येतात आणि खतं पण अध्यक्ष महाराज आपण पाहिलं असेल त्याच्या किमती तर अफाट आहे, त्या शेतकऱ्यांना परवडणार नाहीत. पण अध्यक्ष महाराज त्याही बोगस मोठ्या प्रमाणात या राज्यामध्ये येतात आहेत. हा सुळसुळाट का होत आहे? जसं रेमडेसिवीर इंजेक्शन त्यावेळेस कोरोनाच्या काळामध्ये गुजरातमधून आलेत, त्याचा काळा बाजार होत होता, तर रात्री दोन्ही विरोधी पक्ष नेते जाऊन पोलीस स्टेशनमध्ये त्या काळा बाजार करणाऱ्या त्या व्यावसायिकाला सोडवण्यात यशस्वी झाले. तसं मोठ्या प्रमाणात नकली खतं आणि नकली बियाणं आणि नकली औषधं या राज्यामध्ये येतात आणि शेतकऱ्याची लूट होत आहे. त्याच्यावर रोख लावण्याचं काम या हंगामात तरी हे सरकार करणार का, हा प्रश्न या निमित्तानं मी या ठिकाणी उपस्थित करतो अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, लंपी रोगाच्या बाबतचं खऱ्या अर्थानं एक महत्वाचा प्रश्न अध्यक्ष महाराज. शेतकरी सातत्यानं हंबरडा फोडत होता की आमच्या जनावराला जो लंपी रोग लागलेला आहे त्या लंपी रोगापासून आमची जनावरं वाचवा. अध्यक्ष मला आज पण या सरकारजवळ रेकॉर्ड नाहीये की किती जनावरं, दुधाळू जनावरं आणि जी मजबूत जनावर होती ती कशी मेली, त्याचा रेकॉर्ड सरकारजवळ नाही. सरकारने सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना पैसे देतोय, पण सरकारने पैसे अजूनपर्यंत शेतकऱ्यांना दिले नाही. अजूनही अनेक ठिकाणी तर त्याचा साधा रिपोर्ट पण या सरकारकडे नाही आणि दुधाळू जनावरं शेतकऱ्यांची गेलीत म्हणून तिथून आत्महत्या होतात. शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये हे आव्हान आम्ही सातत्यानं विरोधी पक्षाच्या वतीनं आम्ही करतोय, पण सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आज मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या करताना आपण पाहतोय. अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं की जो अवकाळी पाऊस पडला राज्यामध्ये, त्या राज्याच्या अवकाळी पावसामध्ये आम्ही पहिल्या दिवशी सरकारला अवगत केलं की जो आपल्या होळीचा काळ होता त्या होळीच्या काळामध्ये राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे आणि गारेमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं भाजीपाला असेल, कांदा असेल, पीक गव्हाचं पीक असेल, धानाचं पीक असेल, द्राक्षाचं पीक असेल, असे अनेक प्रकारचे पिकांचं नुकसान झालं. सरकारने तातडीनं शेतकऱ्यांच्या पाठीशी तातडीनं ज्या ज्या भागात नुकसान झालं अंदाज आलेला होता सरकारजवळ, त्यांना सांगितलं असतं की आम्ही तुम्हाला तातडीनं आता पैसे काही देतो आणि तुमच्या पाठीशी आम्ही उभं आहोत. पण सरकार सांगते की आम्ही पंचनामे करतोय, मागचेच पैसे दिले नाही. 16,000 कोटी रुपये मुख्यमंत्री वारंवार सांगतात सभागृहामध्ये. या सभागृहात तरी खोटं कशाला बोलायला पाहिजे अध्यक्ष महाराज? अजूनपर्यंत शेतकऱ्यांपर्यंत पैसे पोहोचले नाहीत, पण मुख्यमंत्री सांगतात की 16,000 कोटी रुपये आम्ही शेतकऱ्यांना दिले.
अजूनपर्यंत शेतकऱ्यांना अनेक भागामध्ये पैसे पोहोचले नाहीत. मी या ठिकाणी अध्यक्ष महाराज म्हणजे मी सांगितलेली इथं सदस्यांनी सांगितलेली माहिती खरी समजली जाते अध्यक्ष महाराज, आणि त्या पद्धतीचं यांनी उत्तर द्यावं उत्तरामध्ये की आम्ही या भागामध्ये या जिल्ह्यात या तालुक्यात इतक्या शेतकऱ्यांना आम्ही पैसे दिलेत, तर आम्ही त्याला तपासून सांगू ना की इथं आम्ही पैसे दिलेले आहेत, नाही मिळाले म्हणून. पण या पद्धतीच्या घोषणा करायच्या आणि सांगायचं की आम्ही 16,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटलेत, पण अध्यक्ष महाराज अजूनपर्यंत शेतकऱ्यांना मिळाले. आणि म्हणून शेतकरी या सगळ्या गोष्टीवरून एक गोष्ट त्या ठिकाणी येतं, आपण पाहिलं परवाच्या दिवशी मुद्दा मांडला, पण सरकारने त्यांच्या पाठीशी उभं राहायचं ठरलेलं नाही. आणि म्हणून तिवसा तालुक्यात वरखड येथील अशोक आमले नावाच्या 42 वर्षाच्या तरुण शेतकऱ्यांनी आत्महत्या केली कालच अध्यक्ष महाराज. बीड जिल्ह्यामध्ये संभाजी अर्जुन आष्टेकर 23 वर्षाचा शेतकऱ्यांनी आत्महत्या केली अध्यक्ष महाराज. भोकर लगदूड येथील गंगाराम राजरवाड वय 32 वर्ष या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली अध्यक्ष महाराज कालच. अध्यक्ष महाराज शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढतात. आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं म्हणजे तासाला शेतकरी आत्महत्या करतो असं चित्र निर्माण झालेलं आहे. एव्हरेजमध्ये 8 शेतकरी आत्महत्या करतात आहेत. माझी सभागृहाच्या माध्यमातून सरकारला विनंती एवढीच आहे अध्यक्ष महाराज की या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी काय उपाययोजना करत, नुसत्या घोषणा नाही, उपाययोजना काय करता येईल. शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये विद्युत पंपाचं विद्युत ही त्याला कमीत कमी 16 तास आपण देणार काय, विद्युत दर कमी करणार काय शेतकऱ्यांचं, शेतकऱ्यांना लागणारं डिझेल आणि त्याला लागणारं खत आणि बियाणं याच्यावर सरकार काही धोरण आणून त्यांना कमी दरामध्ये देण्याचा काही सरकारचा निर्णय येऊ शकतो का. या सगळ्या विषयावरची चर्चा या ठिकाणी व्हायला पाहिजे. आणि त्याचं पीक घेतल्यानंतर त्याला योग्य मोबदला कसा मिळेल, बाजारपेठ त्याला कशी उपलब्ध आम्ही करून देऊ. अनेक राज्यामध्ये अध्यक्ष महाराज त्या पद्धतीची व्यवस्था केली जाते. बाजूच्या छत्तीसगडमध्ये अध्यक्ष महाराज त्या ठिकाणी धानाची शेती होते आणि केंद्र सरकार धानाच्या शेतीच्या याच्यामध्ये त्या ठिकाणचं विरोधातलं सरकार असल्यामुळे त्यांना त्रास देतात अध्यक्ष महाराज. त्यांचं जे काही FCI ला तांदूळ जायला पाहिजे तो तांदूळ घेतला जात नाही. पण त्या सरकारने राज्याच्या तिजोरी नुकसान झालं तरी चालेल, पण सपोर्ट प्राइसनं त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं धान घेतला गेला पाहिजे या पद्धतीची व्यवस्था त्या ठिकाणी केली. 100% दाना त्या शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी घेतला जातो. काय महाराष्ट्राचं सरकार त्या पद्धतीचा पुढाकार घेईल. या ठिकाणी कांद्याच्या शेतकऱ्यांची जी हालत झालेली आहे, या ठिकाणी कापसाच्या शेतकऱ्यांची जी हालत झालेली आहे, त्याचं कारण आहे अध्यक्ष महाराज की आयात धोरण जे आहे केंद्र सरकारचं तेच त्याच्या मुळावर येतो अध्यक्ष महाराज. आणि आयात धोरणामुळे अध्यक्ष महाराज आपण पाहिलं की आमच्या शेतकऱ्यांचा कापूस निघाला तर यांनी केंद्र सरकारने कापसाच्या गाठी आयात केल्या आणि सरळ आपल्या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या कापसाचा भाव कमी पडला आणि मग शेतकऱ्याला परवडत नाही म्हणून अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या घरामध्ये कापूस ठेवलेला अध्यक्ष महाराज. अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या घरात कापूस जो ठेवलेला आहे त्या कापसाला खऱ्या अर्थानं बारीक कीड लागतात अध्यक्ष महाराज आणि त्या किडीमुळे चर्मरोग शेतकऱ्यांना व्हायला लागलेले आहेत. पण सरकारला त्याची साधी माहिती नसेल आणि सरकार त्याच्यामध्ये मुद्दामून दुर्लक्ष करत असेल ते शेतकरी विरोधी सरकार आहे का हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. अवकाळी पावसामुळे आणि गारपीटमुळे कांदा शेतकऱ्यांचा कांदा विकत नव्हता. त्यावेळेस जो कांदा निघाला होता अध्यक्ष महाराज तो कांदा त्यांनी शेतामध्येच ठेवला होता आणि त्या शेतामध्ये ठेवलेल्या कांद्यावर गार पडली आणि तिथं तो त्याचा कांदाही संपला अध्यक्ष महाराज. गहू खराब झाला त्यावेळेस आपण पाहिलं अध्यक्ष महाराज की एक शेतकरी स्वतःच्या चेहऱ्यावर मारत होता. गव्हाच्या शेतामध्ये झोपून गेला तो पडलेलं शेत आणि त्याच्यावर तो झोपला आणि तो स्वतःच्याच आपल्या तोंडावर मारत असताना आपण पाहिलं अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीच्या वेदना या राज्यातल्या शेतकऱ्यांना असेल आणि सरकारच स्वतःची पाठ ठोकत असेल अध्यक्ष महाराज तर या सरकारने उत्तरामध्ये आम्ही कसं शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत, फक्त तुमच्या काळात हे झालं नाही आमच्या काळात हे झालं, खोटी माहिती या ठिकाणी देता कामा नये याची काळजी घेतली पाहिजे अध्यक्ष महाराज. धान उत्पादक शेतकऱ्यांचेही सुद्धा यांनी व्यथा फार वाईट आहेत अध्यक्ष महाराज. कारण की त्या ठिकाणी पूर्ण जे सातबाऱ्यावर सगळ्यांचे नाव असतात त्या सगळ्या शेतकऱ्यांना त्या कुटुंबाला ऑनलाईन अर्ज त्या ठिकाणी उभं राहावं लागतं.
ग्रामीण भागामध्ये नेट नसतं अध्यक्ष महाराज, आणि त्यामुळे सगळ्या लोकांनी, सातबाऱ्याच्या लोकांनी जात नाही तिथपर्यंत त्याचं रजिस्ट्रेशन केलं नाही जात, आणि रजिस्ट्रेशन केलं जाणार नाही तर त्याचा धान घेतला जात नाही. आपणही धान उत्पादक शेतकरी अध्यक्ष महाराज, तर या पद्धतीची काही व्यवस्था आहे. एक शेतकरी घेतला पाहिजे. आम्हाला त्याच्यातलं काही म्हणजे सातबाऱ्यावर सगळं घ्या, तुम्ही रजिस्ट्रेशन करत असाल तर एक शेतकरी घ्या, जो प्रमुख असेल तो, पण पूर्ण शेतकऱ्याला आणून त्या शेतकऱ्यांना एक प्रकारचं चोराच्या गिनतीमध्ये लावण्याचं पाप हे सरकार करत असेल ते बरोबर नाही. त्याही धोरणामध्ये बदल करण्याची गरज आहे. अध्यक्ष महाराज, मी या ठिकाणी सरकारने जे काही आम्ही 293च्या याच्यामध्ये जो ठराव आणला, या ठरावामधली जी भूमिका आमच्या विरोधी पक्षाची आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून सरकारने पावलं उचलावी, आणि सरकार नाहीतर कालचं जो बजेट आहे, बोलाचाच भात बोलाचीच कळी, तशा पद्धतीचं उत्तर या ठिकाणी येता कामा नये याची सरकारने काळजी घ्यावी. धन्यवाद अध्यक्ष महाराज. सन्माननीय सदस्य सुनीलजी प्रभू साहेब. अध्यक्ष महोदय, 293च्या विरोधी पक्षाच्या प्रस्तावावरती मी माझं मत या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, आजच्या 293च्या विरोधी पक्षाच्या प्रस्तावामध्ये शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी दिलासा मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे, शेतीमालाला योग्य तो भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याच्या आत्महत्या त्या ठिकाणी थांबल्या पाहिजेत, शेतकऱ्याला 24 तास पंपाला वीज उपलब्ध झाली पाहिजे, शेतकऱ्याला पीक विम्याबाबत त्या ठिकाणी दिलासा मिळाला पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा परामर्श या 293च्या प्रस्तावामध्ये विरोधी पक्षाने केलाय. या सगळ्या मुद्द्यांवरती या सभागृहामध्ये अनेक सदस्यांनी विस्तृत असे आपले विचार मांडले. परंतु अध्यक्ष महोदय, मी आज या ठिकाणी उभा आहे तो शेतकऱ्यांची व्यथा मांडत असताना मुंबई शहरातील एक आमदार शेतकऱ्यांच्या बाबतीत आज बोलण्यासाठी उभा याचं कारण असं आहे की या देशातील प्रत्येकाची नाळ ही शेतकऱ्याशी जोडलेली आहे, आणि शेतकरी या जगाचा पोशिंदा आहे. आणि त्याचबरोबर एका सर्वसामान्य कुटुंबातून, शेतकरी कुटुंबातून, सिंधुदुर्गाच्या एका खेड्यातून मी या मुंबई शहरामध्ये या ठिकाणी विधानसभेमध्ये आमदार म्हणून काम करत असताना आजही माझं कुटुंबीय त्या ठिकाणी शेती हा व्यवसाय करते. अध्यक्ष महोदय, आजच्या या प्रस्तावामध्ये 293 मध्ये या ठिकाणी महाराष्ट्र राज्य दूध महासंघ महानंद आर्थिक अडचणीत असून याबाबत तातडीने उपाययोजना करावी अशा पद्धतीचा उल्लेख या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, ही महानंदा डेअरी जी आहे ती मुंबई शहरामध्ये आणि माझ्या मतदारसंघाला लागून, आणि या महानंदा डेअरीमध्ये काम करणारे अनेक कर्मचारी हे माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये राहतात. अध्यक्ष महोदय, हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे की महाराष्ट्र राज्य दूध महासंघ महानंदा ही आर्थिक अडचणीत असून शासनाने त्यावरती उपाययोजना करावी म्हणून या सभागृहामध्ये आपण अनेक वेळा चर्चा केली. अध्यक्ष महोदय, महानंदाचे राज्यभरात जिल्हा व तालुका स्तरावर एकूण 68 दूध महासंघच्या माध्यमातून दूध संकलित करण्याची त्यांची जी प्रक्रिया आहे, आणि एकेकाळी दररोज मुंबई शहराला, उपनगराला 20 ते 25 लाख लिटर दूध या महानंदा डेअरीतून मुंबई शहरामध्ये वितरित होत होतं. आज महानंदा डेअरीतून केवळ 1.5 म्हणजे 1.5 लाख लिटर दूध एवढंच मुंबईकरांना पुरवलं जातं. अध्यक्ष महोदय, ही परिस्थिती का आली? तर अध्यक्ष महोदय, महानंदाची आर्थिक स्थिती डबघाईला गेल्यामुळे दूध उत्पादनाच्या विक्रीमध्ये जी प्रचंड घट झाली, त्यामुळे आज ही परिस्थिती महानंदावरती उद्भवलेली आहे. अध्यक्ष महोदय, आज या सभागृहामध्ये चर्चा करत असताना माननीय मंत्री महोदयाकडे मला ही अपेक्षा आहे की राज्यातील सहकारी दूध महासंघाची शिखर संस्था असलेल्या महानंदा डेअरीची आर्थिकदृष्ट्या डबघाईला आली असली तरी 2021 मध्ये याच ठिकाणी सन्माननीय कृषी मंत्र्यांनी जवळजवळ या संपूर्ण महानंदाची माहिती देत असताना 25 कोटी रुपये तोटा जो होता तो तोटा त्यावेळेला सांगितला होता. आज जी मी माहिती घेतली जवळजवळ 60 कोटी रुपये
त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे आणि हा तोटा आता 60 कोटीपर्यंत गेलेला आहे. महानंदा डेअरीमध्ये या सगळ्या तोट्यामुळे आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये महानंदाच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्या पद्धतीचं काम सुरू आहे त्यामुळे अध्यक्ष महोदय जवळजवळ 950 कर्मचारी या महानंदामध्ये जे काम करतात त्यांच्यावरती बेकारीचं संकट कोसळणार आहे. म्हणून ही सगळी कुटुंब आज भयावह अवस्थेत आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला या ठिकाणी एकच गोष्ट सांगणार आहे की डेअरी व्यवस्थापन अद्यापही दूध पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांकडून 13 कोटी 11 लाख इतके थकीत त्यांनी द्यायचे ठेवलेले आहेत. अध्यक्ष महोदय, हे सगळं का सांगतोय? शेवटी हे शेतकऱ्याचे पैसे. आज ज्या पद्धतीने दूध या महासंघाला टाकलं जातं, महासंघाकडून ते पैसे वितरित व्हायला लागतात शेतकऱ्यांना आणि हे शेतकऱ्याचे पैसे अद्यापही दिले गेलेले नाहीत. अध्यक्ष महोदय, या महानंदामध्ये दूध पॅकिंगसाठी पॉलिफिल्म्स आणि प्लॅस्टिक टेट्रा पॅकिंग चे साहित्य पुरवणारा जो कोण असेल त्याचे अद्यापपर्यंत 5 कोटी 85 लाख रुपये हे महानंदा समूहाकडनं त्याला देणं बाकी आहे. अध्यक्ष महोदय, या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण जर बघितलं तर महानंदा दूध वितरकांना वितरित केलेल्या दुधानुसार जे पैसे मिळतात, सध्या डेअरीमध्ये दुधाचा तुटवडा असल्यामुळे मागणीच्या तुलनेने 30% दूध हे या ठिकाणी वितरणासाठी उपलब्ध होत असल्यामुळे त्यामुळे वितरित करणाऱ्या जे कोण तिकडे असणारे ठेकेदार आहेत त्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये तोटा सहन करावा लागतो आणि त्याचा परिणाम असा आहे की डिझेल, कर्मचाऱ्यांचे पगार भागविणे देखील या सगळ्या लोकांना कठीण झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, माझी या ठिकाणी मागणी अशी आहे की महानंदा डेअरीची सध्याची आर्थिक स्थिती संकटात असून महानंदातला दिनांक 3/11/2022 रोजी दुग्ध विकास मंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांनी तात्काळ 10 कोटी रुपये देण्याची घोषणा या ठिकाणी या सभागृहात केली होती. परंतु अद्यापही 1 रुपयाही महानंदा डेअरीला या ठिकाणी उपलब्ध झाला नाही. अध्यक्ष महोदय, मी आज या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी मागणी करतोय की दूध न अशी माझी मागणी आहे आणि महानंदाला उपविधीनुसार 5% दूध पुरवठा न करणाऱ्या दूध संघावर तात्काळ कारवाई करावी अशी माझी या ठिकाणी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी या चर्चेच्या निमित्ताने जेव्हा ते उत्तर देतील त्यावेळी या महानंदाचा जो तोट्यात चाललेला उद्योग जो आहे, शेतकऱ्यांवरती खऱ्या अर्थाने एक प्रकारची कुऱ्हाड आणि जवळजवळ 850-900 कर्मचारी जे आज उपासमारीला लागणार आहेत त्यांच्या दृष्टीने सरकार कोणत्या पद्धतीची योजना येणाऱ्या काळामध्ये महानंदाबाबत राबवणार आहेत, कोणत्या प्रकारची घोषणा करणार आहे हे देखील सांगणं या ठिकाणी आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये शेतीच्या बाबतीत अनेक चर्चा झाल्या आणि या चर्चेच्या निमित्ताने पीक विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांची क्रूर थट्टा कशा पद्धतीने होती याची अनेक उदाहरणं या सभागृहामध्ये दिली गेली. शेतकऱ्यांना लुटू नये व त्यांना इमानी इकबारे सेवा द्यावी म्हणून या ठिकाणी अनेक गोष्टीचा उल्लेख केला. आज ही चर्चा या ठिकाणी करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीनुसार आज आपण साजरी करतोय आणि अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेला त्यांच्या सुभेदाराला लिहिलेल्या पत्रामध्ये असं म्हटलंय की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला देखील हात लावू नये आणि जर अशा पद्धतीने शेतकऱ्याला त्यांच्या राज्यामध्ये त्रास झाला तर मी तुमचा राजा नाही असं त्यांनी समजावं असं माननीय छत्रपती शिवाजी महाराज यांनी 5/9/1676 रोजी आपल्या सुभेदाराला लिहिलेल्या पत्रात म्हटलंय. आज राज्यकर्ते कोणतेही असो, आज आपण इकडे असाल, कदाचित इकडचे राज्यकर्ते असतील, परंतु शेतकऱ्याला दिलासा देण्याच्या दृष्टीने नेमकं राज्यकर्ते म्हणून आपण काय करणार आहात? खऱ्या अर्थाने या शेतकऱ्याला दिलासा मिळणार आहे का की केवळ घोषणा आपण करायच्या आणि शेतकऱ्याला त्या ठिकाणी आशेचं गाजर दाखवायचं? अशा पद्धतीने जर आपण हा सगळा व्यवहार ठेवला तर शेतकरीला कधीही दिलासा मिळणार नाही, या राज्याचा शेतकरी कधीही समाधानी होऊ शकणार नाही, या राज्यातील शेतकऱ्याच्या कधी आत्महत्या थांबणार नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आज पीक विम्याच्या बाबतीत आपल्याला या ठिकाणी निश्चित असा निर्णय घ्यावा लागेल की मागच्या अनेक वर्षामध्ये पीक विमा ज्या शेतकऱ्यांनी उतरवलेला आहे त्यांना विमा कंपन्यांकडून 1ही रुपया मिळालेला नाही. उलट जर ज्या लोकांनी म्हणजे सरकार नियुक्त विमा कंपनीने पीक विम्याची भरपाई पोटी अवघ्या 15 रुपयाची तुटपुंजी भरपाई रक्कम देऊन शेतकऱ्याची क्रूर थट्टा केली आहे, याचं देखील उदाहरण या सभागृहामध्ये अनेक वेळा या ठिकाणी बोललं गेलं. अध्यक्ष महोदय, या दृष्टीने या अर्थसंकल्पामध्ये काल अर्थमंत्र्यांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये पीक विमा जो आहे त्याचे मूळ जी रक्कम आहे ती देखील शेतकऱ्यांची सरकार भरणार आहे. अध्यक्ष महोदय, ठीक आहे,
याची रक्कम तरी सरकार भरणार असेल, येणाऱ्या काळामध्ये त्याचा फायदा होणार असेल. परंतु मागच्या 3-4 वर्षाच्या काळामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी अशा पद्धतीचा पीक विमा उतरवला त्यांना विमा कंपन्याकडून जी फसवणूक मोठ्या प्रमाणात झाली, मला आठवतंय की मागच्या काळामध्ये या संबंधीचा मोठा मोर्चा शिवसेनेने पीक विमा कंपन्यांच्या कार्यालयावरती काढला होता. त्यानंतर पीक विमा कंपन्याला दणका बसला होता आणि नंतरच्या काळामध्ये या शेतकऱ्यांना विमा उपलब्ध झाला होता. आज देखील सरकारने मागील 4-5 वर्षाच्या काळामध्ये ज्या ज्या पीक विमा उतरवला गेला आणि ज्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत पीक विमा मिळाला नाही, त्याचा मोबदला मिळाला नाही, तो मोबदला हे सरकार देण्यासाठी या पीक विमा कंपन्यांना भाग पाडणार आहे का, त्याच्यावरती कडक कारवाई करणार आहे का, याचं देखील उत्तर या चर्चेच्या निमित्ताने या सन्माननीय मंत्री महोदयांनी या सभागृहामध्ये देणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, काल परवाकडे झालेला अवकाळी पाऊस ज्याचा उल्लेख या सदनामध्ये यापूर्वी अनेक वेळा स्थगन प्रस्तावाच्या रूपाने झाला. या अवकाळी पावसाच्या निमित्ताने अनेक चर्चा या ठिकाणी झाल्या. कांद्याच्या खरेदी संबंधी चर्चा या ठिकाणी झाली, तुरडाळ खरेदी संबंधी चर्चा झाली. निफाडने खरेदी केंद्र सुरू केली, पण वास्तवात खरेदी केंद्रावरती किती प्रमाणामध्ये कांदा खरेदी केला जातोय, त्याला भाव दिला जातोय का, या सगळ्या गोष्टी आहेत. तुरडाळीचं केंद्र सुरू झाली म्हणून काल मंत्री महोदयांनी या ठिकाणी सभागृहामध्ये सांगितलं, परंतु त्या तुरडाळीची खरेदी केंद्र ही केवळ कागदावरती आहेत की प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी तुरडाळ खरेदी होते, याची पाहणी करून या सभागृहामध्ये निवेदन करणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काजू बियाच्या झाडाचे जे नुकसान झालंय त्याच्यावरती देखील सरकारने गांभीर्याने विचार करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, मागील 1.5-2 महिन्याच्या काळामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दोडा मार्ग आडाळी येथे शॉर्ट सर्किटमुळे जवळजवळ 4 ते 5 हजार काजूची झाडांचं नुकसान झालं. अध्यक्ष महोदय, डिसेंबर-जानेवारी महिन्यामध्ये या संपूर्ण भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वनवा लागून त्या ठिकाणी असणाऱ्या बागांचं नुकसान झालं. जिल्ह्यात आतापर्यंत 6 ते 7 वेळा लागलेल्या मोठमोठ्या आगीमध्ये जी फळ बागायती त्या ठिकाणी जळाल्या, त्याचं देखील नुकसान भरपाई या ठिकाणी सरकार देणार आहे का, याबाबत सरकारने कोणता निर्णय घेतला का, याची देखील अपेक्षा सन्माननीय मंत्री महोदयांच्या 293च्या उत्तरामध्ये आमच्या सन्माननीय सदस्य सर्व आमदारांना आहे. अध्यक्ष महोदय, काल परवाकडे अवकाळी पाऊस झाला, पण या अवकाळी पावसाबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सोसाट्याचे वारे सुटले. अध्यक्ष महोदय, सोसाट्याच्या वाऱ्याबरोबर आज सुपारीचा जो काय मोहर होता तो गळून पडला, आंब्याचा मोहर गळून पडला. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये काजूचा मोहर गळून पडला. आणि मग सिंधुदुर्गातले जे आमदार आहेत, रत्नागिरी आणि कोकणातले जे आमदार आहेत, भास्कर जाधव असतील, आमचे राजन साळवी असतील, वैभव नाईक असतील, आम्ही सगळ्या मंडळींनी माननीय उपमुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आणि आम्ही सांगितलं की या सोसायटीच्या वाऱ्यामुळे मोहर गळून पडलाय, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे आपण त्या ठिकाणी पंचनामे करण्याचे आदेश द्या आणि पंचनामे करून या सर्व शेतकऱ्यांचे नुकसान झालंय त्यांना या ठिकाणी आर्थिक मदत त्या ठिकाणी जाहीर करा अशी मागणी केली आहे. पण अध्यक्ष महोदय, केवळ त्या ठिकाणी मागणी केलेली आहे, परंतु साहेब असं आहे की कोकणामध्ये ज्यांचा मोहर गळाला त्यांचे अजून पंचनामे झाले नाहीत आणि म्हणून मी मुद्दाम उल्लेख करतोय. आपण जिथे अवकाळी पाऊस आहे तिकडे आपण पंचनामे चालू केलेत, पण कोकणाचा विषय वेगळा आहे. सोसाट्याच्या वाऱ्याने मोहर गळून पडलाय, त्यामुळे काजू बागायतदार, सुपारी बागायतदार, आंबे बागायतदार यांचं मोठं नुकसान झालंय आणि त्याचे पंचनामे करण्याचे तुम्ही आदेश दिलेत तर या ठिकाणी फळ बागायती करणाऱ्या आमच्या शेतकऱ्याला दिलासा मिळू शकेल, त्याला नुकसान भरपाई मिळू शकेल, अशा दृष्टीने आमची या उत्तरामध्ये अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, या सदनामध्ये अजून एक महत्वाची आणि त्याच्यावरती शेतकऱ्यांनी जे काय स्वतःच्या त्या ठिकाणी आलेले अनुभव सांगितले त्यानुसार मी मांडतो. आणि शेवटी या विधिमंडळामध्ये आमदार म्हणून जी गोष्ट कळते, नाही माझं नाही मुंगटीवार साहेब, कंगुळकर असं आहे की नाही ऐका मुंगटीवार साहेब, असं आहे की जात जाऊ द्या, कंटिन्यू करा प्रभू साहेब, कंटिन्यू करा.
ना अध्यक्ष महोदय, सुधीर भाऊ साहेब, मागच्या 2.5 वर्षामध्ये आमच्याकडनं एवढी चूक झाली तरी एवढा पराचा काळा झाला, तर आज झी वरती आलेल्या बातमी संबंधी आम्ही केवळ सभागृहाला माहिती देतोय आणि ते चूक झाली असेल तर ती चूक आपण सुधारा. जेणेकरून काय आज होतंय की जातीची मागणी केल्यामुळे तिकडे असणाऱ्या खत केंद्रावरती मोठ्या प्रमाणात गदारोळ होतोय, शेतकऱ्यामध्ये मारामारी होते, हाणामारी होते आणि म्हणून हा विषय पुढे आला आणि म्हणून या दृष्टीने कारवाई करावी अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, 293 वरती महत्वाचे जे माझ्याकडे मुद्दे होते त्या मुद्द्यावरती मी माझे विचार मांडले. मला अपेक्षा आहे की 293 वरती उत्तर देताना माननीय मंत्री महोदयांनी ज्या ज्या गोष्टी मी मांडल्या त्याच्यावरती सकारात्मक उत्तर दिलं तरच आजची 293 वरची जी विरोधी पक्षांनी या ठिकाणी मुद्दे मांडले, जे इतर सदस्य या ठिकाणी मुद्दे मांडताय, त्या जगाच्या पोशिंद्या बळीराजा शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी ही चर्चा आपण करतोय तरच त्याचा उपयोग होईल. अन्यथा मी काल जसं म्हणाल तसं अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर राजा उदार झाला आणि हाती भोपळा आला एवढंच फक्त उरेल, असं होऊ नये एवढीच अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. सन्माननीय अध्यक्ष देशमुख साहेब. अध्यक्ष महोदय, एक अतिशय 293च्या प्रस्तावावर 293च्या या प्रस्तावावर जे अनेक महत्वाचे मुद्दे इथे चर्चेसाठी येणार आहे. नाही क्रमवारीनुसार. अध्यक्ष महोदय, ठीक आहे, माझ्यानंतर एक मिनिट क्रमवारीनुसार आहे. आपण क्रमाप्रमाणे लिहितोय, क्रमवारीप्रमाणे लिहितोय आपण. राष्ट्रवादी नंतर भाजप, काँग्रेस, शिवसेना असा आहे तो विषय. नाही ना, अहो आपण भाषणाचा क्रम दिलाय. नाही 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 बोला तुम्ही, देशमुख साहेब तुम्ही बोला ना. ओ संजय राव, नाही नाही माझ्यानंतर बोला ना. नाही नाही मी क्रम लिहून घेतलेला आहे. आपण काळजी करू नये, आपण काळजी करू नये, आपलं नाव पुढे आहे. नाही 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 दिली ना. अध्यक्ष महोदय, हे बघा तो विषय कोर्टामध्ये आहे. कृपया आपण कामकाज कार्यक्रम पत्रिकेप्रमाणे सुरू आहे. कृपया आपण शांत राहावं. साहेब बोला आपण. साहेब बोला आपण. तुम्ही अध्यक्ष महोदय, अरे बोला ना, आमच्यानंतर बोला. अध्यक्ष महोदय, तुमच्या प्रतिनिधींना विचारून घ्या, आपल्या विषयाप्रमाणे चालू आहे. अध्यक्ष महोदय, 293 अन्वये जी सूचना आम्ही दिलेली आहे, शेतकऱ्यांच्या अतिशय गंभीर विषयावर ही चर्चा अध्यक्ष महोदय चालू आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहित आहे की शेतकरी सध्या मोठ्या अडचणीत आहे. पण कालच आपण पाहिला की मोठा घोषणेचा सुकाळ झाला आणि घोषणेचा सुकाळ करून जनतेला सुखाची स्वप्न दाखवण्याचं काम काल आपण पाहिलं अध्यक्ष महोदय. पण आज आपल्याला माहित आहे की शेतकरी मोठ्या अडचणीत आहे आणि अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणात या अडचणीमुळे शेतकरी आत्महत्या करतोय. अध्यक्ष महोदय, आमच्या विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात संत्रा आणि मोसंबीचं पीक होतं आणि या संत्रा मोसंबीच्या पिकाच्या बाबतीत अध्यक्ष महोदय, आताच जे होळीच्या वेळेस मोठ्या प्रमाणात वादळ आणि अतिवृष्टी झाली अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात संत्रा आणि मोसंबीच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं अध्यक्ष महोदय. आणि हे नुकसान मोठ्या प्रमाणात झालं. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणात विदर्भामध्ये सध्या उन्हाचे चटके बसत आहेत, मोठ्या प्रमाणात ऊन तापते आणि सकाळी दिवसभर ऊन आणि रात्री थंडी, अशामुळे मोठ्या प्रमाणात संत्र्याची गळ सुद्धा मोठ्या प्रमाणात आणि मोसंबीची गळ होत आहे. फ्रूट फ्लाय सारखा एक रोग त्या निमित्तानं आहे, त्याच्यामुळे सुद्धा संत्रा आणि मोसंबीची गळती विदर्भामध्ये होत आहे अध्यक्ष महोदय. आणि खास करून आमच्या नागपूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात या संपूर्ण वादळाचं संकट आलं. माझ्या मतदारसंघात, काटोल मतदारसंघामध्ये चंदनपार्टी गाव असो, कचारी सांगा असो, मेंढे पठार असो, रिधोरा असो, पंचदाराच्या अनेक गावामध्ये मोठ्या प्रमाणात संत्रा आणि मोसंबीला त्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात नुकसान अध्यक्ष झालंय. कालच माननीय वित्तमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही याचे पंचनामे करू. त्याच्यामुळे आमची एकच विनंती आहे की लवकरात लवकर याचे पंचनामे करावे आणि पंचनामे करून शेतकऱ्यांना मदतीचा हात द्यावा अशा पद्धतीची विनंती करत असताना मला एकच आपल्याला आठवण करून द्यायची अध्यक्ष महोदय, अशाच प्रकारची अतिवृष्टी 6-7 महिन्यापूर्वी विदर्भामध्ये आली होती आणि या 7-8 महिन्यापूर्वीच्या या अतिवृष्टीमुळे
मोठ्या प्रमाणात त्यावेळेस सुद्धा संत्रा आणि मोसंबीचं नुकसान झालं होतं अध्यक्ष महोदय. आणि हे झालं असताना विदर्भातील अनेक जिल्ह्यामध्ये संत्रा आणि मोसंबीच्या पिकाचे पैसे त्यांना नुकसान भरपाई मिळाली. पण नागपूर जिल्ह्यामध्ये जे संत्रा आणि मोसंबीचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं त्याची अजून सुद्धा 8 महिन्यानंतर सुद्धा अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकाची संत्रा आणि मोसंबीची नुकसान भरपाई मिळाली नाही. पंचनामे होऊन त्यांचे संपूर्ण पंचनाम्याचा कलेक्टरचा रिपोर्ट गेल्या 6-7 महिन्यापासून शासन दरबारी पडून आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर शासनाने याच्याकडे लक्ष देऊन नागपूर जिल्ह्यामध्ये जे संत्रा आणि मोसंबी पिकाचं जे नुकसान अतिवृष्टीमुळे झालं होतं त्याची लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशा प्रकारची विनंती सुद्धा माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री यांना मी इथे करतो. आणि ही करत असतानाच अध्यक्ष महोदय अनेक आमच्या सदस्यांनी कापसाचा विषय इथे मांडला. आणि आज कापूस उत्पादक शेतकरी किती अडचणीत आहे, तो विदर्भातला असो, तो मराठवाड्यातला असो की अजून ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये कापसाचं उत्पादन होतं त्या ठिकाणी कापूस उत्पादक शेतकरी अतिशय अडचणीत आहे. आणि या अडचणीत येण्याचे कारण सुद्धा अध्यक्ष महोदय मागच्या वर्षी जवळजवळ 13-14 हजार प्रति क्विंटल कापसाचे भाव होते. पण यावेळेस ते 7-7,500-8 हजारपर्यंत कापसाचे भाव आलेले आहेत. आणि याचं कारण अध्यक्ष महोदय असं आहे की ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात आयात शुल्क जे कापसावर लागतं ते 11% आयात शुल्क अध्यक्ष महोदय कमी करण्यात आलं. आणि त्याच्यामुळे जवळजवळ 12 लाख गाठीची आयात 12 लाख कापसाच्या गाठीची आयात अध्यक्ष महोदय भारतामध्ये झाली. त्याच्यामुळे कापसाचे भाव कमी झाले. त्याचबरोबर निर्यात जी मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे, मागच्या वर्षी जेव्हा कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी संपूर्ण भारतामध्ये जवळजवळ 43 लाख गाठीची निर्यात भारतातनं परदेशात झाली. पण यावेळेस फक्त 30 लाख गाठीची निर्यात भारतातनं परदेशात झाली. जवळजवळ 13-14 लाख गाठी या निर्यातीला कमी पडल्या, त्याची निर्यात कमी झाली. आणि त्याच्यामुळे सुद्धा कापसाचे भाव त्या निमित्तानं कमी झालेले आहेत अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे आयात निर्यातच्या बाबतीतलं जे धोरण आहे त्याबाबत हे धोरण केंद्र शासनाने बदलावं, त्याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून प्रयत्न होणे अतिशय गरजेचे आहे. आणि त्यासाठी निर्यातीला कशा पद्धतीनं प्रोत्साहन आपल्याला देता येईल यासाठी शासनाच्या माध्यमातून प्रयत्न झाले तरच कापसाचे भाव वाढू शकतात. मला तर सांगायचंय की खास करून कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाच्या माध्यमातून कापड उद्योगांना फायदा व्हावा या दृष्टीने कापसाचे भाव कमी करण्यासाठी आयात निर्यात धोरणाचा त्यानिमित्तानं वापर करून त्याचे भाव कमी करण्यात आले. त्याच्यामुळे या आयात आणि निर्यातच्या धोरणाच्या बाबतीत याबाबतीत शासनाने विचार करून या बाबतीत योग्य ते निर्णय घ्यावा जेणेकरून कापसाचे भाव वाढले पाहिजे. जोपर्यंत कापूस उत्पादक शेतकऱ्याला 15,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळत नाही तोपर्यंत त्याचा चांगल्या पद्धतीने फायदा होणार नाही. कारण की मोठ्या प्रमाणात उत्पादन खर्च अध्यक्षमध्ये वाढलाय, याची सुद्धा नोंद राज्य शासनाने घ्यावी आणि आपल्या माध्यमातून केंद्र शासनाकडे प्रयत्न करावे अशा प्रकारची विनंती करतो. आणि हे प्रयत्न करत असताना राज्य शासनाने सुद्धा कापूस उत्पादक शेतकऱ्याला तुमच्या स्वतःच्या तिजोरीतनं काही मदतीचा हात द्यावा, त्यांना मदत करावी अशा प्रकारची सुद्धा मी राज्य शासनाने विनंती करतो. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय आमच्या नागपूर जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय एक डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक आहे. मी त्याविषयी हा प्रश्न काढला होता. डिस्ट्रिक्ट सेंट्रल मुनगंटीवार साहेब, आमच्या नागपूर जिल्ह्यामध्ये तुम्ही आमच्या नागपूर जिल्ह्याचा लागूनचा जिल्हा आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक आहे. या बँकेच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी त्या बँकेकडनं कर्ज घेतलं होतं पण आर्थिक परिस्थितीमुळे त्यांनी वापस करू शकले नाही, अशा शेतकऱ्यांचे जाहीर लिलाव, अशा शेतकऱ्यांच्या जमिनीचे जाहीर लिलाव बँकेने काढले आहे. आणि ती किती माहित आहे? 5,500 शेतकऱ्यांच्या जमिनीचे जाहीर लिलाव काढले आहेत. आणि लिलाव काढले नाही, हे फक्त लिलावच काढले नाही पण त्याच्या मोठ्या मोठ्या चौकात जाहिराती लावून, होर्डिंग लावून, मी त्याचं होर्डिंग तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीनं चौकात होर्डिंग लावून ज्याच्या शेतकऱ्याचं नाव, त्याच्या गावाचं नाव, किती शेतमाल, त्याच्या किती शेत जमिनीचा लिलाव होणार आहे त्याची तारीख, अशा पद्धतीचं चौकात होर्डिंग लावून बँक त्यानिमित्तानं काम करते आहे. मला राज्य शासनाच्या माध्यमातून विनंती करायची की याच्यामध्ये आपण हस्तक्षेप करा, त्यांना काही सवलत द्या. अवश्य ते पैसे भरतील पण त्यांना काही सवलत द्या आणि त्या पद्धतीनं हे करा. पण 5,500 शेतकऱ्यांची लिलाव काढले आणि अशा पद्धतीनं त्यांच्या जमिनीच्या जाहीर लिलाव करून त्यांचा अपमान करणं, अशा पद्धतीचे होर्डिंग लावणं हे काही योग्य नाही.
तरी सरकारने या बाबतीत लक्ष घालून त्वरित ह्या संपूर्ण जे शेत जमिनीचे लिलाव आपण चालू केलेले आहेत ते त्वरित थांबवावे अशा प्रकारची आपल्याला या ठिकाणी मी विनंती करतो. आणि ही विनंती करत असतानाच अध्यक्ष महोदय, कांद्याच्या बाबतीत तिथे विषय निघाला. अध्यक्ष महोदय, आपला एक विषय लक्षात आणून देतो. मुनगंटीवार साहेब, कांद्याची खरेदी चालू झाली आपण सांगितलं. मी आपल्याला सांगतो की कांदा जो आहे त्याची तालुका निफाड, या निफाड तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी कांद्याची खरेदीच्या बाबतीत एक प्रश्न निर्माण झाला आहे, इथे नाफेड खरेदी करते आपण शासनाने सांगितलं. काही व्यापारी तिथे प्रामुख्याने एका कंपनीचं नाव घेतो मी, गोदा परिसर फार्मर्स प्रोड्युसर कंपनी प्रायव्हेट लिमिटेड, या कंपनीच्या माध्यमातून निफाड तालुक्यामध्ये विंचूरमध्ये नाफेडची खरेदी चालू नसताना सुद्धा तेथील व्यापाऱ्यांनी कांद्याची खरेदी त्या नाफेड तालुका निफाडमध्ये विंचूर गावामध्ये दाखवली. त्याचे खोटे बिल तयार केलेत. विंचूरमध्ये निफाड तालुक्यामध्ये खरेदी चालू नाही तरी पण त्याचे खोटं बिले तयार करून ते व्यापारी खोट्या शेतकऱ्याच्या नावावर, त्या शेतकऱ्याचं नाव सुद्धा मी आपल्याला सांगतो. शेतकऱ्याचं नाव आहे दत्तू रामभाऊ ठाकरे, राहणार विंचूर. या शेतकऱ्याच्या नावावर तो आहे मृत शेतकरी आहे, तो जिवंत नाही. त्या शेतकऱ्याच्या नावावर खोटी बिलं तयार करून व्यापाऱ्यांनी, आणि ज्या तालुक्यामध्ये विंचूर तालुक्यामध्ये म्हणजे कांद्याची खरेदी नसताना सुद्धा ते खोटे बिलं तयार करून त्या ठिकाणी पैसे काढण्याचं काम नाफेडकडनं चालू आहे. मी आपल्याकडे पाठवतो. माननीय अध्यक्ष महोदयाच्या माध्यमातून याची चौकशी करा की एखाद्या मृत शेतकऱ्याच्या नावावर कांद्याची खरेदी करायची, त्याची बिलं काढायचे, आणि ज्या तालुक्यामध्ये तुमच्या कांद्याची खरेदी चालू नाही अशा तालुक्यामध्ये उद्योग चालू आहे. त्याच्यावर आपण लक्ष घालून हे त्वरित थांबावं आणि चौकशी करून योग्य तो यामध्ये त्याला शिक्षा करावी अशी आपल्याला विनंती करतो. मी माननीय अध्यक्ष महोदयाच्या माध्यमातून हे आपल्याकडे कागद पाठवतो तरी शासनाने याच्याकडे लक्ष घालावं अशी विनंती करत असतानाच अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न अध्यक्ष महोदय, अनेक शेतकरी अनेक महत्वाच्या प्रश्नांसाठी अतिशय शासनाकडे लक्ष लावून बसलेलं आहे. आणि म्हणून या 293च्या प्रस्तावाच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो की या शेतकऱ्याला जो अतिशय अडचणीत आहे त्याला मदतीचा हात देण्याचं काम शासनाने करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. सन्मान्य सदस्य राम सातपुते साहेब. अध्यक्ष महोदय, मी 293 व संयुक्त प्रस्तावाच्या विषयामध्ये आपल्या समोर बोलायला उभा आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय की या विधानसभेमध्ये 293 वरती चर्चा होती आहे. आज विरोधी पक्षाने जो काही ठराव मांडलाय 293चा, त्या ठरावामध्ये वेगवेगळ्या विषयाचा उहापोह केला. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये 293च्या प्रस्तावावरती विरोधी पक्ष कशा पद्धतीने, म्हणजे माननीय विरोधी पक्षनेते दादा ज्यावेळेस बोलत होते, संजय भाऊ कुटे यांनी सांगितलं की विरोधी पक्ष अतिशय हताश आहे, विरोधी पक्ष अतिशय त्या ठिकाणी व्याकुळ आहे. एकतर सत्ता गेल्याचं सूतक आहे आणि त्याच्यामध्ये 293 वरती त्या ठिकाणी विरोधी पक्षाकडून कशा पद्धतीने मागण्या केल्या जातात. महाराष्ट्राची जनता पाहतीये की विरोधी पक्षाने आक्रमकतेने मागण्या मांडल्या पाहिजेत, परंतु अतिशय हताश असणारा विरोधी पक्ष सत्ता गेल्याचं सूतक असल्यासारखं अशा पद्धतीने अतिशय वाचून हा प्रस्ताव आपल्या सगळ्यांसमोर मांडतोय. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष शेतकऱ्यांच्या विषयावरती बोलत होता. गेली 70 वर्ष आपल्या देशाने त्या ठिकाणी अमृत महोत्सवी स्वातंत्र्याचं वर्ष साजरं करतोय. 75 वर्षामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्याला यांनी काय दिलं हे महाराष्ट्राने पाहिलेलं. अध्यक्ष महोदय, हे कधीतरी बोलतात, त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या प्रश्नावरती बोलत असताना यांनी कधी शेतकऱ्याचे प्रश्न नाही मांडले. अध्यक्ष महोदय, यांनी शेतकऱ्याच्या प्रश्नावरती सदा ना कदा राजकारण केलं. यांनी शेतकऱ्याच्या प्रश्नावरती कायमच आपली राजकीय पोळी भाजली. अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी
त्या ठिकाणी ज्यावेळेस माननीय विरोधी पक्षनेते बोलत होते कृषी सिंचन विषयामध्ये, अध्यक्ष महोदय सिंचनाच्या विषयावरती यांनी बोला. अहो महाराष्ट्राने पाहिलं अध्यक्ष महोदय यांनी काय केलंय, 70,000 कोटीच्या विषयामध्ये काय केलंय महाराष्ट्राने पाहिलेलं अध्यक्ष महोदय, ठिपकाभर पाणी. मी त्या ठिकाणी ज्या तालुक्यातून निवडून आलो त्या तालुक्यातला जवळजवळ 50% भाग हा त्या ठिकाणी पाण्यापासून वंचित होता अध्यक्ष महोदय. 75 वर्ष लागले माझ्या तालुक्यातल्या दुष्काळी भागाला पाणी भेटायला. फडणवीस साहेबांनी आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी नीरा देवधरचं पाणी दिलं आणि त्यानंतर या भागाला पाणी येत्या काळामध्ये भेटेल त्या ठिकाणी सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याचं काम केलं. कुठं जात होतं अध्यक्ष महोदय, माझ्या तालुक्याचं हक्काचं नीरा देवधरचं पाणी त्या ठिकाणी बारामतीला पळवायचं काम यांनी मागच्या अनेक वर्षामध्ये केलं अध्यक्ष महोदय. आपल्याला त्या ठिकाणी हे बोलत असताना शेतकऱ्याच्या कर्जावरती बोलले अध्यक्ष महोदय. शेतकऱ्याच्या कर्जावरती बोलत असताना यांना बोलण्याचा काही एक अधिकार नाहीये. यांनी घोषणा केली अध्यक्ष महोदय, नियमित कर्ज फेडणाऱ्याला म्हणे आम्ही पैसे देऊ. फुटकी कवडी नाही दिली अध्यक्ष महोदय. यांनी फुटकी कवडी दिलेली नाहीये. काल देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अर्थसंकल्पामध्ये सांगितलं आणि आर्थिक तरतूद केली अध्यक्ष महोदय. जो नियमित कर्ज फेडेल त्याला 50,000 रुपये देण्याची नुसती घोषणा नाही केलेली अध्यक्ष महोदय, आर्थिक तरतूद करण्याचं काम माननीय फडणवीस साहेबांनी केलं. यांनी नुकसान भरपाई बद्दल बोला अध्यक्ष महोदय. यांनी नुकसान भरपाई बोलण्याचा यांना काही एक अधिकार नाही अध्यक्ष महोदय. यांनी त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या बांधावर म्हणून त्या ठिकाणी हरीश भाऊ माननीय उद्धव साहेब ठाकरे म्हणले होते की मी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन हेक्टरी 25,000 रुपये देण्याची त्या ठिकाणी वचन दिलंय. वचन फुटकी कवडी नाही दिली अध्यक्ष महोदय. फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आल्यानंतर 12,000 कोटी रुपयाची शेतकऱ्याला नुकसान भरपाई दिली आहे. कोणत्या तोंडाने बोलता अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय या ठिकाणी महाराष्ट्राची शोकांतिका आहे. मागच्या 2.5 वर्षामध्ये फेसबुक लाईव्ह वरती सरकार चालू होतं अध्यक्ष महोदय. महाराष्ट्राच्या जनतेला जाऊ द्या हो, महाराष्ट्रातील आमदाराला सुद्धा मुख्यमंत्र्याला भेटता येत नव्हतं. 2.5 वर्षामध्ये माझं एक पत्र सुद्धा मुख्यमंत्र्याला मला देता नाही आलं अध्यक्ष महोदय. आणि हे बोलतात अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी हे जलसिंचनाच्या विषयामध्ये बोलतात अध्यक्ष महोदय. 23 प्रकल्पाला त्या ठिकाणी सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याचं काम या ठिकाणी शिंदे आणि फडणवीस साहेबांनी केलं अध्यक्ष महोदय. हे यांनी शेतकऱ्याच्या दिलासाबद्दल शेतकऱ्याच्या प्रश्नाबद्दल बोलण्याचा नैतिक अधिकार गमावलेला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय हे शेतकऱ्यांच्या लाईट बद्दल बोलतात. काय चर्चेचा विषय अध्यक्ष महोदय? अजितदादा त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या लाईट बद्दल बोलतात. आम्ही रस्त्यावर उतरलो अध्यक्ष महोदय. 15 दिवस शेतकऱ्याची लाईट तोडायचं पाप या ठिकाणी या विरोधी पक्षामध्ये असणाऱ्या लोकांनी केलं. अध्यक्ष महोदय यांचा निषेध करतो. यांनी शेतकऱ्याच्या लाईट बद्दल बोलण्याचा अधिकार नाही अध्यक्ष महोदय. महाराष्ट्राच्या वाड्या वस्त्यावरच्या शेतकऱ्याच्या दारात बांधलेले जनावराला त्या ठिकाणी जनावराचा तळताट घेण्याचं काम या सगळ्या लोकांनी केलं अध्यक्ष महोदय. शेतकऱ्याची लाईट तोडली अध्यक्ष महोदय. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर बोलायचा यांना नैतिक अधिकार नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय काय चाललंय? फक्त देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी वाड्या वस्त्यावरती पाणी आलं पाहिजे, शेतकऱ्याला पाणी भेटलं पाहिजे म्हणून त्या ठिकाणी जलयुक्त शिवार सारखी एक चांगली योजना राबवली अध्यक्ष महोदय. परंतु यांनी काय केलं? उद्धव ठाकरे साहेब सत्तेवर आले आणि सत्तेवर आल्यानंतर त्या ठिकाणी ही जलयुक्त शिवार योजना बंद केली अध्यक्ष महोदय. हे पाणी काय त्या ठिकाणी कुणाच्या घरात जाणार नव्हतं अध्यक्ष महोदय. हे पाणी शेतकऱ्याला, रानावनातल्या रान पक्ष्यांना आणि शेतकऱ्याच्या शेतीला पाणी जाणार होतं. ती जलयुक्त शिवार योजना यांनी बंद करण्याचं काम केलं अध्यक्ष महोदय. यांना बोलण्याचा अधिकार आहे. यांनी त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या शेताला जाणारं पाणी तोडण्याचं काम केलं आणि आज ते शेतकऱ्यावर बोलतायत अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थानं हे शेतकऱ्याचं सरकार आहे, हे सामान्याचं सरकार आहे, हे वंचित घटकाचं सरकार आहे अध्यक्ष महोदय. केंद्र सरकार त्या ठिकाणी किसान
आर्थिक तरतूद केली. केंद्र सरकार 6,000 देत आहे आणि आम्ही 6,000 देऊ अशा पद्धतीने नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली. आणि नुसती घोषणा नाही, ते येत्या काळामध्ये दर वर्षाला शेतकऱ्याला पूर्वी 6,000 भेटायचे, आता 12,000 रुपये शेतकऱ्याच्या अकाउंट मध्ये जाणार आहे. याच्यामुळे आपण त्या ठिकाणी शेतकऱ्याबद्दल जे बोलताय ते कधीतरी या योजनेच्या माध्यमातून याचा विचार करा. अध्यक्ष महोदय, प्रामुख्यानं या सरकारने वंचित घटकाला न्याय देण्याचं काम केलं. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी लिंगायत समाजासाठी जगज्योती बसवेश्वर महाराजांच्या नावाने महामंडळ सुरू केलं. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की रामोशी समाज गेली अनेक वर्ष त्या ठिकाणी वेगवेगळ्या योजनापासून वंचित होता, शिक्षणापासून वंचित होता. त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अध्यक्ष महोदय शिंदे फडणवीस सरकारने राजे उमाजी नाईक यांच्या नावाने महामंडळ सुरू केलं. अध्यक्ष महोदय, कुठंतरी त्या ठिकाणी अतिशय वंचित परिस्थितीमध्ये जगणारा, शिक्षणापासून वंचित राहणाऱ्या वडार समाजाचा विचार सुद्धा यांनी 75 वर्षामध्ये, अध्यक्ष महोदय, 75 वर्षामध्ये कधी यांनी वडार समाजाचा विचार नाही केला. वडार समाज त्या ठिकाणी दगड फोडायचं पिढ्याना पिढ्या काम करतोय, मूर्त्या घडवायचं काम करतोय, परंतु त्याला त्या ठिकाणी न्याय भेटला पाहिजे. म्हणून अनिलराव बोलायचा अधिकार नाहीये. काय केलं 2.5 वर्षात माहितीये, मागच्या 50 वर्षात काय केलं, दिवे लावले माहितीये महाराष्ट्राला अनिलराव. त्या ठिकाणी असा आवाज करून चालणार नाही. अहो, वडार समाजासाठी फुटकी कवडी दिली का तुम्ही? फुटकी कवडी इतक्या वर्षात या वडार समाजासाठी त्या ठिकाणी पैलवान मारुती चव्हाण यांच्या नावाने अध्यक्ष महोदय शिंदे फडणवीस सरकारने महामंडळ सुरू केलं. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी वंचित समाजाबद्दल बोलायचा अधिकार नाही. अध्यक्ष महोदय, यांना वंचित समाजाबद्दल बोलायचा अधिकार नाहीये. गेली अनेक वर्ष त्या ठिकाणी केस कर्तनाचं काम करणाऱ्या आपल्या नाभिक समाजाला न्याय भेटला पाहिजे. म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी संत सेना महाराज केस शिल्प महामंडळासाठी आर्थिक तरतूद केली. अध्यक्ष महोदय, हे या सरकारने केलं. अध्यक्ष महोदय, प्रामुख्यानं अध्यक्ष महोदय, या सरकारचं काम सांगताना आणि यांना ऐकताना इतका त्रास होतो. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याचा विषय अध्यक्ष महोदय जर सांगायचा झाला तर शेतकऱ्यांबद्दल त्या ठिकाणी या सरकारने प्रामुख्यानं शेतकऱ्याचे डीपी जाळतात. अध्यक्ष महोदय, आणि डीपी जाळल्यानंतर 8-8, 10-10 दिवस शेतकऱ्याला ट्रान्सफॉर्मर भेटत नव्हते. परंतु या सरकारने शेतकऱ्यासाठी ट्रान्सफॉर्मर योजना आणली. अध्यक्ष महोदय, अनिलराव एवढंच नाही आणलं, या सरकारने मागेल त्याला शेततळ, या सरकारने मागेल त्याला फळबाग, आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या घरामध्ये सुख सुविधा आल्या पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, शेतकऱ्याचं कुटुंब जगलं पाहिजे म्हणून वेगवेगळ्या पद्धतीच्या चांगल्या योजना आणल्या. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की मागच्या अनेक वर्षापासून जेव्हा शेतकऱ्याचा विषय निघतो त्यावेळेस आपण सगळेजण या सभागृहामध्ये शेतकऱ्याचे प्रश्न मांडत असतो. परंतु प्रामुख्यानं जेव्हा शेतकऱ्याचा प्रश्न येतो त्यावेळी दुर्दैवानं राजकारण करण्याचं काम अनेक लोक करत असतात. परंतु अध्यक्ष महोदय, या सरकारच्या काळामध्ये शेतकऱ्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सुखसुविधा भेटल्या पाहिजेत याचा विचार या सरकारने केला आणि शेतकऱ्यासाठी शेळी मेंढी महामंडळ स्थापन करून त्या ठिकाणी 10,000 कोटीचं बिनव्याजी कर्ज त्या ठिकाणी प्रश्न या सरकारने मार्गी लावले. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी नाना बोलताना म्हणले, आता सभागृहात नाही आहेत, परंतु नाना बोलताना म्हणले की लंपीचा निधी भेटला ना. अध्यक्ष महोदय, माझ्या तालुक्यामध्ये जे जनावर लंपीने गेले त्या सगळ्या जनावराला एकही शेतकरी असा नाही ज्याला भरपाई भेटली नाही. त्यामुळे नानांनी माहिती घ्यावी. हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे. अध्यक्ष महोदय, त्यामुळे शेतकऱ्याला वंचित ठेवत नाही. सोलापूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी बोटावर मोजण्या इतकी जर घटना सोडल्या तर एकही शेतकरी
लंपीच्या नुकसान भरपाईपासून वंचित नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळे नानांनी अशा पद्धतीने बोलताना त्या ठिकाणी माहिती घेऊन गेलं तर बरं होईल. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याच्या आत्महत्येबद्दल बोलताय ते. शेतकरी आत्महत्या का करतोय? आमचं सरकार 6 महिन्यापूर्वी सत्तेत आले, 6-7 महिन्यापूर्वी. मागच्या 2.5 वर्षात काय केलं याचा हिशोब यांनी महाराष्ट्राच्या जनतेसमोर द्यावा. अध्यक्ष महोदय, आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लहू कानडे. धन्यवाद अध्यक्ष महाराज. आपण तुमचं नाव आहे. 293 अंतर्गत विरोधी पक्षाने मांडलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने मी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महाराज, दिलीपजी नावच नाही तुमचं. राज्यातील शेतकरी अभूतपूर्व अशा अडचणीमध्ये 12 सापडले नाव आहेत. नेहमीच अकल्पित आणि बेभरोशाचं हवामान, त्यातून उद्भवलेली अभूतपूर्व परिस्थिती, यामध्ये अवकाळी पाऊस असेल, अतिरिक्त पाऊस असेल, यामुळे कोलमडून पडलेला शेतकरी, अशोक पवार नंतर. दुसऱ्या बाजूला बाजारामध्ये सोयाबीनचं पीक आलं की त्याचे भाव गडगडणं, बाजारामध्ये कापूस आला शेत असेल तिथे शेतकरी ट्रॅक्टर फिरवतोय, फळझाडं असतील त्या बागा शेतकरी उद्ध्वस्त करतोय. त्याने जे पेरलंय त्याच्यासाठी जो खर्च केलाय तो उत्पादन खर्च देखील निघत नाही. या निराशानं तो शेती करायचीच नाही आहे, ती मोडून टाकायची अशा एका अभूतपूर्व परिस्थितीमध्ये आहे. त्या अनुरोधानं त्या शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी, त्याला मदत देण्यासाठी अध्यक्ष महाराज हा प्रस्ताव आणलेला आहे. दुर्दैवाने काही सन्माननीय सभासद त्याबद्दल गंभीरपणे बोलण्याऐवजी हेतुआरोप करतायत. हा गंभीर विषय सोडून तिसऱ्याच विषयावर बोलतायत. आणि मला वाटतं या विषयातलं जे गांभीर्य आहे, शेतकऱ्यांच्या वेदनेचा, शेतकऱ्याच्या दुःखाचा हा जो वणवा पेटलेला आहे, त्याच्याबद्दल या सभागृहाने चिंतन करण्याऐवजी त्याचा खेळ मांडण्याचं चित्र आपण सभागृहामध्ये बघतो आहोत. याचं दुःख होतं महाराज. शेतकरी अडचणीत आहे. आपल्याकडे उपलब्ध नसलेल्या पर्याप्त बाजारांच्या सोयीमुळे, लॅक ऑफ मार्केटिंग. शेतकरी जेव्हा त्याचा माल घेऊन मार्केटमध्ये येतो, त्या मार्केटमधले दलाल एका बाजूने तो कमी किमतीमध्ये भाव पाडून खरेदी करण्याचा प्रयत्न करतात, आणि दुसऱ्या बाजूला केंद्रात बसलेले जे मायबाप सरकार, ते सरकार बाजारामध्ये जे पीक येतं त्या पिकाला भाव मिळण्याच्या वेळेस एकतर परदेशातून ते धान्य, ते पीक आयात केलं जातं, किंवा इथून निर्यात करणाऱ्या गोष्टीवर भरमसाठ निर्बंध घातले जातात. अध्यक्ष महाराज, एका बाजूला हे घडतंय, दुसऱ्या बाजूला शेतकरी या अवकाळीनं हैराण आहे, परेशान आहे. तिसऱ्या बाजूला शेतकऱ्याला जी सिंचनाची आपण सुविधा दिली पाहिजे, अध्यक्ष महाराज आपल्याला माहित आहे, एवढे सारे प्रयत्न करूनही महाराष्ट्रामध्ये 18% अधिक कृषी सिंचनाची सोय नाहीये. ते कृषी सिंचनही केवळ काही क्रॉपवर कॉन्सन्ट्रेट झालेलं आहे. आपण इतर ज्या काही उपाययोजना राबवल्या त्यामध्ये जिरायत भागातील शेतकऱ्यांना मनरेगाच्या अंतर्गत जवाहर विहिरी देण्याचा कार्यक्रम असेल. अध्यक्ष महाराज, प्रशासनामध्ये मी 25 वर्ष काढली.
मी नुकतेच आकडे प्राप्त करून घेतले. आम्ही मंजूर केलेल्या शेतकऱ्यांच्या विहिरीचं काय झालं? यापैकी किती विहिरींची कामं पूर्ण झाली? या विहिरीमधून खरोखर शेतकऱ्यांच्या शेतासाठी सिंचन उपलब्ध झालं का? एकात्मिक पद्धतीनं त्या सिंचन विहिरींना आम्ही विद्युत कनेक्शन दिलेत काय? त्या शेतकऱ्यांना विद्युत मोटर्स देण्यासाठी म्हणून काही एकात्मिक कार्यक्रम राबवला काय? अध्यक्ष महाराज, ही सर्व आकडेवारी एवढी निराशाजनक आहे की या कार्यक्रमाअंतर्गत घेतलेल्या सिंचन विहिरीमधील 10% लाभार्थ्यांना देखील शेतीच्या सिंचनाचा लाभ झाला नाही, ही वस्तुस्थिती आहे. अध्यक्ष महाराज, मी नगर जिल्ह्यातून येतो. माझा श्रीरामपूर मतदारसंघ नगर जिल्ह्यातला आहे. मोठ्या प्रमाणात आमच्याकडे शुगर केन ग्रोविंग लँड आहे, मोठ्या प्रमाणावर साखर कारखाने आहेत. पण त्याच्या पलीकडे जाऊन माझ्या नगर जिल्ह्यातली कांद्याची उलाढाल ऊसाच्या शेतीपेक्षा अधिक आहे. ऊसाच्या शेतीतून जेवढी काही भांडवली उलाढाल होते त्यापेक्षा कांद्यातून दरवर्षी होणारी उलाढाल प्रचंड आहे. ऊसाच्या शेतीसाठी किमान प्रक्रिया करणारे खाजगी कारखाने आहेत, सहकारी साखर कारखाने आहेत, काही नेटवर्क आहे. परंतु या प्रचंड मोठ्या प्रमाणावर उलाढाल आणि शेतकऱ्याला आधार देणाऱ्या कांद्याच्या पिकाच्या दृष्टीनं कोणत्याही प्रकारच्या प्रक्रियेची सोय नाही, मार्केटिंग तर नाहीच नाही. मला वाटतं मायबाप सरकारने या दृष्टीनं शेतीचं दूरदर्शी असं दृष्टिकोन ठेवून या अशा पिकांच्या मध्ये जेव्हा जेव्हा या पिकांच्या भाव कमी झाल्यामुळं शेतकऱ्यांना आत्महत्या कराव्या लागतात, शेतकरी हवालदिल होतो, शेतकरी अडचणीत येतो, त्याच्यासाठी जे काही प्रोजेक्ट उभे करता येतात का याची आखणी खरं तर करायला पाहिजे. अध्यक्ष महाराज, काल बजेट सादर झालं, त्याच्याबद्दल खूप लोकप्रिय आणि लोकरंजक अशा घोषणा काल आम्हाला ऐकायला मिळाल्या. प्रत्यक्षात ज्या कृषी सिंचनाचा दुसरा टप्पा आपण राबवला त्यामध्ये त्याच्यातली 10-20% ही रक्कम खर्च झाली नाही आणि मोठ्या प्रमाणावर निधी पडून आहे. अध्यक्ष महाराज, अजून 20 दिवसांनी आर्थिक वर्ष संपणार आहे. मी विनंती करेल या निमित्ताने आपल्याला की मागील वर्षाच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांना ऋण देणाऱ्या ज्या काही कृषी विषयक विकासाच्या योजना होत्या त्या योजनांच्या मध्ये किती टक्के खर्च झाला आणि किती टक्के निधी अखर्चित राहिला. एका बाजूला शेतकऱ्यांना भरभरून दिल्याच्या घोषणा करायच्या आणि दुसऱ्या बाजूला त्याच्या प्रत्यक्ष राबवणुकीकडे अक्षम्य दुर्लक्ष करून तो पैसा खर्चच होऊ द्यायचा नाही. ही जी नीती आहे ही शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून देणारी आणि त्याच्याबद्दलची अप्रामाणिकपणाची गोष्ट आहे. अध्यक्ष महाराज, सरकार येतात आणि सरकार जातात, परंतु जोपर्यंत सरकारचे धोरण आणि सरकारची हेतू राबवणारी प्रशासकीय यंत्रणा तिच्यावर सरकारचं नियंत्रण नसतं, किंबहुना त्याबद्दल आपण सजगता दाखवत नाहीत, तोपर्यंत तळागाळामध्ये मातीमध्ये राबणारा जो कष्टकरी आहे, जो शेतकरी समूह आहे, जो लाखोंचा पोशिंदा आहे, अन्नदाता आहे, त्याच्या दुःखाला पारावर उरत नाही. छत्रपती शिवाजी महाराज सुरक्षा योजनेअंतर्गत अध्यक्ष महाराज अनेक लोक वंचित राहिले. माझ्या श्रीरामपूर मतदारसंघातल्या भाऊसाहेब पारखे नावाच्या शेतकऱ्यांनी कोर्टामध्ये धाव घेतली. कोर्टाने निकाल दिला की जे शेतकरी वंचित राहिलेले आहेत त्या शेतकऱ्यांना देखील तो लाभ मिळाला पाहिजे. कोर्टाची ऑर्डर होऊन आज 5 महिने झालेत, परंतु अद्याप ही असे जे हजारो शेतकरी त्या योजनेपासून वंचित राहिले त्यांना एक छलामी मिळालेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि आम्ही सांगतो हे पैसे शेतकऱ्याच्या अकाउंटवर गेले. अध्यक्ष महाराज, छत्रपती शिवाजी महाराज योजनेमध्ये जे वंचित राहिलेले लाभार्थी आहेत त्यांच्याबद्दलचा मी स्पेसिफिक उल्लेख करतोय. अजून त्यांच्या याद्याच तयार होत आहेत साहेब, अजून त्यांना डबूही मिळालेला नाही, हे मी खात्रीपूर्वक आणि गंभीरपणे सांगतोय. त्या शेतकऱ्यांचा आक्रोश, खरं तर त्यांचा त्याच्यावर दोष काय होता? या प्रशासकीय यंत्रणेनं त्यांची नावं पाठवली, त्यातली आपण सोडून दिली, त्यांचा दोष काय होता? त्या निष्पाप शेतकऱ्यावर आपण अन्याय करतो आहोत आणि त्यांना लाभ दिला म्हणून सांगतो आहोत. अध्यक्ष महाराज, हे योग्य नाही, हे तपासून घेतलं पाहिजे सरकारनं, त्यांना लाभ दिला पाहिजे अशी माझी या ठिकाणी मागणी आहे. अध्यक्ष महाराज, अहो देणारा दिलं म्हणून देखील सांगितलं.
हायकोर्टाचा आदेश येऊन 6 महिन्यापेक्षा अधिक काळ झाला. हे का ही गतिमानता आहे काय अध्यक्ष महाराज? ही गतिमानता आहे काय? खाली बसून बोलू नका त्यांना ही गतिमानता आहे काय? खाली बसून बोलू नका. आपण गतिमान म्हणून प्रयोग करतो आहोत, प्रचार करतो आहोत. असलम शेख खाली बसून बोलू नका. नको खाली अध्यक्ष बसून महाराज. बोलू नका. तुम्ही बोला. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये भर घालणारा सर्वात महत्वाचा भाग, त्याला जी अत्यावश्यक खतं लागतात, जी त्याला अत्यावश्यक पेस्टिसाइड्स लागतात, त्याच्या पुरवठा साखळीमध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या तर आहेतच. त्याला बी बियाणे वेळेवर उपलब्ध न होणे, त्याला खतं वेळेवर उपलब्ध न होणे. आणि आज तर एक नवीनच गंमत दिसली. सांगली जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी जिल्ह्याच्या कलेक्टरला आदेश दिलेत, खताच्या दुकानावर जे ई पॉश मशीन बसवलंय ते ई पॉश मशीन शेतकऱ्याला त्याची जात विचारते. त्याने जर जात सांगितली नाही त्याला फर्टिलायझर्स मिळत नाहीत. साहेब, ही अत्यंत निषेधाची आणि अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. अध्यक्ष महाराज, या पद्धतीनं एक मिनिट. त्यांनी आता सांगलीच्या पालकमंत्र्यांचा उल्लेख केला की त्या सांगलीच्या पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्याला आदेश दिलेत आणि अशा पद्धतीनं तुम्ही त्या जातीचा उल्लेख करा, असे आदेश पालकमंत्री सांगली यांनी दिलेले नाहीत. सकाळी त्यांची माझी या ठिकाणी चर्चा झाली, त्यांना सुद्धा माध्यमांमधनं हे कळालं. विनाकारण पालकमंत्र्याने आदेश दिले असं चुकीचं रेकॉर्डवर येऊ नये, त्यामुळे तेवढं वाक्य फक्त काढून टाका. पालकमंत्र्यांच्या याच्याशी काही सांगलीचे संबंध नाही. धन्यवाद अध्यक्ष महाराज. मराठी वृत्तवाहिनीच्या लोकमत आयबीएन नावाच्या दूरदर्शन वाहिनीवरील ही बातमी आहे. मी त्यानुसार उल्लेख केला, तसा नसेल तर त्याबद्दल माझा आग्रह नाही. इलेक्ट्रॉनिक्स माझा त्याबद्दल आग्रह नाही. रेफरन्स परंतु हे वृत्तवाहिनीवर आलेलं सकाळचं वृत्त आहे. मी बातम्या बघत असताना मी ते माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे, त्यानुसार मी विधान केलंय. ते काढण्यात येते. हो. चला पुढे. सर, वृत्तवाहिन्यावर आल्यानंतर आणि छापून आल्यानंतर अधिकृत काय करणार? सन्माननीय लहू कानडेजी, जी सर. सभागृहामध्ये रेफरन्स साठी वर्तमानपत्र किंवा इलेक्ट्रॉनिक्स मीडिया मधली आलेली बाब ही सत्य म्हणून स्वीकारली जात नाहीये. ती तपासली जाईल आणि त्याच्यावरती अध्यक्ष महाराज निर्णय करतील. चला आपण पुढे बोलू. त्याला आपण अध्यक्ष आपली माहिती महाराज, असेल असं म्हणून सांगा. अध्यक्ष महाराज, तर ती स्वीकारली नाही. आपली ती माहिती बातमी खोटी ठरावी असं सारख्या माझ्या प्रागतिक विचाराच्या लेखक असणाऱ्या आमदाराला वाटतं. दुर्दैवाने ज्या व्यवस्थेनं हजारो वर्षे सर्वांना छळलं, पुन्हा तीच व्यवस्था वेगवेगळ्या बुरख्यामध्ये वेगवेगळ्या प्रकाराने डोकावत असेल तर ते आपल्या सर्वांना दुःख देणार आहे, एवढंच मी नमूद करू इच्छितो. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या आणि शेतकऱ्यांच्या सध्याच्या अत्यंत अडचणीच्या काळासाठीचा हा प्रस्ताव आपल्या समोर ठेवलेला आहे. यामध्ये विरोधी पक्ष नेत्यांनी अत्यंत नेमकेपणाने आजच्या शेतकऱ्यांच्या दुःस्थितीबद्दलचं चित्रण आपल्या समोर आम्ही सर्वांनी ठेवलेलं आहे. आम्ही एकच या निमित्ताने विनंती करतो की मायबाप सरकारनं, शेतकरी हा लाखोचा पोशिंदा आहे, अन्नदाता आहे, त्याची ही अत्यंत दुःखद स्थिती लक्षात घेता त्याला तातडीनं मदत करण्याची आवश्यकता आहे. ती सरकारने त्याची नोंद घ्यावी एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. संजय गायकवाड. अध्यक्ष महोदय, काल आपल्या सरकारने अभूतपूर्व असा अर्थसंपर्क या महाराष्ट्र राज्याला त्या ठिकाणी दिला. जयेंद्र सांगतील त्यांना देतो. सन्माननीय उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री एक एक घोषणा करत होते आणि तशी तशी धडकी समोरच्यांना त्या ठिकाणी भरत होती. मनामध्ये विरोधी पक्षाचं असं होतं की हे सरकार आता पुढे काही करू शकणार नाही, यांचा भ्रमाचा भोपळा या ठिकाणी फुटेल. पण तसंच झालं नाही, म्हणून सकाळी त्यांना भोपळे घेऊन इकडे यावं लागलं. ही देखील आजची वस्तुस्थिती आहे. शेतकरी हा सगळ्याच पक्षाचा केंद्रबिंदू आहे आणि सगळ्या जेवढी काही सरकार काम करतात त्याचा देखील केंद्रबिंदू. अध्यक्ष महोदय, परवा पण चालू आहे.
यात संपत नाही चर्चा. आणि शेतकऱ्यावरची संकट कधी संपत नाही, त्याच्या अडचणी कधी संपत नाही, त्याची आत्महत्याही थांबत नाही, हे देखील वास्तव आहे. पण हे संपवण्याकरता काही कायमस्वरूपी आम्ही काही पावलं उचलू शकतो की नाही, हे देखील तपासण्याची आवश्यकता अतिशय गांभीर्याने अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. अध्यक्ष महोदय, शेतकरी जर त्याच्या शेतीला पाणी मिळालं, त्याला वीज मिळाली, त्याच्या मालाला योग्य भाव मिळाला, तो त्याला सरकारची कुठल्याही प्रकारची कर्जमाफी नको, त्याला कर्ज नको, त्याला काही नको. शेती प्रक्रियेवर उद्योग जर तो उभा करू शकला तर निश्चितपणे त्याला अशा कुठल्याही मदतीची गरज त्याला अपेक्षित नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आज आपण पाहतो की कापसाचा प्रश्न निर्माण होतो, तुरीचा होतो, कांद्याचा होतो, फळांचा होतो, फळं फेकली जातात, शेतकरी बागाची बाग उपटून त्या ठिकाणी फेकतो, काही ठिकाणी त्याला जाळून टाकलं, उसाला जाळून टाकलं जातं. अध्यक्ष महोदय, अनेक देशामध्ये असं धोरण आहे, त्या देशामध्ये लागणारी अन्नधान्याची गरज, त्या देशामध्ये लागणारी फळांची गरज, त्या देशामध्ये लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंची गरज ही किती आहे, आणि त्याप्रमाणे त्या राज्यांना तशा सूचना दिल्या जातात की या राज्यामध्ये आपण या वर्षी एवढंच पीक या ठिकाणी पेरावं. आणि मग तेवढ्या प्रकारामध्ये तंतोतंत त्याचे नियोजन झाल्यामुळे जास्तीचा पीक त्या ठिकाणी पिकत नाही आणि दुर्दैवाने ते शेतकऱ्यांना फेकायची वेळ येत नाही किंवा त्याला भाव मिळत नाही, म्हणून शेतकऱ्यांची ओरड देखील होत नाही. आणि म्हणून अशा प्रकारचं धोरण जर सरकारने तयार केलं की ज्या मालाची गरज मार्केटमध्ये आहे, ज्याची गरज जनतेला आहे, जेवढी भूक जनतेची आहे, तेवढे जर त्यांना पेरायला दिलं तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये ही शेतकऱ्यांची समस्या कायमस्वरूपी आम्ही सोडवू शकतो. अध्यक्ष महोदय, ब्राझील आणि त्याच्या लगतच्या अनेक देशांमध्ये सोयाबीन सारखं जे पीक आहे, त्या सोयाबीनच्या त्याला एकराला झडती पडते 26 ते 30 क्विंटल. आपल्या राज्यामध्ये झडतीचं प्रमाण आहे जास्तीत जास्त, सर्वात मोठं जर केलं तर एकरी 14 क्विंटलच्या वर झडती आमच्या राज्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्याला होत नाही. मग जर त्या देशामध्ये एकरामध्ये जर 26 ते 30 क्विंटल सोयाबीन आमच्या पिकवलं जातं, तर अध्यक्ष महोदय, अशा प्रकारचं वाण, अशा प्रकारचं बियाणं आमच्या राज्यामध्ये जर आम्ही विकसित केलं तर हे दुपटीनं उत्पन्न जर शेतकरी घेऊ शकला तर निश्चितपणे त्याला अशा प्रकारचे पुन्हा संकटाला सामोरं जायची वेळ येणार नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, इस्रायल सारखा एक स्थापित देश वाळवंटाच्या काठावर आहे, ज्याला शेतीचं पाणी देखील रासायनिक दिलं जातं, ज्याने समुद्राचं पाणी गोड पाणी केलं, आणि असा देश आमच्या देशाच्या पिकापेक्षा 100 पटीनं पिकं तेवढ्याच जमिनीमध्ये घेतो. मग अशा प्रकारचं तंत्रज्ञान आम्ही जर आमच्या राज्यामध्ये विकसित केलं तर निश्चितपणे कमी क्षेत्रामध्ये जास्त पीक आमचा शेतकरी पिकवेल आणि त्याची ती मोठी अडचण दूर होईल. अध्यक्ष महोदय, शेतकरी भाजीपाला फेकतो, टमाटे रस्त्यावर फेकतो, याचं कारण काय? अध्यक्ष महोदय, आपण या शेतकऱ्यांचा माल घेण्याकरता आपल्याकडे फूड पार्कची निर्मिती आपण केलेली नाही. अध्यक्ष महोदय, जर प्रत्येक तालुक्याला किंवा 2-3 तालुके मिळून त्या सगळ्या शेतकऱ्यांचा माल आपण जर फूड पार्क मध्ये घेऊन तो जर आपण मार्केटमध्ये किंवा विदेशामध्ये जर पोहोचवला किंवा ज्या ठिकाणी त्याची गरज तिकडे जर पोहोचवला तर शेतकऱ्याला योग्य भाव मिळेल, चांगला त्याला पैसा मिळेल, त्याला माल फेकण्याची गरज त्या ठिकाणी राहणार नाही. अध्यक्ष महोदय, अशा प्रकारचं नियोजन राज्याला करणं या ठिकाणी अतिशय गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, अनेक वेळेला काही संघटना येतात, तुरीला इतका भाव दिला पाहिजे, 10,000 भाव तुरीला भेटला पाहिजे, कोणी म्हणतं 12,000 कापसाला भेटला पाहिजे. अध्यक्ष महोदय, ती आंदोलन करताना मग समुद्रात डुबणार, मग आत्मदहन करणार, मग सरकार चर्चेला बोलणार. अध्यक्ष महोदय, सरकारने चर्चेच्या बोलल्यानंतर शेतकऱ्याला वाटतं की आता चर्चा होणार आहे आणि मला आता 12,000 रुपये क्विंटली कापसाला भाव मिळणार आहे, मला आता 10,000 रुपये क्विंटली सोयाबीनला भाव मिळणार आहे, तो माल घरातच ठेवतो. अध्यक्ष महोदय, पण तसं काही होत नाही. प्रसिद्धीसाठी फक्त ही नौटंकी केली जाते आणि पर्यायानं मग शेतकऱ्यांचा माल घरात पडल्यामुळं व्यापारी त्याला अतिशय कमी भाव देऊ शकतात आणि एका क्विंटल मागे शेतकऱ्यांचं 4-5 हजार नुकसान देखील त्या ठिकाणी होतं. आणि मग अशा नौटंक्यामुळे जर शेतकऱ्यांचं नुकसान होत असेल तर या नौटंक्या देखील थांबणं हे अतिशय महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अमरावती विभागातल्या 56 तालुक्यामध्ये आपण शेतकऱ्यांना लाखोच्या संख्येमध्ये विहिरी त्या ठिकाणी मान्य केल्या, पण जीएसडीएची अध्यक्ष महोदय पाणी उपलब्ध नसल्याचं सर्टिफिकेट आहे
ते सर्टिफिकेट उपलब्ध होत नसल्यामुळं त्यांनी 2011-12चा दाखला दिला की जमिनीची पाण्याची पातळी अतिशय खोल गेली, याच्यामुळे पाणी लागत नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्याला आपल्या शेतात विहीर खोदता येत नाही आणि त्याच्यामुळं तो पाणी देऊ शकत नाही. पण अध्यक्ष महोदय, गेल्या मागच्या 4-5 वर्षामध्ये अतिवृष्टी झाली, सारखी अतिवृष्टी झाली, पाण्याची लेवल वर आली, तरी देखील जीएसडी कडे त्याला सर्वेक्षणाचे प्रमाणपत्र, पाणी उपलब्ध प्रमाणपत्र मिळत नाही, पर्यायाने विहिरी होत नाही आणि म्हणून त्या संपूर्ण पट्ट्यामध्ये शेतकरी फक्त पावसाच्या पिकावर अवलंबून असतो. त्यातही जर अवकाळी पडला, गारपीट झाली तर त्याचं प्रचंड नुकसान त्या ठिकाणी होतं. आणि म्हणून या विहिरीची अट या 293च्या निमित्ताने मुख्यमंत्री मोदींच्या उत्तरामध्ये ते काढणार का, अशा प्रकारचे ते काढतील अशा प्रकारची मी अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं घेतो. अध्यक्ष महोदय, अनेक ठिकाणी आता नवीन धरणाच्या रेमिसीची देखील गरज आहे. माझा मोताळा तालुक्यामध्ये आम्ही नळगंगा डॅम आहे, त्या डॅमचं ओव्हरफ्लोचं पूर्ण पाणी पूर्णामध्ये जातं. मी अनेक वेळेस या सभागृहात मागणी करतोय की त्याचं 40% पाणी नळगंगाकडे वळवा, 40% पाणी पूर्णाकडे वळवा. ते जर वळवलं तर रस्त्यामध्ये सगळी शेती पाण्याखाली, दोन्ही चिरी डॅम मध्ये पाण्याचा साठा उपलब्ध राहील. इव्हन त्या मूर्तीच्या डॅमच्या पण डॅमला निर्मिती करून द्या. अध्यक्ष महोदय, अनेक वेळेस सांगून देखील झाला नाही, पण आता या निमित्ताने मी सरकारला विनंती करतो की त्याचा समावेश देखील आपण आपल्या या मागणीमध्ये या ठिकाणी करावा. धन्यवाद. आमचं MIDCचं क्षेत्र वाढवावं, जेणेकरून शेतकऱ्यांना देखील त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपला उद्योग करता येईल. आणि अतिशय महत्वाचा शेतकऱ्याचा विषय अध्यक्ष महोदय, गोवंश आणि गोवंश आणि गोमाता हे 2 विषय असे अध्यक्ष महोदय की सर्रास आमच्या भागामध्ये रात्रीला कसाई जातात, बैलांच्या जोड्या चोरतात, गायी चोरतात आणि शहरांमध्ये हजारोच्या संख्येने असलेल्या मोकाट गायी, या मोकाट गायला रात्री लोक उचलतात आणि सरळ कसाई खाण्यामध्ये जाऊन त्यांना कापून टाकतात. याच्यामुळे गोधन नष्ट होऊन चाललं अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अशा प्रकारे या गोधनाची रक्षा करण्याकरता प्रत्येक तालुक्याला सरकारने जर गोशाळा त्या ठिकाणी उभी केली, त्याला जर मानधन दिलं तर त्या गोशाळापासून त्या दुधापासून जे होणारे पदार्थ आहे, जसं खवा आहे, त्यांनी पनीर आहे, बासुंदी आहे, त्यानंतर त्या गोमित्र जे विकलं जातं, शेणापासून ज्या क्यूब होतात, हा असे अनेक उत्पन्नाचे साधने त्या ठिकाणी तयार होतील आणि गोमातेचं रक्षण त्या ठिकाणी. म्हणून प्रत्येक तालुक्याला ज्या ज्या ठिकाणी नगरपालिका, महानगरपालिका आहे अशा ठिकाणी अनुदान तत्वावर गोशाळा उभाराव्यात, अशा प्रकारची मागणी देखील मी आजच्या या 293च्या उत्तरामध्ये अभिषेक करतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय. विरोधी पक्षानं 293 जो प्रस्ताव या सभागृहामध्ये आणला त्याचं समर्थन करण्याकरता मी या ठिकाणी उभा. अध्यक्ष महोदय, गेली अनेक वर्षे या सभागृहामध्ये मी काम करतोय. माझं भाग्य आहे की सुरुवातीच्या कालखंडामध्ये ज्या वेळेला सभागृहामध्ये आम्ही आलो त्यावेळेला गोपीनाथ मुंडे, आदरणीय नारायणराव राणे, त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून विलासराव देशमुख काम करत आहे, अशा अनेक दिग्गज या सभागृहामध्ये होती. त्यावेळेची सभागृहाची गरिमा आणि आजची गरिमा याच्यामध्ये खूप मोठा अंतर पडायला लागले. अलीकडच्या काळात नवीन सदस्य निवडून होते, कधीतरी एकदाच चुकून निवडून आलेला माणूस जे 7-7 वेळा निवडून या सभागृहामध्ये येतात, अनेक पदं भूषवतात, त्यांच्याबद्दल जेव्हा बोलायला लागतो त्यावेळेला कुठेतरी चुकीच्या पद्धतीने या सभागृह चाललंय असं मला वाटतं. प्रत्येक नेत्यानं आपल्या आमदाराला खरं म्हणजे सांगण्याची भूमिका या ठिकाणी घेतली पाहिजे. आपण सभागृहामध्ये बोलतो ते जनतेच्या हिताचं बोलतो की राजकारण म्हणून बोलतोय आणि चुकीच्या पद्धतीचं बोलून कारण नसताना वाद निर्माण करण्याचं काम या सभागृहामध्ये काही लोक करतात. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे दोन्हीकडे आहे. ज्याची सत्ता आली त्यानं जनतेच्या हिताचा विचार करावा, सत्तेमध्ये काही चुकत असेल तर विरोधी पक्षांनी ते दाखवावं, ही जी भूमिका आहे ती आदरणीय अजित पवारांनी या ठिकाणी निभावलेली आहे. मग अजित पवारांनी त्यांचं विरोधी पक्षनेत्याचं काम केलं आणि म्हणून कुणीतरी सदस्याने उठवायचं ना, अजित पवार असं बोलले, अजित पवार तसं केलं, तुम्ही काय केलं. अरे या देशामध्ये प्रत्येकाचं योगदान आहे म्हणून आज आपण इथपर्यंत आलोय. ज्या देशामध्ये सोयी सुद्धा पिकत नव्हती त्या देशामध्ये आज स्वतःच्या मालकीची क्षेपणास्त्र होता, स्वतःचा उपग्रह जातो, ही काय आपोआप कुठली गोष्ट घडलेली नाही. पण राजकारण करत असताना किंवा या समाजाचा विचार करताना तुम्ही काल बजेट मांडलं, त्या बजेटमध्ये काही त्रुटी राहिल्या असतील तर दाखवून देण्याचं काम आमचं आहे, ते आम्ही या ठिकाणी दाखवतो. याचा अर्थ असा होतो की ते आम्ही सत्ताधारी पक्षावर कारण नसताना अकारण त्याच्याविरुद्ध बोलतोय किंवा कारण त्यांच्या विरुद्ध अकारण त्यांच्या विरुद्ध काय आणखी करण्याची भूमिका असं अजिबात नाही.
जे जे काही राहिलं असेल ते त्रुटी आम्ही दाखवण्याचं काम या ठिकाणी करतो, म्हणून 293ची चर्चा या ठिकाणी. आज आपण या ठिकाणी अनेक सदस्यांनी शेतीच्या संदर्भातला विषय मांडला, शेतकऱ्याच्या संबंधातला विषय मांडला, सुनील प्रभूंनी दुधाच्या संदर्भातला विषय मांडला की महानंद डेअरी आज अडचणीमध्ये आहे, आज दूध उत्पादक शेतकऱ्यांची कमी झाली. आज जर कालांतराने हे सगळी व्यवस्था बंद पडली तर आपल्याकडे असं काय आता केमिकलचं दूध बाजारात येते. आज डॉक्टर सांगतात की तुम्ही दूध लहान मुलांना देऊ नका, दूध पाजू नका, इथपर्यंत जर भूमिका असेल तर त्या शेतकऱ्यांची अडचण सोडवण्याचं काम सरकारनं करावं लागेल. आमचं काम आहे आम्ही तुमच्या निदर्शनास आणून द्यायचं काम. आज कांदा उत्पादनाच्या बाबतीमध्ये तेच घडणार आहे. तर शेतकऱ्याला परवडलं नाही तर उद्या त्यावेळेला कांदा शेतकरी लावणार नाही, त्यावेळेला बाजारात तुटवडा येईल आणि महागाई त्याची वाढणार आहे. या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा विचार करून सरकारनं निर्णय घेण्याची नितांत गरज आहे. पण अलीकडच्या काळात सुडाचं राजकारण सुरू झालं, तू गाय मारली मी वासरू मारतो, अशा पद्धतीचं राजकारण करून आपण नवीन सदस्य सभागृहामध्ये जे येतात त्यांना चुकीच्या दिशेनं नेतोय का काय, अशा प्रकारची शंका आमच्यासारख्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांना या ठिकाणी वाटायला लागलेली आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी विचारपूर्वक बोलण्याची नितांत गरज आहे. आम्ही ती भाषणं ऐकली, गोपीनाथ मुंडेंचं भाषण आलं, नारायण राणेंचं भाषण ऐकलंय, विलासरावांचं त्याला उत्तर आम्ही ऐकलेले, आर पाटलांचं भाषण आम्ही या ठिकाणी ऐकलेले. तासन तास या ठिकाणी सगळी नेते मंडळी बोलायची, त्या ठिकाणी सभागृह भरून जायचं, ऐकावं असं वाटायचं. अलीकडच्या काळामध्ये सभागृहामध्ये बोलताना बोलणाराची पातळी घसरली की लोक आपापसाच्या बाहेर जातात. ही गोष्ट या विधानमंडळाच्या दृष्टीने अत्यंत चुकीची आहे आणि याच्यावर सुद्धा नितांत विचार करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, काल या ठिकाणी अर्थसंकल्प सादर केला. हा सादर करताना किंवा तुम्ही सत्तेवर येताना ठीक आहे, त्याच्यावर काही आमच्यावर निर्बंध आणायचा प्रयत्न केला, विकासाची कामं थांबवली. विकासाची कामं ही कुठल्या आमदाराची घरातली कामं नसतात, सर्वसामान्य लोकांचे रस्ते असतात, सर्वसामान्य लोकांच्या करता इमारती बांधायच्या, त्या सगळ्यावर स्टे देण्याचं काम केलं. काय साधलं मला माहित नाही. कालच्या अर्थसंकल्पामध्ये आम्हाला पूर्णपणाने डावलण्याची भूमिका केली. केवळ आपल्या सदस्यांना मोठ्या प्रमाणात निधी देऊन ते 100% निवडून येतील अशी खात्री जवळजवळ आपल्या सत्ताधारी पक्षाला वाटते काय, मला शंका वाटते. अध्यक्ष महोदय, आज समाज शहाणा झालाय, माध्यमं इतकी झालेली आहेत की एका क्षणामध्ये अमेरिकेमध्ये काय घडलं ते आपल्याकडे कळतं. आता तुम्ही जर व्हॉट्सअप काढला तर मागच्या क्लिप पंतप्रधानाच्या रोज लोकांना ऐकायला मिळतात. आज लोक त्याच्यावर विचार करतात. आम्ही चुकीचं बोललो तर 5 मिनिटाच्या सभागृहाच्या बाहेर जातं. सांगलीमध्ये काल काय घडलं ते एका क्षणामध्ये या ठिकाणी आलं. एका क्षणामध्ये संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये, जगामध्ये बातम्या चालतात. याचा अर्थ समाज आता वेडा राहिलेला नाही. समाज सत्ता देतो आणि सत्ता काढून घेतो. काल तुम्ही अर्थसंकल्पामध्ये आमच्यासारख्या सदस्यावर सुद्धा अन्याय करण्याची जी भूमिका घेतली ती फारशी चांगली असं मला वाटत नाही. आणि मग सत्ता ही काय ताम्रपटासारखी नसते की बाबा ती एकदा कायम तुमच्याच बाजूला येईल. लोक निर्णय घेणार आहे. 2024 साली काय व्हायचं ते होईल. परंतु अशा पद्धतीचं करून आणि मग उद्या सत्ता पलट झाली की त्याचंच अनुकरण आम्ही करायचं का, आणि हे चुकीचं कुठंतरी आहे. ते थांबण्याची नितांत गरज आहे असं मला वाटतं. यावेळेला न्याय द्यायचा सभागृहामध्ये आपण सगळे लोकांचे प्रश्न मांडण्याकरता आलो, लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता आलो. सगळ्यांना समान न्याय द्यायची जर भूमिका घेतली तर मला वाटतं सभागृहामध्ये गोंधळ व्हायची काही गरज आहे असं मला वाटत नाही. आज अनेक विषयावर या ठिकाणी विचार करण्याची नितांत गरज आहे. शेती आज पडीक होण्याची भूमिका सगळीकडे आपण पाहतोय. आमच्याकडे मोठ्या प्रमाणात भाताची शेती पिकायची. आज भाताच्या शेतीला एवढा मोठा खर्च येतो आणि त्या मनानं उत्पन्न मिळत नाही. लोकांनी शेती पडीक ठेवायची भूमिका त्या ठिकाणी घेतली. पर्यायानं भाताचं उत्पन्न कमी झालं. आज तीच परिस्थिती कांद्याच्या बाबतीत येईल. ऊसाच्या बाबतीमध्ये आज तीच परिस्थिती आहे. आणि शेतकरी जेवढे प्रयोग करेल तेवढे त्याच्या जर रांगलट यायला लागले तर हळूहळू शेतकरी त्यापासून बाजूला जाईल आणि फार मोठं संकट समाजावर या निर्माण होईल. या सभागृहामध्ये त्याच्यावर विचार झाला पाहिजे. त्याच्यावर काहीतरी धोरणं राबवली पाहिजे की शेतकरी कसा सुखी होईल, कांद्याला बाजार कसा येईल, त्याच्या ऊसाला बाजार कसा येईल, ह्या सगळ्या गोष्टीवर चर्चा करण्याची नितांत गरज. घरती गोष्ट बाजूला राहून केवळ आणीधुणी काढण्यामध्येच या सभागृहाचा वेळ जाणार असेल तर फार त्याच्यातनं समाधानकारक काही निघेल असं मला वाटत नाही. आज कामगारांच्या बाबतीत मी माझ्याकडे जगातली सगळ्यात मोठी इंडस्ट्री आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी निर्णय घेतला की 300 कामगार जर परमनंट असतील
तर त्या ठिकाणी त्याला सगळे कायदे लागू आहेत. आणि 300 कामगारापेक्षा जर परमनंट नसतील तर तो उद्योगपती कधीही त्या ठिकाणी आपली कंपनी बंद करून कामगाराला काढू शकतो. माझ्या परिसरातल्या अनेक कंपन्यांनी या प्रकारची भूमिका घेतली आणि ते उद्योगधंदे बंद करून निघून गेले. ते कामगारांच्यावर उपासमारीची वेळ त्या ठिकाणी आली. मग आता या धोरणाच्या संदर्भात कुठेतरी निर्णय घेण्याची गरज आहे. उद्योग क्षेत्रामध्ये माझ्या परिसरामध्ये आज त्या ठिकाणी उद्योगपतीच्या संदर्भामध्ये काही निर्णय घेतले गेले. काही उद्योगपतीवर अन्याय होत असेल मान्य मला, पण आज उद्योगपतीचं ऐकून त्या ठिकाणी कोणी काम मागायला गेला तर त्याच्यावर गुन्हे दाखल केले जातात. आमची शेती तुम्ही घेतली त्यावेळेला आम्हाला सांगितलं या मेडिसिन की इथले या उद्योगामध्ये तुम्हाला नोकऱ्या मिळतील, इथं तुम्हाला ठेके मिळतील. आज आम्ही ठेका मागायला गेलो, आज आम्ही नोकरी मागायला गेलो तर आमच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला जातो. कुठेतरी चुकीचा पांडा या निमित्तानं पाडतोय. अशा पद्धतीने झालं तर उद्योगाला कोणी जागा देणार नाही, लोक आंदोलन करतील. चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी काही उद्योगपती त्याचा गैरफायदा घेतात आणि काही उद्योगपतींना मात्र त्रास दिला जातो. काही उद्योगपतीच्या संदर्भामध्ये काम दिलं नाही, मग त्याच्यावर इन्कम टॅक्सच्या धाडी पडल्या, त्याच्यावर ईडीच्या धाडी पडल्या, त्याच्यावर जीएसटीच्या धाडी पडल्या. मग हे सुद्धा कोणीतरी ही चुकीची यंत्रणा त्या ठिकाणी काम करते, याचं सुद्धा संशोधन करा. एक बाजू अशी बी आहे, दुसरी बाजू तशी बी आहे. आणि म्हणून आज त्या उद्योग क्षेत्रामध्ये अनिश्चिततेचे वातावरण आहे. ते त्याच्यामुळे आज त्या ठिकाणी राज्याचे मंत्री ज्या वेळेला येतात त्यावेळेला आम्ही त्या भागाचं नेतृत्व करतो. आम्हाला विचारलं पाहिजे, आम्हाला बोलवलं पाहिजे, पण आमच्या परस्पर त्या ठिकाणी बैठका घेतात आणि आम्हाला विचारलं जात नाही. वस्तुस्थिती आमच्याकडनं जाणून घ्या. चुकीच्या पद्धतीचे काही उद्योगपती सांगत असतील, चुकीच्या पद्धतीने काय होणार असेल तर आमच्याची सुद्धा बाजू ऐकून घेतली पाहिजे. पण दुर्दैवानं तसं होत नाही. आज त्या परिसरामध्ये ज्या जागा ट्रक टर्मिनल करता ठेवल्या होत्या त्या सुद्धा वाटून टाकल्या, ज्या जागा ओपन स्पेस म्हणून ठेवल्या होत्या त्या सुद्धा वाटून टाकल्या. त्याची सुद्धा एकदा चौकशी करा की हे सगळे उद्योग कुणी केलेत. आज ट्रक रस्त्यावर उभ्या राहतात, अपघात करतात. आज या ठिकाणी ओपन स्पेस होत्या त्या सुद्धा वाटल्या गेल्यात. या सगळ्याची एकदा चौकशी करा आणि कोण कोण त्यातला दोषी आहे त्याच्यावर कारवाई करण्याची नितांत गरज आहे असं मला या ठिकाणी त्यांना वाटतं. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, सध्या सगळ्यात कठीण प्रश्न आहे तो विजेचा प्रश्न आहे. आज आमच्या सगळ्या परिसरामध्ये बिबटे एवढ्या मोठ्या प्रमाणात माझ्या तालुक्यामध्ये वन खात्याने सांगितलं 60 बिबटे माझ्या तालुक्यात आहेत. आज दिवसा सुद्धा लोक शेतामध्ये जायला मागत नाही आणि रात्रीही तुम्ही लाईट देता. ही लाईट ज्यावेळेला शेतामध्ये माणूस जाईल परत येण्याची शक्यता राहिली नाही. त्यामुळं पाण्याचा मोठा अपव्यय होतो. शेतकरी पाणी ऊसात सोडून देतो, ऊसाच्या शेतात जाण्याची कुणीची आज हिंमत राहिली नाही आणि कधी आपल्यावर वाघ किंवा बिबट्या घालाघाली याची लोकांना चिंता वाटते. अनेक लोकांना प्राण गमवावे लागले, बिबट्याने हल्ले केले. आज तुम्ही पैसे देऊन त्याचं जीवन परत येणार नाही, पण याच्यापासून लोकांचं संरक्षण काय करता येईल, दिवसा लाईट कशी देता येईल अशा प्रकारची भूमिका घेण्याची गरज आहे. आणि शेतकरी जर 70% हा देश शेतकऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांचा देश आपण म्हणतो आणि शेतकऱ्यावर जर अशा प्रकारची वेळ आली तर उद्या तो शेतकरी काय निर्णय घेईल हे सांगता येणार नाही. मग इकडचे असो किंवा तिकडचे असो, माझी आपल्या सगळ्यांना विनंती या निमित्तानं राहणार आहे की आज विजेचा जो प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे त्याच्यातनं मार्ग काढण्याची निश्चित गरज आहे. आणि शेतकऱ्याला दिवसा कमीत कमी 6 तास वीज कशी देता येईल याचा विचार करा, एवढी माझी या निमित्तानं विनंती राहणार आहे. अनेक गोष्टीवर आज बोलण्यासारखी परिस्थिती आहे, परंतु अध्यक्ष महोदय मला दिला तेवढ्या वेळामध्ये माझ्यासारख्यानं हा विषय संपवणं नितांत गरजेचं आहे. आणि म्हणून मी विरोधी पक्षनेते आदरणीय अजितदादा पवार यांनी तो 293 अन्वय चर्चा सभागृहामध्ये आणली आणि अनेक गोष्टी सभागृहाच्या समोर सरकारच्या समोर आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. त्याला मी पाठिंबा देतो आणि माझे विचार या ठिकाणी बंद करतो. धन्यवाद. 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 धन्यवाद दिलीपजी. समीर कुणावर संक्षिप्त मध्ये सांगा. धन्यवाद अध्यक्ष महोदय. नियम 293चा प्रस्ताव या ठिकाणी सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष दोघांकडून हा संयुक्तपणे हा या ठिकाणी चर्चेला आलेला आहे, त्याच्यावर बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, आता गेली 7-8 वर्षापासून मी या सभागृहामध्ये आहे, माझी दुसरी टर्म आहे. दरवेळेला शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये हा 293 वर चर्चा येते आणि गेल्या 10-12 वर्षापासून दरवर्षी अवकाळी पाऊस, अतिवृष्टी याच्यामुळे शेतकरी संकटात सापडतोय. शेतकरी आपला देशाचा पोशिंदा आहे, शेतकरी या देशाचा कणा आहे, पण तो अडचणीत आहे. पण मला एक खेदानं सांगावं वाटतं या सभागृहामध्ये
की मी आता गेल्या 7-8 वर्षामध्ये बघतोय की अनेक लोक या बाबतीमध्ये राजकारण करत आहेत आणि जेव्हा जे लोक इकडल्या बाजूला असतात आणि मग तिकडे गेल्याच्या नंतर जी काही पद्धती आहे बोलण्याची आणि जे काही मांडण्याची पद्धती आहे ते पाहून कधी कधी थोडंसं जीवाला तळमळ होते की यांना शेतकऱ्यांचे प्रश्न सुटण्यामध्ये तेवढा आनंद नाही किंवा तेवढा इंटरेस्ट नाही, फक्त राजकारण कसं करता येईल अनेक बाबतीमध्ये अशा पद्धतीचं सभागृहामध्ये होतं. अध्यक्ष महोदय, 2019 मध्ये महाविकास आघाडी सरकार या ठिकाणी सत्तेवरती आली. खरं तर ती कशी आली आपल्याला माहित आहे, पण त्या महाविकास आघाडी सत्तेवर आल्याच्या नंतर 3 पक्षाचं सरकार आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचं सर्वांचं लक्ष लागलं होतं की बाबा याच्यामध्ये शेतकऱ्यांना काही ना काही राहत मिळेल, मदत मिळेल, चांगल्या योजना येतील. पण त्या 2.5 वर्षामध्ये शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसल्या गेली. कुठल्याही प्रकारची योजना त्या ठिकाणी मिळाली नाही आणि कुठलीही मदत शेतकऱ्यांना मिळाली नाही. उलट ज्या वेळेला त्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जेव्हा नापिकी झाली, अतिवृष्टी झाली, तेव्हा सुद्धा मदत दिली नाही. मी एक उदाहरण सांगतो माझ्या वर्धा जिल्ह्याचं की 2019 मध्ये खरीपामध्ये अतिवृष्टीमुळे नापिकी आमच्या जिल्ह्यामध्ये वर्धा जिल्ह्यामध्ये झाली आणि जवळपास 33% पेक्षा जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्याचे पूर्ण अहवाल बनले, रेकॉर्ड बनले. त्यानंतर कलेक्टर, SAO, CO यांनी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी शासनाकडे पाठवले आणि वर्धा जिल्ह्याची अंदाजे 278 कोटी रुपयाची डिमांड पाठवली की 278 कोटी रुपये शेतकऱ्यांना देय आहे. त्यानंतर मला असं वाटलं आणि शेतकऱ्याला जिल्ह्यातलं वाटलं की पैसे मिळेल. आज या ठिकाणी 6,000 कोटी रुपये त्यावेळेला वितरित केले असं म्हणत आहे, पण आमच्या वर्धा जिल्ह्याला 1 रुपया मिळाला नाही, 1 रुपया सुद्धा आला नाही. मी वारंवार त्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्री ठाकरे साहेबांकडे गेलो, त्यांना पत्र दिले, वडेट्टीवार साहेबांना पत्र दिले, आमचे पालकमंत्र्यांना पत्र दिले, अजितदादांना पत्र दिले. त्यांना सांगितलं, लक्षात आणून दिलं की आमचा वर्धा जिल्ह्याला 1ही रुपयाची मदत अतिवृष्टीची शेतकऱ्यांची आपण दिलेली नाही, ती आपण देण्यात यावी. बघतो कागद घेतला, ठेवून दिला. शेवटी आम्हाला आमच्या जिल्ह्यात लोकांनी शेतकऱ्यांनी आंदोलन केले. त्यानंतर मी वर्धेला गांधी चौकामध्ये 8 दिवस 100 सरपंचासहित मी उपोषण केलं आणि 100 सरपंचासोबत तिथं उपोषण केलं की शेतकऱ्यांची मदत ही दिली पाहिजे, पण मदत मिळाली 1ही रुपया नाही. मी सभागृहात मांडला विषय, पण 1ही रुपये मिळाली नाही. ते लोक आज शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीनं बोलत आहे हे पाहून थोडंसं मनाला कुठेतरी वेदना होतात. या काळामध्ये 278 कोटी आमच्या जिल्ह्याचे तेव्हा मिळाले नाही. महायुती सरकारने जे काम केलं आपण बघितलं आहे. नंतर आता अनेक विषय त्याच्यानंतर आपल्या समोर आलेले आहे. आता 2.5 वर्षाच्या नंतर हे सरकार बदललं आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब फडणवीस सरकार या ठिकाणी आलं आणि याने एक मोठा निर्णय घेतला आणि ते सरकार आल्याबरोबरच त्या ठिकाणी मोठी पुन्हा नापिकी आली. सततचा पाऊस आणि सततच्या पावसामुळे विदर्भावर फार मोठी अतिवृष्टी झाली आणि अनेक जिल्ह्यामध्ये नुकसान झालं. आमच्याही वर्धा जिल्ह्यामध्ये नुकसान झालं. माझ्या विधानसभा क्षेत्रात मोठं नुकसान झालं. त्यावेळेला मला आठवते माननीय राष्ट्रपती महामहिम यांची निवडणूक सुरू होती आणि विदर्भामध्ये प्रचंड अतिवृष्टी आली आमच्या भागामध्ये आणि लोकांच्या गावा पाण्याखाली आली, अशी परिस्थिती आली. शेतामध्ये पाणी, घरामध्ये पाणी. मी माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना तेव्हा विनंती केली की म्हटलं आपण या ठिकाणी या आणि दौरा करा. त्यांनी दुसऱ्या दिवशी लगेच हिंगणघाटला आले, त्यांनी मदत केली आणि जी काही मदत मिळाली ती आम्ही सांगतो 360 कोटी रुपये एका जिल्ह्याला मिळाली. 12,000 कोटी रुपयाची मदत ही खरोखर म्हणजे त्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेली, याचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. पहिल्यांदा अशा पद्धतीने मदत मिळाली. किंबहुना आमच्या भागात तर काही असं आहे की ज्यांच्या शेतामध्ये नुकसान पण झालं नाही, पाऊस पण गेला नाही, त्यांच्या खात्यामध्ये शेकडो लोक असे सापडतील की त्यांच्या खात्यामध्ये निधी गेलेला आहे. माझ्याकडे जवळपास 95% शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे गेले. आज जे या ठिकाणी ओरड करत आहे की पैसे मिळाले नाही, ज्या सातबाऱ्यावरती 2 लोकांचे 3 लोकांचे नाव आहे, ज्या सातबारामध्ये भावाचे कुठे भांडणं आहेत, ज्या सातबारामध्ये काही जो वाहतीदार आहे त्याच्यामुळे प्रश्नचिन्ह आहे, काही ठिकाणी शेती आहे पण दुसरं कोणी जर वैधदार आहे, असेच फक्त प्रकरण शेतकऱ्यांसाठी पैसेसाठी पेंडिंग आहे. अदरवाईज ज्यांचे सातबारे जवळ क्लिअर आहे 95% आमच्या जिल्ह्यामध्ये सर्वीकडे विदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे गेले. कोणाचे पैसे मिळाले नाही, अजूनही पैसे नाही मिळाले ते ओरड आहे. 12,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेल्यावर सुद्धा अजून ओरड आहे, चुकीचं आहे. हे राजकारणाचा भाग आहे असं मला वाटते. या ठिकाणी जी मदत केली ती NDRFच्या नियम डावलून केली. हे का बरं केले नाही? जे आज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी टाव फोडत आहे त्यांना माझा प्रश्न आहे की तुम्ही का नाही दिली मदत? तुम्हाला 2.5 वर्ष होते ना, तुम्ही तर जिल्हे वगळले, तुम्ही तर चेहरे पाहून काही जिल्ह्याला मदत दिली, काही जिल्ह्याला मदत दिली नाही आणि त्यावेळेला आम्ही प्रयत्न केला, दिले नाही आणि या ठिकाणी NDRFचे निकष बदलून
1.5 पटीपेक्षा जास्त निधी शेतकऱ्यांना मिळाली. खरोखर मी सरकारचं अभिनंदन करतो. हा ऐतिहासिक निर्णय आहे. तुम्ही माइलस्टोन ठरलेले आहे माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब आणि मंत्रिमंडळ माइलस्टोन ठरलेल्या महाराष्ट्रासाठी की तुम्ही एक निर्णय बदलून दाखवला की आम्ही शेतकऱ्यांसाठी याच्या पुढे जाऊन मदत देऊ शकतो. हा आता इतरांनी पक्षांनी हा निर्णय घेतला पाहिजे. राजकारण सोडून यातून चांगल्या गोष्टी घेतल्या पाहिजे असं मला या ठिकाणी वाटते. या ठिकाणी जेव्हा 2019 मध्ये सत्तेवर आले त्याच्या आधी मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब होते. फडणवीस साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी जाहीर केली आणि कर्जमाफी जाहीर केली. त्यात मॅक्झिमम लोकांना कर्जमाफीमध्ये सामावून घेतलं. पण काय झालं 19 मध्ये सरकार बदललं आणि सरकार बदलल्याबरोबर ही जी छत्रपती शिवाजी महाराज जी कर्जमाफी योजना आहे तिच्यामध्ये 2014, 15, 16चे लोक होते. 2014, 2015, 2016 शेतकरी होते. हे शेतकरी सर्व सोडून दिले आणि त्याच्या पुढचे शेतकरी साठी दुसरी योजना आपण जाहीर केली. दुसरी योजना जाहीर केली त्याबद्दल आम्ही स्वागत आहे. काही विषय नाही. महात्मा फुले कर्जमाफी योजना आपण जाहीर केली त्याबद्दल हरकत नाही. पण हे लोक सोडण्याची गरज काय होती? हे पण शेतकरीच होते. हे 2014, 2015, 2016 हे जे शेतकरी सोडले ते अजूनही वंचित आहे. त्यावेळेपासून ते शेतकरी 2014-15 चे शेतकरी ज्या वेळेला छत्रपती शिवाजी कर्जमाफी होती तेव्हापासून ते शेतकरी आजपर्यंत वंचित आहे. आधी त्यांच्या नावाने कर्ज आहे. ते कर्जमाफीची वाट पाहत आहे. त्यांना इतके वर्षपर्यंत आतापर्यंत त्यांना नव्याने दरवर्षीचं त्यांना लोन सुद्धा मिळालं नाही. त्यांची शेती अडचणीमध्ये आहे. पण तुम्ही यावेळेला राजकारण केलं आणि त्या लोकांना सोडून दिलं. पण आज मी खरंच काल माननीय उपमुख्यमंत्र्यांनी जे अर्थमंत्र्यांनी काल या ठिकाणी बजेट मांडलं मी खरोखर त्यांचं सल्यूट केलं. त्यांना दोन्ही हाताने सल्यूट केलं की त्यांनी काल घोषणा केली की छत्रपती शिवाजी कर्जमाफी योजना आणि महात्मा फुले कर्जमाफी योजना दोन्ही मध्ये जे राहिलेले शेतकरी आहे दोन्ही मध्ये राहिलेल्या शेतकऱ्यांना आता सरकार मदत करणार आहे. हा एवढा मोठा विचार का आपण माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री केला? हा निर्णय आपण का नाही करू शकले? हा माझा या ठिकाणी खरा प्रश्न आहे. तुम्ही शेतकऱ्याला मदत दिली नाही. तुम्ही शासनाला मदत केली नाही. आमचे कधीतरी जिल्हे विदर्भातले सोडून दिले. तुम्ही अर्थसंकल्पाला घोषणा केली की आम्ही तुम्हाला नियमित कर्जफेड करणाऱ्या लोकांना 50,000 रुपये देऊ. या ठिकाणी मी बसून त्यांची 3 वेळा भाषण ऐकले पण 3 वेळा 1ही रुपयाची मदत केली नाही. आमच्या मतदारसंघामधले शेतकरी आम्हाला विचारायचे 50,000 कधी मिळणार? 50,000 कधी मिळणार? हो मिळेल मिळेल मिळेल. शेवटी तो दिवस उगवला. त्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री व्हावं लागलं आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब झाले तेव्हा हे आता 50,000 रुपये मिळाले आणि 4,700 कोटी रुपये का छोटा अमाऊंट आहे का? तनपुरे साहेब 4,700 कोटी दिले. मी जेव्हा उपोषणाला बसलो तेव्हा वर्धेला आपण आले होते आपल्यासोबत. तेव्हा आपण त्यावेळेला आपण राज्यमंत्री होते चर्चा केली. पण हे 4,700 कोटी इतका मोठा निधी आज हा 50,000च्या बाबतीमध्ये मिळाला. खरोखर याच्यासाठी जिगर लागते कलेजा लागते असं मला वाटते. त्याचप्रमाणे सिंचनाचे विषय आहे. सिंचनाच्या विषयामध्ये अध्यक्ष महोदय बोलू द्या 5 मिनिटं. इकडून जास्त लोक बोलणारे नाही आहे. माझी विनंती आहे. हो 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 हे बा शेतकऱ्याच्या विषयावर विदर्भातला हे बा हा विषय शेतकऱ्यांचा आहे. पक्षातर्फे 12 नावं आली. शेतकऱ्यांचा विषय आहे. शेतकऱ्यांच्या विषयावर आम्हाला बोलू द्या. आपण बोला. त्यामुळे सिंचनाचा विषय आहे. सिंचनावर या सभागृहामध्ये किती हजारो चर्चा झाल्या शेकडो चर्चा झाल्या पण रिझल्ट का आले? काही रिझल्ट आले नाही. नुसते आपापली भूमिका वठवली पण शेतकऱ्याच्या बाबतीत सिंचनामध्ये कुठे वाढ झाली नाही. आणि हा जो मोठा जो प्रकल्प आहे वैनगंगा नळगंगा याच्यामध्ये 5 लाखापेक्षा जास्त हेक्टर याच्यामध्ये ओलीत होऊ शकते. याला जून 2019 मध्ये मान्यता दिली आणि मान्यता दिल्यावर 2.5 वर्ष काय केलं? माझा प्रश्न आहे की 2.5 वर्ष या एवढ्या मोठ्या प्रकल्पाला क्रांतिकारी प्रकल्पाला कुठल्याही पद्धतीची त्याला तुम्ही स्पीड दिली नाही. त्याच्या नुसते प्रोटोकॉल म्हणून त्याला मान्यता दिली पण त्याला पुढे नेलं नाही. आणि 32 महिन्यामध्ये याला काय केलं हा माझा विषय आहे. हे सिंचन का वाढलं नाही हे खरे प्रश्न या ठिकाणी आहे. उलट आता जेव्हापासून युती सरकार आलं तेव्हापासून वैनगंगा नळगंगा हा जो प्रकल्प आहे याला मान्यता दिली. कृष्णा भीमा मराठवाडा स्थिरीकरण प्रकल्पाला मान्यता दिली. त्यानंतर समुद्रात वाहून जाणारे 187 TMC पाणी हे विदर्भ आणि मराठवाडा खानदेशामध्ये वळवण्याचा किती क्रांतिकारी निर्णय आहे. हे का केलं नाही? अनुभवी नेते सर्व विरोधी बाकावरती आहे. मग यांनी आतापर्यंत ह्या विषयावर का केलं नाही हा माझा खरा प्रश्न आहे. फक्त 14 सिंचन प्रकल्पाला तुम्ही सुप्रमाव दिल्या आणि या 6 महिन्यामध्ये सरकार फक्त 7 महिन्याचं आहे. हे जेवढी टीका करताना एक लक्षात घेतलं पाहिजे विरोधी पक्षांनी की या ठिकाणी जे आलेलं जे शिंदे फडणवीस सरकार आहे याचं वय फक्त 7 महिने आहे आणि तुम्ही 2.5 वर्ष एकीकडे राज्य केलं याच कारकिर्दीमध्ये आणि 2.5 वर्षामध्ये तुम्ही जे करू शकले नाही त्याच्याबद्दलची टीका या ठिकाणी करणं मला योग्य वाटत नाही. म्हणून पहिले आपण तपासून घेतलं पाहिजे की आपण काय केलं. साहेब 5 मिनिटं द्या ना.
मला 2-3 मुद्दे अजून मला मांडायचे आहे. कृपा करून घंटी वाजवू नका. ऑलरेडी 12-13 मिनिटं झाली आपली. पण हे सिंचनाचा विषय जेव्हा निघतो, सिंचनाशिवाय शेती अधुरी आहे आणि वरचं पाणी बरोबर पडत नाही आणि सिंचनाशिवाय शेती होऊ शकत नाही, शेती महाग झालेली आहे. आणि असं असताना केंद्र सरकारची जी योजना आहे बळीराजा संजीवनी प्रकल्प हा का आपण थांबवला, याला का स्लो केला? फक्त त्याच्यामध्ये ती केंद्र सरकारची योजना आहे, त्याच्यामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं नाव मोठं होईल म्हणून केंद्राच्या योजना ह्या थांबवल्या, जाणीवपूर्वक थांबवल्या. याच्यामध्ये बळीराजा जलसंजीवनी प्रकल्प असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, ती थांबवली. पूर्ण महाराष्ट्रभर तिला पूर्ण स्लो करून टाकली. गावात गेलं का लोक घरं मागायची आणि इकडे मागायचे की घोळ करून ठेवला. आता हे सुद्धा म्हणजे केंद्राचं नाव होऊ नये ह्या त्या मागचा उद्देश आहे. पण शेतकऱ्यांची कधी बाजू आपण घेतलेली असं मला वाटते. या सिंचनाच्या विषयाने फक्त एक मागणी या शासनाकडे करतो. माननीय शंभूराज देसाई साहेब, माझी एक मागणी लिहून ठेवा की विदर्भामध्ये एक आदनसरा बॅरेज म्हणून एक मोठा प्रकल्प आहे. 1995 मध्ये त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय विलासराव देशमुख साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं. पण अजूनपर्यंत त्याचा 1 रुपया सुद्धा सुरुवात झाली नाही. जवळपास 26,000 हेक्टर सिंचनाची क्षमता त्या प्रकल्पाची आहे आणि जवळपास 50,000 लोकांचं पिण्याच्या पाण्याचा प्रकल्प आहे. आदनसरा बॅरेज, हो आदनसरा बॅरेज आहे. तर माननीय मुख्यमंत्र्यांच्या उत्तरातून या आदनसरा बॅरेज बद्दल यावं अशी माझी इच्छा आहे. कारण की तिकडले विदर्भातले शेकडो गाव याच्यामध्ये जुडणार आहे आणि तिकडलं सिंचन वाढणार आहे. पुन्हा एक महत्वाचा मुद्दा आहे की दिवसा इलेक्ट्रिसिटी देणे. दिवसा इलेक्ट्रिसिटी फार महत्वाची आहे. घराच्या बाहेर आपण अंधारामध्ये बाजूच्या गल्लीमध्ये जाऊ शकत नाही आणि शेतकऱ्यांनी अंधारामध्ये शेतामध्ये जायचं आणि अंधारामध्ये त्यांनी पाण्याचं ओलीत करायचं. हे तर म्हणजे जगातलं किती मोठं आश्चर्य आहे. शेतकरी करतोय पण त्याला कमीत कमी दिवसा लाईन द्यायला पाहिजे. माझा प्रश्न आहे की एकीकडे 15 वर्ष जेव्हा ज्या लोकांनी राज्य केलं आणि आज हे बोलत आहे, यांनी ही व्यवस्था का करून ठेवली? आजपर्यंत शेतकऱ्यासाठी या बाबतीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर तयार का झालं नाही? ही परिस्थिती या शेतकऱ्यांवरती का आलेली आहे? आणि म्हणून याची दूरदृष्टी म्हणून माननीय फडणवीस साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे की मुख्यमंत्री सौर वाहिनी आवश्यक आहे, त्यांनी आता त्याची म्हणजे योजना सुद्धा तयार केली. शेतकऱ्यांकडून जमीन मागितली, त्याच्या लिस्टचे त्यांनी रेट वाढवून दिले जेणेकरून जास्तीत जास्त जमीन ह्या प्रत्येक भागामध्ये मिळायला पाहिजे. त्या ठिकाणी सोलर झालं पाहिजे आणि सोलरच्या बाबतीमध्ये होऊन शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळाली पाहिजे. 5 मिनिटाचा नाही आता संपला विषय. आणि शेतकऱ्यांना दिवसा यांचा आपण 5 मिनिटं यांचा हे बोलणार आणि म्हणून अध्यक्ष महोदय एक शेवटचे 2-3 मुद्दे मांडू द्या ना. तुम्ही शेवटचं मुद्दा, मी तुम्हाला चिठ्ठी दिली होती मला वेळ द्या म्हणून. आणि म्हणून शेतकऱ्यांची लीज आता करून त्यावरती सोलर लावून जास्तीत जास्त लोकांना आता सोलर मिळालं पाहिजे, दिवसा वीज मिळाली पाहिजे. जर दिवसा वीज मिळाली, कारण की वाघाचं भय, बिबट्याचं भय, सापाचं भय, रानडुकराचं भय, रानडुकरांनी मारलेल्या शेकडो घटना आता शेतकऱ्यांच्या होत आहे आणि त्यामुळे दिवसा वीज हे मिळाली पाहिजे असं मी म्हणतो. या ठिकाणी त्यानंतर जलयुक्त शिवार सुरू केलं त्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करतो. माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचं की 5,000 गावामध्ये आपण हे आता जलयुक्त शिवार आपण सुरू करत आहे आणि टप्पा 2 मध्ये याच्यामध्ये होणार आहे. की शेतकरी आत्महत्याबद्दल एवढं सांगतो की शेतकरी आत्महत्या थांबणं फार गरजेचं आहे. कन्क्लूड करा. शेवटचा कन्क्लूड करा. समीरजी कन्क्लूड करा. तुमच्याकडून अपेक्षा नाही आहे. विदर्भातले विषय आहे, आमदार कोणी नाही आहे आणि चर्चेला इथं तुम्ही जर वेळ देणार ना तर कसं होईल? अहो असं नाही आहे. आम्हाला मुद्दे मांडायचे आहे ना. 293 वर बोलायचं आहे. 5 मिनिटात कसं होईल सांगा? नाही ना, असं नाही. कन्क्लूड करा आता. कन्क्लूड करा. शेतकरी आत्महत्या थांबल्या पाहिजे हे महत्वाचं आहे. एका घरातली एक आत्महत्या शेतकऱ्याची पूर्ण ते परिवार रस्त्यावर येतो आणि तो आत्महत्या थांबवण्यासाठी हा विषय दर अधिवेशनामध्ये होतो. पण मला असं वाटतं की गावागावामध्ये समिती तयार केली पाहिजे. माननीय मंत्री महोदय शंभूराज देसाई, आपण नागपूरच्या अधिवेशनामध्ये या संदर्भात एक लक्षवेधी आली होती शेतकरी आत्महत्याबाबत आणि त्यावेळेला योगायोगाने मी सीटवरती होतो आणि त्यावर चर्चा पण झाली होती. याच्यामध्ये आपण सुद्धा एक घोषणा, आम्हाला एक आश्वासन त्यावेळेला सभागृहात दिलं होतं की शेतकरी आत्महत्या करताना प्रत्येक गावातला जो शेतकरी कोणी आत्महत्या करतो त्याच्या जीवनामध्ये 8-15 दिवस पहिले आधी बदल होतो. तो काहीतरी बोलताना हे करतो किंवा तो नाराज राहतो, एकाकी राहतो, आजूबाजूच्या लोकांना, गावातल्या लोकांना, मित्राला माहीत राहते याच्यावर काय खर्च आहे. आणि म्हणून अशा ह्या लोकांना आपण गावागावामध्ये एक समिती केली पाहिजे. याच्यामध्ये सरपंच, ग्रामसेवक, पोलीस पाटील, तलाठी, तहसीलदार, कलेक्टर ही समिती असली पाहिजे. या समितीच्या माध्यमातून घोषणा दिली पाहिजे. जर कोणा शेतकऱ्याला जर कोणी बँक त्रास देत असेल, कोणी प्रायव्हेट सारखा त्रास देत असेल तर आपण त्यांना याच्यामध्ये या अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेत्यांनी व नियम 293 अन्वय प्रस्ताव मांडलेला आहे, त्यावर मी माझ्या
विचार मांडण्याकरता उभा आहे. अध्यक्ष महोदय, मी सभागृहातल्या इतर सन्मान्य सदस्यांची भावना या ठिकाणी ऐकल्या आणि विश्वजितजी आपला- कसं असते, ज्या चर्चेला 293च्या दोन्ही बाजूच्या चर्चेला जे सुरुवात करतात ते पूर्ण दोन्ही बाजूची वेळ म्हणजे स्वतःच्या बाजूची पूर्ण वेळ खतम करतात आणि त्यामुळे बाकीच्या सर्व सदस्यांना नाही, अध्यक्षांच्या हातात असलं तरी सुद्धा अध्यक्ष मी तर घड्याळ आता- आपल्या हातात नाहीये. घड्याळ. अध्यक्ष महोदय, मी नुकतीच सुरुवात केली. नाही म्हणजे सांगतो तुम्हाला, नाही, नाही, मी नुकतीच सदस्य सुरुवात नाराज केली. होतात चेअरवर, नाही, पण मी नुकतीच परिस्थिती सुरुवात अशी केली. असते की सभेत जे चर्चेचा वेळ असतो आणि ते स्वाभाविक आहे, त्याला काही हे नाहीये. आपण अध्यक्ष सुरू महोदय, आपण मला विश्वजितजी संधी बोला, दिली. आपण मी बोला. आपला मनापासून आभारी आहे, परंतु प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रांतातल्या जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींच्या प्रयत्न तिथल्या असतो. स्थानिक भावना शेतकऱ्यांच्या मांडणं हे आमचं नैतिक कर्तव्य नाही, नाही, आपल्याला आहे. थांबवत आणि नाही, आपण मी आम्हाला ती थांबवत संधी नाही. देतात त्याबद्दल मी धन्यवाद. थांबवत अध्यक्ष महोदय, आज 293 शंभूराजे, आपण disturb करू नका करता त्यांना. मी माझ्या भावना मांडत असताना बोलून घ्या सगळे मुद्दे. आज बहुतांशी सदस्यांनी आपल्या भावना या कृषी विभाग, शेती, शेतकऱ्यांच्या ज्या वर्तमान काळातल्या अडचणी आहेत या अडचणी मांडण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. अध्यक्ष महोदय, या अडचणी मांडत असताना मी एक निश्चितपणे सांगू इच्छितो की आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली आणि स्वातंत्र्यपूर्वीचा काळ स्वातंत्र्य सैनिकांचा या देशात असताना, स्वातंत्र्य लढ्याचा हा काळ असताना नेहमीच आपले देशाचे राष्ट्रपिता महात्माजी गांधी असतील, त्यांनी सुद्धा वारंवार स्वातंत्र्य लढ्यात ही सांगितलं होतं की देश हा विकसित होत असताना ग्रामीण भारत हा विकसित झाला पाहिजे. त्या काळात आपल्याला सर्वांना कल्पना आहे 85-90% भारतातली जनता, लोकसंख्या ही ग्रामीण भारतात त्यांचं वास्तव्य करत होती आणि अशा परिस्थितीमध्ये शेती आणि शेतीच्या जीवावर ज्या लोकांचा हजारो लाखो करोडो लोकांचा एक उत्पन्न प्रपंच संसार हा स्वातंत्र्य नंतरच्या काळातही चालत होता. पंडित नेहरूंनी एक हरित क्रांतीचं स्वप्न पाहिलं आणि देशाचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरूंनी एक देशाच्या शेतीची गरज लक्षात पाहता देशात आणि महाराष्ट्रात सुद्धा अनेक विचारवंतांनी एक पायाभूत सुविधा निर्माण करण्याकरता मोठमोठी धरणं बांधण्याकरता या ठिकाणी सुरुवात केली. या धरणांचा आज कितपत भारताला आणि महाराष्ट्राला फायदा होतोय हे या भारतातले आणि महाराष्ट्रातले लाखो शेतकरी आज प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्याचा फायदा घेत असताना आज पाहत आहोत. आदरणीय स्वर्गीय इंदिराजी गांधी असतील, आदरणीय देसाई साहेब असतील, राजीवजी गांधी असतील, यांनी सुद्धा आधुनिक भारताचा, आधुनिक शेतीचा एक स्वप्न पाहत असताना शेतकऱ्यांना जास्तीत जास्त ताकद आणि त्यांच्या शेतीला पूरक असणारे उद्योग हे कसे उपलब्ध होतील ह्या दृष्टीने केंद्र सरकार, तत्कालीन सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून एक पावलं टाकलेली होती. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण ज्या मातीत जन्मले ते गाव हे देवराष्ट्र हे माझ्या पलूसकडेगाव विधानसभा मतदारसंघात येतं आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, स्वर्गीय वसंतदादा असतील, विदर्भातले स्वर्गीय पंजाबराव देशमुख साहेब असतील, ह्या सगळ्या मंडळींनी महाराष्ट्राच्या शेती क्षेत्रामध्ये आणि शेतकऱ्यांना बळ देण्याच्या बाबतीतलं प्रचंड मोठी महत्वाची पावलं ही टाकलेली आहेत. ह्याला इतिहास साक्ष आणि आपल्या सर्व पूर्वजांना किंवा शेतकऱ्यांना ह्याची चांगली कल्पना आहे. आज महाराष्ट्रामध्ये अनेक गोष्टींबाबतीत सातत्याने चर्चा केली जाते. मराठवाड्यातले शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विदर्भातले शेतीचे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कोकणातले प्रश्न शेतकऱ्यांच्या शेतीचे वेगळे आहेत, पश्चिम महाराष्ट्रातलेही शेतकऱ्यांचे शेतीचे प्रश्न आहेत. पश्चिम महाराष्ट्रात बोलत असताना सातत्याने शेतकऱ्यांना एक या ठिकाणी पाण्याचा स्रोत कोयना धरणामुळे चांगला उपलब्ध असल्यामुळे शेतीचं एक सुजलाम सुफलाम वातावरण आहे असं नेहमीच वाटलं जातं. परंतु त्याचबरोबर एक दुष्काळी भाग सुद्धा सातारा जिल्ह्यात, सांगली जिल्ह्यात, सोलापूर जिल्ह्याच्या काही भागात असताना त्या ठिकाणी त्या दुष्काळी भागाला एक संजीवन देण्याचं काम या गेल्या 25-30 वर्षात त्या तिथून आलेल्या लोकप्रतिनिधींनी किंवा गेल्या काही वर्षात कार्यरत असताना महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाच्या किंवा इतर जे काही लोकशाही आघाडीचं सरकार असेल त्याच्या माध्यमातून झालेलं आहे. आज मला असं वाटतं सांगली जिल्हा, सोलापूर जिल्ह्याला वरदान ठरणारी ही ताकारी टेंबू योजना असेल, अरफळ म्हैसाळ योजना असतील. आज स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी सुद्धा ताकारी टेंबू योजनेचं पूर्णत्व व्हावी, त्याला सातत्याने निधी उपलब्ध व्हावा यासाठी जीवाचं रान करून
या दोन्ही योजनांना आज पूर्ण करून घेतलं आणि एकेकाळी असणारा कडेगाव, खानापूर, आटपाडी आणि तासगाव, कवठेमहांकाळ ह्या जत तालुक्यातला दुष्काळी भाग आज या सगळ्या ज्या काही मागच्या 25-30 वर्षामध्ये जे काही ह्या पाटबंधारे खाते असेल, जलसंधारण खातं असेल, ज्याच्यातनं ही पावलं उचलली गेली त्याच्यातनं आज तिथे पाहणी वाहताना दिसते आणि दुष्काळी तालुक्यामध्ये एकीकडे आता पुन्हा पाणी आल्यामुळे तिथे शेतकऱ्यांना आणि तिथल्या शेतीला एक चांगल्या पद्धतीचं आज बळ तिथल्या शेतकऱ्यांना मिळते हे आपल्याला पाहायला मिळतंय. अध्यक्ष महोदय, इथे वारंवार बोललं जातं, गेल्या 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये मला सुद्धा राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी सर्व आमच्या पक्ष नेत्यांनी आणि ह्या सरकारमधल्या नेत्यांनी दिली. अध्यक्ष महोदय, सन 2007चा कालावधी आठवतो मला. मी राज्यातला एक कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, पण तत्कालीन युपीए सरकारने आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधी आणि तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्या नेतृत्वाखाली एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला होता, ज्याला जगात त्याचं कौतुक झालेलं होतं आणि तब्बल 72,000 कोटीची शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय. आणि त्यावेळेस देशाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब सुद्धा कृषी मंत्री म्हणून त्यात कार्यरत होते. एक मोठा निर्णय हा महाराष्ट्रातल्या, देशातल्या, हिंदुस्थानातल्या शेतकऱ्यांसाठी घेतला होता. आपला शेतकरी सातत्याने निसर्गाच्या काही अडचणींमुळे हा त्याच्या शेतीच्या बाबतीत किंवा शेतीच्या उत्पन्नाबाबतीत हा अडचणी जात असतो. कधी दुष्काळ येतो, कधी अवकाळी पाऊस येतो, कधी पुराला दुर्दैवाने शेतकऱ्यांना सामोरं जातं. आणि अशा परिस्थितीत नुसतं शेतीचं नाही तर तिथल्या शेतीतल्या पिकांचं सुद्धा शेतकऱ्यांना नुकसान हे दुर्दैवाने सोसावं लागतं. अध्यक्ष महोदय, मी ज्या जिल्ह्यात येतो, मी मगाशी त्याला उल्लेख केला की माझ्या जिल्ह्यातले जवळजवळ 40% जिल्हे एकेकाळी हे दुष्काळी होते. आजही त्या तालुक्यातले काही परिसर हा दुष्काळी थोडासा राहिलेला आहे. मी सांगितल्याप्रमाणे टाकरी, टेंबूच्या योजना, अडफळ, म्हैसाळच्या योजना ह्या फार वरदानकारी या आमच्या जिल्ह्याला ठरलेल्या आणि त्याचा पाठपुरा आदरणीय पतंगराव कदम साहेब किंवा स्वर्गीय आर पाटील साहेब, जयंत पाटील साहेबांनी सातत्याने केला. अध्यक्ष महोदय, ह्या योजना करत असताना आज ह्या संपूर्ण सांगली जिल्हा या परिसरात आज पाण्याचं क्षेत्र वाढलं, ऊसाचं पीक वाढलं, द्राक्ष आहे, सोयाबीन आहे, हळद आहे, अशा अनेक वेगवेगळ्या पिकांचं सुद्धा क्षेत्र. काही शेतकरी आमच्या दुष्काळी तालुक्यातले डाळिंबाचं पीक एकेकाळी अत्यंत चांगल्या पद्धतीने करत होते, आजही करण्याचा प्रयत्न त्यांचा सातत्याने चालू आहे. अध्यक्ष महोदय, शेतीच्या बाबतीत बोलत असताना एका विषयाकडे मी सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो की माझ्या जिल्ह्यामध्ये शारपडीचं एक मोठं या ठिकाणी प्रमाण आहे आणि हे शारपडीचं प्रमाण हे कृष्णा नदी काठ असणाऱ्या जी गावं आहेत त्या गावांमधल्या शेतीचं प्रचंड मोठं नुकसान त्या ठिकाणी झाले. आज चंद्रकांत दादा इथं सभागृहात बसले, त्यांनाही ते पालकमंत्री म्हणून त्यांनी काम सांगली जिल्ह्यामध्ये केलं, त्यांनाही त्यांची पूर्ण कल्पना आहे. आणि एक कोल्हापूर जिल्हा असेल, तो जयसिंगपूरचा परिसर असेल, त्याचबरोबर मिरज तालुका, पलूस तालुका आणि त्यामुळे जो सन 2019ला पूर आला, 2021ला पुन्हा पूर आला, या पुरामुळे आणि शारपडीमुळे प्रचंड मोठं नुकसान माझ्या मतदारसंघातलं भिलोडी, वसगडे, ब्राह्मणा अशा अनेक गावांमधलं झालेलं आहे. साहेब, या शारपडीला सुद्धा उपाययोजना काढण्याच्या दृष्टीने कदम साहेबांकडे जलसंधारण खातं होतं, त्यांनी मोठ्या योजना केल्या, परंतु नजीकच्या काळामध्ये पुन्हा हळूहळू शारपडीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि तिथले शेतकरी जे कृष्णा नदी काठ असताना सुद्धा, त्यांची गावं, त्यांची शेती असताना सुद्धा आज त्यांची शेतीची जमीन ही नापीक झालेली आहे. आणि म्हणून या कृषी विभागाच्या तर्फे आज ह्याच्या गांभीर्याने दखल घेऊन जलसंधारण खातं असेल, या ठिकाणी पाटबंधारे विभाग असेल, ह्याच्या माध्यमातून आज शारपडीच्या बाबतीत एक मोठी तरतूद करून त्या शेतकऱ्यांना मदत करण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून म्हणजे ह्या शेतकऱ्यांना पुन्हा एक चांगलं पीक या ठिकाणी आज त्याच्या उत्पन्नात काढता येईल. अध्यक्ष महोदय, मी सांगितलं की ताकारी टेंबू योजना फार आम्हाला वरदानकारी ठरल्या. माझ्या कडेगाव तालुक्यामध्ये जवळजवळ 95% 100% गावं ही ताकारी टेंबू योजनेची लाभक्षेत्राखाली आली. परंतु एक गाव अध्यक्ष महोदय, ढाणेवाडी नावाचं छोटंसं गाव, जे माझ्या कडेगाव तालुक्यातल्या आणि खटाव मान तालुक्यातल्या मतदारसंघाच्या सीमेवर आहे, ते एक गाव दुर्दैवाने टेंबूच्या या योजनेपासून वंचित राहिलं आणि त्या गावाला पाणी मिळावं याच्यासाठी स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब असतील, मी स्वतः सातत्याने प्रयत्न करत आहोत. सन 2014 साली त्या गावाला उरमडीचं पाणी मिळावं ह्याच्यासाठी योजना मंजूर राज्य शासनाने केलेली होती. जवळजवळ 14 ते 16 कोटीचा निधी या ठिकाणी मंजूर झालेला होता. सगळ्या शासनाचे अध्यादेश त्या बाबतीत निघालेले होते, परंतु पुन्हा वेगळ्या विचाराच्या सरकार आल्यामुळे या ठिकाणी दुर्दैवाने ते विषय थांबला आणि हे माझं धानेवाडी गाव कडेगाव तालुक्यातलं पाण्यापासून वंचित राहते. आज तिथल्या सगळ्या मंडळींच्या भावना सुद्धा या सभागृहापुढे मी मांडू इच्छितो की त्या गावाला आज कुठेतरी पाण्याच्या बाबतीत, शेतीचं पाणी आणि पिण्याच्या बाबतीमध्ये एक योग्य न्याय करता
आम्ही सातत्याने लढत आहोत आणि ते न्याय या शासनाच्या माध्यमातून आमच्या या लढाईच्या माध्यमातून निश्चितपणे मिळेल हा मला विश्वास व्यक्त करावा असं वाटतो. अध्यक्ष महोदय, आज शेतीबरोबरच सांगली जिल्हा हा स्वातंत्र्य सैनिकांचा जिल्हा आहे. आदरणीय कदम साहेबांनी तिथं मोठी वन अकॅडमी कुंडल या ठिकाणी उभी केली आणि आमच्या मतदारसंघात आणि सांगली जिल्ह्यामध्ये चांदोली धरणाजवळ एक मोठं अभयारण्य आहे. तिथं सागरेश्वर नावाचं एक अभयारण्य आहे आणि इथे जे प्राणी आहेत अध्यक्ष महोदय, तिथं हरिण असतील, चितळ असतील, काळवीट असतील, या सगळ्यांचा प्राण्यांचा एक त्या प्राण्यांचंही अभयारण्याचं संरक्षण करायला पाहिजे, त्या प्राण्यांचं संरक्षण करायला पाहिजे. नियम जे काही कायदे आहेत त्याच्या अनुषंगाने, परंतु त्या प्राण्यांमुळे जे काही तिथल्या परिसरातल्या शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान होतंय त्या नुकसान भरपाई पोटी शेतकऱ्यांना आज फार तुटपुंजक काहीतरी मदत मिळते आणि म्हणून त्या मदतीची रक्कम वाढावे. जे नुकसान होतं त्या बाबतीत काहीतरी संरक्षण भिंतीला अधिक तरतूद सरकारने करावी आणि त्या बाबतीत जेणेकरून प्राण्यांचंही संरक्षण होईल आणि त्या शेतीचंही संरक्षण होईल. ह्या दृष्टीने आज मोहिते वडगाव देवराष्ट्र सारख्या गावातली शेतकरी आमची त्रासवलेली आहेत आणि त्या शेतकऱ्यांना सुद्धा मदतीचा हात मिळण्याकरता आज या ठिकाणी आम्ही अध्यक्ष महोदय सातत्याने प्रयत्न करत आहोत. अध्यक्ष महोदय, मी सांगितल्याप्रमाणे आज या ठिकाणी अनेक विषयांवर बोलण्यासारखे विषय आहेत. अध्यक्ष महोदय, कृषी विभागाबाबतीत बोलत असताना आज कुठेही काही घडलं, दुष्काळ आला, पूर आला, अवकाळी पाऊस आला, तर आज या ठिकाणी भूमापन कार्यालयाचा सहभाग त्यामध्ये रोल फार महत्वाचा असतो. अध्यक्ष महोदय, पलूस कडेगावच्या माझ्या मतदारसंघात किंवा सांगली जिल्ह्यात आमच्या शेतकऱ्यांच्या भावना ज्या माझ्या कानावर आलेल्या आहेत की भूमापन कार्यालयामध्ये जेव्हा आमचा शेतकरी तिथं पायरी चढतो तर त्याला प्रचंड त्रास सोसावा लागतो, अपमानास्पद वागणूक त्याला दिली जाते आणि आज ड्रोन मार्फत सर्वे चालू आहेत, अधिकारी इथे नाही आहेत, अधिकारी कमी आहेत, अधिकारी फील्डवर आहेत, अशा पद्धतीच्या अवरच्य भाषा ही वयस्कर लोकांना सुद्धा चंद्रकांत दादा आज सोसावी लागते. फार मोठी शोकांतिका आहे. कधीतरी त्या अधिकाऱ्यांनी वयाचा मान राखावा. महाराष्ट्राला एक संस्कार आहे, सुसंस्कृतीचं आपलं एक वातावरण आहे आणि वयाचा मान ठेवून तरी त्यांनी या ठिकाणी त्या लोकांना वागणूक द्यावी अशी एक छोटीशी अपेक्षा ही नागरिकांच्या आमच्या शेतकऱ्यांची. आणि म्हणून मला असं वाटतं अध्यक्ष महोदय की ह्या बाबतीमध्ये कसली तडजोड न करता, कसलीही या ठिकाणी हैगाई न करता जर ह्या अशा प्रकारची अधिकाऱ्यांची भूमापन कार्यालयातली वागणूक होत असेल तर आम्ही आणि आमची जनता कदापि सहन करणार नाही. त्या बाबतीत सुद्धा एक योग्य ती दखल कार्यवाही सरकारने घ्यावी आणि कारवाई करावी. अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे इथे अनेक गोष्टी काल सरकारने बजेटच्या माध्यमातून जाहीर केलेल्या आहेत. बजेट या बाबतीत मी त्याच्यावर फारसं बोलणार नाही, कारण शेवटी बजेट जाहीर केल्यानंतर प्रत्यक्षपणे ते अंमलात आणण्याची एक महत्वपूर्ण जबाबदारी सरकारची. त्यात शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्नही सरकारने केला असेल, परंतु शेवटी एक प्रपंच किंवा संसार चालवत असताना, उद्योग चालत असताना आणि सरकार तर ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा अधिक मोठं आहे. हे सगळं कामकाज करायचं उत्पन्न किती आणि उत्पन्न मिळालेलं उत्पन्नात खर्च किती आणि त्या खर्चाची प्रायोरिटी कशी, म्हणून ज्या काही योजना काल जाहीर करण्यात आलेल्या आहेत तर जर निश्चितपणे प्रत्यक्षपणे त्याची अंमलबजावणी झाली तर कुठेतरी आम्हाला समाधान वाटेल, पण ती अंमलबजावणी व्हावी, शेतकऱ्यांना न्याय मिळावा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जी कर्जमाफीची योजना जाहीर केली होती, आम्हाला आठवतं अध्यक्ष महोदय त्या काळामध्ये शेतकऱ्यांना किती या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरावे लागत होते आणि त्या ऑनलाईनच्या नादामध्ये किती शेतकऱ्यांना त्रास झाला. पण तीच योजना एका वेगळ्या पद्धतीने महात्मा ज्योतिराव फुलेंच्या नावाने मागच्या सरकारच्या कारकिर्दीत आम्ही केली. मला आठवतं जानेवारी महिन्यामध्ये सन 2020 ला ही योजना जाहीर झाली आणि फेब्रुवारी अखेर सहकार खात्याच्या माध्यमातून या योजनेचे जवळजवळ 95% लाभार्थी आम्ही या ठिकाणी पूर्ण केलेले होते. अशा प्रकारची कुठलीही शेतकऱ्यांना अवहेलना न होता, त्रास न होता, शेतकरी हा आपला या ठिकाणी लाखोचा पोशिंदा आहे, आपला शेतकरी हा मायबाप आहे, शेतकऱ्यांना आधार दिला पाहिजे. ग्रामीण महाराष्ट्र सुधारला, ग्रामीण महाराष्ट्र हा विकसित झाला तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्र हा विकसित होईल. आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी स्वातंत्र्य नंतरच्या काळात महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये मोठं योगदान दिलं अशा त्या सगळ्या थोर व्यक्तिमत्वांना एक आदर्श आणि एक या ठिकाणी आदरांची ठरेल असं मला वाटतं. आज अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभार मानून मी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र. अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये 293 अन्वये जो प्रस्ताव आलाय त्या प्रस्तावावर मी माझे विचार मांडण्याकरता उभा आहे. अध्यक्ष महोदय, अशा प्रकारचे प्रस्ताव आपल्याला माहित आहे की प्रत्येक अधिवेशन मध्ये येत असतात आणि या प्रस्तावांवर सांगोपांग चर्चा होत असते आणि या चर्चेतून सर्वसाधारणपणे शेतकऱ्यांच्या शेतीमालाचा हमीभाव असेल, त्याला त्या ठिकाणी वाजवी
दर मिळाला पाहिजे, त्याला खतं मिळाली पाहिजेत, त्याला प्रदूषण आणि पर्यावरण आणि बदलतं हवामान या हवामानापासून होणारा त्रास आणि त्या त्रासापासून त्याची मुक्तता कशी होईल, शेतकऱ्यांना पीक विमा योजना जी राबवली जाते ती अधिक सुसह्य कशी होईल, त्याचबरोबर शेतकऱ्यांना बँकांमार्फत जी कर्ज दिली जातात ती कर्ज सुद्धा कमीत कमी व्याजदरांना मिळून शेतकऱ्यांना शेती उत्पादनातून ते कर्जाचे हप्ते कसे फेडता येतील, शेतकऱ्यांना खाजगी सावकारांकडून कर्ज कसं घ्यावं लागणार नाही आणि शेतकरी नाळला कसा जाणार नाही, अशा दृष्टीनं सभागृहामध्ये चर्चा ही प्रत्येक अधिवेशनमध्ये जवळजवळ घडत असते आणि त्यातून काही चांगल्या गोष्टी ह्या निघत असतात. अध्यक्ष महोदय, इथं कापूस असेल, सोयाबीन असेल, हरभरा असेल किंवा कांदा असेल, द्राक्ष असतील, या सगळ्या विषयांवर चर्चा झाली. तशाच पद्धतीनं मी ज्या भागातून निवडून येतो त्याच भागामधल्या 3 गोष्टींवर मी या ठिकाणी चर्चा करणार आहे. आपल्याला माहिती आहे अध्यक्ष महोदय की कोकणामधला हापूस आंबा हा हापूस आंबा जगप्रसिद्ध हापूस आंबा म्हणून त्याचा उल्लेख होतो आणि या आंब्याची प्रत्येक वेळी वाहवा देखील केली जाते. असा हा जगप्रसिद्ध हापूस आंबा अध्यक्ष महोदय आज कितीतरी प्रमाणामध्ये सरकारी मदतीच्या प्रतीक्षेमध्ये आहे. हा वर्षानुवर्ष हा हापूस आंबा निश्चितपणे आपल्या राज्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक चलन मिळवून देईल, परकीय चलन मिळवून देईल, अशा प्रकारची या हापूस आंब्यामध्ये ताकद आहे. परंतु दुर्दैवानं त्याला सरकारनं ज्या गांभीर्यानं घ्यायला पाहिजे त्या गांभीर्यानं सरकारने कधीच घेतलं नाही. आपल्याला अध्यक्ष महोदय ज्या ज्या वेळेला शेतकऱ्यांना मदत करण्याकरता सरकार कुठलंही असू द्या धोरण जाहीर करतं आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्याची घोषणा करत असताना सर्वसाधारणपणे चंद्रकांत दादांना माहित आहे की आपण जर शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं तर त्याचं रिशेड्युलिंग करतो, त्यांना व्याजामध्ये माफी देतो, त्यांना हप्ते आपण ठरवून देतो. परंतु कोकणामधला शेतकरी हा सर्वसाधारणपणे अध्यक्ष महोदय कर्जच घेत नाही आणि मग कर्ज न घेतल्यामुळं सरकारच्या कुठल्याही योजनेचा त्या शेतकऱ्याला हा फायदाच होत नाही आणि म्हणून सरकारनं कधीही कुठल्याही प्रकारची योजना जाहीर केली तर त्याचा फायदा होत नाही. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, हा आंबा हे फळपीक असं आहे की हे सीझनल पीक नाहीये. मग त्यामध्ये आंबा असेल, काजू असेल, फणस असेल, पोपळी असेल, नारळ असेल, अशा प्रकारची जी फळं आहेत ही फळपिकं ही सीझनल पिकं नाही आहेत. तर याची कमीत कमी 10, 15, 20 वर्ष मशागत करावी लागते. ज्या पद्धतीनं आई वडील आपल्या मुलाचं जतन करतात त्यावेळेला ते मूल मोठं होतं, तशाच पद्धतीने या फळबागांचं वर्षानुवर्ष जतन करावं लागतं. त्याच वेळेला खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला किंवा त्या फळबागायतदाराला त्यातून 4 पैसे मिळतात. पण त्याच वेळेला अध्यक्ष महोदय एखादं जर नैसर्गिक संकट आलं तर तो शेतकरी किंवा तो फळबागायतदार पूर्णपणे उद्ध्वस्त होतो आणि ते सीझनल पीक नसल्यामुळं त्याला एका वर्षामध्ये किंवा एका सीझनला त्यातून कुठलाही लाभ मिळत नाही. तर त्याला पुन्हा 10-20 वर्ष आपल्या आयुष्यातली ती फळबाग उभी करण्याकरता वेचावी लागतात आणि म्हणून एका पिढीमध्ये एकच फळबाग जवळजवळ तयार होते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर गेल्या 1.5-2 वर्षामध्ये आपण बोला अध्यक्ष महोदय, जर आपण बघितलं तर गेल्या 1.5-2 वर्षामध्ये कोकणामध्ये कधी भयान वादळ झालं, कधी निसर्ग चक्रीवादळ झालं, कधी 2021 साली 22-23चा महापूर झाला आणि अध्यक्ष महोदय यामध्ये तो बागायतदार किंवा तो मच्छीमार बांधव किंवा पर्यटनाचा व्यवसाय किंवा शेती ही कोकणातून पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. भास्कररावना ऑनलाईन ठेवून आपण 5 वाजता सभागृह संपायचं नाही, ऑनलाईन ठेवूनच संपवणार. हो का? मी आताच उभा राहिलो, आला पण ते 5 वाजता बंद करायचं म्हणतायत ना. चला भास्करराव आपण ऑनलाईन. आणि म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी जर आपण बघितलं तर ह्या सगळ्या निसर्गाच्या लहरीपणामुळं कोकणातल्या माणसाची मच्छीमारी असेल, फळबागायता असेल, शेती असेल किंवा पर्यटन असेल हे पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. आणि म्हणून सरकारला माझी विनंती आहे याच्या संदर्भामध्ये
काही धोरणात्मक आपण निर्णय घेण्याची गरज आहे. धोरणात्मक निर्णय घेण्याकरता म्हणून अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर हा आंबा जगाच्या पाठीवर, या आंब्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. परंतु याच्यामध्ये जगाच्या पाठीवर किंवा जगामध्ये आंबा पाठवण्याकरता म्हणून काही तंत्रशुद्ध अशा प्रकारची ट्रीटमेंट डाबा ह्या आंब्यावर करावी लागते आणि तशा प्रकारची यंत्रणा आपल्याकडे नसल्यामुळं आपला आंबा खूप चांगला आहे, परंतु त्या आंब्याला आतून असा साका म्हणतात, काळा डाग दिसतो आणि म्हणून तो परत येतो आणि आपला आंबा तिथं त्या चव त्याची पसंत असून सुद्धा तो क्वालिटीमध्ये उतरत नाही, अशा प्रकारचा आक्षेप घेतला जातो आणि म्हणून आपला आंबा परदेशामध्ये मोठ्या प्रमाणात जात नाही. मला इथं सांगितलं पाहिजे की तत्कालीन कृषी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील या मंडळीने अध्यक्ष महोदय आयुष्यभर सहकारामध्ये काम केलेलं असल्यामुळं या लोकांचा खूप मोठा अनुभव आहे, ज्ञान आहे, माहिती आहे आणि त्या काळामध्ये राधाकृष्ण विखे पाटील असतील, आज आपल्या सभागृहामध्ये इथं नाहीत, परंतु घोरपडे, अजित घोरपडे ना आपले मंत्री होते ते असतील, अजित घोरपडे ते असतील किंवा अध्यक्ष महोदय हर्षवर्धन पाटील असतील. मी शिवसेनेमध्ये होतो, पण या तिघांचा अभ्यास बघून अध्यक्ष महोदय मी यांच्याकडे सातत्याने जाऊन बसत असे आणि यांच्या ज्या नवनवीन कल्पना आहेत त्या कल्पना मी ऐकून घेत असे आणि समजून घेत असे आणि मला त्या तिघांनी अशा चांगल्या प्रकारची मदत केली आणि त्यातून माझी पूर्णपणे खात्री झाली होती की या तिघांच्या जर अनुभवाचा, अभ्यासाचा आपण फायदा जर आपल्या कोकणाकरता करून घेतला तर कोकणाला खूप आर्थिक समृद्धी आपण मिळवून देऊ आणि म्हणून या लोकांनी खूप चांगल्या प्रकारचे निर्णय घेतले होते. विशेष करून राधाकृष्ण विखे पाटलांचं मला मनापासून कौतुक केलं पाहिजे. त्यांनी हा आंबा म्हणजे अत्यंत सेन्सिटिव्ह फळ आहे, याला जास्त ऊन चालत नाही, टेम्परेचर याचं वाढलेलं चालत नाही, याला थंडी चालत नाही, ताबडतोब हा आंबा खराब होतो. परंतु कोकणामध्ये अध्यक्ष महोदय रस्त्याशिवाय वाहतूक करण्याकरता आंब्याला दुसरं साधन काहीही नाही आणि आता आपण बघताय की गेले 12-13 वर्ष, आजच दुसरी लक्षवेधी होती परंतु ती होऊ शकली नाही आणि लक्षवेधी कशाला 12-13 वर्ष आपण सगळेच संघर्ष त्या विषयाकरता करतोय. हा मुंबई गोव्याचा शिवाय दुसरा वाहतुकीला अध्यक्ष महोदय साधन नाही. रत्नागिरीचा विमानतळ साधन नाही. रत्नागिरीला आता बऱ्यापैकी आपल्याकडं त्या ठिकाणी बोटीची वाहतूक ही होऊ शकते, तशा प्रकारच्या जेटी तयार झालेल्या आहेत, परंतु ती वाहतुकीची सुद्धा सोय नाही आणि म्हणून अध्यक्ष महोदय या वाहतुकीची सोय अशा प्रकारे केली तर हा आंबा तात्काळ पोचू शकतो. याच्यावर प्रक्रिया करणारी जी केंद्र आहेत ती नाशिकला आहेत दादा. भास्कर आपण ऑनलाईन करा, पण मग मला ऑनलाईन ठेवा ना. हा भास्कर ऑनलाईन. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. सोमवार दिनांक 13 मार्च 2023 रोजी सकाळी 11 वाजता सभागृहाची बैठक भरेल. आज नाही, पुढे ढकलण्यात आली. आहे